वर्तमानपत्रातनं ज्या पद्धतीनं विधानसभेच्या प्रथा आणि परंपरांची अवहेलना झालेली आहे त्या संदर्भात आमचं सगळ्यांचं मत आहे की ज्यांनी ह्या मारामाऱ्या केल्या त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे। हा जर निर्णय तुम्ही घेतला नाही तर भविष्यामध्ये आमदारांना देखील बाहेर न येऊन लोक मारू शकतात, याची नोंद घ्यावी। चला ठीक आहे। याच्यामध्ये तुमचा एक जो पहिला मुद्दा आहे मंत्री महोदय की लक्षवेधी उशिरा आल्या 5:30ला आलं, त्याबद्दल नक्कीच याबाबत चर्चा केल्या जाईल। पण एक विषय सांगतो मी, आजच्या ऑर्डर ऑफ द डे मध्ये सकाळी 17 लक्षवेधी दाखवल्या आणि मी सर्व मंत्र्यांचं मी थोडं अभिनंदनही करतो की 17 पैकी 16 या ठिकाणी पूर्ण झाल्या आणि 17वी लक्षवेधी भोंडेकर नसल्यामुळे ती राहिलेली आहे। तर 16 लक्षवेधी अध्यक्ष महोदय 17 लक्षवेधी झाले आम्हाला मान्य आहेत, आमची जबाबदारी आहे त्याला उत्तर देणं। पण ज्या सभासदाने ही लक्षवेधी मांडली त्याला न्याय मिळतोय की नाही हा कधीतरी विचार करणं गरजेचं आहे। चला बघा, ज्या लक्षवेधी शिल्लक राहिल्या त्या आता नव्याने मांडाव्या लागेल, त्या लॅप्स झाल्या, त्यामुळे किमान त्या रेकॉर्डला आल्या, चर्चा झाली आणि अनेक लक्षवेधीच्या बाबतीमध्ये मंत्री महोदयांनी मीटिंग लावण्याचं करून त्यांनी ती इथं झाली। खरं तर तिथं एक छोटस स्मारक करा, या जागेवर मारामारी झाली। अध्यक्ष महोदय, तुम्ही आता अध्यक्षाच्या पदावर आहे ना। सभागृहाची बैठक आता स्थगित होत असून सभागृहाची नियमित बैठक आता 11 वाजता भरेल।
माननीय अध्यक्ष महोदय, बसा. प्रश्नोत्तरे. अध्यक्ष महोदय, विधानसभेचा आता शेवटचा दिवस आहे. काल झालेल्या प्रकारावर जर इथे आपण आपल्या भावना आणि वस्तुस्थिती मांडली नाही आणि न्यायाची अपेक्षा आपल्याकडून करणार नाही तर कुणाकडून करायची? अध्यक्ष महोदय, काल आपण बोलताना या पवित्र सभागृहामध्ये सांगितलं की महाराष्ट्राच्या विधानसभेचं नावलौकिक, विधानसभेच्या कामकाजाच्या संदर्भात आणि एकूणच विधानसभेचं पावित्र्य या संदर्भात आपण काल वक्तव्य केलं. अध्यक्ष महोदय, काल इथे अंतिम आठवडा प्रस्तावानंतर याच सभागृहाच्या लॉबीमध्ये पायऱ्याच्या आसपास जी घटना झाली त्यामुळे संपूर्ण देशात नाही तर देशाबाहेरही महाराष्ट्राची बदनामी झाली. हे या ठिकाणी सगळीकडे अशा प्रकारच्या बातम्या आणि चर्चा अध्यक्ष महोदय आहेत. अध्यक्ष महोदय, हे जे काही वडेट्टीवार साहेब एक मिनिट. हे बघा, या विषयात काल बऱ्याचशा सदस्यांनी सभागृहाचं लक्ष वेधलं आहे. या संपूर्ण एपिसोडबद्दलची पूर्ण माहिती मी घेतलेली आहे. या संदर्भात पुढील कारवाई काय करणार आहोत याबद्दल प्रश्न उत्तराच्या तासानंतर मी सभागृहाला अवगत करेन. चला. आज मोकळा श्वास घेत घेत आम्हाला आसनापर्यंत आता आलं. म्हणजे आपण जर मनात आणलं तर ही जी काही गर्दी आहे ती गर्दी हटवू शकता. मला आपल्याला विनंती करायची आहे की जेव्हा जेव्हा अधिवेशन असेल तेव्हा बिलकुल अशा शिस्तीनं कोणालाही आतमध्ये प्रवेश देण्याची गरज नाही. अगदी आमदारांना धक्के खावत यावं लागतं अशी परिस्थिती. अगदी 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 मान्य आहे. फक्त एवढंच आहे, फक्त हो हो मी मनावर घेण्यापेक्षा सर्व सदस्यांनी मनावर जर घेतलं तर हे अधिक इफेक्टिव्हली होऊ शकेल. महोदय, मी देखील या एकंदरीत महाराष्ट्राच्या विधिमंडळात 35 वर्ष काम करतोय. 35. जर प्रमुख व्यक्तींनी मनात घेतलं, मला जर कोणी काही सांगितलं तर मी सर सांगतोय काम होणार नाही, संपला विषय. तुम्ही पण तसं त्या ठिकाणी करा ना. धन्यवाद. कुणी अडवलंय? सहकार्याबद्दल धन्यवाद. आणि यापुढे आपण किमान सर्वात कमी लागेल तेवढ्याच लोकांना प्रवेश देऊ. चला पुढे जाऊ. प्रश्न क्रमांक 1. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 10,098. अध्यक्ष महोदय, माझी एकच विनंती आहे. माननीय अजितदादा म्हटले त्याप्रमाणे आपण इतकी भिडस्त का होत आहे? आपण करेक्ट राहावा की बाबा ज्यांना ऑफिशियली मंत्र्यांनी सांगितलं या मीटिंगसाठी एवढे आलेत, मंत्र्यांचं अधिकृत पत्र आलं, तेवढेच तुम्ही अलाव करा. आणि मला वाटतं आमदाराने आपण प्रश्नोत्तराचा तास संपल्यानंतर या विषयात मी आम्ही या संबंधित सगळ्या घोषणा करणार आहे. राज्यपाल महोदयांनी आम्हाला बोलवले, तिकडून परत आल्यावर पाहिजे तर करू. 11:30 राज्यपाल महोदयांनी वेळ दिली आहे. आम्ही तिथनं झाल्यानंतर 12:30 ठीक आहे. कालच्या झालेल्या घटना संदर्भात मी दुपारी 1:30 वाजता पुढची घोषणा करीन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 1. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 10,098. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मैको कंपनीच्या MRC 7351 या वाहनाच्या कपाशी बियाणाच्या विक्रीमध्ये गैरप्रकार झालेले आहेत. बनावट बियाणे त्या ठिकाणी विक्री केले गेले आहेत आणि शिवाय बनावट असून देखील चढ्या भावाने त्याची विक्री त्या ठिकाणी झालेली आहे. त्याच्यामुळे अनेक शेतकऱ्यांचं त्याच्यामध्ये नुकसान झालेलं आहे. अशा नुकसानीमुळं मी सन्माननीय मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न विचारू शकतो की असं जर नुकसान झालं असेल किंवा असं शासनाची जर फसवणूक झाली असेल, बियाणं शेतकऱ्यांची फसवणूक झाली असेल तर या प्रकरणाची चौकशी करणार आहात का? चौकशी केल्यानंतर याच्यामध्ये दोषी जे आढळले त्यांच्यावर काय कारवाई करणार?
आणि माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की बनावट कपाशी बियाणांचा काळाबाजार करणारे परराज्यातील रॅकेट आहे असं माननीय मंत्री महोदयांनी प्रसार माध्यमांकडे निवेदन केलेलं आहे. या रॅकेटमध्ये कोण सामील आहेत याची चौकशी करणार काय आणि राज्यातील जे परवानाधारक यात सामील आहेत त्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर काय कारवाई करणार. अध्यक्ष महोदय, सन्माननीय दाते सरांनी विचारलेला प्रश्न खरा आहे. पाचेगाव तालुका नेवासा येथे महिको कंपनीच्या MRC 7351 या वाराच्या कपाशी बियाणांच्या विक्रीमध्ये गैरप्रकारचा आरोप झाला. दुकानदाराने निर्धारित किमतीपेक्षा अधिक दर आकारल्याचे निदर्शनास आलेले आहे. दिनांक 23/5/2025 रोजी नेवासा तालुक्यातील शेतकरी श्री विलास लक्ष्मण कंठाळे व श्री किरण अशोक पवार यांनी जिल्हा स्तरावर भरारी पथकास संपर्क करून मेसर्स त्रिमूर्ती ॲग्रो सर्व्हिसेस पाचेगाव तालुका नेवासा जिल्हा अहिल्यानगर येथे महिको कंपनीच्या MRC 7351 कंसात बाउन्सर या वाराची विक्री जादा दराने होत असल्याचे सांगितले. सदर तक्रारीच्या अनुषंगाने प्रत्यक्ष तपासणी केली असता मेसर्स त्रिमूर्ती ॲग्रो सर्व्हिसेस पाचेगाव या फर्मकडून कापूस बियाणे वाहनाची शासनाने निर्धारित केलेली रक्कम रुपये 901 प्रति पाकिट असून फर्मकडून यापेक्षा जादा दराने म्हणजेच रुपये 1400 प्रति पाकिट अशी विक्री केल्याचे निष्पन्न झालेले आहे. त्यामुळे संबंधित विक्रेते यांच्यावर पोलीस स्टेशन नेवासा येथे 23/5/2025 रोजी FIR या ठिकाणी दाखल केलेला आहे. अध्यक्ष महोदय, या संदर्भात सदर फर्मचा बियाणे व कापूस विक्रीचा परवाना हा कायमस्वरूपी रद्द करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना चांगल्या दर्जाची खते बियाणे व कीटकनाशके मिळण्यासाठी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकूण 15 भरारी पथकांची नेमणूक करण्यात आलेली आहे, स्थापना करण्यात आलेली आहे. अहिल्यानगरमध्ये कृषी विभागामार्फत बियाणे कायद्याअंतर्गत 2 व खत नियंत्रण आदेशांतर्गत 3 गुन्हे असे एकूण 5 गुन्हे या ठिकाणी अद्याप दाखल केलेले आहे, आजपर्यंत दाखल केलेले आहेत. तसेच त्यात एकूण 70.54 मेट्रिक टन खताचा साठा व 12.34 लाखाचा मुद्देमाल या ठिकाणी जप्त करण्यात आलेला आहे. तसेच भरारी पथकामार्फत निरीक्षकांनी केलेल्या तपासणीअंती कायद्याचे उल्लंघन केलेले 35 निविष्ठा विक्री परवान्यावर निलंबन कायमस्वरूपी रद्दची कारवाई करण्यात आलेली आहे. जिल्ह्यामधील निविष्ठा विक्री केंद्रातून तपासणीसाठी बियाणे नमुने 165, खते नमुने 101 व कीटकनाशके नमुने 25 असे एकूण 291 नमुने प्रयोगशाळेमध्ये तपासणीसाठी पाठवण्यात आलेले आहे. अध्यक्ष महोदय, अशा प्रकारचे कुठलंही काही निदर्शनास आलं तर त्यावरती कडक कारवाई कायद्यानुसार करण्यात येईल आणि त्यांना कायमस्वरूपी काळ्या यादीमध्ये टाकण्यात येईल. चला वडेट्टीवार साहेब बोला. अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये बोगस बियाणे, बोगस खतं ही सगळं आता राजरोसपणे अनेक सत्ताधारी तिकडच्या बाकावरच्या लोकांनी पण त्या भावना प्रस्तावावर बोलताना अध्यक्ष महोदय व्यक्त केलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, विषय असा आहे की यावर आपण या संपूर्ण याच्यावर भरारी पथक नेमून अध्यक्ष महोदय नियंत्रण आणता येत नाही. भरारी पथक नेमायचा आपण अनेक वर्ष प्रयत्न करतोय. खरं तर स्थानिक तालुका लेवलवर हे तपासण्याचे अधिकार तालुका कृषी अधिकारी आणि त्यांच्या टीमकडे होतं, ते आपण काढून घेतलं. आता तुम्ही जिल्ह्यामध्ये 15 पथकं नेमल्याचं सांगताय. जळगावमध्ये, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 4च पथकं नेमली. काय करणार आहेत? आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात जर बोगस बियाणे येत असतील तर मंत्री महोदयांनी या संदर्भात अशा लोकांच्यावर MPDA सारखे असे कायदे केले पाहिजेत की त्याला स्थानबद्ध करून तो म्हणजे कोठडी टाकलं पाहिजे. शेतकऱ्यांच्या जीवनाशी खेळतात, घाम गाडतो, कष्ट उपसतो, मेहनत करतो, रक्ताचं पाणी करतो आणि बोगस बियाणे जर मिळाले तर संपूर्ण त्या परिश्रमाची माती होते, रक्ताची माती होते. अध्यक्ष महोदय, म्हणून या संदर्भात मंत्री महोदयांनी जो आता अलीकडचा जो GR काढला की स्थानिक तालुका स्तरावरचे तपासणीचे अधिकार कमी करून भरारी पथकाकडे सर्व अधिकार दिलेत. भरारी पथकही नेमा, पण स्थानिक लोकांचे जे अधिकार दिले आहेत तेही कायम ठेवणार का? आणि दुसरा प्रश्न मला मंत्री महोदयांना असा आहे की या संदर्भात एक नवीन यामध्ये बिल आणून यामध्ये गृह विभागाशी चर्चा करा कायद्यामध्ये. त्या दिवशी मला वाटते सुधीरभाऊ मुनगंटीवारांनी हा विषय त्यांच्या चर्चेतून आणलेला होता की अशा लोकांवर कडकच कारवाई झाली पाहिजे. हे सुटताच कामा नये. खाली सर्व मॅनेज होतात आणि थातूर मातूर कारवाई करून हे मोकळे होतात. अध्यक्ष महोदय, म्हणून कडक कायदे करण्याच्या दृष्टीनं पुढच्या डिसेंबरच्या अधिवेशनात अशा प्रकारची कारवाई किंवा प्रस्ताव
सरकार आणेल का? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य वडेट्टीवार साहेबांनी या ठिकाणी सांगितलं आहे की अशा प्रकारचे तालुका पातळीवरचे जे काही अधिकारी आहेत ते कमी करण्यात आलेले, पण तसं करण्यात आलेलं नाही. अध्यक्ष महोदय, भरारी पथके हे जिल्हा पातळीवर आहेत आणि तालुका पातळीवरचा एक अधिकारी कायमस्वरूपी या संपूर्ण याच्यावरती देखरेख ठेवण्यासाठी या ठिकाणी आपण त्याला ठेवलेलं आहे, त्यामुळे त्याला कमी केलेलं नाही. नंबर एक. नंबर दोन, या संदर्भातला गंभीर कायदा करण्यासंदर्भात केंद्र शासन विचाराधीन आहे. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी याची घोषणा केलेली आहे की लवकरात लवकर कायद्यात अमेंडमेंट करून गंभीर स्वरूपाचे गुन्हे करणाऱ्यांना जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल अशा प्रकारचा कायदा केंद्र सरकार या ठिकाणी आणत आहे. जर केंद्र सरकारने तो कायदा आला तर आपण त्याला ऍक्सेप्टन्स देऊ किंवा गरज पडली तर आपण त्या संदर्भात कायदा ठीक आहे, बोला. अध्यक्ष महोदय, माझ्या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं नाही. परराज्यातलं रॅकेट याच्यामध्ये सामील आहे. मग परराज्यातल्या रॅकेटच्या मध्ये आपल्या राज्यातले कोण कोण सामील आहेत त्याच्यामध्ये परवानाधारक, त्याची चौकशी होणार काय आणि त्यांच्यावर कारवाई होणार काय? आणि विशेषतः या बियाणांच्यामुळं ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणार काय? अध्यक्ष महोदय, मी अगोदरच सांगितलेलं आहे की या बाबतीमध्ये जे लोक या ठिकाणी गुन्हेगार आहेत, राज्यातील परराज्यातील, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात येतील, त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल काय नियमाप्रमाणे, आणि शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई संदर्भात माहिती घेऊन आणि सभागृहाला अवगत करण्यात येईल. चला पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 14,047. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी उत्तरामध्ये सर्वे नंबर 257-1 ह्या जमिनीच्या मोबदला स्वीकारण्यासाठी श्री बाबूरामा धांगडा यांच्या मालकी हक्काप्रमाणे 7/12 स्वीकारण्यासाठी नोटीस देऊन सुद्धा ते हजर होत नाही किंवा त्यांनी बँकेचे खाते क्रमांक न दिल्याने रक्कम त्यांच्या खात्यावर जमा करता येत नाही. त्याच्यामुळे सदरची रक्कम भूसंपादन व पुनर्वसाहत करताना उचित भरपाई मिळण्याच्या 2013 मधील तरतुदीनुसार भूमी संपादन व पुनर्वसन स्थापना प्राधिकरण संभाजीनगर येथे तजवीज करण्यात ठेवलेली आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी ॲक्च्युली वस्तुस्थिती वेगळी आहे. बाबू धांगडा याने 2019 रोजी 257 पैकी त्यांनी 1961 साली कुळ कायद्याप्रमाणे कलम 43 प्रमाणे त्यांनी त्या ठिकाणी खरेदी केली होती आणि त्या जमिनीची त्या ठिकाणी संयुक्त मोजणी त्या ठिकाणी करण्यात आली होती. आणि संयुक्त मोजणी केल्यानंतर त्या ठिकाणी 1.09 हेक्टर जमीन 257-1चे मालक बाबूरामा धांगडा व इतरांची ती आहे. आणि तशा प्रकारे त्या ठिकाणी विवरणपत्र त्या ठिकाणी तयार करण्यात आलं होतं. 2020 साली त्या ठिकाणी बोगस सागबारा हा कर्णावट नावाच्या व इतर या ठिकाणी बिगर आदिवासींच्या त्या ठिकाणी खरेदी केली, परंतु ती फक्त कागदावरती. त्यानंतर 1.5 ते 2 वर्षांनंतर 24/6/2022 रोजी जिल्हा भूमी अभिलेख तलासरी यांच्याकडील भूमापक रवींद्र वडनेर यांनी 2027चे बोगस मालक यांच्याशी संगतमत करून इतर जमिनीवरील फेरमोजणी करण्याच्या उद्देशाने त्या ठिकाणी त्यांनी मोजणी केली नाही आणि 257.1च्या मूळ मालकांना मोबदला देण्याऐवजी ही कारवाई खोटे दस्तावेज व खोटे सर्वे नंबर टाकून त्या ठिकाणी कब्जेदार यांच्याकडून लेखी जबाब घेऊन त्यांच्या अशिक्षितपणाचा त्या ठिकाणी फायदा घेतला आणि 2019च्या संयुक्त मोजणीमध्ये 1.9 हेक्टर जमीन ही आदिवासी खातेदार दामू धांगडा यांची मूळ मालकीची आहे, कर्णावटची नाही. परंतु रवींद्र वडनेर यांनी दुरुस्ती विवरणपत्र तयार केले व संपादित जमीन कर्णावट यांच्या व 3 बोगसांच्या नावाने सागबारा उतारा त्या ठिकाणी तयार केला. आणि म्हणून माझी मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की साहेब, या ठिकाणी जे उत्तर दिलेले आहे ते फक्त मला त्या ठिकाणी संयुक्तिक वाटत नाही आणि म्हणून पूर्णतः 109 गुंठे जमीन ही धांगडा यांची जमीन आहे. तर या जमिनीच्या मोबदला
त्या ठिकाणी धांगडा यांना देण्यासाठी शासन कोणती कारवाई करणार आहे? आणि महसूल मंत्री महोदय या ठिकाणी त्यावेळीस त्यांनी तिथले जे प्राधिकरण अधिकारी आहे त्या प्राधिकरण अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी त्यांना एक पत्र दिलेलं आहे, नोटीस दिलेली आहे. 1,58,27,257 या ठिकाणी सदरची रक्कम ऑनलाईनद्वारे RTGSच्या माध्यमातून आपल्या खात्यावर त्या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. त्यासाठी बँक खाते त्याचप्रमाणे पासबुक या ठिकाणी आपण घेऊन यावं आणि ही रक्कम आपल्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा करण्यात यावी. साहेब, एवढं असताना सुद्धा या ठिकाणी ही जमीन अन्य यांच्याकडे ती वर्ग करण्यात आलेली आहेत. अशाच प्रकारे साहेब दुसरे 2 प्रकरणं आहेत. गंजाड येथील रानसे देवलू पवार 2.2 कोटीची रक्कम दलालांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सर काढण्यात आली आणि आयशागड येथील सुक्री लशा रावते यांची 89 लाख रुपयाची रक्कम त्या ठिकाणी त्या महिलेला फक्त 10 लाख रुपये त्या ठिकाणी मिळाले आणि जो दलाल आहे तिथला जो सरपंच आहे त्याने त्या पैशांच्या माध्यमातून तो बंगला बांधला. तो बंगलासुद्धा पोलिसांनी त्या ठिकाणी जप्त केला आहे, त्याच्यावर FIR दाखल केलेला आहे. सर, या ठिकाणी अशा प्रकारे या ठिकाणी वेगवेगळे प्रकल्प पालघर जिल्ह्यामध्ये होत असताना त्या ठिकाणी ते प्रकल्प झाले पाहिजे, चांगली प्रगती झाली पाहिजे, पण हे करत असताना त्या ठिकाणी आदिवासी बांधवांची मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी फसवणूक होते आहे. आणि या संदर्भामध्ये त्यावेळेचे प्रांत अधिकारी धनाजी तोरसकर म्हणून यांना त्या ठिकाणी खातेनिहाय चौकशी केली होती, परंतु सर त्याच्यावरती अद्याप कारवाई करण्यात आली नाही. तर आपण या धांगडांना आपण या ठिकाणी आपण न्याय देणार का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, माननीय राजेंद्र गावितजींनी केवळ एका शेतकऱ्याचा बाबू रामा धांगडे याविषयीचा प्रश्न विचारला आणि बाकी जे इतर तुम्ही मांडणी केली आहे ते या मुंबई अहमदाबाद हायस्पीड रेल्वेमध्ये अजून काही प्रकरण आहे, त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या आदिवासी बांधवाच्या फसवणुकी झाल्याबद्दलच्या तक्रारी काही आपण मांडल्या आहेत. तो भाग आपण वेगळा ठेवू, त्याची एक बैठक तुम्ही मला पत्र द्या, त्याची एक बैठक लावतो, कारण आजच्या प्रश्नाचा तो काही त्या ठिकाणी भाग नाही आहे, त्याची बैठक मी वेगळी लावतो. राहिला या प्रश्नामध्ये आलेला भाग, तर बाबू रामा धांगडे यांनी अध्यक्ष महोदय हा जो सर्वे नंबर होता याचा जो सामायिक नकाशा होता तो 1.09.44 हेक्टराचा जो होता याच्यामध्ये 2 भाग पडले. 257 एक गेला 0.12.64 हेक्टर हा बाबूसामा धांगडाला आणि यांनी बाबूसामा धांगडा आणि परिवारांनी त्यातला साधारण 0.96 हेक्टर जमीन ही या ठिकाणी संपूर्ण आदिवासी नियम जे आपला जमीन हस्तांतरण कायदा आहे त्या कायद्यानुसार याने अश्विनी ठक्करला विकलेली होती. त्याचं खरेदी खत आहे, 7-12 वेगळा झाला आहे. मग आता बाबू धांगडाच्या नावाने राहिली 12.64 हेक्टर आणि अश्विनी ठक्करच्या नावाने राहिली 96.80 हेक्टर, 2 7/12 आहे. पण ज्या दिवशी भूसंपादनाची नोटीस दिली त्यावेळी मात्र या बाबू धांगडाच्या पूर्ण परिवाराचे नावं आणि 1.09 पूर्ण जमीन त्याच्या नावाने दाखवली. पण जेव्हा ऍक्च्युली मोबदला वाटप केला तेव्हा 2 7/12 वेगळे झाले होते. जमिनीचा आदिवासी ते नान आदिवासी कन्वर्जन झालं होतं त्याच्यापूर्वीच, पण ते नकाशे वेगळे झाले नव्हते, 7/12 वेगळे झाले होते. आणि त्यामुळे मला असं वाटतं आत्ता जे यांनी जमीन विकलेली आहे ती नियमाप्रमाणे विकली आहे त्या यांना अश्विन ठक्करला. त्यामुळे आत्ता जो फक्त यांना बाबू धांगडाला मोबदला द्यायचा तो 12.64 हेक्टर द्यायचा आणि तो मोबदला तयार आहे. पण बाबू धांगडाचं म्हणणं असं आहे की मला पूर्ण 1.9.44 हेक्टराचा मोबदला द्या. मला असं वाटतं यामध्ये मी संपूर्ण या प्रकरणाचा तपास केला आहे. अजून जर तुम्हाला असं वाटतं की अश्विनी ठक्करनी या आदिवासी बाबू धांगडाला फसवला आहे असं वाटतं तुम्हाला, कारण तुम्हाला जास्त माहिती आहे, तर तुम्ही मला पुरावे द्या की आदिवासी जमिनीचं हस्तांतरण करताना किंवा जमीन विक्री करताना यामध्ये काही गैरव्यवहार झाला का. जर झाला असेल तर पूर्ण पैसे 1.09 यांना मिळेल धांगडाला, नाही झाला असेल तर मग त्या ठिकाणी 257/1 चे पैसे धांगडाला मिळतील, 257/2 चे पैसे अश्विनी ठक्करला मिळतील. हा या ठिकाणचा मूळ प्रश्न आहे. आणि तिसरी जी आपण जी जास्तीची माहिती दिली आहे त्याबद्दलची एक वेगळी बैठक मी आपल्याकडे आपल्या
माझ्या दालनात वेगळी बैठक लावतो. चला पुढे प्रश्न क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 7374. छापल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, हा सामाजिक दृष्ट्या अत्यंत संवेदनशील अशा विषयावरचा प्रश्न आहे की आजही महाराष्ट्रामध्ये हाताने मैला साफ करण्याची पद्धत दुर्दैवाने अस्तित्वात आहे आणि त्यामुळे खरं तर आपल्या सगळ्यांच्या संवेदनशीलतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा हा विषय आहे. माझ्या हातामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून सामाजिक अंकेक्षण आणि पारदर्शकता सोसायटी यांनी 2021 ते 2024 या कालावधीतला महाराष्ट्राचा या विषयाच्या बाबतीतला केलेला सर्वेचा अहवाल माझ्या हातात आहे आणि या सर्वेप्रमाणे या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये 18 सफाई कर्मचारी हे मैला साफ करत असताना त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत आणि उत्तरामध्ये अंशतः खरं आहे अशा पद्धतीने हेही मान्य केलंय की सुमारे 8000 आज कर्मचारी हे आजही महाराष्ट्रामध्ये हाताने मैला साफ करायचं अत्यंत दुर्दैवी अमानवी काम त्या ठिकाणी ते करतायत आणि त्यामुळे खरं तर हा आपल्या सगळ्यांनाच अस्वस्थ करणारा मुद्दा आहे. पुरोगामी महाराष्ट्र आपण म्हणत असतो आणि त्यामुळे आपल्यावरचा एका दृष्टीने हा एक कलंक आहे. ज्या गोष्टीला सर्वोच्च न्यायालयाने बंदी घातली आहे, केंद्र सरकारने बंदी घातली आहे, आपणही बंदी घातली आहे आणि त्यामुळे या संदर्भात माझे 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत. माझा पहिला प्रश्न हा आहे की 18 कर्मचारी गेल्या 4 वर्षामध्ये या प्रकरणामध्ये मृत्युमुखी पडले, त्यांना किती नुकसान भरपाई दिली आहे हे उत्तरात सांगितलंय, पण अहवाल असं सांगतो की त्यांना पुरेशी सेफ्टी गिअर्स यंत्रणा न दिल्यामुळे गुदमरून त्या ठिकाणी ते कर्मचारी मेले. त्यामुळे त्या कर्मचाऱ्यांना पुरेशी सुरक्षा आयुध न देणाऱ्या कॉन्ट्रॅक्टर्सवर काय कारवाई केली, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, उत्तरामध्ये असं म्हटलंय की मॅन्युअल स्कॅव्हेंजरिंग खतम करायचंय, मॅन्युअलिंग स्कॅव्हेंजरिंग टू मॅन्युअल रोबोटिक स्कॅव्हेंजरकडे आम्हाला जायचंय आणि त्यामुळे नगरविकास खात्याला याकरता 100 कोटी रुपयाची तरतूद केली असं उत्तरात म्हटलंय आणि 414 सक्शन कम जेटिंग वाहने खरेदी करण्याची प्रक्रिया नगरविकास विभागाकडनं चालू आहे असं उत्तरात म्हटलंय. तर माझे या संदर्भातले 2 प्रश्न आहेत की पूर्ण महाराष्ट्रातला हाताने मैला साफ करण्याची प्रक्रिया बंद करण्याकरता ही 100 कोटी रुपयाची तरतूद पुरेशी आहे का, ती नसेल तर ती वाढवणार का, आणि माझा प्रश्न केवळ माननीय मंत्री महोदयांना नाही, सुदैवाने राज्याचे उपमुख्यमंत्री सभागृहात उपस्थित आहेत, हा प्रश्न इतका गंभीर आहे त्यामुळे काल पुण्यात पण आहेत, पुण्यात सुद्धा 10 मेलेत, पण यात काही राजकारण करण्याचा मुद्दा नाही, हा मानवतेचा प्रश्न आहे. तर माझी आपल्या माध्यमातून उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा विनंती आहे की 1 वर्षाचा कालबद्ध कार्यक्रम करून महाराष्ट्रातून हाताने मैला साफ करणं हे आपण पूर्णपणे बंद करणार का, ते कधीपर्यंत बंद करणार, असे माझे स्पेसिफिक प्रश्न आहेत. सर्व सदस्यांनी पॉइंटेड प्रश्न विचारा. अध्यक्ष महाराज, सन्माननीय सदस्याने जो प्रश्न उपस्थित केलेला आहे तो खऱ्या अर्थानं गंभीर आहेच. मागे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार आपण सर्व महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, जिल्हाधिकारी असेल यांच्याकडून अहवाल मागवला, परंतु त्या अहवालामध्ये त्यांनी आम्ही हाताने मैला उचलण्याचं काम किंवा ते मॅनहोलचं काम आम्ही करत नाही असं स्पष्ट जरी केलं असलं तरी त्यावर इतका विश्वास ठेवणं जोगं नाहीये. जवळपास अहवाल आल्यानंतर जेव्हा सर्वे केल्या गेल्या त्यामध्ये जवळपास 750 कर्मचारी आजही 7,500 कर्मचारी आजही कार्यरत असं दिसून आलं. अध्यक्ष महाराज, यामध्ये आम्ही आता एक नवीन धोरण समोर आणलेलं आहे. जवळपास 504 कोटी रुपये ची तरतूद आम्ही
हे सगळं रोबोटिक वाहने किंवा मशिनरी खरेदी करण्यासाठी आम्ही त्यासाठी तरतूद केलेली आहे, त्या शासनाची मान्यता घेतलेली. त्यापैकी 100 कोटी रुपये हे नगरविकास खात्यांच्या मार्फत आम्ही रोबोटिक मशीन खरेदी केलेले आहेत. उर्वरित सर्व मशिनरी या 3 महिन्यामध्ये आम्ही खरेदी करणार आहोत. ज्या ज्या ठिकाणी आता तो पहिला जो प्रकार होता की एखादा मेन हॉलमध्ये कर्मचाऱ्याला पाठवणे आणि मृत्यू झाल्यानंतर त्याची काळजी न घेणे, त्यावर नवीन धोरण म्हणून जर असा एखादा जर प्रकार घडला तर मृताला 30 लाख रुपये, जो कायमता त्याला अपंगत्व येईल त्याला 20 लाख रुपये आणि मायनर अपंगत्व आलं तर त्याला 10 लाख रुपयाची आम्ही त्याला एक घोषणा केलेली आहे, तसं परिपत्रक काढलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी असे प्रकार घडतात, जोही कॉन्ट्रॅक्टर आहे, मागे काही कॉन्ट्रॅक्टरवर आम्ही गुन्हे दाखल केलेले आहेत. भविष्यामध्ये असं प्रकार घडू नये याची निश्चित आम्ही काळजी घेऊ. सुधीर भाऊ बोला. अध्यक्ष महाराज, एकदम स्पेसिफिक प्रश्न, स्पेसिफिक उत्तर यावं अशी अपेक्षा. अध्यक्ष महाराज, उत्तरात सांगितलं 7378 लोकांनी या संदर्भात अर्ज भरले. 2018 मध्ये अर्ज भरल्यानंतर 6324 व्यक्तींच्या बँक खात्यामध्ये पैसे आले. 1054 का सुटलेत? समजा केंद्र सरकार या संदर्भात पैसे 1054 लोकांचे देत नसतील तर या संदर्भात राज्य सरकार पैसे देईल का? दुसरा प्रश्न की 18 लोकांचे मृत्यू 21 ते 24 झाले. आपण GR 30 एप्रिल 2025 ला लावला की 10 लक्षाचे 30 लक्ष आम्ही करणार. तर माझा दुसरा प्रश्न की हा 2021 पासून लागू करणार आहात का? तिसरा प्रश्न, 30 लाख हे कमी आहे, हे सैनिक आहे, सफाई कर्मचारी म्हणजे सफाई सैनिक यांना मानाचा मुजरा केला पाहिजे, तर तुम्ही 30 लाखाची मर्यादा 50 लाख करणार आहात का? आणि शेवटचा प्रश्न जो तुम्ही म्हटलं तसं स्पेसिफिक की मंत्री महोदय असं म्हणाले की आम्ही सक्शन कम जेटिंग वाहने खरेदी केलीत. इथं लिहिलं आहे की 414 सक्शन कम जेटिंग वाहने खरेदी करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मग खरं काय आहे? किती घेतलेत आणि बाकी शिल्लक किती दिवसात घेणार आहे? अध्यक्ष महोदय, यामध्ये मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की 7334 लोकांची जेव्हा आमच्याकडे नोंदणी झाली त्यापैकी 6,000 काही लोकांना आम्ही ते 40,000 प्रमाणे वितरित केलेले आहेत. बाकींच्याचे कदाचित कागदपत्र किंवा इतर कारणास्तव ते त्यांची माहिती आमच्याकडे नसल्यामुळे त्यांना देण्यात आलेलं नाही. दुसरा प्रश्न असा आहे की आपण आता जे काही 30 लाख रुपये द्यायची जी घोषणा केलेली आहे, पूर्वी 10 लाख रुपये द्यायचे आणि ज्याला जखमी व्हायचा त्याला काही मिळत नव्हतं, 10,000 रुपये द्यायचे, म्हणून ते रक्कम वाढून 30 लाख रुपये केली. निश्चित भविष्यामध्ये अशा घटना घडूच नये यासाठी हे रोबोटिक आता आपण मशिनरी खरेदी करतोय, ज्यामुळं मेन हॉलमध्ये कोणताही कर्मचारी घुसणारच नाही, ही त्याची तरतूद करण्यासाठी आता या 3 महिन्यामध्ये बाकी प्रक्रिया पूर्ण केल्या जाईल. जे मृत पावलेत पूर्वी, ज्या घोषणाच्या पूर्वी जे काही झालेले आहेत त्याबद्दल एक सहानुभूतीपूर्वक विचार केला जाईल. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, केकर साहेब 1 मिनिट बोला. आम्ही असं विचारलं की तुम्ही आता 4थ्या महिन्यात 2025 मध्ये मदत वाढवली, ज्यांचे मृत्यू झाले त्यांचे वारसा आमच्याकडे येत आहे, ते म्हणतात की बा 21 ते 24 18 मृत्यू आहे, त्यांना हे लागू करावं. त्यांना लागू करणार आहे की नाही? शासनाची भूमिका मानवतावादी आहे, देवाच्या मानसिकतेतली आहे की दानवाच्या मानसिकतेतली आहे? एवढं उत्तर पाहिजे. एवढ्या उत्तरासाठी याचं गोलमाल काय करायचं आहे? अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थानं सामाजिक न्याय विभागातर्फे ही मदत आम्ही खरं तर ते महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असतील किंवा नगरपालिका असतील, त्यांनी ती मदत देणं हे त्यांच्याकडून होणं अपेक्षित आहे. तरी अनेक वेळेला असं होतं की ते शासनाकडे मदतीसाठी अर्ज पाठवतात. आम्ही त्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करून खास बाब म्हणून, खरं तर महानगरपालिकेची जबाबदारी, कलेक्टरची जबाबदारी, जिल्हा परिषद सीओची जबाबदारी, परंतु तरीही आम्ही त्यांना ती मदत देण्याचा प्रयत्न करतो. आम्हाला ती मदत यासाठी देतो की ते आमचे लोक आहेत, त्यांनी सर्व हाल अपेक्षा सहन केल्या आणि त्याच्यामध्ये गुदमरून मी महानगरपालिकेमध्ये 10 वर्ष काढले, मला माहिती आहे ते मेन हॉलमध्ये ते कर्मचारी जातो त्या गॅसचा किती त्रास होत असेल याची कल्पना आम्हाला आहे. म्हणून यामध्ये सिरियसली घेऊन आम्ही ह्याच्यावर प्रक्रिया सुरू केलेली आहे. जे 18 व्यक्ती जे मृत्यू पावलेले आहेत त्याबद्दल सुद्धा पैसे देण्याचे आम्ही निश्चित प्रयत्न करू. अध्यक्ष महोदय,
सन्माननीय मंत्री महोदयांनी या विषयावर देतो तुम्हाला, सविस्तर देतो असं मी. उत्तर दिलेलं आहे, परंतु माझा देतो पॉइंटेड तुम्हाला, मी प्रश्न देतो. अध्यक्ष महोदय असा आहे की जे सफाई कर्मचारी अत्यंत वाईट परिस्थितीत, वाईट वातावरणात हे दिवस रात्र काम करत असतात आणि त्याच्यामुळे त्यांच्या आरोग्यावर अत्यंत वाईट परिणाम होतात. अध्यक्ष महोदय, याच्यावर सेफ्टी कपडे, सेफ्टी गेअर, त्याच्यात जे असणारे मास्क असतात जेव्हा ते खाली त्या ड्रेनेजमध्ये जातात आणि काम करतात, ह्याच्या बाबतीत वारंवार विधिमंडळामध्ये अनेक सदस्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत, परंतु त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी होत नाही. दुसरा प्रश्न असा आहे की जेव्हा एखादा कर्मचाऱ्याचा दुर्दैवाने मृत्यू होतो, त्याच्यानंतर जेव्हा त्याच्या वारसाला त्या ठिकाणी तिथं नोकरी देण्याचा वेळ आहे, ती आपण सांगितलं की ती महानगरपालिकेची जबाबदारी, कलेक्टरची जबाबदारी. माझी मंत्री महोदयांना स्पेसिफिक विनंती आहे की आपण ह्याचा एक माहिती संपूर्ण डेटा महाराष्ट्राचा मागवा की मृत्यू झाल्यानंतर किती दिवसात त्याच्या वारसाला या ठिकाणी नोकरी मिळाली. अध्यक्ष महोदय, 50% सुद्धा लोकांना नोकऱ्या मिळालेल्या नाही आहेत, कारण त्याची जी कागदपत्र पूर्तता असते किंवा जे हेलपाटे त्या व्यक्तीला मारावे लागतात, ते नगरपालिका कधी कधी म्हणते आमच्याकडे फंड नाही, आम्हाला अजून डिरेक्शन्स नाहीत, कलेक्टर ऑफिस म्हणतं आम्हाला डिरेक्शन नाही, आणि त्याच्यामुळे या ठिकाणी त्या दुर्दैवाने त्या कुटुंबाला न्याय मिळत नाही. आणि म्हणून मंत्री महोदयांनी ह्याच्यावर काय, किती दिवसाची मर्यादित त्या वारसाला नोकरी मिळणार आहे ह्याच्यावर एक उत्तर द्यावं अध्यक्ष महोदय. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, हे जे काही कर्मचारी असतात बहुतेक मागास समाजाचे असतात. आपणाला सुद्धा कल्पना आहे, लागपाडे याच्या समितीमध्ये त्यांना आपण पुन्हा वारसाने घेत नव्हतो, आता त्याचा निर्णय लागला. लागपागे समितीच्या निर्णयानुसार सर्व महानगरपालिकेला आपण आता निर्देश केलेले आहेत, त्यांना परिपत्रक काढलेले आहेत आणि ते भरती प्रक्रिया सुरू केली. अनुकंपा तत्वावर सर्वांना आपण सामावून घेतोय. म्हणून आता जर काही ठिकाणी जर आणखी काही महानगरपालिकेचे अधिकारी जाणून बुजून काही लोकांना घेत नाहीत, अशा अनेक तक्रारी आमच्याकडे प्राप्त झाल्यात, त्याची निश्चित चौकशी केली जाईल. मंत्री महोदय, थांबा जरा. मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, मागच्याच कॅबिनेटमध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सगळ्या कॅबिनेटला विश्वासामध्ये घेऊन वर्ग 3, वर्ग 4 ह्याच्याबद्दलचा अनुकंपा तत्वावरचा निर्णय फार महत्त्वाचा घेतलेला आहे. ह्यामध्ये सन्माननीय सदस्य डॉक्टर विश्वजित कदमांनी जो प्रश्न विचारला किंवा सभागृहाच्या दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांची जी भावना आहे, हा मेहतर समाज असतो. अध्यक्ष महोदय, आपल्यालाही माहिती आहे, कालच मी इथं कुणाला समाधान अवताडे साहेबांना आणि मला वाटतं रासने साहेबांना उत्तर देत असताना सांगितलं, पंढरपूरचा मर्यादित प्रश्न होता, तिथं तर आम्ही त्यांना 600 स्क्वेअर फीटची घरं देखील देतो. वास्तविक अध्यक्ष महोदय, आजपर्यंत आपण अनेक सरकारं आली गेली, आज देश कुठं चालला आहे, आपण फार तिसरी अर्थव्यवस्था करायचा प्रयत्न करतोय जगातली, आणि असं असताना आजही महिला डोक्यावर घेऊन जाण्याचं प्रमाण जवळपास 8,000 लोकांचं आहे. हे जे काही आत्ता इथं उत्तरात आलं आहे, अध्यक्ष महोदय, सरकार म्हणून ही गोष्ट अतिशय गांभीर्याने आम्ही घेऊन पुढच्या कॅबिनेटमध्ये किंवा आम्ही एकत्र ज्यावेळेस असे महत्त्वाचे निर्णय घ्यायला बसतो त्यावेळेस ह्या सगळ्या घटकाचा कालबद्ध कार्यक्रम करू. त्याच्यामध्ये ठराविक काळात ह्या सगळ्या वर्गाला कुठल्याही प्रकारे पैशाची कमतरता कमी पडू न येता मार्ग काढला जाईल आणि अशा प्रकारे शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात नजीकच्या काळात काही दिवसांनी कुणालाही महिला अशा पद्धतीनं हातात घेऊन किंवा साफ करण्याची वेळ येणार नाही, ही काळजी आणि खबरदारी सरकार घेईल. मंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय आणि संबंधित मंत्री महोदय, आपण एक गोष्ट लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. 1986 साली मला वाटतं त्यावेळेला शरद पवार साहेब मुख्यमंत्री होते, दादा होते, त्यावेळेला एक शासन निर्णय झालेला आणि त्या शासन निर्णयाच्या अनुसार चतुर्थ श्रेणी कामगार जे आहेत, सफाई कामगार, त्यांना मालकी हक्काची घरं द्यायची असा निर्णय झालेला. आज वस्तुस्थिती अशी आहे की केवळ घरासाठी जरी BCom किंवा चार्टर्ड अकाउंटंट झालेला मुलगा असेल तरी त्याला झाडू घेऊन रस्त्यावरती उतरायला लागतं, कारण त्यांना घरं मिळत नाहीत. घरासाठी, क्वार्टर्ससाठी त्यांना नोकरी करायला लागते. तर त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी अजूनही झाली नाहीये. ती शासन करणार आहे का आणि ती त्वरित करणं आवश्यक आहे, या संदर्भात आपण सभागृहाला अवगत करावं. अध्यक्ष महोदय, आपण जो मुद्दा उपस्थित केलाय तो तितकाच महत्त्वाचा आहे, परंतु ह्याच्या संदर्भामध्ये आपण एक लाड समिती निर्माण केलेली होती. त्या लाड समितीने पण अतिशय चांगल्या शिफारसी केल्या.
आणि त्याबद्दल आता जे काही राहिलेलं आहे त्याच्यात काही प्रश्न राहिलेला असेल 1984-85 त्या काळामध्ये झालेल्या निर्णयाच्या बद्दल, तर त्याची पण अंमलबजावणी इथून पुढं फार बारकाईनं केली जाईल. वेळ पडली तर अध्यक्ष महोदय, हे सरकार सत्तेवर आल्यानंतर पहिला वेळेस 100 दिवसाचा आम्ही जो कार्यक्रम दिला त्याच्यामध्ये बऱ्याच सुधारणा त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं झाला. आता आमचा 150 दिवसाचा कार्यक्रम पुढचा आहे. त्या 150 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये हा देखील भाग घेता येतो का, हे आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब आम्ही सगळेजण चर्चा करून तो त्याच्यातला एक भाग आम्हाला करता आला तर तोही भाग करण्याचा आमचा प्रयत्न राहील. आणि आपण अध्यक्ष म्हणून मुद्दा उपस्थित केलेला आणि डॉक्टर विश्वजित कदमांनी आणि इतर मान्यवरांनी उपस्थित केलेला, अतुलजींनी बऱ्याच जणांनी केला, ह्या सगळ्याच्या संदर्भात देखील सरकार 100% सकारात्मक भूमिका घेईल. आणि अर्थमंत्री म्हणून मी आपल्याला सांगतो की ह्या कामाच्या करता कुठल्याही परिस्थितीत मी निधी कमी पडू देणार केळकर साहेब बोला. माननीय उपमुख्यमंत्र्यांचं मी त्यांना धन्यवाद देतो की हा सफाई कामगाराचा प्रश्न, सफाई कामगार हा आरोग्य दूत आहे. या गेल्या वर्षभरापासून लाडपागे समितीची अंमलबजावणी होत नव्हती, कोर्टामध्ये हे सगळं गेलं होतं. परंतु जो घाणीत काम करतो त्याला वारसा हक्क मिळणार अशा प्रकारचा निर्णय मिळाला आणि त्याच्यामुळे या महाराष्ट्रामधले 50,000च्या वर सफाई कामगारांना त्याचा उपयोग झाला. मी त्याच्यामध्ये बऱ्याच वेळाला फॉलोअप करत होतो. अध्यक्ष महोदय, माझा आता 2च स्पेसिफिक प्रश्न आहेत मंत्री महोदयांना की आज जरी त्यांना वारसा हक्क मिळालेला असला, मृत किंवा जे निवृत्त झालेले आहेत, तरी देखील अनेक महापालिका आणि नगरपालिकेच्या लोकांचे मला फोन येतात सफाई कामगारांचे. मग लातूर असेल, नांदेड असेल, अनेक नावं सांगू शकतो. त्या कमिशनरशी देखील मी बोललेलो आहे. पण हे सफाई कामगारांना हे दरवाजात सुद्धा उभे करत नाहीत आणि त्यांना आता तुमचं नाही आहे, तुम्हाला काही मिळणार नाही आहे. त्यामुळे माझी या निमित्ताने विनंती आहे की आपण स्पष्ट त्यांना निर्देश देणार का पुन्हा एकदा, कारण मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी 2दा सांगितलं सभागृहामध्ये, तरी देखील त्याची अंमलबजावणी करायला ही आस्थापना जे खातं आहे त्या ठिकाणी ते टाळाटाळ करते आणि सफाई कामगार अजून रस्त्यावरच आहे. त्याच्यामुळे आपण परिपत्रक काढून निर्देश देणार का, हे नंबर 1. आणि दुसरं अध्यक्ष महोदय, या लाडपागे समितीच्या निमित्ताने फायलेरिया खात्यामध्ये सुद्धा जे काम करणारे आहेत ते देखील कचऱ्यातच काम करतात, घाणीत काम करतात. तर त्या कामगारांना देखील मिळण्याच्या संबंधी शासनाने निर्णय घ्यावा अध्यक्ष महोदय, अशी माझी विनंती आहे. त्यासंबंधी मंत्री महोदयांनी सांगावं. आणि हक्काच्या घराच्या संबंधी देखील हक्काची घरं देत नाहीत. हक्काची घरं जी आहेत ती त्यांना देण्याचा निर्णय झालेला असला तरी देखील त्यांना त्यांचा ज्याला म्हणता येईल की क्वार्टर, की जे नोकरीमध्ये असतील तोपर्यंतच त्यांना ही क्वार्टर दिली जाईल, अशा प्रकारची भूमिका जी आहे ती ठाणे महापालिकेमध्ये देखील वेगवेगळ्या वेळेला घेण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामुळे त्याच्या संबंधात देखील स्पष्ट निर्देश देण्याची गरज आहे. ती आपण देणार का? झालं ते उत्तर. अध्यक्ष महाराज, या संदर्भामध्ये मागे जी लाडपागे समिती निर्माण केली होती त्याच्या एक याचिका हायकोर्टात होती. 8 फेब्रुवारीला त्या हायकोर्टाच्या अनेक वर्षापासून प्रलंबित होती. आम्ही त्याचा पाठपुरावा करून 8 फेब्रुवारीला हायकोर्टाचा निर्णय झाल्याबरोबर 9 फेब्रुवारीला आम्ही आमचे परिपत्रक JR काढून सर्व महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल यांना आदेशित केलेलं आहे की तातडीने लाडपागे समितीचा अहवाल जो आलेला आहे त्यानुसार आता भरती प्रक्रिया सुरू करा. तरी काही ठिकाणी आम्हाला असं आढळून आलेलं आहे की आम्हाला आणखीन पूर्ण आदेशच आले नाहीत, आम्ही त्या आदेशाचं आणखीन आम्हाला स्पष्टीकरण नाही, असे काही अधिकाऱ्यांनी जाणून बुजून जे काही उडवाउडीचे उत्तर दिलेत त्याची आम्ही दखल घेतलेली आहे. त्यांच्यावरही सरकार निश्चित कारवाई करेल. जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना घर असणं हे आवश्यक आहे. म्हणून नगर विकासातर्फे सुद्धा श्रम साफल्य या योजनेखाली आम्ही घराची तरतूद सुद्धा करतोय. अनेक महानगरपालिकेला तसे निर्देश सुद्धा देण्यात आलेले आहेत की आपण पहिल्या कर्मचारी हा बेस धरून त्यांच्यासाठी जे काही भूखंड असेल ते राखीव करून त्या ठिकाणी घराची उपलब्ध किंवा त्यांना देण्याचा प्रयत्न करावा, ही सर्वांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. तरी आता उच्चस्तरीय दादांनी जसं सांगितलं, आम्ही एक त्यांची बैठक सर्व महानगरपालिका मॅक्झिमम महानगरपालिकेचा हा गांभीर्याचा प्रश्न आहे म्हणून त्यांची एक बैठक आम्ही बोलून आणि दादा जसं सांगितलं त्या पद्धतीने एक बैठक घेऊन त्याच्यावर निर्देश सुद्धा देण्यात येतील. अध्यक्ष महाराज,
एका वंचित विषयाला न्याय देण्याचा हा एक चांगला दिवस आहे. आपणही एक चांगला प्रश्न विचारला. फक्त अध्यक्ष महाराज या संदर्भात प्रश्न उपस्थित करून होणार नाही. लाडपागे समितीचा GR कोणी काढला? समाज कल्याण विभागाने. नगर विकास विभाग काय म्हणतो की आमची जबाबदारी नाही. अध्यक्ष महाराज जेव्हा या संदर्भात 4 बैठका घेतल्या तेव्हा लक्षात आलं की पंचपक्वान्नाच्या ताटाचं चित्र दाखवणारा GR आहे, ज्याच्यामध्ये पंचपक्वान्न पोटात जाणार नाही. कारण लाडपागे समितीचा GR काढला समाज कल्याणनी. नगर विकास विभाग म्हणते की आमच्याकडे आकृतीबंधामध्ये यांना भरण्यासाठी पदमान्यता नाही. म्हणून पहिल्यांदा माननीय उपमुख्यमंत्री महोदय संवेदनशीलतेने उत्तर देत आहे. संजय शिरसाट साहेब आदरणीय मंत्री महोदय संवेदनशीलतेने उत्तर देत आहे. पण अध्यक्ष महाराज या संदर्भात स्पेसिफिक उत्तर असं पाहिजे की नगर विकास विभागाला अधिसंख्य पद निर्माण करून ही पद भरण्याचा GR हा विशेष बाब म्हणून काढला नाही तर ही कापूस कोंड्याची गोष्ट आहे, कधी संपणार नाही. जब तक सूरज चांद रहेगा ये प्रश्न वैसे ही कायम रहेगा. आणि म्हणून आता 2,92,570 पद राज्य सरकारची रिक्त आहे. याच्यातले वर्ग 3 वर्ग 4 हे पद काढा 2,92,570 मध्ये आणि ताबडतोब GR काढा की नगर विकास विभागाच्या आकृतीबंधामध्ये अधिसंख्य पद करणार तर हा प्रश्न सुटेल. नाही तर 1986च्या घराचा प्रश्न सन्माननीय अध्यक्षांना धर्मचक्र प्रवर्तनाच्या खालती बसून पुन्हा 86 नंतर 2025 का काढावा लागतो. माझी विनंती आहे की अधिसंख्य पदे नगर विकास विभागात आपण निर्माण करणार का? सूरज चांद पर्यंत थांबायला लागणार नाही माझी खात्री आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे वर खालचा विचार केला तर वेगळा विचार होऊ शकेल. अध्यक्ष महोदय थांबा जरा मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सुधीर मुनगंटीवार साहेबांनी जो काही प्रश्न इथं उपस्थित केलेला आहे, एक आपल्या सहित आपला तर अधिकारच आहे, पण दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांचा ह्याच्यातून मार्ग निघावा अशा प्रकारची एक चांगली भूमिका आहे. त्यांनी एक नगरविकास खात्याला किती तुम्ही पद मंजूर करून देणार वगैरेचा या संदर्भामध्ये आम्ही मुख्यमंत्री महोदयांनाच आपले अधिवेशन संपल्यानंतर बैठक बोलवायला सांगतो. त्याच्यामध्ये मी स्वतः सांगतो की बाबा दोन्ही सभागृहांनी सांगितलेले की हा आणि तसं बघितलं तर एक माणुसकी म्हणून देखील ह्या प्रश्नामध्ये सगळ्यांनी लक्ष घालण्याची गरज आहे, आम्ही लक्ष घालण्याची गरज आहे. ती बैठक बोलवतो, मी पण त्याला हजर राहीन. एकनाथराव शिंदे साहेबांना पण सांगेन किंवा कॅबिनेट संपल्या ही बैठक आम्ही जोडून घेऊ. स्वतः शिरसाट साहेब पण असतील. त्याच्यामुळे नगरविकास, वित्त, त्याच्यानंतर आमचं सामाजिक न्याय आणि स्वतः मुख्यमंत्री ह्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये बैठक घेऊन यांचा प्रश्न कसा निकाली काढला पाहिजे. मग मुनगंटीवार साहेब सांगतात त्या पद्धतीनं होईल किंवा आणखीन कुठल्या पद्धतीनं होईल तो काढला जाईल. त्याच्यामध्ये जब तक सूरज चांद रहेगा तब तक वो सवाल नाही रहेगा इतकंच मी सांगतो. मुनगंटीवार साहेब, तुम्ही फारच भावनिक बोलता, परंतु तशी वेळ येऊन दिली जाणार नाही. मागं आलेली आहे, 25 वर्ष येईन, पहिली 15 वर्ष 40 वर्ष झालीत, परंतु कदाचित आज त्या प्रश्नाला एक काहीतरी न्याय मिळेल अशा पद्धतीनं महायुतीचं सरकार काम करेल. सकारात्मक उत्तर आलेलं आहे. आता अजून नाही. प्रश्न क्रमांक 4. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 4. अध्यक्ष महोदय, एक मिनिट. रामभाऊ, तुम्ही काय व्हॅलिड बोलताय बोला. अध्यक्ष महोदय अहो बोलू तर द्या ना. अध्यक्ष महोदय, आपण या ठिकाणी आदरणीय अजितदादा खूप पॉझिटिव्ह उत्तर देत आहेत. आता या ठिकाणी आपण काय केलंय, 2018चा GR आहे, 2025चं आपलं परिपत्रक आहे. हे परिपत्रक काय की मशीननी महिला कसा काढायचा त्या संदर्भातलं आहे. माझा अर्धा निम्मा मतदारसंघ घाटकोपर विक्रोळी परिसर डोंगराळ आहे. तिची परिस्थिती काय माहिती आहे अध्यक्ष महोदय, 4थी टर्म आहे माझी. तिथे जेव्हा आम्ही टॉयलेट बांधतो तो टॉयलेटचा महिला तो सफाई कामगार डोक्यावर घेतो, अक्षरशः तोंडावरून त्याच्या सगळ्या तो महिला पडत असतो. ही परिस्थिती आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे
की या बाबतीत जेव्हा दादा धोरण बनवतात तर धोरण बनवत असताना मुंबईतल्या डोंगराळ भागात किंवा इतर ज्या ज्या ठिकाणी डोंगर असेल तिथे मशीन जाऊ शकत नाही, त्या संदर्भात आपण काय करणार, त्या पहिला मुद्दा. आणि दुसरं, अजितदादांनी पॉझिटिव्हली सांगितलं सफाई कामगारांना घर देण्याबाबत. माझ्या विक्रोळी पार्क साईडला महानगरपालिकेच्या इमारती आहेत, त्या इमारतीचं डेव्हलपमेंट सुरू आहे, तर निदान त्याला तरी पहिल्यांदा द्यायची सुरुवात करा. सूरज चांदची वाट काय बघायची आहे. पहिलं एक उदाहरण मुंबईतलं की सफाई कामगाराला तो त्या घरात राहतोय, महापालिकेने त्याला ते घर दिलंय, तर त्या दिलेल्या घरामध्ये त्याला परमनंट त्याचं घर हा आपण पाडणार का? त्या सफाई कामगाराला आपण घर देऊन आपण त्याला घर देण्याची सुरुवात करणार का? झालं ना उत्तर त्याच्यावरती झालं, परत तेच चाललंय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय राम कदम साहेबांनी फार वेगळा मुद्दा इथं काढलेला आहे. त्याला रोबोटच्या बद्दलचा तो मुद्दा आहे, तिथं रोबोट सुरू करावे लागतील. पण ह्या मीटिंगमध्ये जी आम्ही मीटिंग घेणार आहे त्याला मी मुख्यमंत्र्यांना विनंती करून मुनगंटीवार साहेबांनाही हजर ठेवायला लावतो आणि राम कदम साहेबांनाही हजर ठेवायला लावतो, जेणेकरून त्याच्यातले हे जे काही प्रश्न आहेत ते सगळे आपण मार्गी लावू. बोला. न्यायालयाने हाताने महिला उचलायला बंदी असताना सुद्धा आता 10 जुलै रोजी एक दुर्घटना घडली, त्यामध्ये 2 जण मयत झाले. अतुल पवार जो ठेकेदाराच्या आस्थापनेवर कामाला होता त्याला 30 लाख रुपये मदत देऊ शकतो, परंतु त्याला वाचवण्यासाठी जो पिंजारी म्हणून युवक गेला होता तो कुठला एक सामान्य नागरिक म्हणून त्यांनी ज्यावेळेस ती दुर्घटना बघितली तो मदतीला गेला अध्यक्ष महोदय, तर त्याला नियमानुसार मुख्यमंत्री सहायता निधीतून काहीतरी मदत मिळावी ही माझी आपल्याकडे मागणी आहे. ठीक आहे, चला. प्रश्न क्रमांक 4. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 4. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी उत्तरामध्ये त्या ठिकाणी सांगितलं गेलेलं आहे. मला वाटतं अध्यक्ष महोदय उत्तर थोडंसं अपुरं आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये मंगळवेढा तालुक्यामध्ये एकतर दुष्काळी भाग आहे, पाण्याची जानेवारीपासूनच माणसांना जनावरांना त्या ठिकाणी पाण्याचा त्रास होतोय. गव्हर्नमेंटला आपल्या शासनाला त्या जानेवारीमध्येच टँकर चालू करावं लागतं अशी परिस्थिती आहे. आणि अध्यक्ष महोदय, हे जे वन्यजीव प्राणी आहेत, हे वन्यजीव प्राणी जिथं जिथं त्या ठिकाणी जे वन विभागाने लावलेले जे वनं आहेत तर त्या वनामधून तिथले असणारे जे वन्यजीव प्राणी आहेत हे प्राणी रस्त्यावर येत असताना त्या ठिकाणी त्यांचा ॲक्सिडेंट होतोय, मरण पावतात आणि त्या ठिकाणी असे अनेक प्राणी. अध्यक्ष महोदय, काही दिवसापूर्वी माझ्या तालुक्यामध्ये मारोळी गावामध्ये 2 तरस त्या ठिकाणी आले. तरस लोकांनी कधी बघितलेले नव्हते आणि एक तरस त्या ठिकाणी लोकांनी मारला. अध्यक्ष महोदय, लोकांनाही नाहक त्रास झाला आणि त्या तरसाचाही जीव त्या ठिकाणी गेला. अध्यक्ष महोदय, याच तरसांना किंवा माझ्या मतदारसंघामधील या तालुक्यामध्ये हरिण असेल, मोर असेल, लांडगे असतील, कोल्हे असतील, या वन्यजीवाचा त्या ठिकाणी कायम त्या वन विभागामध्ये असतात. तर अध्यक्ष महोदय, या वनामध्ये या ठिकाणी फिरत असताना आपल्या वन विभागाने, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, की वन विभागाने त्या ठिकाणी पाणवटे चांगल्या पद्धतीचे केले पाहिजेत आणि त्यामध्ये पाणी टाकलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, नुसते पाणवटे करून त्या ठिकाणी होणार नाही, त्यामध्ये पाणी असणं हेही महत्वाचं आहे. आणि अध्यक्ष महोदय, माझा दुसरा अजून एक प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, मंगळवेढा तालुक्यामध्ये जवळजवळ आपण 5-25 किलोमीटरमध्ये जर गेला तर काळ्या मातीचं त्या ठिकाणी कुठेही वस्ती नाही किंवा कुठल्याही त्या ठिकाणी झाड नाही, तर त्या ठिकाणी जे पक्षी आहेत त्या पक्ष्यांना सुद्धा पाणी देण्याचं काम आमच्या तालुक्यातील NGO आहेत, वारी परिवार असतील आणि किंवा आमचा आदर्श ग्रुप असेल, या ग्रुपने त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करतात. परंतु अध्यक्ष महोदय, मी मंत्री महोदयांना आपल्या मार्फत एक प्रश्न विचारू इच्छितो की या पक्ष्यांचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे, त्यांनाही पाण्याची सोय आपण केली पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, हे चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे, क्वालिटी काम झालं पाहिजे आणि त्यामध्ये पाणी सुद्धा त्या ठिकाणी भरलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना, कारण पवार साहेब क्वालिटी म्हणजे मी मंत्री महोदयांना दाखवले होते जे नाही एक मिनिट, पाणवट्यांचे आपण जे बोलताय अध्यक्ष महोदय, पाणवटे अक्षरशः असे बेचिराग झालेले आहेत, म्हणजे एकाच वर्षात त्यामध्ये त्या पाणवट्याची सुद्धा क्वालिटी चांगली झाली पाहिजे आणि त्यामध्ये पाणी असलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, या सगळ्या गोष्टीचं मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी खुलासा करावा आणि
या पाणवठे चांगल्या क्वालिटीचे आपण बांधणार आहेत का आणि त्यामध्ये पाणी टाकणार आहेत का, व्यवस्थित पाणी टाकणार आहे का, हे खुलासा करावा. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य समाधानजी आवताडे यांनी जो प्रश्न उपस्थित केला, एक प्रकारच्या त्यांना प्राण्याविषयी आणि पक्षाविषयी फार प्रेम आहे. एकूणच सोलापूर जिल्ह्याचं भौगोलिक क्षेत्र 14,895 चौरस किलोमीटर आहे आणि त्यापैकी 288.62 चौरस किलोमीटर वनक्षेत्र आहे. पंढरपूर वन परिक्षेत्रातील वनक्षेत्र 20.62 चौरस किलोमीटर आहे आणि त्यापैकी मंगलवेढा जो पंढरपूर मतदारसंघाचा जो भाग आहे त्या ठिकाणी 10 चौरस किलोमीटर वनक्षेत्र आहे. आणि अध्यक्ष महोदय, या त्यांच्या प्राण्यांविषयी असलेली जी त्यांचं प्रेम आहे ते लक्षातच घेऊन त्या एकूण परिसरामध्ये 24 पाणवटे निर्माण केलेले आहेत. माझ्याकडे यादी आहे. मालेवाडीमध्ये 1, आंधळगावमध्ये 4, शिरशीमध्ये 1, कात्रालमध्ये 1, उलजंतीमध्ये 1, लँडबेचलोईमध्ये 2, मारापूरमध्ये 1, हिवरगावमध्ये 1, मंगलवेढा 1, जिंती 1, कर्जाल 1, खडकी 1, सलगर 1, सलगर दुसऱ्या सलगरमध्ये 1, लोणार 1, लोणार दुसऱ्यामध्ये 1, सलगर तिसऱ्यामध्ये 2, बावचीमध्ये 1, हुन्नरमध्ये 1, अशा प्रकारचे 24 पाणवटे आहेत. अध्यक्ष माझं एक गोष्ट खरी आहे की ऑक्टोबर नंतर उन्हाचा जो तडाखा सुरू होतो त्यावेळेला पाणी पाणवठ्यातलं त्या ठिकाणी बाष्पीभवन होऊन आटायला लागतं. डोंगरातून किंवा जमिनीतून असलेला पाझर साधारणपणे डिसेंबर अंतापर्यंत तो संपतो आणि जानेवारी 1 पासून तर पुन्हा पाऊस पडेपर्यंत या पाणवठ्यामध्ये दर 15 दिवसांनी टँकरने पाणी टाकलं जातं. आता माननीय समाधानजी आवताडे यांचं म्हणणं आहे की त्या ठिकाणी माती पडली असेल ती दुरुस्त केली जाईल, गरज पडली तर आणखी पाणवटी निर्माण करू, परंतु कुठल्याही प्रकारे वन्य प्राण्यांची कुचंबना होणार नाही याची दक्षता वन खातं घेईलच. त्यांनी दुसरा प्रश्न उपस्थित केला का तरसांचे 2 तरस आले आणि एका तरसाला लोकांनी मारलं. खरं म्हणजे तरस हा जरी हिंसक प्राणी असला तरी सुद्धा तो मानवाच्याकडे अटॅक करत नाही सहसा, आणि म्हणून लोकांमध्ये अवेअरनेस, लोकांमध्ये जागृती केली पाहिजे. शेवटी हे प्राणी हे आपल्याच असलेल्या पर्यावरणाचाच भाग आहे. एकूण सर्व समतोल राहण्याकरता ह्या प्राण्यांचं अस्तित्व सुद्धा निश्चित केलं पाहिजे. आणि त्यांनी पक्ष्यांचा विषय काढला, त्या पक्ष्यांना पाणी वगैरे पाहिजे. त्या अनुषंगानं मी तिथल्या अधिकाऱ्यांना सांगून आपले सन्माननीय सदस्य आवताडे साहेबांशी ते चर्चा करतील आणि त्यांना जे काय गरजेचं आहे त्या ठिकाणी पाणवटे निर्माण केले जातील. ज्या गरजेच्या दुरुस्त्या असतील त्या पण दुरुस्त्या केल्या जातील. आणि आवताडे साहेबांनी सांगितल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी झाडांची लागवड करायची गरज आहे ते पण केलं जाईल. झालं, पाणी सोडणार. सन्माननीय अध्यक्ष महोदय, हा प्रश्न सोलापूर जिल्ह्यातला आणि मंगळवाडा तालुक्यापुरेसा मर्यादित आहे, मला याची कल्पना आहे. तरी देखील मी आपल्याकडे एवढ्याकरता परवानगी मागितली की माननीय मंत्री महोदयांनी या ठिकाणी उल्लेख करत असताना हे पाणवठे निर्माण करण्याकरता म्हणून आपण काही NGOज आणि SRA फंडचा उपयोग केलेला आहे. SRA नाही, CSRचा फंड, CSR फंडचा आपण या ठिकाणी उपयोग केलेला आहे. व अध्यक्ष महोदय, कोकणामध्ये हा काही जंगलामध्ये पाण्याचा प्रश्न फार गंभीर नाही, परंतु कोकणामध्ये जी जंगलं आहेत त्यांना जाणीवपूर्वक त्या ठिकाणी आगी लावल्या जातात, वणवे लावले जातात. आणि म्हणून ते वणवे लावल्यामुळे तिथले पशु पक्षी, पोपट, प्राणी, ससे असतील, भेकर असतील, कावळे असतील, हे सगळे आता जवळजवळ नष्ट व्हायला लागलेले आहेत. वणवे लावल्यामुळं आता ही जैवविविधता आहे ही आता पूर्णपणे नष्ट व्हायला लागलेली आहे, दिसतच नाही. पशु पक्षी, पाखरं लहानपणी आपण बघत असतो पोपट बिपट आपल्याला काही दिसत नाही. आता हे केवळ मानव निर्मित वणवे लागल्यामुळं आपल्याकडे हा विषय यापूर्वी देखील मी मांडलाय
आपण त्याच्याकरता कायदेशीर जे कोणी वणवे लावतात त्यांना गुन्हा दाखल करता येईल का या संदर्भात आपण कायदेशीर बाब तपासून बघायचं, यापूर्वी देखील बोललेला आहात. हा पाठपुरावा मी एवढ्याकरता सातत्यानं करतोय की जर हे वणवे लावणं थांबलं तर ही जैवविविधता वाचेल. आणि म्हणून इथं आपण ज्या पद्धतीनं आपण ज्या प्रकारे एनजीओचा मदत घेऊन आणि CSR फंडाची मदत घेऊन इथं पाणवठे निर्माण केले, तशाच पद्धतीनं दादा कोकणामध्ये हे जे काही वणवे लावले जातात या संदर्भामध्ये प्रबोधन करणं असेल, कायद्यामध्ये तरतूद करून गुन्हा दाखल करणं असेल, असं CSR फंड आणि एनजीओच्या मार्फत प्रयत्न करणार का? अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य भास्करराव जाधव यांनी जी सूचना केली, एनजीओच्या माध्यमातून त्या ठिकाणी वनवे विझवण्याकरता प्रयत्न पण केले जातील, CSRचे फंड पण वापरले जातील. अध्यक्ष महोदय, यामध्ये जनजागृती हा सर्वात महत्वाचा विषय आहे की जंगल ही संपत्ती आपली आहे. वन खातं म्हणजे काय आपलं काय म्हणजे आपल्यापासून फारकत घेतलेलं खातं नाही आहे. या राज्यातला प्रत्येक नागरिक त्या वनाचा मालक आहे आणि म्हणून आपल्या संपत्तीचं रक्षण करणं आपलंच काम आहे. आणि म्हणून सन्माननीय भास्करराव जाधवांनी सांगितल्याप्रमाणे मी ते सांगतील त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना NGO बरोबर आणि CSR देणाऱ्या कंपन्यांबरोबर त्या ठिकाणी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला जाईल. आणि भास्करराव जाधवांच्या मनामध्ये वनव्याचा जो प्रश्न आहे की तुम्ही एक गोष्ट खरी सांगितली की लोक जाणून वनवा लावतात, त्यांना त्याच्यातून काय मिळतं माहीत नाही, परंतु जैववैविधता त्या ठिकाणी अडचणीत आलेली आहे, गोष्ट खरी आहे. आणि म्हणून जागृती करून जे महसूल विभाग, पोलीस विभाग, वन विभाग आणि सामाजिक कार्यकर्ते आणि लोकप्रतिनिधी या सगळ्यांच्याच माध्यमातून जागृती करण्याचा आपण निश्चितपणे प्रयत्न करू. अवताडे साहेब बोला. महोदय, मंत्री महोदयांचं मी धन्यवाद देतो, चांगलं पॉझिटिव्ह उत्तर दिलं. आणि अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना अजून मी 2 उपप्रश्न विचारतोय. अध्यक्ष महोदय, तात्पुरते कृत्रिम पाणीसाठा उभारण्याऐवजी पाणवटे उभारण्याऐवजी वन विभागाच्या हद्दीतच कायमस्वरूपी टिकणारे पाणवटे आपण उभा करणार का? आणि दुसरं अध्यक्ष महोदय, माझा उपप्रश्न असा आहे की सदर पाणवटे व्यवस्थित कार्यरत आहे की नाही हे पाहण्यासाठी तालुकास्तरीय समिती आपण स्थापन करणार का? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य समाधानजी अवताडे यांनी सांगितल्याप्रमाणे त्या परिसरातल्या अधिकाऱ्यांना त्यांच्याशी संपर्क साधून ज्या कुठे ठिकाणी वनबंधारे बांधण्याची गरज आहे त्यांच्याकडून ती साईट निश्चित केली जाईल आणि वनबंधारे सुद्धा निश्चित बांधले जातील आणि जे साठलेली माती सुद्धा तिथून काढली जाईल. तानाजी मुटकुळेजी. माझ्या हिंगोली तालुक्यात 150 एकर जमीन ही चोरदोळा फॉरेस्ट आहे. आदरणीय मुनगंटीवार साहेब ज्यावेळेस वनमंत्री होते त्यावेळेस आम्ही पूर्ण कंपाऊंड त्या 150 एकराला करून घेतलं. जवळपास तिथल्या लोकांना हरणाचा आणि डुकराचा मोठा त्रास आहे. त्या 150 एकर पूर्ण जमीन कंपाऊंड केल्यावर तिथं जनावरं आत सोडली गेले पाहिजेत अशी लोकांची मागणी आहे. पाण्याची व्यवस्था सुद्धा तिथं आहे, चाऱ्याची व्यवस्था आहे. ते मंत्री महोदय त्यांना परवानगी देणार का? अध्यक्ष महोदय, या बाबतीतल्या ज्या काय अटी शर्ती तपासून बघितल्या जातील आणि तिथल्या अधिकाऱ्यांना माननीय सदस्यांशी संपर्क साधून त्यांच्या अडचणी कशा दूर होतील हे आपण बघू. प्रश्नाला अनुसरून माझा एक प्रश्न आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये लोहा तालुक्यात रिसनगाव येथे 100 हेक्टरपेक्षाही अधिकचं आपलं फॉरेस्ट आहे. त्या ठिकाणी देखील पाणवटे वगैरे नाही, ती गोष्ट खरी आहे, परंतु वन्य प्राणी हे पाण्याच्या भटकंतीसाठी रोडवर येतात आणि मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी अपघात होत आहेत. माझी मंत्री महोदयाला विनंती आहे की किमान फॉरेस्टच्या जमिनीला आपण कुंपण जर केलं आणि त्याच्यामध्ये जर पाणवटे निर्माण केले तर हे वन्य प्राणी बाहेर येणार नाहीत, अशा पद्धतीची विनंती आहे. तर त्या जमिनीला आपण कुंपण करणार का आणि पाणवटे निर्माण करणार? अध्यक्ष महोदय, सन्माननीय प्रतापराव चिखलीकरांनी सांगितल्या पद्धतीनं मी पुन्हा ते सांगतो, त्या परिसरातले वरिष्ठ अधिकाऱ्यांना
आपल्याशी संपर्क साधायला मी सांगतो. त्या ठिकाणी कुंपण किती लागते वगैरे सगळी बाब तपासू आणि निश्चितपणे सकारात्मकतेनं त्या ठिकाणी तुमच्या मनातली भावना आहे ती पूर्ण करायचा प्रयत्न करू. प्रश्न क्रमांक 5, प्रश्नोत्तराचा तास संपलेला आहे. बोला साटम साहेब, बोला. 18 तारीख आहे आणि 16 ऑगस्टला अध्यक्ष महाराज जन्माष्टमी आहे. मुंबई शहरामध्ये सुमारे 1.5 लाख गोविंद आहेत, मराठी तरुण आहेत. गोविंदा सणाला आपल्या सरकारने साहसी खेळाचा दर्जाही दिलेला आहे. अध्यक्ष महाराज, काल गोविंदा समन्वय समिती त्यांचे अध्यक्ष पडेलकर, आपले सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार साहेब यांच्यासोबत माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली. अध्यक्ष महाराज, माझी शासनाला विनंती आहे की या 1.5 लाख गोविंदांचा सुरक्षा कवच, त्यांचा विमा हा सरकारने जबाबदारी घेऊन तो विमा उतरावा आणि त्याची घोषणा आत्ताच्या आत्ता सभागृहात करावी अशी मी माननीय क्रीडा मंत्र्यांना विनंती करतो. अध्यक्ष महाराज. ठीक आहे. महोदय, श्री अमित साटमजी यांनी दहीहंडीमध्ये सहभागी होणाऱ्या गोविंदांचा विमा उतरावा ही जी मागणी मांडली, या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी यासाठी आणि आशिषजी शेलार साहेब यांनी या गोष्टीमध्ये निश्चित प्रकारे त्यांनी सूचना दिल्या आहेत. त्याप्रमाणे या वर्षी गेल्या वर्षीप्रमाणे ज्या दहीहंडीमध्ये जे गोविंदा यामध्ये सहभागी होतील या सर्व गोविंदांचा 1.5 लाख गोविंदांचा विमा उतरवला जाईल हे मी आपल्या माध्यमातून सांगतो. ठीक आहे. चला शंभूराज देसाई साहेब. अध्यक्ष महोदय, मला आपल्याला एक विनंती करायची आहे. काल सन्मान्य अध्यक्ष महोदय सभागृहामध्ये राईट टू रिप्लायच्या विषयावरनं जी काय परिस्थिती निर्माण झाली आणि तदनंतर सभागृह तहकूब झालं आणि पुन्हा सभागृह सुरू झालं. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सभागृहात तर आपल्यावरती हेतू आरोप झाला. काल देखील मी त्या बाबतीतली आपल्याला विनंती केली की आपण ते रेकॉर्ड तपासा, आपण ते व्हिडिओ फुटेज तपासा, आपण आपल्या यंत्रणेकडनं जर काही त्याच्यामध्ये ऑडिओ जर रेकॉर्डिंग सापडली तर ते तपासा. कारण सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझी 4थी टर्म आहे. अशा पद्धतीनं अध्यक्षांकडे हातवारे करून जोराजोरानं बोललेलं माझ्या 4 टर्म मध्ये तर मी कधी पाहिलं नाही. आणि एवढंच नाही अध्यक्ष महाराज, व्हिडिओ नंतर जे काय बाहेर आले, इथून बाहेर गेल्यानंतर या परिसरातलं जे पोडियम आहे, इथं जे माध्यमांचे प्रतिनिधी असतात, त्यातले सुद्धा काही गंभीर व्हिडिओज आमच्या पाहण्यात काल आले. इथल्यापेक्षा गंभीर आरोप थेट अध्यक्षांच्या वरती त्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहेत. आपली अनुमती असेल तर मी त्यातले व्हिडिओ आपल्याकडे अध्यक्ष महाराज देतो. माझी विनंती आहे, इथं कुठलंही राजकारण करायची गरज नाही, पण या सभागृहाच्या सर्वोच्च आसनावरती आपण बसलेला आहात, आमच्या सगळ्यांचे आपण कस्टोडियन आहात आणि आपल्याबद्दल म्हणजे आपण नियमानं चालला होता तरी सुद्धा आपल्याबद्दल असा हेतू आरोप घेऊन असं वक्तव्य करणं हे निश्चितपणे या संपूर्ण सभागृहाचा अवमान करणार आहे. मी कालही नम्रपणाने आपल्याला विनंती केली आणि आजही करतोय की या बाबतीत सन्मान्य अध्यक्ष महाराज, आज सभागृह संपण्यापूर्वी आपण निर्णय घ्यावा. शेवटी तो आपला अधिकार आहे, पण आम्ही आपल्याला विनंती करतोय की अशा पद्धतीची परिस्थितीकडे जर दुर्लक्ष केलं तर ही प्रवृत्ती अशीच बोकाळेल आणि मग या संदर्भामध्ये कुठलीही प्रथा, परंपरा, नियम, आदर अशा पद्धतीची भावना यापुढे या ठिकाणी कमी कमी होत जाईल. हा नंबर 1. आणि त्याचबरोबर अध्यक्ष महाराज, त्याच प्रसंगामध्ये या सभागृहातले एक सदस्य उभाटाचे सन्मान्य आदित्यजी ठाकरे यांनी सुद्धा जे सत्ताधारी बाकावर बसलेल्या लोकांकडे बघून जे हातवारे केले, जी अर्वाच्य भाषा वापरली, जो या प्रकारे एक प्रकारे सभागृहाचं डेकोरम या ठिकाणी धुळीला मिळवला, या दोन्ही गोष्टींचे व्हिडिओ फुटेज सभागृहामध्ये उपलब्ध आहेत. आपण तात्काळ त्याची चौकशी करावी आणि अशा पद्धतीचं दुर्वर्तन करणाऱ्या दोन्ही सन्मान्य सदस्यांच्या बाबतीत एकतर त्यांनी सभागृहाची माफी मागावी आणि जर ते सभागृहाची माफी मागणार नसतील तर आपण त्यांच्यावर बडतर्फीची कारवाई करावी, अशी आपल्याला सन्मान्य अध्यक्ष महाराज आमची सभागृहाच्या वतीनं विनंती आहे. ठीक आहे. सन्मान्य सदस्य शंभूराज देसाई साहेबांनी आज तो मुद्दा सभागृहात मांडलाय. त्या संदर्भात खरं तर
मला परत तो विषय घ्यायचा नव्हता. परंतु मला वाटतं सभागृहाच्या आत आणि सभागृहाच्या बाहेर सदस्यांची आचारसंहिता कशी असावी या संदर्भात अधिक काय मी सांगायची गरज नाही आहे. इकडे आलेला प्रत्येक लोकप्रतिनिधी हा आपल्या मतदारसंघातील लाखो लोकांचं प्रतिनिधित्व करत असतो. त्यामुळे केवळ सभागृहाबद्दल त्यांची जबाबदारी नव्हे तर आपापल्या मतदारसंघातील जनतेसंदर्भातली पण त्यांची जबाबदारी त्यांनी ध्यानात ठेवून यापुढे आपली वर्तणूक ठेवावी. मला वाटतं मी ज्या शब्दात जे सांगितलं आहे ते या सभागृहातील सर्व सदस्यांसाठी पुरेसं आहे. परंतु माझी प्रामाणिक विनंती आहे की बघा या सभागृहात आपण सर्वजण एकाच हेतूने काम करत असतो की या राज्यातील जनतेला न्याय प्राप्त व्हावा, या राज्यातील जनतेला त्यांच्या आशा अपेक्षा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात या दृष्टीने आपण काम करत असतो. परंतु एक मिनिट परंतु या सभागृहात चर्चा न करता, सभागृहात चर्चेच्या वेळेला उपस्थित न राहता केवळ बाहेर जाऊन कॅमेऱ्यांसमोर बोलणं हे काय मला योग्य वाटत नाही. आपल्याला आपलं मत प्रदर्शित करायचं असेल आपण या सभागृहात करावं. माध्यमांसमोर जाऊन जर का या सभागृहाचा अवमान होणार असेल तर मला कठोर कारवाई करावी लागेल. कालची जी घटना आहे अतिशय गंभीर आहे आणि त्या ठिकाणी बाहेर गेल्याच्या नंतर जे हावभाव करण्यात आलेले आहेत ते अतिशय अश्लील आहेत. आपल्या या सभागृहाला काळिमा लागणारे ते हावभाव आहेत. ते क्लिप आल्याच्या नंतर बाहेर आम्हाला शर्मेने मान खाली घालावे लागते अध्यक्ष महोदय. आणि खूप हातवारे केले, खूप आव आणला, म्हणजे माणूस खूप बहादर होतो अशातला काही भाग नाही अध्यक्ष महोदय. इथं आलेला सभागृहामध्ये प्रत्येक प्रतिनिधी तो त्याच्या भागामध्ये त्याचंही काहीतरी योगदान असतं, त्याचं कर्तृत्व असतं आणि त्या जनतेच्या आशीर्वादानेच तो इकडे येत असतो. आणि म्हणून काही लोकांचे अजून दुधाचे दात पडलेले नाही अध्यक्ष महोदय. आणि ते आवडणार आणि ते काय पण शब्द प्रयोग करणार. अध्यक्ष महोदय, ही शोभा देणारी गोष्ट नाही. आपल्या राज्याची एक संस्कृती आहे, आपल्या देशाची संस्कृती आहे. मान मर्यादा आपण ठेवतो, याचा अर्थ असा नाही की आपण काहीतरी बावणबिरी होणार. अध्यक्ष महोदय, कडक शब्दामध्ये त्या ठिकाणी शासन होण्याची आवश्यकता आहे. हा विषय कालचे जे हावभाव होते ते अतिशय अश्लील होते. आणि मी एवढा मोठा नाही आदरणीय भास्कररावांच्या विषयी बोलण्या एवढा, परंतु प्रत्येक गोष्ट काही एखादी गोष्ट समंजसपणाने चर्चेहून मार्ग निघू शकतो ना अध्यक्ष महोदय. प्रत्येक गोष्टीमध्ये आक्रमकता. अध्यक्ष महोदय, इथं आलेला प्रत्येक जण त्या गोष्टीला सक्षम आहे आणि वारंवार आणि बाहेर जाऊन आणखी काय बोलणार. फार शक्तिवान आहे असं काय नाही. इथं आलेला प्रत्येक जण सक्षम आहे. कोणत्याही गोष्टीची एक मर्यादा असते, सहनशीलतेची पण एक मर्यादा असते अध्यक्ष महोदय. आपल्याकडनं ज्ञानदानाची अपेक्षा आहे. सन्माननीय शंभूराजे देसाईजी, सन्माननीय दादा भुसेजी यांनी आपल्या समोर एक गंभीर विषय त्या ठिकाणी चर्चेला या ठिकाणी आणि आपल्याकडनं निर्देशाची अपेक्षा केली. हे खरं आहे की काल प्रांगणामध्ये जे झालं ते आपल्याला सगळ्यांना लज्जास्पदच होतं. या सदनाच्या पूर्ण गरिमेला कुठलेही सदस्य असो, इकडचे किंवा तिकडचे, यांना दुःख वेदना देणारच आपण त्याच्यावर जो काही चौकशी करून संबंधित ज्याच्यावर कारवाई करायची ते करणार, ही सगळ्या महाराष्ट्राची अपेक्षा आहे. मी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की या सदनातून पुन्हा महाराष्ट्राला, कारण सामान्य माणसाला सुद्धा आज असं वाटतंय की ज्या वर्तमानपत्रातना दूरचित्रवाहिनीवरना सगळ्या घटना त्यांनी बघितल्या
दोषी कोण याच्यावर मी भास्करराव भाष्य करत नाही. इन्स्टिगेटर कोणतरी असो, प्रिपरेटर कोणी असेल, अग्रेसर कोणी असेल, घटनाक्रमावर कोणतरी असेल, घटना घडवण्यासाठी कोणी काय केलं असेल, मला माहीत नाही. सगळ्याची चौकशी कालही मी म्हटलं आपण कराल आणि दोषी कारवाई कराल आणि आज महाराष्ट्राला याचा संदेश जाऊ द्या. बरोबरीने या सदनामध्ये जो काही प्रकार घडला ज्याचा उल्लेख शंभूराजे देसाईंनी केला की एकतर हातवारे करणे, त्याच्यातला जो प्रकार आहे त्याचा अश्लील अर्थ निघू शकतो. भास्करराव, आपल्या मनात आहे की नाही हा तुम्ही स्पष्टीकरण द्याल. घेणारा तो कशा पद्धतीने घेईल हे त्याच्यावर आहे. आणि त्यामुळे या सगळ्यावर सुद्धा डिजिटल मीडिया, सोशल मीडिया हे सगळं बघत असते. यात आपलं म्हणणं आग्रहपूर्वक मांडणं, आक्रमक मांडणं अधिकार आहेच. या अधिकारावर गदा येण्याचा प्रश्नच नाही. पण या सदनामध्ये ज्या वेळेला चेअरवर बसलेली व्यक्ती एक कायद्याची प्रावधान दाखवून, रूल्स, बिझनेस रूल्स दाखवून, या सभागृहाचे नियम दाखवून जर आपल्याला त्या ठिकाणी निर्देशित किंवा सूचना किंवा त्या ठिकाणी आदेश करत असेल तर आपण पाळला पाहिजे. आता हे मी कोणाला सांगण्याची गरज नाही, मी ते पाळलं पाहिजे. आणि मग भास्करराव, मी नाव घेऊन बोलत नाही, फक्त मला सांगण्याचा मुद्दा आहे की आपल्याकडनं तर अपेक्षा आपण नियमावर चालता, नियम दाखवता, नियमाप्रमाणे वागण्याचा आग्रह करता. तुम्ही आक्रमक जरूर आहात याचा आनंद आहे, पण तुम्ही आक्रस्ताळे होणं अपेक्षित नाही. तुम्ही आपला मुद्दा प्रभावीपणे मांडाय बरोबर आहे, पण तुम्ही तुमच्या मुद्द्यासाठी प्रभावी मांडताना, प्रकार मांडताना त्याच्याबद्दलची शब्दरचना ही अप्रापंचिक असणं आवश्यक नाही. आणि मग ठीक आहे, आपल्याला म्हणजे मला तर व्यक्तिगत तुमची चिंता वाटते. काल बघितलं, भले तुम्ही त्या मीडियासमोर म्हणालात की माझी तब्येत ठीक आहे, माझं ब्लड प्रेशर वाढलेलं नाही, मी ऐकलं, पूर्ण ऐकलं. त्यात तुमचा रोष, राग हा विषयावर मी समजू शकतो, पण चेअरवर बिलकुल मान्य नाही. हे चेअरवरचा राग, त्याच्यावरचा रोष, त्याच्यावरच्या निर्णयावरचं भाष्य, त्याच्यावर वापरलेले शब्द, आणि तर तुम्हीच म्हणालात किंवा मला काय कारवाई करायची ती करा. बरं, हे मांडायचा तुम्हाला अधिकार आहे की नाही? तो आहे, पण इथून जर कारवाई झाली तर हा योग्य संदेश आहे का? हा योग्य संदेश वाटणार आहे का? हा या पद्धतीचा पायंडा योग्य ठरेल का? माझी आपल्याकडनं अपेक्षा आहे की आपण या विषयावर पडदा टाकला पाहिजेत. आपण चेअरशी स्पष्टताही द्या आणि जशी मागणी त्या ठिकाणी सन्माननीय सदस्यांनी केली की होय तुमच्याकडनं तर आमची अपेक्षा आहेच भास्करराव, दिलदारपणे माझ्या शब्दाने महाराष्ट्रात काही चुकीचा संदेश गेला असेल, चेअरवर हेतू आरोप झाला असेल तर ते मी मागे घेतो किंवा ते दिलदारपणे त्याची माफी मागतो किंवा पूर्णपणे त्याच्यावरची निष्कासित करावी असं भूमिका मांडतो. काय जे तुम्हाला शब्द असतील आणि तुम्ही ते केलं पाहिजे, ती माझी अपेक्षा आहे. तुम्ही याच्यावर, या वादावर पडदा माझी अपेक्षा आहे तुम्ही टाकलं पाहिजे. हा वाद विवादाकडे नेणं ही अपेक्षा नाही. बरं अध्यक्ष महोदय, या निमित्ताने तिसरी गोष्ट सुद्धा महत्वाची आहे. खरं तर कुठल्याही बाजूच्या सदस्यांनी खाली बसून न बोललेलं बरं. तुम्ही ते वारंवार सांगता, होतं काय, त्याच्या इन्स्टिगेशन होत जातात, त्याच्या होतात प्रतिक्रिया, त्याच्यात कार्यकर्त्यात जातात, मला माहित नाही, पण त्याच्यातनं एक चुकीचा संदेश जातो. पण ज्याचा उल्लेख तुम्ही केलात, म्हणजे मला या ठिकाणी बोलायचं नव्हतं, पण या सदनामध्ये बहुतांशी माजी मुख्यमंत्रीपदी राहिलेल्या त्यांच्या परिवारातले पुत्र सुपुत्र यांचा व्यवहार काही लोकांचा खूप आदर्श आणि चांगला वाटावा असा आहे. पण काही लोकांना काय झाले कळत नाही. स्वतःचे वडील मुख्यमंत्री होते त्यानंतर सुद्धा अरे सत्ता येते सत्ता जाते, बसून टोमणे मारायचे, नावं ठेवायची. मला नाव घ्यायचं नाही, पण सन्माननीय सदस्य देशमुख जे आहेत, विलासरावांनी खूप वर्ष काम केलंय, ते विरोधी पक्षात बसलेत, त्या ठिकाणी असलेले काय न्याय अन्याय त्यांच्यावरही झाला असेल. आम्ही कधीच टोमणे, हातवारे, खालून बसून वाईट बोलणं, हे त्या ठिकाणी सिनियर सदस्य आहेत, माजी मंत्री आहेत, आम्ही नाही बघितलं. या ठिकाणी चव्हाण ताई आहेत, अशोकरावांच्या सुपुत्री,
नाही बघितलं. मी बहुतांश शब्द वापरलाय, मला माहिती आहे तुम्ही पुढे काय बोलाल. आणि म्हणून त्या ठिकाणी विशेषतः तुमच्याकडनं ज्यांचा उल्लेख यांनी केला, ज्यांचे दुधाचे दात पडले नाही असं ते म्हणाले, मी म्हणणार नाही, कारण मला माहिती आहे. म्हणणार नाही म्हणजे मला माहिती आहे. ही अपेक्षा नाही, सत्ता गेली. आज तुम्ही रोज खरं तर या विषयाचा इथं उल्लेख केला पाहिजे का, तर केला पाहिजे यासाठी, कारण यातनं वातावरण गरम होत जातं. तुम्ही नावं ठेवता, कोणाला मिंदे कोणाला गद्दार, अध्यक्षामध्ये बोलू द्या. मग तुम्हाला नावं ठेवली चालेल? तुमच्या परिवाराच्या किंवा तुमच्या माजी मुख्यमंत्र्यांच्या वर अशी टोमणेबाजा नावं ठेवली, राग येणार नाही का? तो राग तुम्हाला जसा येईल तसे इथे बसलेल्या सदस्यांना पण येतोय. तो महाराष्ट्रातल्या काही जनतेला आवडत नाहीये. स्वतःवर आलं तर वरुणजी मग तुम्हाला प्रचंड राग येतो, आमच्यावर तुम्ही खालच्या स्तरावर बोलता. आणि ज्या तुम्ही जे मुख्यमंत्रीपदी बसले, जे उपमुख्यमंत्री झाले, ज्याला जनतेने निवडून दिलं, त्यांच्यावर घालून पाडून शब्दाचा उल्लेख करता. आणि ही परंपरा सुरू झाली ना तर प्रत्येकाला टोमण्यात ना पडेल. हे काय भुजबळ साहेब इथे आहेत, त्यांची सहनशक्ती या महाराष्ट्राने पाहिली आहे. कित्येक वर्ष त्यांच्या नावाचा उल्लेख, आता मला त्याच्यावर भाष्य करायचं नाही का, त्यांचा अधिकार आहे. त्यांनी ते सहन केलं, त्यांनी त्याची परिपक्वता दाखवली. आज एकनाथ शिंदेजी दाखवत आहेत. मी म्हणेन जनता त्यांच्या बरोबर आहे, जनतेचा आशीर्वाद आहे, महायुती मजबूत आहे. पण ह्या पद्धतीने सतत सातत्याने खाली बसून हातवारे, टोमणे, नावं, याचा स्फोट होऊ शकतो. अध्यक्ष महोदय, माझी अपेक्षा दोघांकडूनही आहे. इकडचंही कोणी बोलू नये, तिकडचंही कोणी बोलू नये. आणि भाषा आणि मी काय तुम्हाला सुचवावं, ही वेळच आहे त्या कामाने सुचवण्याची. आणि म्हणून मी जास्त वेळ घेत नाही. भास्करराव, तुम्ही वरिष्ठ सदस्य आहात, तुमच्याकडनं आमच्या अपेक्षा खूप आहेत. व्यक्तिशः आहेच, हेतू आरोपा नाही. तुम्ही स्पष्टीकरण देऊन या विषयातला जो गंभीरपूर्वक अन्यथा विचार निघू शकतो, चेअरला वाटतोय, आम्हाला वाटतोय, याच्यातले शब्द मागे घ्या. या विषयावर पडदा माफीनामा टाका, अशी अपेक्षा मी करतो. धन्यवाद. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी सभागृहाला आणि आपल्या सर्वांना नम्रपणे एक विनंती करतो. जरूर मला माफी मागितली पाहिजे, मी सुरुवातीला कबूल करतो. पण त्यापूर्वी जसं मी आपलं सर्वांचं म्हणणं ऐकून घेतलं तसं माझं देखील ऐकून घ्यावं आणि मला वेळ द्यावी. आपण अध्यक्ष महोदय, काल माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचं भाषण होतं, आपण बघितलं असाल. मी मिनिट इथं बसलेलो होतो, मी उठलेलो नव्हतो. काही कंपल्शन्स जशी अशी जी तुम्हाला आहेत तशी आम्हाला देखील आहेत, नाही अशातला भाग नाहीये. मी यापूर्वी बसून टॉन्टिंग करायचो खालून, गेल्या 4-5 वर्षामध्ये एकदाही मी खालून टॉन्टिंग केलेलं नाही. मी थोडा सभागृहाच्या कामकाजाच्या नियमाबद्दल आणि प्रथे परंपरेबद्दल आग्रही असतो. अध्यक्ष महोदय, आपण बघितलं असाल की गेल्या 2-3 अधिवेशनमध्ये पॉइंट ऑफ ऑर्डर मी सातत्यानं उपस्थित करायचो, मी केलेला नाही. ज्या वेळेला एखादा वक्ता बोलत असेल त्यावेळेला समोरून कोण गेला तर क्रॉस म्हणून मी लगेच ओरडायचो. मी ओरडत नाही अध्यक्ष महोदय. परंतु आपण जर बघितलं असाल तर सभागृहामध्ये मी एक शब्द जरी बरं झालं दादा तुम्ही आलात ते, सभागृहामध्ये मी एक शब्द बोलायला जरी गेलो तरी ठरवून होतंय की काय होतंय मला माहीत नाही, ज्याचा उल्लेख माझे मित्र आशिषजींनी केला. मला काही जरी बोलायचं म्हटलं तरी खालून इतक्या कमेंट्स होतात, इतक्या टॉन्टिंग होतं. त्याला काही मर्यादा असल्या पाहिजेत बावनकुळे साहेब. आता आपण कालच्या विषयावर येऊया. मी एक कबूल करतो की माझ्या संपूर्ण इतक्या वर्षाच्या टर्ममध्ये एकदाही माझ्याकडून असंसदीय शब्द गेलेला नाही. साहेब, सभागृहामध्ये मला कधीही माफी मागावी लागलेली नाही. पण तरी सुद्धा इथले मी माफी मागावी की न मागावी हे तुम्ही सांगा. परंतु बाहेर मी जे बोललो ते जेव्हा घरी जाऊन मी आशिषजी ऐकलं तेव्हा त्याचा खेद मला सुद्धा वाटला की मी नाही बोललं पाहिजे असं, की मी नियमाचे आग्रह धरतो. मी या ठिकाणी सभागृह कायद्याने नियमानं चालावा असा जेव्हा सातत्यानं आग्रह धरतो आणि भांडणच करतो मी,
तर माझ्याकडून देखील अशा पद्धतीचा प्रभात घडता कामा नये हे मी स्वतःहून मान्य केलेलं आहे. परंतु मी एवढंच सांगतो की जरी आपण 32(3) काल उल्लेख केला, विधानसभा अधिनियमाचा 32(3) उल्लेख केला अध्यक्ष महोदय, मला आपण राईट ऑफ रिप्लाय नसता दिला तरी हरकत नाही, अशी जी तुम्हाला मान्य करावं लागेल. अशा प्रस्तावावर 293च्या प्रस्तावावर 4-2 प्रश्न सभागृहाला विचारला द्यायची पद्धत आहे. मी 2च प्रश्न विचारणार होतो. मी त्यांच्यात मला बोलू द्या. आपण आपला अभ्यास वगैरे सगळं मला माहिती आहे. हे असं बरोबर नाही. आता हे तुम्ही करता ते बरोबर करता का? म्हणजे आम्ही सहन करायचं. आणि म्हणून मला माझा प्रश्न 2-3 प्रश्न मला विचारला द्यावे हा माझा आग्रह होता. आपण नंतर काय बोललात तेही मी बघितलं. आपण हातामध्ये कागद घेतलात. आता ह्या प्रस्तावावर सभागृहानं विचार हा शब्दापर्यंत आलो मी लगेच उठलो. मला माहिती आहे मी कधी उठलो तो. मला चांगलं माहिती आहे. मी हातवारी करून बोलतो. मी जाणीवपूर्वक हातवारी. मी तुम्हाला काल मला सस्पेंड करा हे मी बोललोच. मी आहे ते अध्यक्ष महोदय सांगतोच. आत्ता सुद्धा माझे हात हलतायत. आत्ता सुद्धा रामभाऊ कदमांना आपण दिलत नाही पुढचा प्रश्न पुकारला तर रामभाऊनी असे हात केले. रामभाऊनी केले. पण ते रामभाऊ मग ठीक आहे, आपले ते आविर्भाव, आमचा तो गुन्हा, हे आम्ही मान्य करतो. आणि म्हणून अध्यक्ष महोदय आज आमची काही मंडळी राज्यपाल महोदयांना भेटायला गेले. मला माहित आहे की या सभागृहामध्ये आज हा विषय निघणार. आपण फेस केलं पाहिजे. आपण पाठ फिरवता कामा नये. आपल्याला मी या ठिकाणी अशी जी मित्र म्हणून तुम्ही मला सल्ला दिलात, मी सांगतो सभागृहाला की होय, माझ्याकडून बाहेर मीडियासमोर जे शब्द गेले ते जायला नको होते. अध्यक्ष महोदय, मी जाहीरपणे आपल्याला सांगतो की हे शब्द माझ्याकडून गेलेत. आपल्याला जी मला शिक्षा करायची ती जाहीर करा. या क्षणाला मी ती शिक्षा मान्य करायला तयार आहे. ठीक आहे. ठीक आहे, बसून घ्या. असं काय करत? आणि अध्यक्ष महोदय, मी सुरुवातीला असं म्हणालो की मी जरूर माफी मागितली पाहिजे असं मी बोललो. सुरुवातीला मी बोललो, नाही अशातला भाग नाही. त्यामुळं माझं चूकच झाले मी कबूल करतो. माफी मागितली किंवा दिलगिरी व्यक्त केली, माफी सुद्धा मागतो. याच्या उपर आपल्याला जी काही शिक्षा द्यायची आहे ती आपण द्या. मी घ्यायला तयार आहे. ठीक आहे, चला बस झालं आता. सन्मान्य सदस्य, ठीक आहे. सन्मान्य सदस्य भास्कर जाधव साहेबांनी आत्ताच बघा, एक लक्षात घ्या, हा अवमान काय माझा वैयक्तिक नाहीये. हा या सभागृहाचा अवमान होऊ शकेल तर होत असेल. आणि त्यामुळे मला वाटतं आता त्यांनी जी भावना व्यक्त केली आहे ती या सभागृहाने मोठ्या मनाने स्वीकारावी आणि हा विषय संपवावा. अध्यक्ष महोदय, निवेदन आहे. अध्यक्ष महोदय, राज्यातील खाजगी विनाअनुदानित चला, दादाजी भुसे साहेब बोला. अध्यक्ष महोदय, राज्यातील खाजगी विनाअनुदानित व अंशतः अनुदानित शाळा व तुकड्या व त्यावरील कार्यरत शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांना टप्पा अनुदान अदा करण्यासंदर्भातलं हे निवेदन आहे. अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये मंत्रिमंडळाच्या कालच्या 17/7/2025 रोजीच्या बैठकीमध्ये खालीलप्रमाणे त्या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, या निर्णयाद्वारे राज्यातील 6075 शाळा व 9631 तुकड्यांवरील एकूण 49,562 शिक्षकांना वेतन अनुदानाचा पुढील टप्पा अनुज्ञेय करण्यात आलेला आहे. तसेच 2714 शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नव्याने 20% अनुदान अदा करण्यात येणार आहे. काय घेतला बिझनेस? अध्यक्ष महोदय, सदर वेतन अनुदान दिनांक गिरीश भाऊ दिनांक 1/8/2025 पासून लागू होणार आहे. या वेतन अनुदानाकरिता व त्याकरिता येणारा अतिरिक्त खर्च रुपये
970.42 कोटी खर्चास देखील माननीय मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे. तसेच अनुदानाच्या निकषानुसार पात्र होणाऱ्या शाळा व तुकड्यांना स्वयं अर्थसहाय्यित अधिनियमांच्या तरतुदीनुसार विवक्षित शाळा म्हणून घोषित करण्यास देखील माननीय मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे. अध्यक्ष महोदय, माननीय 970.42 वर्षाला. अध्यक्ष महोदय, मी माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, मंत्रिमंडळाचा सभागृहाचा आभार व्यक्त करतो. हा पेंडिंग असलेला विषय या मंत्रिमंडळाच्या निर्णयाने मार्गी लागलेला आहे आणि सभागृहाला आभार मानित असताना समस्त शिक्षक बंधू भगिनींच्या वतीने पवित्र ज्ञानदानाचं जे काही कार्य संपन्न होत आहे ते आणखी जोमाने होईल असा मी विश्वास देतो. कोण आहे? आशिष शेलारजी, निवेदन अध्यक्ष महोदय, निवेदन करायचं. मला या ठिकाणी निवेदन करताना अतिशय आनंद होतोय की महाराष्ट्राचा आपला गणेशोत्सव हा राज्य महोत्सव म्हणून घोषित करण्यासंबंधातलं हे निवेदन आहे. महाराष्ट्र ही कला, संस्कृती व परंपरेची समृद्ध भूमी आहे. संत सुधारकांचा, थोरांचा, वीरांचा, भक्तीचा, अध्यात्माचा आणि सर्वसमावेशकतेचा वारसा या भूमीला लाभलेला आहे. महाराष्ट्राची पवित्र माती वैचारिक प्रगल्भतेने ओतप्रोत भरलेली असून राज्याच्या आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक प्रगतीचा पाया सामाजिक एकरूपतेने घातलेला आहे. ही एकरूपता निर्माण होण्यासाठी गणेशोत्सवाचे गणेशोत्सवाची मोलाची भूमिका पार पडलेली आहे. शेकडो वर्षांची घरगुती गणेशोत्सव परंपरा व अनेक वर्षांपासून सार्वजनिक गणेशोत्सव परंपरा म्हणजे महाराष्ट्राच्या सांस्कृतिक व सामाजिक समरसतेचं मानबिंदू आहे. याच मानबिंदूचं महत्त्व व ओळख संपूर्ण जगभर आहे आणि आपल्या परंपरेची अधुनिकतेशी सांगड व्हावी. सामाजिक व सांस्कृतिक दृष्ट्या महत्त्वाचे असणारे आपले गणेशोत्सव हे या आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर आणिक मजबूत व्हावेत. त्याबरोबर काम करणाऱ्या या महोत्सवामध्ये सर्व घटक, मूर्तिकार, कारखानदार, पूजा साहित्य, फुलविक्रेते सहित सर्व या गणेशोत्सवातील घटक एकत्र जोडलेले आहेत. पर्यटन वाढावे, आपल्या समृद्ध परंपरा, रीतिरिवाजांचे जतन, संवर्धन व्हावे आणि महाराष्ट्राचे स्थान जगाच्या नकाशेवर आधारित व्हावे यासाठी गणेशोत्सव राज्य महोत्सव म्हणून साजरा करण्याचे महाराष्ट्र शासनाने ठरवले आहे. गणेशोत्सवाचे परंपरागत स्वरूप कायम ठेवून त्यास आधुनिकतेची जोड देण्यासाठी आणि राज्याच्या प्रत्येक नागरिक प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या या महोत्सवाशी जोडला जाण्यासाठी राज्य महोत्सव होणे आवश्यक आहे. यासाठी महाराष्ट्र शासन सुलभ करता म्हणून महत्त्वाची भूमिका राहील. या निमित्ताने एका लोगोचे अनावरण प्रस्तावित आहे. संपूर्ण राज्यभर सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येईल. महाराष्ट्राची कला व संस्कृती आणि परंपरेचे दर्शन या कार्यक्रमातून घडेल. हे कार्यक्रम फक्त महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राबाहेर ज्या ज्या ठिकाणी मराठी बांधव मोठ्या प्रमाणात आहेत त्या ठिकाणी करण्यात येतील. तसेच मराठी भाषिक बहुल भारताबाहेरील काही देशांमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात येईल. व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात येईल. गणेशोत्सवाच्या निमित्ताने अध्यात्म नाट्यरंग महोत्सव आयोजित करण्यात येईल. राज्याची महत्त्वाची मंदिरे आणि सार्वजनिक गणेशोत्सवाचे देखावे याचे ऑनलाईन दर्शन घरबसल्या व्हावे यासाठी एक पोर्टल निर्माण करण्यात येईल. उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ अंतर्गत तालुका स्तरावर स्पर्धेद्वारे भरीव पारितोषिक देण्यात येतील. घरगुती गणेशोत्सव, सार्वजनिक गणेशोत्सव फोटो, व्हिडिओ क्लिप्स पोर्टलवर येऊन जगासमोर एक प्लॅटफॉर्म विकसित करण्यात येईल. ज्या चित्रपटांमध्ये गणपती विषयक परंपरा, कला, संस्कृती दर्शवली आहे अशा चित्रपटांचा विशेष गौरव त्या ठिकाणी करण्यात येईल. गणेशोत्सवावर आधारित टपाल तिकीट व नाणे काढण्यात येईल. गणेशोत्सवाच्या निमित्ताने संपूर्ण राज्यभर गणपती विषयक सार्वजनिक कार्यक्रमांचे रील्स स्पर्धा आयोजित करण्यात येईल. एक अतिशय महत्त्वाचा अभिनव असा ड्रोन शो त्या विसर्जनाच्या दिवशी गणरायाला मानवंदना म्हणून ड्रोन शोचं आयोजन करण्यात येईल.
राज्य महोत्सवाची माहिती संपूर्ण देशभर व्हावी म्हणून वृत्तपत्रे, वृत्तवाहिन्या, रेडिओ, समाज माध्यमे या माध्यमातून देशभर प्रचार प्रसिद्धी करण्यात येईल. आंतरराष्ट्रीय आंतरराज्यीय पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी विशेष कार्यक्रम व उपक्रम हाती घेण्यात येईल. गणेशोत्सवाच्या दरम्यान काही प्रमुख ठिकाणी विद्युत रोषणाई व सुशोभीकरण करण्यात येईल. पारंपरिक भजन व आरत्या सादर करणाऱ्या भजनी मंडळांना साहित्य वाटप अनुदान देण्यात येईल. गणेशोत्सवाच्या अनुषंगाने राज्यस्तरीय भजन स्पर्धेचे आयोजन करण्यात येईल. विसर्जन सोहळ्यामध्ये आंतरराज्य व आंतरराष्ट्रीय पर्यटकांसाठी विशेष सोयीसुविधा वाहन व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात येईल आणि राज्यात शिकत असणाऱ्या देशाबाहेरील विद्यार्थ्यांना सुद्धा या महोत्सवात सहभागी करण्यासाठी उपक्रम करण्यात येईल. अतिशय मोठ्या प्रमाणात आपला महाराष्ट्रातील गणेशोत्सव आता राज्य महोत्सव म्हणून आंतरराष्ट्रीय स्वरूपावर भरीव कार्यक्रमाचं नियोजन आणि भरीव निधी हा राज्य सरकारने त्या ठिकाणी ठेवलेला आहे. बावनकुळे साहेब. माननीय प्रवीण दटके आणि सन्माननीय सर्व विदर्भातले सन्माननीय विधानसभा सदस्य, विधान परिषद सदस्य यांनी केलेल्या मागणीप्रमाणे नागपूर व अमरावती विभागातील निवासी प्रयोजनार्थ भाडेतत्वावर दिलेल्या नजूल जमिनीबाबत विशेष अभय योजना 2024-25 अस्तित्वात आहे. शासन निर्णय 16 मार्च 2024 नुसार नागपूर अमरावती विभागातील निवासी प्रयोजनार्थ भाडेतत्वावर दिलेल्या नजूल जमिनी प्रयोजनार्थ लिलावाद्वारे अथवा अन्य प्रकारे भाडेतत्वावर दिलेल्या आहेत अशा नजूल जमिनीच्या प्रचलित वार्षिक दर विवरणपत्रातील येणाऱ्या बाजार मूल्याच्या 2% एवढं अधिमूल्य आकारण्याची तरतूद दिलेली आहे. सदर योजना 1/4/2024 ते 31/7/25 या कालावधीकरता लागू करण्यात आलेली आहे. तिची मुदत आता 31/7 संपते आहे. सदर विशेष अभय योजनेस पुढील 1 वर्षाची मुदतवाढ देण्याबद्दल म्हणजे 31/7/2026 पर्यंत करण्याबद्दल मंत्रिमंडळासमोर जाऊन हा निर्णय घेण्यात येईल. कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीनं भारताचे नियंत्रक व महालेखापरीक्षण यांचे 31 मार्च 2022 रोजी संपलेल्या वर्षाचा अनुपालन अहवाल 31 मार्च 2022 रोजी संपलेल्या वर्षाचा स्थानिक संस्थांवरील वार्षिक तांत्रिक निरीक्षण अहवाल 3 सन 2023-24 या वर्षाचा राज्य वित्त व्यवस्थेवरील अहवाल 4 मार्च 2022 रोजी संपलेल्या वर्षाचा अनुपालन लेखापरीक्षण अहवाल सभागृहासमोर ठेवतो. भारताचे नियंत्रक व महालेखापरीक्षक यांचे 1/31 मार्च 2022 रोजी संपलेल्या वर्षाचा अनुपालन अहवाल 2/31 मार्च 2022 रोजी संपलेल्या वर्षाचा स्थानिक संस्थांवरील वार्षिक तांत्रिक निरीक्षण अहवाल सन 2023-2024 या वर्षाचा राज्य वित्त व्यवस्थावरील अहवाल 4 मार्च 2022 रोजी संपलेल्या वर्षाचा अनुपालन लेखापरीक्षक अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. मान्य दिव्यांग कल्याण मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013 कलम 394 पोट कलम 2 अन्वये महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ मर्यादित यांच्या सन 2015-2016 ते सन 2018 ते 2019 या वर्षाचे वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदरील अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यास झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडलेली आहेत. सुधीर भाऊ. अनेकदा हा विषय चर्चेला आला. अध्यक्ष महाराजांनी निर्देश दिले. आता 15-16 चे अहवाल आता येत आहे.
अध्यक्ष महाराज 2,47,897 कोटी कर्मचाऱ्यांच्या पगार आणि पेन्शनवर खर्च केल्यावर जर 10 वर्ष अहवाल येत नसेल याची गंभीर दखल अध्यक्ष महाराज घेण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महाराजांनी निर्देश दिले, आता फक्त आपण नवीन प्रकार सुरू केला, विलंबाची कारणं सांगितली, पण विलंबाची कारणं आम्हाला मान्य आहे का? 2015चा अहवाल आता येत आहे आणि तेही 18 पर्यंत, 19, 20, 21, 22, 23 नाही. आपल्याकडे गंभीरतेने याची लक्ष देण्याची आवश्यकता आहे. सभागृहाला गृहीत धरून जे कामकाज काही अधिकारी करतात, या सभागृहाला कुठेही आपण सन्मान करायचा नाही. आणि मग नाही कारण देऊन काय, कारण अशी तर कारण देत आहे, मग त्यांचा पगार देताना आपण कारण देऊ, आर्थिक अडचण आहे पुढचे 10 वर्ष पगार नाही द्यायचे, मान्य आहे का? म्हणजे तुम्हाला ते मान्य होत नाही कारण, पण तुमची कारणं आम्ही मान्य करायची. माझा आक्षेप आहे की 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष मी समजू शकतो, 10 वर्ष अहवाल येत नाही, ते अधिकारी निवृत्त होतात, त्या अहवालामध्ये काय ऑब्जेक्शन असेल तर निवृत्तीनंतर 4 वर्षानंतर अध्यक्ष महाराज तुम्ही त्यांना कोणत्याही कोर्टात चौकशीत काहीच करू शकत नाही. 4 वर्षानंतर आपोआप कायद्याचे कवचकुंडल त्यांना येतात. पण 4 वर्षाच्या वरती, माझं तर म्हणणं आहे 2 वर्षाच्या वरती कोणताही अहवाल उशिरा येता कामा नये, असे निर्देश आपण अध्यक्ष म्हणून द्यावे आणि या लोकशाहीची लाज वाचवण्याचा प्रयत्न करावा. अहवाल सभागृह समोर ठेवण्यात आले. सदरू अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. अध्यक्ष मंत्री महोदय सांगतात. अध्यक्ष महोदय 2011 ते 13-14 पर्यंत अंतर्गत, अरे बोलू द्या ना एकदा, बोलतो. ज्या कर्मचाऱ्यांनी विलंब केलेला आहे त्याच्यावर काय कारवाई तुम्ही करणार हे सांगा ना इथे. आणि अध्यक्ष महोदय, तुम्ही सुधीर भाऊंनी सांगितलं की 2 वर्षाच्या पेक्षा जास्त विलंब होणार नाही, याच्या बाबतीत अध्यक्षांनी निर्देश द्यावेत. तर त्या खुर्चीवर बसलाय तर निर्देश द्या ना. ते अहवाल दिला ना त्यांच्याकडं. बोला. अध्यक्ष महोदय, मी सांगितलं की कारण जरूर दिले, त्यामध्ये असं झालं की 2011 ते 2013-14 मध्ये आपल्याकडे NK भट म्हणून हे लेखापरीक्षक होते, त्यांनी राजीनामा दिला, ते सोडून गेल्यामुळे त्यानंतर आपण नवीन दुसरा चार्टर्ड अकाउंटंट अपॉइंट केला, त्याला इंटरनल ऑडिटर म्हणून, आणि त्या हिशोबाने त्यांच्याकडून आपण त्या तयार करून घेतल्या आणि उरलेल्याही बाकी वर्षाच्या पण सगळ्या तयार झालेल्या आहेत, त्या पुढच्या अधिवेशनात आपण त्या पटलासमोर मांडू, इकडे याच्यासमोर मांडू. विभागाने विलंब होणार नाही याची शासनाने नोंद घ्यावी. मान्य ग्रामविकास व पंचायत राज मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्रातील जिल्हा परिषद पंचायत समिती सन 2015-16 ते 2018-19 वार्षिक एकत्रित वित्तीय महसूल लेखे सभागृहासमोर ठेवित आहे. महाराष्ट्रातील जिल्हा परिषदा व पंचायत समितीचे सन 2015, 2016 ते सन 2018 ते 2019 वार्षिक एकत्रित वित्तीय व महसुली लेखे सभागृहासमोर ठेवण्यात आले. महिला व बालकांचे हक्क आणि कल्याण समितीचा पहिला अहवाल सादर करणे. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महिला व बालकांचे हक्क आणि कल्याण समितीचा पहिला अहवाल सभागृहात सादर करते. महिला व बालकांचे हक्क आणि कल्याण समितीचा पहिला अहवाल सभागृहात सादर करण्यात आला. अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात येईल. विधानसभा सदस्य अनुपस्थिती समितीचा पहिला अहवाल सादर करणे व त्यावर विचार करणे. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने विधानसभा सदस्य अनुपस्थिती समितीचा पहिला अहवाल सादर करतो. समितीची बैठक बुधवार दिनांक 16 जुलै 2025 रोजी सायंकाळी 4:30 वाजता 8वा मजला कक्ष क्रमांक 801 विधान भवन मुंबई येथे झाली.
या बैठकीमध्ये सर्वश्री विश्वनाथ भोईर, रमेश कराड विधानसभा सदस्य यांचे रजेचे अर्ज विचारात घेण्यात आले. विधानसभा सदस्य दोन मिनिटं. महोदय, सन्माननीय सदस्यांनी विधानसभेच्या बैठकांना अनुपस्थित असल्याबाबत रजेच्या अर्जात दिलेले कारण व अर्जासोबत सादर केलेले वैद्यकीय प्रमाणपत्र यावर समितीने विचारविनिमय केला. सन्माननीय सदस्यांनी उपरोक्त बैठकांना अनुपस्थित असल्याबाबत दिलेल्या अर्जातील रजेचे कारण ग्राह्य धरून त्यांना उक्त कालावधीत विधानसभेच्या बैठकांना अनुपस्थित राहण्याची अनुमती देण्यात यावी अशी समिती शिफारस करत आहे. समितीची शिफारस सभागृहाने संमत करावी असा प्रस्ताव मी मांडतो. विधानसभा सदस्य अनुपस्थिती समितीचा पहिला अहवाल सभागृहात सादर झाला. समितीने सादर केलेल्या अहवालातील सर्वश्री विश्वनाथ भोईर, रमेश कराड विधानसभा सदस्य यांना अहवालात उल्लेख केलेल्या कालावधीसाठी विधानसभेच्या बैठकांना अनुपस्थित राहण्याची अनुमती देण्यात यावी अशी शिफारस समितीने केली आहे. तरी अनुमती देण्यात यावी काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे. अनुमती देण्यात येत आहे असे संबंधित सदस्यांना कळवण्यात येईल. विधानसभेने संमत केलेल्या विधेयकांना विधान परिषदेची संमती व दोन्ही सभागृहांनी संमत केलेल्या विधेयकांना राष्ट्रपती राज्यपालांची अधिसंमती मिळाल्याचे जाहीर करणे. विधानसभेच्या संमत केलेल्या विधेयकांना विधान परिषदेची संमती व दोन्ही सभागृहांनी संमत केलेल्या विधेयकांना राष्ट्रपती राज्यपालांची अधिसंमती मिळाल्यासंबंधीची यादी सचिव वाचून दाखवतील. खालील विधेयके विधान परिषदेने कोणत्याही सुधारणेशिवाय संमत केली. सन 2025ची विधानसभा विधेयक क्रमांक 54, 55, 62, 65, 66, 75, 76, 77, 79 व 81. खालील विधेयके विधान परिषदेने कोणत्याही शिफारशीशिवाय परत केली. सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 73, 74 व 78. खालील विधेयकाला राष्ट्रपतींची अधिसंमती मिळाली. सन 2018चे विधानसभा विधेयक क्रमांक 32. खालील विधेयकांना राज्यपालांची अधिसंमती मिळाली. सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 54, 55, 62, 66, 75 व 78. मान्य समिती प्रमुख विधानसभा विशेषाधिकार समिती यांचा प्रस्ताव. अवताडे साहेब. अनुमतीने असा प्रस्ताव मांडू इच्छितो की श्री जयकुमार गोरे माननीय ग्रामविकास मंत्री महाराष्ट्र राज्य यांनी श्री रोहित पवार विधानसभा सदस्य यांच्या विरुद्ध दिनांक 5 मार्च 2025 रोजी उपस्थित केलेले विशेष अधिकारी भंग व अवमानाचे प्रकरण. 2. श्री जयकुमार गोरे माननीय ग्रामविकास मंत्री महाराष्ट्र राज्य यांनी लयबारी यूट्यूब वाहिनीचे संपादक चालक श्री तात्यासो उर्फ तुषार आबाजी खरात यांच्या विरुद्ध दिनांक 5 मार्च 2025 रोजी उपस्थित केलेले विशेषाधिकारी भंग व अवमानाचे प्रकरण. नंबर 3. श्री जयकुमार गोरे माननीय ग्रामविकास मंत्री महाराष्ट्र राज्य यांनी श्री संजय राऊत राज्यसभा सदस्य व कार्यकारी संपादक सामना वृत्तपत्र यांच्या विरुद्ध दिनांक 5 मार्च 2025 रोजी उपस्थित केलेले विशेषाधिकार भंग व अवमानाचे प्रकरण. या 3 प्रकरणावरील विशेषाधिकार समितीचे अहवाल सादर करण्याकरता महाराष्ट्र विधानसभा नियम 183(1) च्या परंतु कान्वे पुढील अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसापर्यंत मुदत वाढवून देण्यात यावी. महाराष्ट्र विधानसभा नियम 47 अन्वये. एक मिनिट. प्रस्ताव असा आहे की श्री जयकुमार गोरे माननीय ग्रामविकास मंत्री महाराष्ट्र राज्य यांनी रोहित पवार व विधानसभा सदस्य यांच्या विरुद्ध दिनांक 5 मार्च 2025 रोजी उपस्थित केलेले विशेषाधिकार भंग व अवमानाचे प्रकरण. श्री जयकुमार गोरे माननीय ग्रामविकास मंत्री महाराष्ट्र राज्य यांनी लय भारी यूट्यूब वाहिनीचे संपादक चालक श्री तात्यासाहेब उर्फ तुषार आबाजी खरात
यांच्याविरुद्ध दिनांक 5 मार्च 2025 रोजी उपस्थित केलेले विशेष अधिकार भंग व अवमानाचे प्रकरण श्री जयकुमार गोरे ग्रामविकास मंत्री महाराष्ट्र राज्य यांनी संजय राऊत राज्यसभा सदस्य व कार्यकारी संपादक सामना वृत्तपत्र यांच्याविरुद्ध दिनांक 5 मार्च 2025 रोजी उपस्थित केलेल्या विशेष अधिकार भंग व अवमानाचे प्रकरण या तिन्ही प्रकरणातील विशेष अधिकार समितीचे अहवाल सादर करण्याकरता महाराष्ट्र विधानसभा नियम 183/1 च्या परंतु कान्वये पुढील अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसापर्यंत मुदत वाढवून देण्यात यावी. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत प्रस्ताव संमत झाला. भुजबळ साहेब. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा नियम 47 अन्वये सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर तालुका वाळवा शहराचे नामांतर ईश्वरपूर करण्याबाबतच्या विषयावर निवेदन. इस्लामपूर तालुका वाळवा जिल्हा सांगली या शहराचे नाव बदलून ईश्वरपूर करण्याची मागणी गेल्या अनेक वर्षापासून होत आहे. जनभावना लक्षात घेता इस्लामपूर तालुका वाळवा जिल्हा सांगली या शहराचे नाव ईश्वरपूर असे करण्याचा प्रस्ताव केंद्र शासनास राज्य शासनाच्या शिफारशीसह सादर करण्यास मान्यता देण्यात आली आहे. गाव शहर यांचे नाव बदलण्याविषयीचा विषय हा केंद्र शासनाच्या अखत्यारीत येत असून या प्रकरणी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक तत्वाची पूर्तता होत असल्यामुळे याबाबतचा प्रस्ताव केंद्र शासनास शिफारशीसह सादर करण्यात येत आहे. केंद्र शासनाची मान्यता मिळाल्यानंतर इस्लामपूर शहराचे नामांतर ईश्वरपूर असे करण्यात येईल. विनंती अर्ज सादर करणे श्री सुधीर मुनगंटीवार विधानसभा सदस्य. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने मेसर्स अरबिंदो अँड इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड कंपनी प्रशासनाद्वारे टाकळीजेना बेलोरा नॉर्थ अँड टाकळीजेना बेलोरा साऊथ खुली व भूमिगत कोळसा खाण प्रकल्प बाधित शेतकऱ्यांच्या व ग्रामपंचायतीच्या मागण्यांची पूर्तता करण्याबाबत या विषयावरील विनंती अर्ज सभागृहाला सादर करतो. उपरोक्त विनंती अर्ज सभागृहात सादर झाला. सदर विनंती अर्ज विधानसभा विनंती अर्ज समितीपुढे सुपूर्द करण्यात येत आहे. थोडंसं ऑगस्ट महिन्यापासून काम सुरू करावं. आमचे 3 विनंती अर्ज हे आपल्या समितीकडे प्रलंबित आहे. तर चंद्रपूरचे आहेत ना? हा, चंद्रपूरचे 3 आहे विनंती अर्ज जनतेचे. तर आपण काम सुरू करावं. 5-7 दिवस मुक्कामाने यावं चंद्रपूर. ठीक आहे. श्री अतुल भातखळकर विधानसभा सदस्य. सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कांदिवली पूर्व मालाड पूर्व येथील सेंट्रल ऑर्डनन्स डेपो परिसरातील पुनर्विकास प्रकल्पांना येणाऱ्या कायदेशीर अडथळ्यांचे निराकरण आणि संरक्षण मंत्रालयाच्या 2016च्या मार्गदर्शक तत्वांशी सुसंगतपणे पालन करण्याची सुनिश्चितता करण्याबाबत या विषयावरील विनंती अर्ज सभागृहाला सादर करतो. उपरोक्त विनंती अर्ज सभागृहात सादर झाला. सदर विनंती अर्ज विधानसभा विनंती अर्ज समितीकडे सुपूर्द करण्यात येत आहे. देतो ना. प्रस्तावाच्या सूचना. आज प्राप्त झालेल्या सर्व स्थगन प्रस्तावाच्या सूचनांना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. अतिशय गंभीर विषयाकडे मी आपलं सभागृहाचं आणि सरकारचं लक्ष वेधू इच्छितो. आज सकाळी 6 वाजता माझ्या मतदारसंघात भारतनगरमध्ये ग्राउंड+2 ची एक राम कदम साहेब एक मिनिट ग्राउंड+2 ची एक इमारत होती. तिकडे काही लोक म्हणतात की सिलेंडर ब्लास्ट झाला, काही लोक म्हणतात की एसीच्या कॉम्प्रेसरचा ब्लास्ट झाला, पण 14 लोक त्यामध्ये अडकलेत आणि त्यांना आत्ता बाहेर काढण्यात आलंय. त्याच्यात फायर ब्रिगेड, मुंबई पोलीस, BMC सगळे कार्यान्वित आहेत, व्यवस्थित काम करतायत. पण अजूनही अशी भीती आहे की काही लोक तिकडे अडकलेले आहेत.
माझी आपल्याद्वारे शासनालाही विनंती आहे की जे लोक अजूनही अडकलेले आहेत त्यांना त्वरित आपण बाहेर काढलं पाहिजे. जे जखमी झाले त्यांना आता आपण हॉस्पिटलला पाठवलंय, त्यांची व्यवस्थित ट्रीटमेंट होते की नाही यावर आपण बघितलं पाहिजे. आणि जे जखमी झालेले आहेत ते अत्यंत गरीब घरातले आहेत, त्यांना शासनाच्या वतीने मदत देखील करण्यात यावी अशी माझी अध्यक्ष महोदय आपल्याला विनंती आहे की आपण कृपया शासनाला लगेच सूचना करावी. विश्वजित कदम. अध्यक्ष महोदय, मी गेल्या काही दिवसांपूर्वी एक अत्यंत महत्त्वाच्या आणि गंभीर बाबी बाबतीत सभागृहाचं लक्ष वेधलेलं होतं. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील पलूस तालुक्यातील या ठिकाणी वसगडे गावातील काही 100-200 शेतकरी हे रेल्वे ट्रॅकवर उपोषणासाठी बसलेले आहेत आणि गेले 3-4 दिवसांपासून त्यांचं उपोषण चालू आहे. अध्यक्ष महोदय, मी या विषयावर सभागृहाचं लक्ष वेधलं की रेल्वे अधिकाऱ्यांची अरेरावी चालू आहे आणि ते उपोषणाचा विषय गेले 1.5 वर्षापासून जिल्हाधिकारी, खासदार, आमदार आम्ही सगळ्यांनी तो हाताळलाय. रेल्वे अधिकाऱ्यांनी तो मान्य केलाय. तरी सुद्धा रेल्वे अधिकारी ज्या पद्धतीने प्रशासनाला आणि आमच्या वसगडे गावातील शेतकऱ्यांना ज्या पद्धतीने पत्र हवं ते पत्र द्यायला तयार नाही. त्यांनी ज्या अटी मान्य केल्यात त्या मान्य करून फक्त त्यांनी म्हणावं की आम्ही अमुक मुदतीत जे काही भुईभाडं आहे ते वसगड्याच्या आमच्या शेतकऱ्यांना देऊ म्हणून. हे आमचे कलेक्टरही सांगतायत. मी त्यांना जिल्हा रेल्वेच्या अधिकाऱ्यांना विनंती करतोय. आणि अध्यक्ष महोदय, माझी तुम्हाला विनंती आहे की रेल्वे अधिकाऱ्यांच्या प्रश्नाबाबतीत गांभीर्याने सरकार पुढं काही जर घडलं तर आम्ही त्याला कुणी जबाबदार राहणार नाही. जिल्ह्याचं प्रशासन आणि रेल्वे अधिकारी त्याला जबाबदार राहतील. या बाबतीत आपण शासनाला निर्देश करावे. अध्यक्ष महोदय, माझी नम्र विनंती आहे की या विषयावर उद्या रेल्वे लोक तिथे झालेले आहे, उपोषणाला बसलेत, वयस्कर मंडळी आहेत, महिला मंडळी उपोषणाला बसलेली आहेत, लहान मुलं आहेत. तर या बाबतीत सरकारला निर्देश द्यावे अशी माझी नम्र विनंती. अध्यक्ष महोदय, आपण सूचना द्यावा. औचित्याचे मुद्दे घेऊ. प्रवीण दटके. अध्यक्ष महोदय, धन्यवाद. रस्ता सुरक्षा उपाययोजना अंमलबजावणी करण्याबाबत रस्ते अपघात ही गंभीर समस्या बनली आहे. अपघात कमी होण्याकरता दुर्घटना संभवित क्षेत्र म्हणजे ब्लॅक स्पॉट निश्चित करणे आवश्यक आहे. या बाबतीत माननीय केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री माननीय नितीन गडकरी साहेब यांनी RTO, PWD, स्थानिक स्वराज्य संस्था, संबंधित एजन्सी यांना एकत्र उपाययोजना करण्याकरता बैठका घेऊन काही निधी पण उपलब्ध करून दिला आहे. राष्ट्रीय रस्ते सुरक्षा परिषदेचे श्री चंद्रशेखर मोहिते यांनी प्रत्यक्ष ब्लॅक स्पॉटवर जाऊन सूचना केल्या आहेत, परंतु अद्याप त्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. त्यामुळे अपघाताच्या प्रमाणात वाढ होत आहे. तसेच शहरातील अनधिकृत पार्किंगमुळे वाहतूक व्यवस्थेत अडचण निर्माण होते आहे. परिवहन विभागाचे पण याच्याकडे लक्ष नाही. त्यामुळे या ब्लॅक स्पॉटवर तात्काळ उपाययोजना करावी. नागपुरातील सोमवारी पेठ येथे ECS हॉस्पिटलमध्ये ब्लॅकलिस्टेड असणाऱ्या महाराणा एजन्सी या कंपनीला कंत्राट देण्यात आले आहे. या कंपनीमार्फत कामगारांना सातत्याने धमकवण्याची भाषा असून पगार वेळेवर न देणे, 2 महिन्यानंतर 1 महिना पगार देणे, तसेच पगाराशी विचारल्यावर महिला कर्मचाऱ्यांची भाषा अनुचित भाषा वापरण्याचे प्रकार सुरू आहेत. कामगारांचा PF आणि SIC न भरता चुकीच्या पद्धतीने कामकाज या कंत्राटदार कंपनीद्वारे सुरू आहे. कामगारांनी आवाज उठवल्यामुळे कामगारांना कामावरून काढून टाकण्याच्या धमक्या किंवा काढून टाकण्याचे प्रकार घडत आहेत. त्यामुळे SIC सोमवारी पेठ असणाऱ्या महाराणा एजन्सी या ब्लॅकलिस्टेड कंपनीचे कंत्राट तात्काळ रद्द करावे अशी मागणी मी सरकारकडे करतो आहे. अमीन पटेल. बापूसाहेब पठारे. शिवाजी पाटील. अध्यक्ष महोदय, चंदगड तालुक्यातील दुर्गम भागातील नागरिकांच्या आरोग्य सेवा पुरवण्यासाठी बांधलेल्या इसापूर येथील आरोग्यवर्धिनी केंद्र 15 वर्षापासून सुविधा अभावी अखेरचा घटका मोजत आहे. लाखो रुपये खर्च करून उभारलेली इमारत केवळ ओसाड वास्तू असून या आरोग्य केंद्रावर 6 गावातील नागरिकांचे आरोग्य अवलंबून आहे. सध्या स्थितीत आरोग्य केंद्राची अवस्था अत्यंत दयनीय असल्याने इमारतीच्या भोवती घाणीचे साम्राज्य पसरले आहे. अध्यक्ष महोदय, आजूबाजूला झाडे झुडपे वाढलेले असून आरोग्यवर्धिनी केंद्राची इमारत अवैध धंद्याचे केंद्र बनले आहे. या केंद्राला परिचारिका, कर्मचारी, रुग्णवाहिका मिळाव्यात एकमुखी मागणी पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी संबंधित केली आहे. या प्रकरणी अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. याकडे शासनाने होत असलेल्या अक्षम दुर्लक्ष याबाबत शासनाने तातडीने लक्ष घालून खास जबाबदार असणाऱ्या कडक कारवाई करून आरोग्यवर्धिनी केंद्र सुसज्ज करण्याबाबत कारवाई होण्याकरता मी औचित्य मुद्दा मानत आहे. अशीच परिस्थिती अध्यक्ष महोदय चंदगड आजारमधल्या बऱ्याच अशा हे विषय आहेत, त्यामध्ये मंत्री महोदयांनी गांभीर्याने लक्ष घालून त्याला आम्हाला न्याय द्यावा हीच भूमिका मांडत आहे.
अभिजित पाटील, विजयसिंग पंडित. अध्यक्ष महोदय, मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत मी महत्त्वाच्या व निकडीच्या बाबीवर औचित्याचा मुद्दा उपस्थित करत आहे. राज्यातील कोट्यावधी गोरगरीब गरजवंत मराठा समाजाच्या मागण्यांची अंमलबजावणी करावी यासाठी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी उपोषण करणार आहेत. तरी या काही मागण्यांच्या अनुषंगाने शासन स्तरावर कारवाई व्हावी. हैदराबाद गॅजेटियर, सातारा गॅजेटियर आणि मुंबई बॉम्बे गव्हर्नमेंट गॅजेटियर मधील नोंदी लागू कराव्यात. ज्या कुटुंबातील कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्यांना वंशावळीप्रमाणे कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे. तसेच जात वैधता प्रमाणपत्र तात्काळ देण्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देण्यात याव्यात, जेणेकरून विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान होणार नाही. मराठा आरक्षण लढ्यात बलिदान दिलेल्या व्यक्तीच्या कुटुंबियांना शासकीय नोकरी व 10 लाख रुपयाची आर्थिक मदत करावी. संपूर्ण राज्यातील मराठा आंदोलकावरील दाखल केलेले गुन्हे मागे घ्यावेत इत्यादी महत्त्वाच्या मागण्याबाबत शासनाने कारवाई करावी अशी मागणी मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाकडे करत आहे. भीमराव तापकीर. अध्यक्ष महोदय, मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे या ठिकाणी प्रशासनाचं लक्ष आपल्या माध्यमातून या ठिकाणी वेधू इच्छित आहे. पुणे जिल्हा वेल्हा तालुका वरंजरवाडी पानशेत धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये दिनांक 25 फेब्रुवारी 2025 रोजी पोलीस बंदोबस्तात धरणग्रस्त शेतकरी श्री किसन शंकर कडू, श्री विजय दिनकर कडू व श्री हरिभाऊ शंकर कडू यांच्या घरावर खडकवासला जलसंपदा विभागाने कारवाई करत ही घरे जमीनदोस्त करण्यात आली. खरं तर 30-40 वर्षापासून त्या ठिकाणी हे कडू परिवार राहत होता आणि उक्त कारवाईच्या वेळी त्याच परिसरात पाणलोट क्षेत्रामधले असणारे हॉटेल्स असतील, रिसॉर्ट्स असतील, व्यावसायिक बांधकामे असतील, यावर कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे खडकवासला जलसंपदा विभागाने द्वेषापोटी या ठिकाणी कडू परिवाराची ही घरे पाडण्यात आलेली आहे असा आरोप त्या ठिकाणी सर्व ग्रामस्थांकडून होत आहे. या अनुषंगाने पुढील बाबी शासनाच्या निदर्शनास आणून देत आहे की गुंजवणी, पानशेत, वरसगाव या धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सध्या किती हॉटेल्स, रिसॉर्ट्स, व्यावसायिक बांधकामे अनधिकृतपणाने उभी आहेत याचा सविस्तर अहवाल या ठिकाणी सादर करण्यात यावा. अशा अतिक्रमणधारकाची नावे, मालकीचा प्रकार, भूखंड, संबंधित भूखंडाची स्थिती व त्याच विरोधात करण्यात आलेल्या अथवा प्रलंबित कारवायाची माहिती शासनाने या ठिकाणी जाहीर करणे अत्यावश्यक आहे. एकाच पाणलोट क्षेत्रात गरिबांसाठी वेगळी आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम घटकासाठी वेगळी भूमिका घेतली जात असल्यास ती गंभीर शासकीय अन्यायाची बाब आहे. त्यामुळे सर्व अतिक्रमणावर एक समान निष्पक्षपाती कारवाई होणे अत्यावश्यक आहे. याबाबत शासनाचे निश्चित कालमर्यादेमध्ये यांनी या ठिकाणी कारवाई करावी अशी या ठिकाणी औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी या ठिकाणी प्रकाश सोलंकी. अध्यक्ष महोदय, राष्ट्रीय महामार्ग 548C अंतर्गत माजलगाव ते परतूर जिल्हा जालना या रस्त्याच्या कामाबाबत मी हा औचित्याचा मुद्दा या ठिकाणी मांडत आहे. राष्ट्रीय महामार्ग 548C अंतर्गत माजलगाव ते परतूर जिल्हा जालना या रस्त्याच्या कामाचा कार्यारंभ सन 2017 मध्ये हे काम सुरू झालेले आहे. ते अद्यापही पूर्ण झालेलं नाही. MSRDCच्या अधिकाऱ्यांशी संगनमतानं 2022 मध्ये या कामाच्या बाबतीत प्रमाणपत्र देण्यात आले. रस्त्यावरील पॅनल बदलले नसताना बिल अदा केले. सद्यस्थितीत रस्त्यावर मोठ्या प्रमाणात भेगा पडलेल्या आहेत. कॉन्ट्रॅक्टदाराचा दोषदायित्वाचा कालावधी 2026 मध्ये संपत असून पॅनल दुरुस्ती व अर्धवट अवस्थेतल्या या कॉन्ट्रॅक्टदाराविरुद्ध दंडात्मक कारवाई तसेच दोषदायित्व कालावधी वाढवणे तसेच दोषी अधिकाऱ्याविरुद्ध कारवाई करावी यासाठी शासनाने केलेली कारवाई व शासनाची प्रतिक्रिया. विजय बाप्पू शिवतरे. अध्यक्ष महोदय,
विधानसभा नियम 97 अन्वये पुणे जिल्ह्यातील पुरंदर किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला. छत्रपती संभाजी महाराजांवर देशभरात लोकांची, विशेषतः युवकांची प्रचंड श्रद्धा आहे. या श्रद्धेपोटी लाखो शंभूप्रेमी पुरंदर किल्ल्यावर जाऊन राजांना अभिवादन करत प्रेरणा घेत असतात. या किल्ल्यावरील महाराजांचे जन्म ठिकाण, ज्या वाड्यात ते प्रत्यक्ष राहिले ते ठिकाण, किल्ल्यातील पुरातन महादेव मंदिर, केदारेश्वराचे मनमोहक आणि अत्यंत प्राचीन मंदिर, बाजीप्रभू देशपांडे यांनी किल्ल्यावर गाजवलेले शौर्य, बाजूलाच असलेला वज्रगड हा पुरंदरचा जोड किल्ला, भैरव खिंडीतून वज्रगडावर जाणारी वाट, किल्ल्यावरील मोठमोठी दगडी प्रवेशद्वारे, तटबंदी जमीनदोस्त झालेली आहे. जमीनदोस्त झालेली राजगादी, ढासळलेले बुरुज या सर्वांचे जतन करणे आवश्यक आहे. पुराणात पुरंदर म्हणजे साक्षात इंद्र असा उल्लेख आहे. पुरंदर पर्वताला इंद्रनील असे देखील संबोधण्यात आलेले आहे. हा किल्ला राष्ट्रकूट राज्याच्या काळात म्हणजे 7व्या शतकात बांधलेला असून पुढे तो बहामनी राजाच्या ताब्यात गेला. याच काळात त्याचे नूतनीकरण करण्यात आले. त्यानंतर तो निजामशाही, आदिलशाही करत हिंदवी स्वराज्यात सामील झाला. छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली लढाई देखील याच किल्ल्यापासून अवघ्या काही अंतरावर खळद बेलसर परिसरात झाली. पुरंदरचा ऐतिहासिक तळ, बाजीप्रभूंचे शौर्य, संभाजीराजांची जडणघडण अशी प्रचंड मोठी पार्श्वभूमी या किल्ल्याला लाभलेली. हे सर्व लक्षात घेऊन या किल्ल्याचे जतन करण्यासाठी सर्वकष विकास आराखडा बनवण्याचे आदेश पुरातत्व विभाग, विभागीय आयुक्त पुणे आणि जिल्हाधिकारी पुणे यांना होणे आवश्यक आहे. याशिवाय शिवनेरी किल्ल्यावर राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अनेक मंत्री यांच्या उपस्थितीत शिवजन्म सोहळा संपन्न होत असतो. त्याच पद्धतीने पुरंदर किल्ल्यावर 14 मे रोजी शासकीय पद्धतीने होणाऱ्या संभाजी महाराज जयंतीसाठी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व मंत्री यांना उपस्थित राहणे आवश्यक आहे असे वाटते. शासनाने याबाबत आपली भूमिका जाहीर करावी आणि किल्ला संवर्धनासाठी विकास आराखडा तात्काळ बनवण्याचे आदेश द्यावेत. यासाठी मी हा औचित्याचा मुद्दा उपस्थित करेन. धन्यवाद. शेखर निकम. अध्यक्ष महोदय, दिनांक 12 मार्च 2025 अन्वये 1 वर्षावरील विलंबाने जन्म व मृत्यू नोंदीसाठी लागू करण्यात आलेली कार्यपद्धती व त्यामुळे होणाऱ्या अडचणी. अध्यक्ष महोदय, ग्रामीण व दुर्गम भागातील तसेच आर्थिक दुर्बल घटकांमधील नागरिकांचे अनेक अर्ज हे 15-20 वर्षापूर्वीच्या जन्म अथवा मृत्यूशी संबंधित असतात. त्या काळातील रुग्णालय नोंदणी, लसीकरण प्रमाणपत्र किंवा शवविच्छेदन अहवाल मिळणं अशक्य असतं. या कठोर अटीमुळे सामान्य नागरिकांना त्यांचे मूलभूत अधिकार जसे की आधार कार्ड, शैक्षणिक दाखला, वारस हक्कासाठी कागदपत्र मिळण्यात अडचणी येत असणे. अनेक वेळा नागरिकांकडे ग्रामपंचायतीचे दाखले, शाळेतील दाखले, प्रतिज्ञापत्र ही कागदपत्रे असतात, पण ती शासन मान्य करत नाही, कारण शासन निर्णयात त्याबद्दल कोणतीही शिथिलता देण्यात आली नाही. अध्यक्ष महोदय, एका बाजूने आपण गव्हर्नन्सकडे जातोय, परंतु या अटी लावल्यामुळे नागरिकांना प्रचंड अडचणी येत आहेत. म्हणून या औचित्याच्या द्वारे आपलं लक्ष वेधू इच्छितो की शैक्षणिक दाखले, ग्रामपंचायत दाखले, नातेवाईकांचे प्रतिज्ञापत्र हे दाखले देण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावेत. त्याचबरोबर नवीन मार्गदर्शक सूचना जारी करण्यात याव्यात. ह्या सर्व आदेश सर्व जिल्हाधिकारी, तालुकास्तरीय निबंधकांना याबाबतची स्पष्ट सूचना देण्यात यावी ही विनंती. शंकर जगताप. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, राज्यात महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 1976 व त्यातील सुधारणा 1995 व 2015च्या अन्वये संपूर्ण गोवंश हत्याबंदी कायदा लागू करून गोमातेला राजमातेचा दर्जा देण्यात येणे. सदर कायद्याच्या कलम 5A, 5B, 5C, 5D अंतर्गत गोवंशाची कत्तल, विक्री, वाहतूक व अवैध व्यापारावर बंदी असल्याने गोवंश हत्या कायद्यातील उल्लंघन करून गोवंश निर्यात करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या वाहनांना व व्यक्तीवर कडक कारवाई होत नसल्याने राज्यात अनेक ठिकाणी सदर कायद्याचे उल्लंघन करून गुप्तपणे कत्तलगृह चालवणे किंवा बेकायदेशीररित्या घरांमध्ये गोवंश कापले जात असणे. गोवंश हत्या बंदी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी गोवंश संरक्षण करण्याकरिता लोकसेवेच्या कामात अडथळा आणणाऱ्या व्यक्तीवर व कसाई विरोधात IPC 353 व नवीन भारतीय न्यायसंहिता 132 म्हणजेच BNS अंतर्गत गुन्हा दाखल करण्याचा अधिकार देऊन पोलीस व पशुसंवर्धन विभागाने सहकार्याने नियमितपणे गस्त व गुप्त तपासणी करण्याची आवश्यकता असणे
राज्याच्या सीमा महामार्गावर वाहनांची तपासणी केंद्र स्थापन करणे आवश्यक असणे, जनजागृती व लोकसहभागाने जनतेने अवैध कत्तल किंवा व्यापाराची माहिती दिल्यास बक्षीस योजना राबवून स्थानिक पोलीस महसूल यंत्रणेच्या मदतीने ग्रामस्थळापर्यंत कायद्याचा प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी समित्या स्थापन करण्याची गरज असणे, राजमातेचा दर्जा असलेल्या गोवंश हत्याबंदी कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या व्यक्तींना 5 वर्षापर्यंत कठोर शिक्षा व 1 लाख रुपये दंड करून दोषींवर तात्काळ गुन्हे दाखल करून शिक्षा करणे आवश्यकता असणे, गो संरक्षकांना संरक्षण देण्याची आवश्यकता असल्याने मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपल्या सभागृहासमोर मांडत आहोत. राहुल कुल. अध्यक्ष महोदय, पावसाळी अधिवेशनामध्ये दिनांक 12 जुलै 2024 रोजी मी छत्रपती शिवाजी महाराजांनी लढवलेल्या डावपेचांचा एक इतिहासाचं महत्त्वाचं स्थान आहे आणि त्याच्यापैकी एका घटनेसंदर्भात औचित्याचा मुद्दा उपस्थित केला होता. छत्रपती शिवाजी महाराजांची आग्र्यावरून सुटका 17 ऑगस्ट 1666 रोजी छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराजांसह आग्र्यावरून सुटका झाली आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची आठवण म्हणून 17 ऑगस्ट हा दिवस आनंदोत्सव दिन म्हणून साजरा करावा अशी मागणी मी सभागृहामध्ये केली होती. माननीय नामदार आशिष शेलार साहेबांनी 2 महिन्यापूर्वी जाहीर केले होते की 17 ऑगस्ट हा दिवस शिवचातुर्य दिन शासन स्तरावर साजरा केला जाईल. त्या संदर्भातली कार्यपद्धती शासनाने तातडीने जाहीर करावी. त्याचबरोबर अतिशय महत्त्वाचा निर्णय विठ्ठल रुक्माईनी वारी योजनेच्या अंतर्गत घेतला गेला होता आणि त्याच्यामध्ये वारकऱ्यांना मृत्यू झाल्यास 4,40,000 ते 60% अपंगत्व आल्यास 74,000, 60% अधिक अपंगत्व आल्यास 2.5 लाख रुपये, 1 आठवड्यापेक्षा अधिक कालावधीत इस्पितळात दाखल करण्यास 16,000 रुपये आणि 1 आठवड्यापेक्षा कमी झाल्यास 5,400 रुपये असं जाहीर केलेलं आहे. शासनाचं अतिशय चांगला निर्णय आहे. परंतु शेवटची माझी एक सूचना आहे, त्याच्यामध्ये केवळ अपघात झाला किंवा दुर्घटनेत मृत्यू झाला किंवा जखमी झाला अशाच वारकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. याच्यामध्ये वारी दरम्यान ज्यांचा मृत्यू होईल ती दुर्दैवीच घटना असते आणि काही अपघात झाला आणि जखमी झाल्यास सरसकट सगळ्यांना ही मदत करण्यासंदर्भातला शासन निर्णयामध्ये दुरुस्ती करावी अशी मागणी मी या औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून करतो. धन्यवाद. श्रीमती श्वेता माले. धर्मराव बाबा आत्राम. अध्यक्ष महोदय, मॉडेल स्कूल ही योजना राज्यात बंद झाली असणे, परंतु तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री यांनी दिलेल्या निर्देशानुसार राज्यात एकूण 6 मॉडेल स्कूल सुरू असून त्यापैकी 4 शाळा गडचिरोली जिल्ह्यात सुरू आहेत. मॉडेल स्कूलकरता शाळा संकेतांक क्रमांक तसेच इयत्ता 10वी करिता बोर्ड परीक्षा मंडळाचा संकेतांक क्रमांकसुद्धा देण्यात आलेला आहे. मॉडेल शाळा ही जिल्हा परिषदच्या नियमित इंग्रजी माध्यमाची शाळा असून ठेवण्यात तत्कालीन अप्पर मुख्य सचिव दिनांक 28 डिसेंबर 2018 रोजी संबंधित जिल्हा परिषदला आपल्या आदेशानुसार कळविलेले आहे. जिल्ह्यातील 4ही मॉडेल स्कूलचा निकाल गत अनेक वर्षापासून जिल्ह्यात अग्रस्थानी राहत आला आहे. तसेच मॉडेल शाळेतील विद्यार्थिनी गुणवत्ता उत्तम असून शाळेचे अनेक उत्कृष्ट विद्यार्थी या देशाला दिलेले आहे. मागील काही वर्षापासून मॉडेल स्कूलमध्ये शिक्षकांची नियमित नियुक्ती जिल्हा परिषदकडून करण्यात आली नसल्याने शाळेत शिक्षकांची नेहमी कमतरता असणे निदर्शनास आलेलं आहे. त्यामुळे विद्यार्थी संख्यानुसार किंवा संच मान्यतेपेक्षा कमी शिक्षकासह शाळा चालवावी लागत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर होत असलेल्या बाबतच्या तक्रारी मला प्राप्त झाल्या आहेत. शाळेत विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत असल्यामुळे पालकात शासनाच्या प्रती नाराजीची भावना निर्माण झाली आहे. मॉडेल स्कूलमध्ये नियमित शिक्षकांची नियुक्ती करण्यात सतत मागणी पालकाकडून होत आहे. शासनाने लक्ष या समस्याकडे वेधण्याकरता मी या औचित्याचा मुद्दा उपस्थित केलेला आहे. श्री वरुण सरदेसाई. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात नौपाडा भाग आहे, जिकडची वस्ती जवळपास 50,000 आहे. तिकडे जायला आता एकमेव रस्ता आहे, तो म्हणजे रेल्वेचा गेट नंबर 18 आणि त्याच्या पुढे असलेलं रेल्वे क्रॉसिंग जे गेट नंबर 19 आहे ते गेल्या अनेक वर्षांपासून बंद करण्यात आलेलं आहे. आता गेट नंबर 19 बंद केल्यामुळे नौपाड्यातले अनेक लोक हॉस्पिटल करता बँड्रा वेस्टला जातात, शाळांकरता बँड्रा वेस्टला जातात. त्यांची प्रचंड मोठ्या प्रमाणात गैरसोय होते.
गेल्या अनेक वर्षांपासून कलेक्टरकडे असेल, पालकमंत्र्यांकडे असेल, वेगवेगळ्या लोकांकडे रेल्वेसोबत बैठका झाल्या, पण रेल्वे काही केल्या गेट नंबर 19 ही रहिवाशांना क्रॉस करायला उघडायला तयार नाही. त्यामुळे माझी आपल्याद्वारे शासनाला विनंती आहे की जर रेल्वे ऐकत नसेल तर किमान एखादा सबवे किंवा एखादा ब्रिज बांधून वांद्रे पूर्वच्या नौपाड्याच्या नागरिकांना वांद्रे पश्चिमपर्यंत परत एकदा जोडण्यात यावं. धन्यवाद. रामन खोसकर. अध्यक्ष महोदय, नाशिक जिल्ह्यातील घोटी शहरातील पाणी पुरवठा या ठिकाणी कुठल्याही प्रक्रिया न करता दारणा वाकी धरणातून शुद्धीकरण न करता या ठिकाणी पाणी पुरवठा घोटी शहराला होत आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी घोटी शहराची लोकसंख्या 40-45 हजार आहे आणि त्या ठिकाणी दूषित पाणी त्या ठिकाणी त्या शहराला पिलं जातं. अध्यक्ष महोदय, घोटी शहराला 2020-22ला 25 कोटीची ह्या जलवाहिनी मंजूर असून गेल्या अनेक दिवसापासून ठेकेदार त्या ठिकाणी काम करत नाही. त्या ठिकाणी अतिशय कुठली पाण्याची सोयीसुविधा नाही. अध्यक्ष महोदय, 30 दिवसांनी त्या घोटी शहराला पाणी येत आहे. माझी विनंती आहे त्या घोटी शहराची पाणी पुरवठा या ठिकाणी तातडीने करण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा. अध्यक्ष महोदय, त्या ठेकेदारावर त्या ठिकाणी त्याच्यावर काळ्या यादी टाकून त्याला तातडीने त्याच्यावर कारवाई करावी विनंती. राहुल आवाडे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्यात हिंदू मुलींची फसवणूक करून त्यांना प्रबोधन देऊन बळजबरीने त्यांना दुसरा धर्म स्वीकारण्यास म्हणजेच त्यांचं धर्म परिवर्तन करण्यास भाग पाडण्यास येत आहे. दिवसेंदिवस अशा प्रकरणामध्ये वाढ होत आहे. शासकीय आवारात प्रार्थना करण्यास विरोध केल्यानंतर इचलकरंजी जिल्हा कोल्हापूर येथे हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवर जून 2025 या दुसऱ्या आठवड्यात त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सदर गुन्हे मागे घेण्यात येऊन शासकीय आवारात प्रार्थना करण्यावर कारवाई करण्यास मागणीसाठी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांकडून शिवाजीनगर पोलीस ठाण्यास ठिय्या आंदोलन करण्यात आले. राज्यात हिंदू मुलींवर हिंदुत्ववादी संघटनेवर होणाऱ्या अन्याय व बळजबरी होणाऱ्या धर्म परिवर्तनाला आळा घालण्यासाठी राज्यात धर्मांतर प्रतिबंधक कायदा अंमलात यावा. हिंदुत्ववादी संघटनेकडून गेल्या अनेक वर्षापासून मागणी करण्यात येत आहे. सदर मागणीसाठी गेल्या काही दिवसात राज्यात सुमारे 32 मोर्चे काढण्यात आले आहेत. त्यामुळे शासनाचे हिंदुत्ववादी संघटनेच्या मागणी अनुसार धर्मांतर प्रतिबंध कायदा अंमलात आणण्यास अनुषंगाने निर्णयात्मक कारवाई करावी ही माझी औचित्याच्या मुद्द्यानं माझी विनंती आहे. हिकमत उडान. अध्यक्ष महोदय, घनसावंगी येथे 2011 साली मॉडेल कॉलेज सुरू करण्यात आले. त्या ठिकाणी काम करत असणारे 16 शिक्षक आणि 4 शिक्षकेतर कर्मचारी यांना सेवा सातत्य, वेतनश्रेणी आणि 7वा वेतन आयोग लागू करण्याबाबत 2020मध्ये तत्कालीन उच्च व तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत यांनी विद्यापीठाला निर्देश दिले होते. परंतु आजपर्यंत या निर्देशांची अंमलबजावणी झालेली नाही. या औचित्याच्या मुद्द्याच्या मार्फत मी सरकारला विनंती करतो की आत्ताचे माननीय उच्च व तंत्र शिक्षण मंत्री श्री चंद्रकांत दादा पाटील यांनी या संदर्भात बैठक घ्यावी आणि त्यांचा प्रश्न मार्गी लावावा. धन्यवाद. श्रीमती सना मलिक. अध्यक्ष महोदय, मुंबई मेट्रोपॉलिटन रिजनमधील अर्बन डेव्हलपमेंट प्रोजेक्ट्समध्ये ट्रान्सपरन्सी, लीगल प्रोसेस आणि प्लॅनिंग डिसिप्लिन यांचा स्पष्ट अभाव जाणवत आहे. याचे ठळक उदाहरण म्हणजे कुर्ला 2 गावातील CTS नंबर 751 या भूखंडावरील डेव्हलपमेंट प्रपोजल्स. या भूखंडासाठी पूर्वीपासून एक अप्रूव्ड लेआउट अस्तित्वात आहे, पण याकडे दुर्लक्ष करून
नव्याने इंडिपेंडंट प्रपोजल्सला मंजुरी देण्यात आली आहे. ही गोष्ट केवळ नियमांचे उल्लंघन करणारी नाही, तर प्रोपेबल मिसयूज आणि इरेग्युलर डेव्हलपमेंटला प्रोत्साहन देणारी आहे. ओरिजिनल लेआउट फाईलमध्ये DCPR 1991 अंतर्गत स्पष्ट टर्म्स अँड कंडिशन नमूद केल्या होत्या, पण नवीन प्रपोजल्सला DCPR 2034 मध्ये मंजुरी देण्यात आली आहे, ज्यामध्ये ओरिजिनल अप्रूव्हलला कुठेही रेफरन्स दिलेला नाही. यामुळे रोड सेटबॅक ट्रान्सफर न केले जाणे, प्रो रेटा चार्जेसच्या टाळाटाळीने अवॉइड केलं जाणे आणि अनऑथोराइज्ड FSI युसेज अशा गंभीर व्हायलेशन आढळून आल्या आहे. त्यामुळे BMCच्या रेव्हेन्यूला नुकसान झालं आहे आणि पब्लिक इंटरेस्टला धक्का बसला आहे. विशेष म्हणजे रोड सेटबॅक खाली येणाऱ्या टॉलरेटेड स्ट्रक्चर्सला एलवॉर्डने स्वतः त्यांचे रिहॅबिलिटेशनचे जबाबदारी घेतले. मालकांना ही जबाबदारी घ्यायचं होते, पण त्यांनी ते रिस्पॉन्सिबिलिटी घेतलेली नाही. इतकंच नाही तर ओरिजिनल टेनरन्ट्सला डावलून केवळ लँड ओनर्सला प्रोजेक्ट अफेक्टेड पर्सन्सचा फ्लॅट देण्यात आले आहे. ही बाब इल्लीगल असून पब्लिक फंड्सचा मिसयूज पण आहे. या सगळ्या प्रकारामुळे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लॅप्सेस, प्लॅनिंग रूल्सनं उल्लंघन आणि पोटेन्शियल फायनान्शियल लॉसेस पण आधोरित होत आहे. म्हणून या प्रकरणी बिल्डिंग प्रपोजल डिपार्टमेंट्स ईस्टर्न सबर्ब्स आणि एल वॉर्ड ऑफिस यांच्या विरुद्ध एक डिटेल इन्क्वायरी तातडीने केली जावी. दोषी अधिकाऱ्यांवर डिसिप्लिनरी ॲक्शन्स किंवा क्रिमिनल प्रोसिडिंग सुरू करण्यात याव्या. तसेच आयुक्त स्तरीय एक अर्जंट मीटिंग बोलावून करेक्टिव्ह मेजर्स निश्चित करावे आणि त्यांची इफेक्टिव्ह इम्प्लिमेंटेशन व्हावे, जेणेकरून फ्युचर अर्बन डेव्हलपमेंटमध्ये ट्रान्सपरन्सी, DCPR बेस्ड अप्रोच आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अकाउंटेबिलिटी सुनिश्चित केली जाईल. धन्यवाद. श्री रामदास मसराम. अध्यक्ष महोदय, नगर परिषद आरमोरी व देसाईगंज यांची नवीन प्रशासकीय इमारत पुनश्च मंजूर करून आवश्यक निधी तत्काळ वितरित करण्याबाबत अध्यक्ष महोदय, नगर परिषद आरमोरी व देसाईगंज यांची नवीन प्रशासकीय इमारत बांधकामासाठी सन 2022-23 मध्ये मंजुरी देण्यात आली होती व त्यासाठी आवश्यक निधीसुद्धा वितरित करण्यात आलेला होता. मात्र काही उदासीन तत्कालीन सत्ताधिकारी, लोकप्रतिनिधी व अधिकाऱ्यामुळे सदर बांधकामाची टेंडर प्रक्रिया पूर्ण होऊ न शकल्यामुळे मंजूर निधी शासनाकडे परत गेला आहे. आरमोरी व देसाईगंज या दोन्ही नगर परिषदांना स्वतंत्र व सुसज्ज प्रशासकीय इमारतीची नितांत आवश्यकता असून सध्याच्या इमारती अत्यंत जुनाट, अपुरी व प्रशासनासाठी अयोग्य आहे. त्यामुळे नागरिकांच्या सेवावर प्रतिकूल परिणाम होत आहे. दोन्ही नगर परिषदांची नवीन प्रशासकीय इमारत पुनश्च मंजूर करून त्यासाठी आवश्यक निधी तत्काळ वितरित करण्यात यावा, जेणेकरून प्रलंबित असलेले काम पुन्हा सुरू होऊन नागरिकांना आधुनिक सुविधा उपलब्ध होतील. म्हणून नगर परिषद आरमोरी व नगर परिषद देसाईगंज यांची नवीन प्रशासकीय इमारत पुनश्च मंजूर करून आवश्यक निधी तत्काळ वितरित करण्यात यावा व माझे मतदारसंघात 2 नगर परिषद व 2 नगरपंचायत येथील 4ही नियमित मुख्याधिकारी यांची पदे रिक्त असून येथे अधिकाऱ्यांची तत्काळ नियुक्ती करावी अशी मी शासनाला विनंती करतो. धन्यवाद. अभिमन्यू पवार. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने जाहिरात क्रमांक 111/2023 नुसार लिपिक टंकलेखक 7006 पदासाठी जाहिरात प्रसिद्ध करून या पदाच्या भरतीसाठी परीक्षा घेतली आहे. परीक्षेचे सर्व टप्पे पार पडल्यानंतर 2.5 वर्षानंतर 16 एप्रिल 2025 रोजी लोकसेवा आयोगाने 2006 पदापैकी 6613 पदाची तात्पुरती निवड यादी जाहीर केली असून या यादीमध्ये उर्वरित 393 खुल्या प्रवर्गातील पदांच्या जागा रिक्त ठेवण्यात आलेल्या आहेत. तसेच मागील कालावधीत सदर पदासाठी अंतिम निवड यादी 6519 उमेदवारांची प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यात खुल्या प्रवर्गातील 487 पदे हे रिक्त ठेवण्यात आलेली आहेत. प्रतीक्षा यादीतील कोणतेही नोटिफिकेशन प्रतीक्षा यादीबाबत कोणतेही नोटिफिकेशन आयोगाने परीक्षा कालावधीत देण्यात आलेले नाही. त्यामुळे सदरील उर्वरित 487 पदासाठी पात्र असलेल्या उमेदवारात नियुक्तीबाबत साशंकता निर्माण झालेली आहे. यापूर्वी लिपिक टंकलेखक परीक्षा 2021 आणि 2022 मधील परीक्षेतील मुख्य, तात्पुरती निवड यादी व अंतिम निवड यादीतील अनेक उमेदवारांची ऑप्टिंग आउट व इतर कारणाने यादीतील जागा रिक्त राहिलेल्या असल्याने परीक्षेतील गुणवत्ता यादी कमी होत आलेली असल्याने सदरील परीक्षार्थींनी
लोकसेवा आयोगाच्या निदर्शनास हे आणून दिलेले आहे. सदरील परीक्षा मल्टीकेडर असल्याचा जाहिरातीमध्ये कुठेही उल्लेख नाही. त्यामुळे सदरील जाहिरातीनुसार भरती प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी निवड यादीतील रिक्त खुल्या प्रवर्गातील उर्वरित 487 पात्र उमेदवारांची यादी प्रसिद्ध करून सदरील रिक्त पदाची भरती प्रक्रिया त्वरित पूर्ण करण्यासाठी व पात्र असलेल्या 487 उमेदवारांना नियुक्ती देण्याबाबत शासनाने योग्य ती कारवाई करावी, यासाठी मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मागणी करत आहे. थँक्यू. राजकुमार बडोले. अध्यक्ष महोदय, खालील सार्वजनिक महत्त्वाच्या व निकडीच्या बाबीवर औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी या ठिकाणी औचित्याचा मुद्दा मांडत आहे. अध्यक्ष महोदय, 14 ऑक्टोबर 1956ला नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या लाखो लोकांसोबत बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. परंतु या नवबौद्धांची आजही कोंडी होत आहे. 1956मध्ये केंद्र सरकारनं कायदा केला आणि शीख धर्मातील अनुसूचित जातीच्या लोकांना केंद्र सरकारनं सामावून घेतलं. 1950च्या कॉन्स्टिट्यूशन शेड्यूलमध्ये त्यांना समाविष्ट करण्यात आलं. 1990मध्ये केंद्र सरकारनं कायदा केला आणि 1956च्या नंतर धर्मांतरित अनुसूचित जातीतील नवबौद्धांना अनुसूचित जातीत समाविष्ट करण्याचा कायदा केला. परंतु या नवबौद्धांना केंद्र सरकारच्या शेड्यूल कास्टच्या यादीमध्ये अजूनपर्यंत समाविष्ट करण्यात आलं नाही आणि त्यांची प्रचंड गडचेपी होत आहे. त्यांनी जर बौद्ध लिहिलं तर ते अल्पसंख्याकमध्ये जातात. त्याच्यामुळे 2026मध्ये जे जनगणना होईल या जनगणनेमध्ये ते अल्पसंख्याक राहतील का त्या अनुसूचित जातीत राहतील, हा प्रचंड मोठा प्रश्न त्यांच्यापुढे असते. अनुसूचित जातीत असतील तर त्या संपूर्ण सवलती त्यांना मिळतात. सन 2026मध्ये भारताची जनगणना होत आहे. त्यामुळे धर्मांतरित झालेल्या बौद्धांना अनुसूचित जातीचा प्रवर्ग लागू होईल का, हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणून संविधानिक बाब समजून हा प्रश्न मार्गी लावणं गरजेचं आहे आणि त्यासाठी केंद्र शासन, राज्य शासन व राज्यघटनेतील तरतुदीनुसार योग्य निर्णय घेऊन धर्मांतरित बौद्धांना अनुसूचित जाती प्रवर्गात लागू करावा व केंद्र सरकारकडे त्वरित शिफारस करून 1956च्या नंतर धर्मांतरित अनुसूचित जातीतील बौद्धांना जातीच्या शेड्यूलमध्ये समाविष्ट करून घ्यावे व कास्ट सर्टिफिकेट त्या पद्धतीने त्यांना इश्यू करावे, ही महत्त्वाची सूचना. म्हणून महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारला त्वरित शिफारस करावी, ही विनंती मी आपल्या या औचित्याच्या मुद्द्यातून करतोय. धन्यवाद. श्रीमती मंदाताई म्हात्रे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. नवी मुंबई येथील बेलापूर किल्ल्याच्या संवर्धनाच्या कामासंदर्भात खालील सार्वजनिक महत्त्वाच्या बाबीवर औचित्याचा मुद्दा सभागृहात उपस्थित करू इच्छिते. छत्रपती शिवाजी महाराजांनी रचलेला दुर्ग राज्याच्या ऐतिहासिक ठसा आता आंतरराष्ट्रीय स्तरावर अधोरेखित झाला आहे. महाराष्ट्रातील 11 आणि तामिळनाडूतील 1 अशा 12 किल्ल्यांना युनेस्कोचे जागतिक वारसा स्थळ म्हणून नामांकन मिळाले. हा संपूर्ण महाराष्ट्रासाठी अत्यंत अभिमानाचा व ऐतिहासिक क्षण ठरला आहे. त्याचबरोबर नवी मुंबई येथे बेलापूर किल्ला संवर्धनाकरता किल्ल्याचे सुशोभीकरणाचे काम सिडको मार्फत सुरू होते. यामध्ये पडक्या भिंती, तटबंदी, तडे गेलेले कोट, दगडी बांधकाम करून मजबूत करणे, किल्ल्यावर जाणाऱ्या दगडी पायऱ्यांची पायवाट नव्याने बांधणे, ढासळलेले बुरुज भक्कम करणे, एम्पी थिएटर, कॅफेटेरिया, स्वच्छतागृह, वाहनतळ, फुटमॉल अशा एकूण 18 कोटी खर्च करून विविध विकास कामे सिडको मार्फत सुरू होती. परंतु काही राजकीय दृष्ट्या तरुण युवकांनी सदर किल्ल्याचे संवर्धनाचे काम बंद पाडले व सदर कामावर स्थगिती आणली. सदरचे काम बंद केल्यामुळे अर्धवट राहिलेले काम भर पावसाळ्यामध्ये आलेल्या वादळाने कोसळले. बेलापूर येथे काडीकिनारी डोंगराच्या टेकडीवर पोर्तुगीजांच्या काळात समुद्र मार्गावर टेहळणी बांधण्यात आलेला किल्ला महाराष्ट्र राज्यातील एकमेव महत्त्वाची ऐतिहासिक वास्तू आहे. चिमाजी अप्पाने उभारलेली ही वास्तू नवी मुंबईचे वैभव मानले जात आहे. नवी मुंबईकरांना लाभलेल्या अशा या पुरातन वास्तूचे जतन व्हावे अशी शिवप्रेमी व दुर्गप्रेमींची मागणी असल्याने किल्ल्यांच्या संवर्धन व कामास पुन्हा सुरुवात केल्यास या ऐतिहासिक वास्तूचे जतन होण्यास कामास गती मिळेल. तसेच पुरातन विभागातर्फे सदरचे काम मार्फत सांगण्यात आले, आमच्या मार्फत सांगण्यात आले.
परंतु अद्याप कुठल्याही कामाची प्रक्रिया सुरू झालेली नाही. तसेच पुरातन खात्याचे नवी मुंबई बेलापूर किल्ल्याचे संवर्धनाचे काम लवकरात लवकर पुन्हा सुरू करावे असे आदेश देण्यात यावे. नवी मुंबईकरांना लाभलेल्या अशा पुरातन वास्तूचे जतन व्हावे अशी शिवप्रेमी व दीर्घप्रेमीची मागणी असून स्थगित झालेल्या किल्ल्याचे संवर्धन कामास सुरुवात झाल्यास ऐतिहासिक पुरातन वास्तूचे जतन होण्यास कामास गती मिळेल असं असून सदर बाबीकडे शासनाने दखल घ्यावी. याकरता मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाच्या निदर्शनास ही बाब आणून दिली आहे. बाबूराव कदम. अध्यक्ष महोदय, माझ्या हदगाव विधानसभा मतदारसंघात दुय्यम निबंधक श्रेणी 1 RC शेवलीकर यांनी शासनाच्या कुठेही दस्तऐवज नोंदणी यांचा दुरुपयोग केला, अवैध दस्त नोंदणी वापर करून गैरव्यवहार केला. हदगाव तालुक्याबाहेरील दस्त नोंदणीला प्राधान्य दिलं. त्याचबरोबर 459 दस्त नोंदणी प्रकरणात अनियमितता झाल्याचा अहवाल जिल्हाधिकारी यांनी स्पष्ट केले. त्याचबरोबर शासकीय सुट्टीच्या दिवशी सुद्धा दस्त नोंदणी एका दस्त नोंदणीला 1 लाख ते 5 लक्ष रुपये घेण्याचे लोकांकडून उघडकीस आले. अवैध दस्त नोंदणीचे काम करणार यांना आपण मोठ्यात मोठी शिक्षा दिली पाहिजे. नुसते निलंबन नको, त्यांना निलंबन केलेले आहे, परंतु अशा लोकांवर फौजदारी गुन्हे दाखल करून याची व्याप्ती काय त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. एवढंच अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून मी सरकारला सांगू इच्छितो. सुधीर भाऊ. अध्यक्ष महाराज, ग्रामविकास व माहिती तंत्रज्ञान विभागाच्या माध्यमातून सुरू असलेल्या पूर्वीच्या संग्राम व सध्याच्या अपघे सरकार सेवा केंद्र प्रकल्पात मागील 15 वर्षापासून ग्रामपंचायत स्तरावर संगणक परिचारक प्रामाणिकपणे काम करत असून ग्रामीण भागातील सुमारे 7.5 कोटी जनतेला विविध प्रकारच्या सेवा देण्याचे कार्य संगणक परिचारक प्रामाणिकपणे करत आहेत. त्याचसोबत कोरोना काळात संगणक परिचारकांनी जीवाची पर्वा न करता सेवा बजावली आणि सेवा करताना सुमारे 19 संगणक परिचारकांनी जीव सुद्धा गमावला आहे. तसेच शेतकरी कर्जमाफी योजना, प्रधानमंत्री घरकुल योजनेअंतर्गत सुमारे 54 लक्ष कुटुंबाचा सर्वे याच संगणक परिचारकांनी केला आहे. अशा अनेक प्रकारचे कामे प्रामाणिकपणे करून सुद्धा त्यांना 6 महिने मानधन प्राप्त होत नाही. म्हणजे एकीकडे तुटपुंजे मानधन व दुसरीकडे 6 महिने प्राप्त होत नाही. त्यांच्या मागण्या शासन स्तरावर प्रलंबित आहे. यावलकर समितीच्या शिफारसीनुसार सर्व संगणक परिचारकांना ग्रामपंचायतीच्या सुधारित आकृतीबंधात कर्मचारी दर्जा व किमान वेतन देण्यात यावे आणि कर्मचारी दर्जा व किमान वेतन देण्यासाठी वेळ लागत असल्यास एक प्रकल्पासाठी 336 कोटी रुपयाची वेगळी तरतूद करून रोजगार सेवकाप्रमाणे ग्रामपंचायत स्तरावर मानधन करण्यात यावे. या मागण्याची प्राधान्याने पूर्तता करण्याच्या दृष्टीने अध्यक्ष माझे औचित्य मी मांडतो आहे. फक्त एकच विनंती आहे, मी पहिलंच औचित्य या अधिवेशनात मांडलं. फक्त माझ्या असं लक्षात आलं की आम्ही औचित्य मांडतो, पण त्यानंतर याला एक तुम्ही SOP केली, ती औचित्य कसं मांडायचं याची, पण औचित्याचं उत्तर कसं यायचं याची SOP राज्य आपल्या सभागृहाची नाही. म्हणून अध्यक्ष महाराज माझी स्पेसिफिक आपल्याकडे विनंती आहे की तुम्ही औचित्य कसं मांडायचं, किती वाजता द्यायचं हे सांगितलं, पण औचित्याचं उत्तर किती दिवसात द्यायचं याची SOP मध्ये नोंद नाही. असं होता कामा नये. एका विशिष्ट कालावधीमध्ये उत्तर यावं, सकारात्मक यावं, विस्तृत यावं, किंवा चक्रव्यूहात तर आम्ही औचित्य टाकलं पण ते बाहेरच निघत नाही, असं होता कामा नये. एवढी माझी विनंती. 30 दिवसात सदस्यांना थेट दिला जाईल. ठीक. महाराष्ट्र विधानसभा 47 अन्वये निवेदन. अध्यक्ष महोदय, नियम 47 अन्वय निवेदन. अध्यक्ष महोदय,
दिनांक 15/7/2025 रोजी विधानसभा सभागृहामध्ये सन्मान्य सदस्य श्री कृष्णा खोपडे व इतर सन्मान्य सदस्यांनी महाराष्ट्र विधानसभा नियम 105 अनुसार लक्षवेधी सूचना क्रमांक 1686 उपस्थित केली होती. सदर लक्षवेधी सूचनेच्या चर्चेत सन्मान्य सदस्यांनी सभागृहामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर येथील गैरव्यवहार भ्रष्टाचार याची चौकशी करण्याची आग्रही मागणी केली होती. सदर गैरव्यवहार भ्रष्टाचाराबाबत विशेष चौकशी पथकामार्फत चौकशी करण्याचे आश्वासन सभागृहात देण्यात आले होते. सदर आश्वासनाच्या अनुषंगाने नागपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सर्वकष कामकाजाची चौकशी करण्यासाठी विशेष तपास पथक SIT स्थापना करण्याचे आदेश आज निर्गमित करण्यात येत आहे. सदर चौकशी पथकामध्ये जिल्हाधिकारी तथा दंडाधिकारी जिल्हा नागपूर हे अध्यक्ष राहतील, जिल्हा पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण सदस्य राहतील आणि विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था छत्रपती संभाजीनगर हे सदस्य सचिव राहतील. सदर विशेष तपास पथकाला 30 दिवसामध्ये शासनासमोर अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सन्मान्य सदस्य अमीन पटेल. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मैं औचित्य के मुद्दे से बहुत ही महत्वपूर्ण मुंबई महानगर पालिका का स्कूल का मुद्दा आपके सामने रखता हूं. अध्यक्ष महोदय, मुंबई महानगर पालिका में 70 स्कूल ऐसे हैं जिसके अंदर हेडमास्टर नहीं है. अध्यक्ष महोदय, ये हेडमास्टर का प्रमोशन रुका हुआ है. आज एक हेडमास्टर मतलब कि पूरी स्कूल को, पूरी संस्था को सही तरह से चलाने के लिए होता है. आपके माध्यम से मेरी सरकार से विनती है कि मुंबई महानगर पालिका को आदेश दे, जिन 70 स्कूलों में हेडमास्टर नहीं है वहां तुरंत हेडमास्टर की भर्ती होनी चाहिए. हेडमास्टर का प्रमोशन करके इन 70 स्कूलों के अंदर हेडमास्टर देना चाहिए ताकि उन बच्चों को एक अच्छा एजुकेशन मुंबई महानगर पालिका के शाला में मिलना चाहिए. अध्यक्ष महोदय, मेरी आपसे विनती है, अध्यक्ष महोदय मेरी आपसे रिक्वेस्ट है, गुजारिश है कि आप शासन को आदेश दीजिए कि इन मुंबई महानगर पालिका की 70 स्कूलों के अंदर हेडमास्टर को फौरन प्रमोशन देके उन जगहों को भर के बच्चों को अच्छा एजुकेशन देने का सिस्टम शुरू किया जाए. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन्मान्य सदस्य बापूसाहेब पठारे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, बापूसाहेब अध्यक्ष महोदय, पुणे महानगरपालिकेमध्ये धानोरी, वडगाव, शेरी, खराडी गावे येऊन 29 वर्षे झाली, परंतु अद्यापपर्यंत पावसाळ्यामध्ये या गावांच्या मध्ये, नाल्यामध्ये, आजूबाजूच्या भागामध्ये, घरांच्या मध्ये, सोसायटीमध्ये पाणी शिरतंय आणि म्हणून हा प्रश्न सातत्यानं मग गोकुळनगर असेल, इंद्रप्रस्थ सोसायटी असेल, लक्ष्मीनगर असेल, धनलक्ष्मी असेल, श्रीराम विवला असेल, मयूर किलबिल असेल, अशा सोसायटी असतील किंवा खराडीतील थिटे वस्ती असेल, लेन नंबर 10 असेल, त्याचप्रमाणे वडगाव श्री परिसरातील या ठिकाणी घरोंदा सोसायटी असेल, त्या ठिकाणी अनेक सोसायटी आहेत की त्यामध्ये पाणी जातं आणि म्हणून शासनानं 29 वर्षामध्ये नाले बांधून पूर्ण केले नाही. ते शासनाने लवकरात लवकर नाले पूर्ण करावे आणि नागरिकांच्या घरामध्ये जाणारं पाणी बंद करावं आणि त्या ठिकाणी नाल्याची बांधणी करावी, एवढीच विनंती करतो. एक मिनिट. बॅलेट मधले जे 25 जण आहेत त्यांची अजून यादी संपलेली नाहीये, नाही संपलेली. 25 मधले शिल्लक आहेत 2-3 सदस्य, त्यांना पहिली संधी देऊ आपण. त्याच्यानंतर अतिरिक्त सदस्यांनी ज्यांनी आता सभागृहात इच्छा प्रदर्शित केली त्यांना देऊ. सर्वांनी सहकार्य करावं. शेवटचा दिवस आहे, सगळ्यांच्या भावना समजतायत, आपण सगळ्यांना संधी देऊ. बॅलेट संपू द्या. सन्माननीय सदस्य जयंत पाटील. महाराष्ट्र राज्य हे पुष्पोत्पादन, फुलोत्पादन, शेतीमध्ये पूर्वीपासून दिशादर्शक उल्लेखनीय काम करणारे आहे. पारंपरिक व अत्याधुनिक फुलशेती करणारे लाखो शेतकरी महाराष्ट्रात आहेत, जे आपल्या शेतात विविध प्रकारची फुले फुलवतात. त्यामध्ये देशात आपण एक नंबरला आहोत. असे असताना राज्यात कृत्रिम फुलांचा भारतीय बाजारपेठेत शिरकाव झाल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांनी पिकवलेल्या पिकांच्या बाजारपेठेवर विपरीत परिणाम झालेला आहे.
आणि शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे. सणासुदीला फुलांना बाजारपेठ उपलब्ध होत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती पूर्णपणे ढासळलेली आहे. शेतकऱ्यांबरोबर मजूर, वाहतूकदार, फुलं व्यावसायिक, फुल सजावट कारागीर यांच्या रोजगाराला धक्का बसत असून त्यांचे अर्थकारण बिघडत आहे. त्याकरता फुलं शेतीचे रक्षण व्हावे व शेतकऱ्यांना दिलासा मिळावा या संदर्भात कारवाई व्हावी व कृत्रिम फुलांना महाराष्ट्रात कागदी अथवा प्लास्टिकच्या कृत्रिम फुलांना महाराष्ट्रात बंदी करण्यात यावी ही मी औचित्याच्या द्वारे मुद्द्याद्वारे शासनास विनंती करत आहे. श्रीमती श्वेता महाले. अहो देतो मी साहेब, 2 मिनिटं थांबू द्या, नाही संपू तर द्या. एक दोन सदस्य सागर माझा दोन सदस्य राहिले माझ्याकडे. या अध्यक्ष महोदय, ते 2 सदस्य राहिले. अध्यक्ष महोदय, औचित्यावरती बॅलेटवरती माझं नाव आलेलं त्या ठिकाणी आहे आणि माझा जो विषय आहे तो विषय सन्माननीय जयंत पाटील साहेबांनी माझ्या माहितीनुसार त्यांचं नाव बॅलेटवरती नसताना सुद्धा त्यांनी तो विषय मांडलेला आहे. त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय, हा कृत्रिम फुलाचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. आमचे जे शेतकरी बांधव आहेत, जे शेती करतात फुलांची, त्यांच्या रोजीरोटीचा त्या ठिकाणी प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, आणि पर्यावरणाचा सुद्धा ऱ्हास होतो. अध्यक्ष महोदय, हा विषय जयंत पाटील साहेबांनी मांडलेला असल्यामुळे मी महिलांच्या संदर्भातला दुसरा विषय या ठिकाणी मांडत आहे. महिला व बाल विकास विभागाअंतर्गत चालवण्यात येत असलेल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेअंतर्गत प्रत्येक महिन्याला लाभार्थी बालकाला रुपये 2250 आर्थिक मदत केली जाते व ही मदत थेट त्या बालकांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जाते. परंतु अध्यक्ष महोदय, गेल्या 5-6 महिन्यापासनं या योजनेसंदर्भातला जे मानधन असेल किंवा जे काही आपण मदत देतो ती मदत या बालकांच्या खात्यापर्यंत पोहोचू शकत नाही. अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीने शासन लाडक्या बहिणीची योजना चांगल्या पद्धतीने राबवतं, त्याच पद्धतीने ही बाल संगोपनची योजना सुद्धा त्या ठिकाणी राबवल्या गेली पाहिजेत. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर ज्या आपल्या महाराष्ट्रातल्या वृद्ध महिला आहेत, संजय गांधी निराधार असतील, श्रावणबाळ योजना असेल, यांच्या सुद्धा लाभार्थ्यांना त्यांचं जे मानधन आहे हे 3-3, 4-4 महिने त्या ठिकाणी मिळत नाही. हे मानधन त्या ठिकाणी त्यांना वेळेत मिळालं पाहिजे. समाजामध्ये वयोवृद्ध महिला आणि अनाथ मुलं यांची देखरेख करणं हे अतिशय कठीण जातं अध्यक्ष महोदय. त्यांना दुसऱ्यांवरती डिपेंड राहावं लागतं. त्याच्यामुळे माझी विनंती आहे की या दोन्ही योजनाच्या संदर्भामध्ये आपण नियमितता ठेवून दर महिन्याला त्यांचं मानधन त्यांच्या खात्यामध्ये अध्यक्ष महोदय आलं पाहिजे. धन्यवाद. सन्मान्य सदस्य अभिजित पाटील. धन्यवाद अध्यक्ष महोदय. औचित्याच्या मुद्द्यानिमित्त माढा तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांची संख्या 26% घटली आहे. 2021-22च्या तुलनेत 1600 विद्यार्थी त्या ठिकाणी कमी आहेत आणि 293 शाळा माझ्या मतदारसंघात त्या ठिकाणी जिल्हा परिषद आणि शासनाच्या अशासकीय आहेत. परंतु तिथल्या खोल्यांची अवस्था खूप धोकादायक इमारती झाल्यात. तिथं सुविधा उपलब्ध नाहीत, वॉशरूम नाहीत आणि दर्जेदार शिक्षण मिळत नसल्यामुळे ही संख्या त्या ठिकाणी दिवसेंदिवस घटत आहे. तर याच्यावरती सरकारनं उपाययोजना तातडीने करणं आवश्यक आहे. आज आपले शाहीर बाण्यातून अन्यायाविरुद्ध लढा देणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची पुण्यतिथी आहे. त्यानिमित्त नम्र अभिवादन करतो व या सभागृहाला विनंती करतो की अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न देण्यासाठी हे सभागृहाने केंद्र सरकारला शिफारस करावी आणि अहिल्यादेवी होळकर यांची 300वे जन्मशताब्दी असल्यामुळं अहिल्यादेवी होळकर यांना देखील त्या ठिकाणी भारतरत्न देण्याची शिफारस या सरकारने करावी ही विनंती करतो. धन्यवाद. औचित्याचे मुद्दे वाचून दाखवायचा असतो. मी संधी देतोय पण कुणीही भाषण करणार नाही, फक्त वाचून दाखवेल, नियमाप्रमाणे काम होईल. सन्मान्य सदस्य योगेश सागर. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी अध्यक्ष महोदय औचित्याच्या मुद्द्यामार्फते विविध संस्थांना चारकोप येथील म्हाडाच्या अभिन्यासामध्ये दिलेल्या प्लॉटच्या संदर्भात या सरकारचं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, चारकोप माझ्या मतदारसंघात कांदिवली पश्चिम येथे जवळजवळ 45 वर्ष अगोदर मुंबईमध्ये अल्पगट व अल्प उत्पन्न गटाच्या लोकांसाठी
एक गृहनिर्माण संस्था निर्माण करण्याचे सरकारने ठरवले होते. लॉटरी पद्धतीने घराची सोडत काढून पायाभरणी केलेले प्लॉट त्या लाभधारकांच्या ताब्यात देऊन त्यांचा विकास करण्यासाठी 15 महिन्याची मुदत अध्यक्ष महोदय देण्यात आली होती. मुदतीच्या आत घरे बांधून राहणे सक्तीचे केले. त्यावेळी चारकोप येथील काडसिद्धेश्वर रोड, REC 23 व 26 येथील पोस्ट ऑफिससाठी, REC 19 येथील प्लॉट क्रमांक 665 रिझर्व्ह बँकेसाठी आणि REC 13 येथील प्लॉट क्रमांक 13 हे एअर इंडियासाठी देण्यात आले असून हे सर्व प्लॉट सेक्टर 1 व सेक्टर 2 मध्ये अध्यक्ष महोदय आहेत. सध्या त्या प्लॉटवरती कुठल्याही पद्धतीने 30 वर्ष झाले त्यानंतरही कुठलाही काम सुरू करण्यात आला नाहीये. त्याचाच अर्थ त्यांना प्लॉटची आवश्यकता नाहीये. माजी अध्यक्ष महोदय या औचित्याच्या मुद्द्या माध्यमामध्ये ही मागणी आहे की ताबडतोब म्हाडाने ते प्लॉट त्यांना उपयोगाचे नाहीये म्हणून ताब्यात घ्यावे आणि ज्यांना आवश्यक असेल त्यांच्या सोसायटीच्या संबंधित जाहिरात काढून त्यांना देण्यात यावे. त्या तिकडे लोकांची जी कचरा टाकण्यात येते ज्या प्रकारे अध्यक्ष महोदय तिकडे रोगराई पसरते हे प्लॉट ताब्यात घेण्यात यावे म्हाडाच्या मार्फत अशी माझी अध्यक्ष महोदय आपल्याकडे मागणी आहे. धन्यवाद. सन्मान्य सदस्य सुनील प्रभू, थोडक्यात 1 मिनिट. एका मिनिट. अध्यक्ष महोदय, मी अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती या सरकारचं लक्ष औचित्याच्या मुद्द्याद्वारे वेधू इच्छितो. राज्य शासनाने महाराष्ट्र राज्यातील राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत असलेल्या मुंबई महानगरपालिकेतील कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबाबत 24/3/2024 रोजी शासन निर्णय जारी केला. सदर शासन निर्णय जारी केल्यानंतर या निर्णयाची अद्यापपर्यंत अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. त्यामुळे 1 वर्ष इतका कालावधी होऊनही अद्यापही कंत्राटी कर्मचाऱ्यांचे शासनाने समायोजन केले नसल्यामुळे सुमारे 14,000 कंत्राटी कर्मचारी समायोजनापासून वंचित राहिले आहेत. सदर हजारो कंत्राटी कर्मचारी गेल्या अनेक वर्षापासून अत्यल्प वेतनावर व अस्थिरतेच्या वातावरणात मुंबई शहरातील जनतेचे आरोग्य सेवा उपलब्ध करून देत असून कर्मचाऱ्यांच्या योगदानामुळेच सार्वजनिक आरोग्य यंत्रणा सक्षम होण्यास मदत झाली आहे. परंतु राज्य शासनाने शासन निर्णय जारी करूनही अद्याप त्यांच्या सेवेत समायोजन केले नसल्यामुळे त्यांच्यावर अन्याय झाला आहे. सदर 14,000 कंत्राटी कर्मचाऱ्याला राज्य शासनाने 14/3/2024 शासन निर्णयानुसार तातडीने समायोजन करण्याचं मी औचित्य मुद्द्याद्वारे शासनास विनंती करत आहे. शासनाने याची नोंद घ्यावी. सन्मान्य सदस्य मनीषाताई चौधरी. अध्यक्ष महोदय, एक महत्वाच्या मुद्द्यावर मी आज औचित्याचा मुद्दा मांडित आहे. पालघर जिल्ह्यातील डहाणू हा राज्यातील एकमेव तालुका आहे जिथे केंद्र सरकारच्या 1991च्या अधिसूचनेनुसार पर्यावरणीय दृष्ट्या संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आले असून त्यानुसार 1996 मध्ये डहाणू तालुका एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन अथॉरिटी DTEPA स्वतंत्र प्राधिकरण स्थापन करण्यात आले आहे. या प्राधिकरणामुळे डहाणूतील नागरिकांना कोणतीही जमीन येणे करणे, लघुउद्योग जसे पिठाची गिरणी सुरू करणे यासाठी देखील DTEPA ची परवानगी घेणे बंधनकारक आहे. इतकेच नव्हे तर फक्त हे एकाच तालुक्यासाठी का, या प्राधिकरणाने गेल्या अनेक वर्षात कोणत्याही पर्यावरणपूर्वक किंवा स्थानिक गरजांची सुसंसद व्यवसाय तालुक्याशी सुरू होऊ दिलेला नाही. तसेच सदर प्राधिकरणाने देखरेखीसाठी राज्य शासनाकडून मोठ्या प्रमाणात आर्थिक व शासकीय खर्च करोडो रुपये होत असूनही त्यातून कोणतीही ठोस निष्पन्न झालेले नाही. परिणामी डहाणू तालुक्याचा विकास खुंटला असून स्थानिक रोजगार, पायाभूत सुविधा यासारख्या क्षेत्रांवर विपरीत परिणाम झाला आहे. म्हणून डहाणू तालुक्याच्या सर्वांगीण संतुलित विकासासाठी 1991 चे पर्यावरणीय अधिसूचना व डहाणू तालुका एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन अथॉरिटी हे प्राधिकरण त्वरित रद्द करण्यासाठी शासनाने केंद्र सरकारकडे शिफारस करावी. याबाबत तातडीने केंद्राकडे राज्य सरकारने सदर नोटिफिकेशन रद्द करण्यासाठी संसदेत बिल आणून रद्द करण्याची शिफारस करावी. हा औचित्य त्या मुद्द्यामार्फत मी सभागृहामध्ये उपस्थित करे. सन्माननीय पर्यावरण मंत्री इकडे बसलेले आहेत. मॅडम, आज आपल्या इकडे कन्क्लूड करा, सुरू करा. अध्यक्ष महोदय, अत्यंत गंभीर बाबीकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. सेवा केंद्र तातडीने चालू करण्यासंदर्भात तात्काळ कारवाई करण्यात अशी मी अपेक्षा करतोय. बोरिवली तालुक्यात तहसील कार्यालय आपल्या सरकार सेवा केंद्र 1.5 महिना बंद राहणार अशी माहिती मला मिळत आहे. आपला सरकार सेवा केंद्र बाहेर VLE केंद्राची यादी
लावण्यात आलेली आहे, पण या केंद्रावर दाखले काढून देण्यासाठी भरकम रक्कम आकारण्यात येते अशी तक्रारी प्राप्त होत आहे. जे दाखले तहसील कार्यालयामध्ये 34 रुपयाला भेटते त्याला बाहेर दलाल 3 ते 4 हजार रुपया विद्यार्थ्यांकडून घेत आहेत. त्यामध्ये तहसीलदाराचे अधिकारी इन्व्हॉल्व नाही पण ते दलाल आहेत ते घेत आहेत. अध्यक्ष महोदय, जून व जुलै हा शैक्षणिक प्रवेशाचा कालावधी असतो. विद्यार्थ्यांना फार मोठ्या प्रमाणावर शैक्षणिक दाखले लागत असतात. अचानक आपले सरकार सेवा केंद्र जर बंद करण्यात आलं तर गोरगरिबी विद्यार्थ्यांचं काय होणार आहे. सर्व काही व्यक्ती चालू असताना ऐन शैक्षणिक प्रवेश कालावधीत निविदा प्रक्रिया राबवून नव्या कंपनी आपले सरकार सेवा केंद्र काम दिसल्यामुळे हे सर्व धडपड विद्यार्थ्यांना भविष्य दाखले व मिळण्यात उद्ध्वस्त होईल. यांचे प्रवेश नाकारता जातील. अध्यक्ष महोदय, बोरोली तहसील मधील आपले सरकार सेवा केंद्र तातडीने चालू करण्यात यावी याच्याबद्दल सरकारने दखल घ्यावी. सन्मान्य सदस्य कालिदासजी कोळंबकर. अत्यंत महत्वाचे 2 विषय मी मुंबई शहराचे घेतोय. एक विषय सर, एकच सर, माझी विनंती आहे, एक विषय सर. मुंबईमध्ये अधिवेशन भरते आणि मुंबईचे प्रश्न तुम्ही अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये अधिवेशन भरते, नागपूरमध्ये नाही. मेहरबानी करा साहेब, 1 मिनिटात मांडा आपण. सर, मुंबई शहरातील नाही म्हणते तरी सर सगळ्यांना देतो. आज 25,000 झोपड्या आहेत. कसं होणार? आजची मुंबई शहराची परिस्थिती अत्यंत भयानक आहे साहेब. माझी आपल्याला विनंती आहे, ह्या डेव्हलपमेंटसाठी मुंबईच्या SRAच्या माध्यमातून हे डेव्हलपमेंट अत्यंत उत्तम पद्धतीने झाले पाहिजे. शिवकल्याणकर आहेत, परंतु साहेब ज्या फॅसिलिटी धारावीच्या डेव्हलपमेंटना दिल्या आहेत त्याच फॅसिलिटी या मुंबई शहरातील झोपडपट्टींना द्याव्या ही माझी एक विनंती आहे. दुसरा अत्यंत महत्वाचा मुद्दा म्हणजे मुंबईतील फेरीवाल्यांचा जो प्रश्न आहे. ज्यावेळी 1982 का गिरणी साहेब ऐकून घ्या तुम्ही, ऐकून घ्या. एक तर आम्ही कधी त्रास देत नाही, मग महत्वाचा मुंबई शहराचा हा प्रश्न आहे. माझी आपल्याला विनंती आहे सर, माझी तुम्हाला विनंती आहे, एकूण नाही म्हणती तर मुंबईतील 1982 का गिरणी संप झाल्यानंतर हा संपूर्ण मराठी कुटुंब उद्ध्वस्त झालं आणि या फेरीवाल्यांचा धंदा चालू केला. आज त्यांना शासनाच्या माध्यमातून ज्या पद्धतीने त्रास होत आहे, साहेब भयानक मुंबईची परिस्थिती आहे. माझी आपल्याला विनंती आहे की शासनाच्या माध्यमातून या लोकांना न्याय द्यावा ही माझी विनंती आहे. सन्मान्य सदस्य शरद सोनवणे. नाशिकला सिंहस्थ कुंभमेळा येतो आहे आणि सिंहस्थ कुंभमेळ्याची तयारी चालू झालेली आहे. सुरुवात जरी नाशिक असेल तर याचा समारोप हजारो नागा साधू आणि हजारो साधुगण या ठिकाणी आमच्या ब्रह्मनाथाचं जे क्षेत्र पारुंडे आहे या ठिकाणी येतं. माझं आपल्याद्वारे शासनाला निवेदन आहे की आपण तातडीने या कुंभमेळ्याच्या प्रमुख व्यवस्थेमध्ये समारोहाचा आमचा असलेला ब्रह्मनाथाचं क्षेत्र पारुंडे याचा समावेश करण्यात यावा अशी विनंती करतो. आणि स्वराज्य ध्वज शिवनेरी आणि रायगड याचा निर्णय शासन करेल का एवढं आपल्या औचित्याच्या मुद्द्यावर मी या ठिकाणी बोलतो आणि धन्यवाद. सन्मान्य सदस्य मनोज कायंदे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मातृतीर्थ सिंदखेड राज्य जिल्हा बुलढाणा हे राष्ट्रमाता जिजाऊ साहेब यांचे जन्मस्थान असून 12 जानेवारी रोजी दरवर्षी जिजाऊ जन्मोत्सव राज्यभरातील जनतेच्या उत्साहात आणि श्रद्धेने साजरा केला जातो. राज्यातून व देशातून लाखो नागरिक, महिला मंडळे, सामाजिक कार्यकर्ते, विद्यार्थी, युवती तसेच वारकरी संप्रदायातील अनेक लोक त्या ठिकाणी त्यांचे प्रतिवर्षी त्या ठिकाणी आगमन होत असते. या दिवशी या पवित्र स्थळी महाराष्ट्राच्या इतिहासात मोलाचा ठसा उमटणाऱ्या मा जिजाऊ साहेबांच्या कार्याची प्रेरणा देऊन हा उत्सव राज्यभरात श्रद्धेने साजरा होत असतो. पंढरपूर येथे आषाढी एकादशी निमित्त माननीय मुख्यमंत्री महोदय आपल्या सपत्नीसह विठुरायाच्या शासकीय महापूजेसाठी उपस्थित राहतात. त्याच धर्तीवर राज्यातील मातृशक्तीचे प्रतीक असलेल्या राजमाता जिजाऊ यांच्या जन्मोत्सवाला देखील तितकेच महत्त्व मिळावे अशी समस्त नागरिकांची, राज्यातील नागरिकांची अपेक्षा आहे. त्यामुळं माझी या सभागृहाला या मुद्द्याद्वारे विनंती आहे कळकळीची अध्यक्ष महोदय की या उत्सवाला शासकीय स्वरूप दिल्यास महिलांचे सक्षमीकरण होईल, प्रेरणादायी कार्याची जाणीव आणि माँसाहेब जिजाऊंच्या चारित्र्याचा व्यापक प्रचार होण्यास हातभार लागेल. यामुळे महाराष्ट्राच्या संस्कृतीत आणि ऐतिहासिक परंपरेला शासनाची मान्यता मिळेल. यासाठी 12 जानेवारी रोजी शासकीय महोत्सव म्हणून मान्यता देण्यात यावी. माननीय मुख्यमंत्री महोदय सपत्नीक या दिवशी
सिंदखेड राजा जिल्हा बुलढाणा येथे आषाढी एकादशीला मान्य पालक सिंदखेड राजा या ठिकाणी महापूजेसाठी उपस्थित राहावं जिजामातेच्या अशी मी आपल्याला विनंती करतो। आणि तसंच प्रति पंढरपूर असलेलं सिंदखेड राजा तालुक्यामध्ये वैष्णवगड देवस्थानाला प्रति आषाढीला जशी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पंढरपूरला पूजा होते त्या धर्तीवर पालकमंत्र्यांच्या हस्ते बुलढाणा जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांच्या हस्ते आषाढीला वैष्णवगडाला त्या ठिकाणी कन्क्लूड करा पूजा त्या ठिकाणी महापूजा त्या ठिकाणी सपत्नीक व्हावी असा शासकीय निर्देश शासन निर्णय त्या ठिकाणी काढावा आणि शासकीय पूजा या ठिकाणी व्हावी अशी मी आपल्याला या औचित्याच्या माध्यमातून मागणी करतो। अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य बबनराव एक मिनिट अध्यक्ष महोदय, एक मिनिट अशी मागणी अध्यक्ष महोदय अनेक नागरिकांनी अनेक लोकप्रतिनिधींनी केलेली आहे। आमच्या सिंदखेड राजाचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट नाझीर काझी एक प्रतिष्ठित मुस्लिम त्या ठिकाणी आहेत, परंतु या दोन्ही विठ्ठलरायाची पूजाही त्यांची मागणी 10 वर्षापासून ते करतायत आणि जिजामातेची पूजा त्यांनी केली पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी केली अशी मागणी त्यांनी करतात, नागरिक आमचे करतायत। खूप जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आमच्या अध्यक्ष महोदय, तो आपण या ठिकाणी घ्यावा। लोणीकर साहेब। धन्यवाद अध्यक्ष महोदय, धन्यवाद। मी एकच मुद्दा मांडणार आहे अध्यक्ष महोदय, वेळ खूप कमी आहे। सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण विभागाअंतर्गत सभागृहाचे मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे लक्ष वेधतो। परतूर आणि मंठा माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये 2 उपजिल्हा रुग्णालय मंजूर झाले होते, त्यांचं GR काढलं होतं, पण निधी अभावी हे दोन्हीही औचित्य उपजिल्हा रुग्णालय मंजूर झाले असतानाही त्याच्या निविदा झालेल्या नाही आहेत। परतूरला आणि मंठ्याला 2 नॅशनल हायवे आहेत, शेगाव पंढरपूर दिंडी मार्ग आहे आणि संभाजीनगर नांदेड हैदराबाद असे 2 हायवे आहेत। सातत्यानं अपघात होतात आणि अपघात झाल्यानंतर परतूरला किंवा मंठ्याला कुठलीही सुविधा आरोग्य सेवा मिळत नाही। अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातल्या परतूरची लोकसंख्या साधारणतः 70,000 आहे आणि 50 खाटाचं हॉस्पिटल मंजूर आहे, मंठ्याचंही 50 खाटाचं हॉस्पिटल मंजूर आहे। या दोन्ही हॉस्पिटलला 100 कोटीचा निधी मंजूर आहे, त्याचं काम तात्काळ करण्यात यावं। प्राथमिक आरोग्य केंद्र अध्यक्ष महोदय 4 मंजूर आहेत आणि महाराष्ट्रातल्या प्राथमिक आरोग्य केंद्रांना माझ्या 4 प्राथमिक आरोग्य केंद्रांना 1,43,00,000 रुपये मिळाले एका केंद्राला। तर याच्यात कोणतंच अध्यक्ष महोदय काम होत नाहीये। केंद्राचा पैसा पडू नये, माझ्या मतदारसंघातला आणि राज्यातला पैसा पडू नये, हे पैसे परत जाण्याचा धोका आहे। अध्यक्ष महोदय, या प्राथमिक आरोग्य केंद्रांना 10 कोटीचा निधी मंजूर होणं आवश्यक आहे। सरकारला आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना, आरोग्य मंत्री महोदयांना आपल्या मार्फत माझी विनंती आहे की माझ्या दोन्ही उपजिल्हा रुग्णालयाला आणि 4 प्राथमिक आरोग्य केंद्रांना निधी उपलब्ध करून द्यावा, निविदा करून काम चालू करावं। धन्यवाद। सन्मान्य सदस्य नाना पटोले। अध्यक्ष महाराज, मी जो औचित्याच्या मुद्द्यावर जो या ठिकाणी मुद्दा मांडतो आहे त्याला सभागृहातल्या दोन्ही भागातले सदस्य त्याचं समर्थन करतील। अध्यक्ष महाराज, राज्यातील तरुण वर्ग मोबाईलवर ऑनलाईन गेमचा आहारी गेलेला असून अहिल्यानगर राज्यातील पारनेर तालुक्यात एका तरुणाने ऑनलाईन गेमच्या विळख्यात अडकल्याने राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केल्याचा प्रकार कालच अध्यक्ष महाराज उघडकीस आलेला आहे। याबाबत पोलिसात अधिकृत काही नोंद नसणे, त्यांच्या मित्रानेही ऑनलाईन गेममुळे आत्महत्या केल्याची चर्चा असणे, तरुण हा 12वी उत्तीर्ण झालेला होता, तो अहिल्यानगर शहरात मित्रासोबत खोलीवर राहत असणे, मित्राबरोबर राहून शिक्षण घेत असताना त्यांनी ऑनलाईन गेमच्या जाळ्यात तो फसला। आपले शिक्षण पूर्ण करून गावाकडे आला असताना ऑनलाईन गेम त्याचा पिछा सोडायला तयार नव्हता। 4 दिवसापूर्वीच घरातील आईवडिलांसह इतर सदस्य शेती कामावर गेले असताना घरीच गळफास त्यांनी लावला। या तरुणाच्या आणखीन मित्रांनी काही दिवसापूर्वी आत्महत्या केल्याची चर्चा, पालकांनी याबाबत पोलिसात काही माहिती दिली नसली तरी अध्यक्ष महाराज एक गोष्ट आहे की या सभागृहातले सगळे सदस्य, कारण की आपण मोबाईल ॲप उघडला अध्यक्ष महाराज की त्या ठिकाणी आपल्याला ते कोणते रमी ॲप आपल्या समोर येते आणि अध्यक्ष महाराज बाकी राज्यात नाही आहे अध्यक्ष, फक्त महाराष्ट्रातच ते ॲप आपल्याला पाहायला मिळते आणि म्हणून
या पद्धतीनं ऑनलाईन जुआ खेळण्याची जी काही व्यवस्था चाललेली आहे त्यामध्ये राज्य सरकारने याच्यामध्ये पुढाकार घेऊन हा ऑनलाईन गेम जे रमी गेम चाललेला आहे हा तातडीने थांबवावा ही आग्रहाची विनंती अध्यक्ष महाराज तुमच्या वतीनं शासनाकडे आमची आहे. सभागृहाचा सेन्स घेतला अध्यक्ष महाराज तर सभागृहातले सगळे सदस्य सगळा सेन्स घेतला तर अध्यक्ष महाराज मंत्र्यासकट सगळेजण या विरोधात आहेत आणि म्हणून अध्यक्ष महाराज या विषयाला गांभीर्यानं सरकारने घ्यावं ही आग्रहाची विनंती अध्यक्ष महाराज. सन्मान्य सदस्य विलास भुमरे. औचित्यच्या मुद्द्यावर बोलण्याची संधी दिली या ठिकाणी आपले मनापासून आभार व्यक्त करतो. आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये महानगरपालिकेने सगळा बिझनेस होईल. जी अतिक्रमण मोहीम हाती घेतलेली त्या ठिकाणी जे खाजगी जागा असतील दुकानं असतील याच महानगरपालिकेने त्या ठिकाणी बांधकाम परवाना असेल PR कार्ड असेल अतिक्रमण काढण्याच्या वेळेस कुठलीही अतिक्रमणाची कारवाई न करता सरसकट तुम्ही अतिक्रमण केलेले अतिक्रमण तुमचं आहे या मानसिकतेने महानगरपालिकेने त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोकांचं नुकसान केलेलं आहे बेघर केलेलं आहे. तर आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे का महापालिकेने नियमानुसार अधिग्रहणाची कारवाई केली पाहिजे होती पण तसं झालं नाही. तर त्या ठिकाणी ज्यांची खाजगी मालमत्ता आहे PR कार्ड असेल किंवा त्यांची मालकी असेल त्या लोकांना रोख मावेजा किंवा TDR हा मिळाला पाहिजे आणि त्या लोकांना दिलासा त्या ठिकाणी दिला पाहिजे. दुसरी मागणी माझी या ठिकाणी माझ्या पैठण विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास पीक विम्यापासून 1801 शेतकरी अजून देखील वंचित आहे. त्या शेतकऱ्यांना देखील पीक विमा मिळावा या ठिकाणी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करतो. आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. सन्मान्य सदस्य किरण लामटे. अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघातील विठाबाई रामहरी काळे राहणार देवठाण तालुका अकोले हिचा बिबट्याच्या हल्ला झाला आणि त्यानंतर उपचारादरम्यान तिचा मृत्यू झालाय. तर माझी वन खात्याला विनंती आहे का तिला जी 25 लाखाची तिच्या नातेवाईकांना मदत द्यायची ती लवकरात लवकर द्यावी ही माझी वन खात्याला विनंती आहे. आणि दुसरं निळवंडे कॅनलग्रस्त जे काही आमचे शेतकरी आहेत जे भूमिहीन आहेत परंतु त्यांना अल्प मोबदला भेटलाय आता उदरनिर्वाहासाठी काहीच नाही तर त्यांना विनंती आहे माझी या निमित्तानं की त्या भूमिहीन शेतकऱ्यांना एकतर नवीन भूखंड भेटावेत किंवा वाढीव मोबदला भेटावा आणि नोकरीमध्ये त्यांना समाविष्ट करण्यात यावं. धन्यवाद. सन्मान्य सदस्य बाबाजी काळे. महोदय राजगुरुनगर नगर परिषदेच्या 24-25 आर्थिक वर्षामध्ये करवाढ केली होती त्या संदर्भात मागच्या अधिवेशनात पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनमध्ये त्या करवाढीला स्थगिती द्यावी म्हणून विषय मांडला होता. आदरणीय मंत्री महोदय शंभूराजे देसाई यांनी लवकरात लवकर अहवाल मागून योग्य निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन दिले होते. यावर शासन प्रशासनाने काय कार्यवाही केली कोणता अहवाल मागवण्यात आला तरी पुन्हा एकदा राजगुरुनगर परिषदेच्या हद्दीतील नागरिकांना मागणी लक्षात घेता शासनाने नव्याने केलेली करवाढ याला स्थगिती द्यावी अशी औचित्याच्या मुद्द्यातून या ठिकाणी विषय मांडत असताना आषाढी कार्तिकी एकादशीला श्री क्षेत्र पंढरपूर येथील पांडुरंगाच्या दर्शनाला आळंदीसह संत तुकाराम महाराजांच्या देऊसह अनेक ठिकाणच्या पालखी सोहळे त्या ठिकाणी पायीवारीसाठी सहभागी होतात. या ठिकाणी अनेक सदस्यांनी राहुल कुल साहेबांसहित अनेकांनी विषय मांडला. त्या ठिकाणी अनेक कुटुंबातील या ठिकाणी लोकांना नैसर्गिक मृत्यू त्या ठिकाणी आलेला आहे. त्यामध्ये आमच्या खेड तालुक्यातील टाकळकरवाडीतील आनंदराव ठकुजी टाकळकर असतील मरकळ गावातील वारकरी देवीदास अर्जुन लोखंडे असतील आणि बानोबाची कोयाळी गावातील सुनील आल्लाट असतील यांचा दुर्दैवी मृत्यू त्या ठिकाणी झाला. 2 जणांना हृदयविकार आणि 1 जणाचा अपघात झालेला आहे. अशा या लोकांना अपघाती दुर्दैवी मृत्यूच्या माध्यमातून कुटुंबाला सहाय्य व्हावं यासाठी विनंती करून अर्धवेळ परिचारिका कमी मानधनात 3000 रुपयात अनेक दिवस त्या ठिकाणी सर्वसामान्य कुटुंबातील महिला काम करतात. कॅप्टन सेल्वन त्या आज आझाद मैदानामध्ये उपोषणासाठी बसलेले आहेत. कॅप्टन सेल्वन या ठिकाणी अध्यक्ष महोदय
औचित्य संपलं की पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन तुम्हाला देणार आहे. कदम साहेब. तुम्हाला देणार आहे. धन्यवाद धन्यवाद अध्यक्ष साहेब. महोदय. अध्यक्ष महोदय, स्पोर्ट्समैन का रोजगारी विषय अध्यक्ष महोदय. जरा सहकार्य अध्यक्ष महोदय, एवढी मोठी यादी आहे. कोई भी होऊ बैंक शकत नाही. और प्राइवेट कंपनियां सीएम आले की चालू. पहले हर स्पोर्ट्समैन को नौकरी में रखता है. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अभी 5 साल से खाली क्रिकेट स्पोर्ट्स को फैसिलिटी मिलता है. फुटबॉल, कबड्डी, एथलेटिक, वेट लिफ्टिंग, पावर लिफ्टिंग को बैंक और प्राइवेट कंपनी लेना बंद कर दिया. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, ये सब स्पोर्ट्समैन को सरकार का तरफ से प्राइवेट कंपनी और बैंक को आदेश जाना चाहिए. अध्यक्ष महोदय, इनको नौकरी में ले लो पहले सरीका. अध्यक्ष महोदय, छत्रपति शिवाजी महाराज अवार्ड स्पोर्ट्समैन को पहले मिलता था, अभी भी मिलता है. उनको पहले ही फ्लैट मिलता था 1/3 अमाउंट में. अभी फ्लैट बंद हो गया. अध्यक्ष महोदय, वो चालू होना चाहिए. अध्यक्ष महोदय, एक क्लास प्रमोट होने का समय सब सिलेबस चेक करता है. अध्यक्ष महोदय, स्कूल कॉलेज में. अध्यक्ष महोदय, स्पोर्ट्स प्रियोरिटी का अनुसार कोई भी स्टूडेंट तो अपना स्पोर्ट्स में कोई एक्टिविटीज में अच्छा मार्क लेगा तो वो क्लास में प्रमोट होना चाहिए. स्पोर्ट्स फैसिलिटी महाराष्ट्र सरकार लेके आना चाहिए. अध्यक्ष महोदय, धन्यवाद. मंत्री महोदय 1 मिनिट थांबा. मंत्री महोदय, माननीय सदस्य कॅप्टन सेल्वनने जे काही विषय उचलला देशी खेळासाठी अतिशय चांगला विषय उचलला आहे. रोजगार मंत्रीचे नाते माननीय मुख्यमंत्रीजीने परमिशन घेऊन आपण सर्व प्रायव्हेट कंपनीने असा कळवणार आहे की जे काही देशी खेळ आहे त्यांचे जे राज्यस्तरीय खिलाडी असेल किंवा जे जिल्हास्तरीय खिलाडी असेल त्याने अन्य खेळाप्रमाणे रोजगारमध्ये प्राधान्य दिलावा असा आपण आदेश रोजगार विभागातर्फे काढू. तुमचे पक्षाचे सदस्य सन्माननीय सदस्य नितीनजी राऊत महोदय, दरवर्षी नागपूर येथे दीक्षाभूमीवर धम्मचक्र प्रवर्तन दिन निमित्तानं जगातील आणि देशाच्या विविध भागातील लाखो आंबेडकरी आणि बुद्धिस्ट अनुयायी पवित्र दीक्षाभूमीवर येतात. त्यानिमित्तानं दीक्षाभूमी येथे लाखो आंबेडकरी अनुयायी दीक्षाभूमीच्या परिसरात या 2 दिवस मुक्कामी असतात. अध्यक्ष महोदय, स्थानिक प्रशासन अनेक पातळीवर सोयी सुविधा उपलब्ध करून त्या ठिकाणी देत असते. पाणी, स्वच्छता आणि प्रसाधनगृह या मुख्य मूलभूत सुविधा त्या ठिकाणी असतात. अध्यक्ष महोदय, त्या भागातील अनेक वर्षापासून ITI समोरील मोकळ्या जागेत अस्थायी आणि तात्पुरत्या स्वरूपात शौचालय बांधण्यात येतात, परंतु त्या ठिकाणी शासकीय यंत्रणेकडून कोणतीही पूर्वसूचना न देता पक्की संरक्षण भिंत उभी करण्यात आली आहे. त्यामुळे जुने शौचालय वापरण्यायोग्य राहिलेले नाही आणि नवीन व्यवस्था अद्याप करण्यात आलेली नाही. अध्यक्ष महोदय, त्यामुळे यंदा दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी होणाऱ्या या धम्मचक्र प्रवर्तन दिनी दीक्षाभूमी येथे येणाऱ्या आंबेडकरी अनुयायी यांच्या पुढे गंभीर समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. ही समस्या केवळ त्या ठिकाणी येणाऱ्या यात्रेकरून संबंधान नसणार आहे, तर यात्रा संपल्यानंतर त्या ठिकाणी जे काही रोगराई पसरते त्याचे सुद्धा याचा संबंध आहे. अध्यक्ष महोदय, आणि त्यामुळं धम्मचक्र प्रवर्तन दिन निमित्ताने येणारे या लोकांची गर्दी लक्षात घेतात. मग विशेषतः महिलांना अडचणीला जे सामोरं जावं लागतं, खुले शौच टाळण्यासाठी शौचालय त्या ठिकाणी करणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, आणि त्याचा अभाव जर असेल तर परिसरात अस्वच्छता पसरेल, रोगराईचा धोका निर्माण होईल. म्हणून अध्यक्ष महोदय, दीक्षाभूमी हे महत्त्वाचं ठिकाण आहे याची जाणीव ठेवून स्थानिक प्रशासकांनी ही बाब दुर्लक्षित केल्याचं जे चित्र स्पष्ट झालं आहे, त्या अनुषंगानं सामाजिक समतेचा आणि मानव मूल्याचा संदेश देणाऱ्या दीक्षाभूमीवर अशी मूलभूत सुविधांची गैरसोय ही दुर्दैवी बाब आहे. प्रशासनाने तात्काळ त्या ठिकाणी पावले उचलून अनुयायांची गैरसोय त्या ठिकाणी टाळावी अशी सूचना राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आली. सन्माननीय सदस्य विश्वनाथ भोईर. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी कल्याण शहरातील एका मुद्द्याकडे शासनाचं लक्ष वेधू इच्छितो. महोदय, कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील उल्हास नदीवरील वडवली उड्डाणपूल हा ब्रिटिशकालीन
उड्डाणपूल असून पूर्णपणे जीर्ण झालेला आहे. पुलावरती एकेरी वाहतूक असल्यामुळे 2 गाड्या येताना तिथे मोठी वाहतूक कोंडी निर्माण होते. अलीकडेच पुणे जिल्ह्यातील ब्रिटिशकालीन इंद्रायणी नदीवरील पूल कोसळल्यामुळे ह्या पुलाबाबतीत कल्याणकरांची धाकधूक वाढलेली आहे. कल्याण शहर त्यानंतर टिटवाळा भागातील पूर्णपणे भाग आहे तो ह्या पुलावरती अवलंबून आहे. म्हणून मी आपल्यामार्फत शासनाचं लक्ष वेधू इच्छितो की हा उड्डाणपूल नव्याने बांधण्यात यावा. कारण ब्रिटिशकालीन पूल असल्यामुळे तो जवळजवळ रहदारीसाठी अयोग्य झालेला आहे. आणि असं असल्यामुळे पावसाळ्यात तर ह्या ब्रिजची परिस्थिती फार कठीण होते. पाणी खालून वाहताना रस्त्यावरती उडतो. एवढ्या मोठ्या प्रमाणात तिथे पाणी कोंडलं जातं. त्यामुळे वाहतूक कोंडीमुळे पूर्णपणे भाग हा ठप्प होतो आणि शहाड, आंबिवली, टिटवाळा शहर यांचं पूर्णपणे कल्याणशी संपर्क तुटून जातो. तर माझी एक विनंती होती, कुठलीही एखादी घटना होण्याच्या अगोदर हा ब्रिज बऱ्याच वर्षापासून आम्ही ऐकतो, महापालिका सांगते, MIMD सांगते की हा ब्रिज बांधण्यात येणार आहे. असं करता करता माझी स्वतःचीच आता 6 वर्ष चालू झाली, परंतु ह्या ब्रिजचं काम अजूनपर्यंत झालेलं नाही. आता एक सेकंड तरी ह्या पुलाची नव्याने निर्मिती करावी असं मी आपल्यामार्फत शासनास विनंती करतो. धन्यवाद. सन्मान्य सदस्य सुलभाताई खोडके. महोदय, आज मी एक अतिशय महत्त्वाचा आणि संवेदनशील विषय या सभागृहात मांडत आहे. तो म्हणजे सार्वजनिक आरोग्य विभागातील व्यापक करण्यात आलेल्या सफाई कामगारांच्या 639 पदाचे पुनर्जीवन आणि वारसा हक्काने भरती संदर्भात शासनाच्या दुर्लक्षाचा भाग. अध्यक्ष महोदय, आपल्याला सर्वांना माहीत आहे की दिनांक 1 मार्च 2006 रोजी सार्वजनिक आरोग्य विभागाने 639 सफाई कामगारांची पदे व्यापक करून नष्ट केली. ही पदे राज्यभरातील विविध रुग्णालयातील आहेत. यात अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयातील पदांचाही समावेश आहे. यानंतर 27 एप्रिल 2017 रोजी माननीय आयुक्त आरोग्य सेवा मुंबई यांनी ही व्यापक पदे पुनर्जीवित करण्याचा प्रस्ताव सार्वजनिक आरोग्य विभागास पाठवला. पण आज 8 वर्ष उलटून गेले तरी या प्रस्तावावर कोणतीही ठोस कार्यवाही झाली नाही. अध्यक्ष महोदय, याचे थेट परिणाम आज आम्ही जिल्हा रुग्णालयात पाहतोय. अमरावती येथे अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालय आता वैद्यकीय महाविद्यालय रूपांतरित झाले आहे. येथे रुग्णांची संख्या प्रचंड वाढली आहे, पण सफाई कर्मचाऱ्यांची संख्या अत्यंत अपुरी आहे. परिणामी रुग्णालयातील स्वच्छता, संसर्ग नियंत्रण आणि आरोग्य व्यवस्थापन धोक्यात आले आहे. अध्यक्ष महोदय, ही पदे अत्यावश्यक सेवेत मोडणारी असून ती आकृती बंधावर व्यापक करता येत नाही, तरीही व्यापक करण्यात आली. ही मोठी प्रशासकीय चूक आहे. या सर्व प्रक्रियेमुळे केवळ रुग्णालयाचे व्यवस्थापनच अडचणीत आले नाही, तर या सर्व पदावर कार्यरत कर्मचाऱ्यांचे वारस, त्यांचे मुलगे मुली सरकारी सेवेमधून वंचित राहिले आहे. यामध्ये अनेक कुटुंबाच्या उपजीविकेचा प्रश्न निर्माण झाला आहे. लाडपागे समितीने जे वारसा हक्कांनी संकल्पना मान्य केली होती, तीच संकल्पना आज या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत शासन पायदळी तुडवत आहे. अध्यक्ष महोदय, म्हणून मी या औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून शासनाकडे मागणी करते की एकच मिनिट साहेब, सार्वजनिक आरोग्य विभागाने सफाई कामगारांची व्यापक केलेली 639 पदे तातडीने पुनर्जीवित करावी. या पदावर वारसा हक्काने भरती प्रक्रिया सुरू करण्यास शासनाने तात्काळ परवानगी द्यावी. विशेषतः अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात सफाई कामगारांच्या भरती तातडीने करावी. ही फक्त नोकर भरतीची मागणी नाही, तर ही न्याय हक्काची, माणुसकीची आणि आरोग्याच्या सुरक्षेची मागणी आहे. म्हणून या विषयावर शासनाने तातडीने निर्णय घ्यावा, अशी माझी या औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून आग्रहाची मागणी आहे. धन्यवाद. ठीक आहे, नाही झाल्या पण बॅलेट प्रमाणे जेवढ्या लक्षवेधी होत्या तेवढ्या झाल्या आहेत, जेवढ्या इतर देता आल्या तेवढ्या दिल्या आहेत. आता बाकी बिझनेस आपल्याला करायचा आहे. बसून घ्या, बसून घ्या. महत्वाच्या विषयावरती मला बोलायचं आहे. बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. दिनांक 17 जुलै 2025 रोजी सभागृहामध्ये अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा सुरू असताना काही सन्माननीय सदस्यांनी माझ्या असे निदर्शनास आणले की विधान भवन इमारतीच्या प्रवेशद्वारावर मेन पोर्च येथे 2 अभ्यागतांमध्ये मारामारी झाली आहे.
याबाबत विविध प्रसार माध्यमांवर देखील बातम्या प्रसिद्ध करण्यात आल्या. विधानमंडळ व विधिमंडळाचे सदस्य यांच्याबद्दल टीका टिप्पणी करण्यात आली आहे. ही बाब अत्यंत गंभीर स्वरूपाची असून सभागृहाच्या प्रसीमेमध्ये घडलेली आहे. याबाबत मी विधिमंडळाचे मुख्य सुरक्षा अधिकारी यांना तात्काळ या घटनेचा अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. त्या अनुषंगाने मला या घटनेबाबत विधानमंडळाच्या सुरक्षा विभागाच्या मुख्य सुरक्षा अधिकारी यांनी अहवाल सादर केला असून त्यावरून असे दिसून येते की दिनांक 17 जुलै 2025 रोजी 17:45 च्या सुमारास मुख्य पोर्चमध्ये अचानक 2 अभ्यागतांमध्ये आपसात मारामारी चालू झाली. सदरची मारामारी सुरक्षा पथकाने तात्काळ थांबवली व नमूद इसमांना ताब्यात घेऊन त्यांना विचारपूस केली असता त्यापैकी इसम नामे नितीन हिंदूराव देशमुख वय 41 वर्ष याने सदस्य श्री जितेंद्र आव्हाड यांचा कार्यकर्ता असल्याचे सांगितले व दुसरा इसम नामे सर्जेराव बबन टकले वय 37 वर्ष याने सदस्य श्री गोपीचंद पडळकर यांचा मावस भाऊ असल्याचे सांगितले. याबाबत संबंधितांविरुद्ध तसेच त्यांच्या बरोबरच्या इतर 6 ते 7 अनोळखी इसमांविरुद्ध मरीन ड्राईव्ह पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 135/2025 कलम 132 कलम 189(1) क ख कलम 189(2) कलम 190 कलम 191(2) कलम 194(2) कलम 195(1) कलम 195(2) आणि कलम 352 भारतीय न्याय संहिता 2023 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्यांच्यावर या प्रकरणी फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्यात येत आहे. या प्रकरणी कोणत्याही स्वरूपाची परवानगी नसताना व अधिकृत प्रवेशिका नसताना अनधिकृतपणे विधान भवनाच्या आवारात हे अभ्यागत सदस्यांसोबत आले व त्यांनी मारामारी करून अत्यंत आक्षेपार्ह स्वरूपाचे कृत्य केले आहे असे दिसून येत आहे. विधानमंडळाच्या प्रसीमेमध्ये अशा स्वरूपाची घटना यापूर्वी कधीही झालेली नाही. सदस्यांनी विधानमंडळात येताना कोणत्याही अनाहूत व्यक्ती व अभ्यागत यांना विधिमंडळाच्या परिसरात आणण्याची मुळात कोणतीही आवश्यकता आहे असे मला वाटत नाही. तसेच असे अभ्यागत कोणत्याही कारणास्तव सदस्यांबरोबर विधान भवनात आलेच तर त्यांच्या वर्तणुकीची संपूर्ण जबाबदारी संबंधित सदस्यांनी घेणे आवश्यक आहे व कोणत्याही अभ्यागताच्या आक्षेपार्ह वर्तणुकीसाठी सदस्यांवर देखील जबाबदारी निश्चित करणे गरजेचे आहे. या अप्रिय घटनेच्या अनुषंगाने मी सर्व सदस्यांच्या असे निदर्शनात आणीत आहे की विधिमंडळाचे सदस्य म्हणून आपले कर्तव्य पार पाडत असताना आपणावर विधिमंडळाच्या सर्वोच्च परंपरा राखण्याचे उत्तरदायित्व व जबाबदारी आहे. सदस्यांनी सभागृहाच्या आत आणि सभागृहाच्या बाहेर वर्तनाची उच्च मानके पाळणे अपेक्षित आहे. सदस्यांचे वर्तन विधिमंडळाची प्रतिष्ठा वाढवणारे असावे. सभागृहाच्या उच्च प्रथा परंपरा व गरिमा बाधित होईल असे वर्तन सदस्यांनी करू नये. विधिमंडळाला लोकशाहीचे मंदिर म्हणून संबोधितले जाते. अशा पवित्र ठिकाणी सर्वांनीच विशिष्ट संकेतांचे काटेकोरपणे पालन करणे अनिवार्य आहे. लोकांचा लोकशाहीवरील विश्वास दृढ राहावा असे विधिमंडळ सदस्यांचे वर्तन असणे अपेक्षित आहे. या संदर्भात आमदारांच्या नैतिक आचरणाचे उच्च मापदंड राखण्यासाठी लोकसभेच्या धर्तीवर नीतिमूल्य समिती गठीत एथिक्स कमिटी
गतिक करण्याचे विचाराधीन आहे. लवकरच मान्य सभापती महोदयांची विचारविनिमय करून व गटनेत्यांची संपर्क साधून या विषयाचा निर्णय पुढच्या 1 आठवड्यात घेण्यात येईल. आपल्या सर्वांनाच माहीत आहे, पार्लमेंटमध्ये जी एथिक्स कमिटी आहे त्या एथिक्स कमिटीकडे वाईड रेंज ऑफ पॉवर्स आहेत. त्यांनी यापूर्वी खासदारांचं केवळ निलंबन नाही तर सदस्यत्व पण रद्द करण्यासंदर्भातली भूमिका पार्लमेंटमध्ये घेतलेली आहे. त्यामुळे ही एथिक्स कमिटी फॉर्म झाल्यानंतर सदस्यांनी याचं गांभीर्याची नोंद निश्चितपणे घ्यावी. गेल्या काही दिवसांमध्ये विधिमंडळ सदस्यांबाबत ज्या घटना घडल्या त्यामुळे विधानमंडळ सदस्यांप्रती लोकांच्या मनात अनादर निर्माण होईल की काय अशी शंका माझ्या मनात निर्माण होत आहे. विधानमंडळाच्या उच्च प्रथा परंपरा यांचे पालन करणे ही आपली घटनात्मक जबाबदारी आहे. कारण शेवटी आपले उत्तरदायित्व हे संविधानाशी आहे. विधानमंडळासह सर्व संस्था संविधानामधून निर्माण झालेल्या आहेत. विधानमंडळाच्या सदस्य म्हणून शपथ घेताना आपण कायद्याद्वारे स्थापित झालेल्या भारताच्या संविधानाबद्दल खरी श्रद्धा निष्ठा बाळगण्याची व आपले कर्तव्य निष्ठापूर्वक पार पाडण्याची आपण शपथ घेतली आहे. त्याचे आपण सर्वांनी गांभीर्यपूर्वक पालन करणे अपेक्षित आहे. त्या दृष्टीने मी जाहीर करत आहे की विधानमंडळ परिसरात अधिवेशन कालावधीत यापुढे केवळ सन्मान्य सदस्य, त्यांचे अधिकृत स्वीय सहाय्यक व शासकीय अधिकारी यांनाच केवळ प्रवेश देण्यात येईल. इतर अभ्यागतांना प्रवेश देण्यात येणार नाही. बऱ्याच वेळा मंत्री महोदयांकडूनही वेगवेगळ्या बैठका विधान भवन येथे दालनात आयोजित करण्याची व त्यासाठी अभ्यागतांना प्रवेश देण्याची विनंती करण्यात येते. मंत्री महोदयांनी देखील याचे ब्रीफिंग व बैठक मंत्रालयातील त्यांच्या दालनात घ्याव्यात असे सूचित करण्यात येत आहे. अत्यंत अपवादात्मक परिस्थितीत मान्य अध्यक्ष व मान्य सभापती यांच्या समावेश असलेल्या मंडळाची मान्यता घेतल्याशिवाय मंत्री महोदयांना विधानमंडळात येथे बैठक घेण्याची व अभ्यागतांच्या प्रवेशाची परवानगी देण्यात येणार नाही. श्री जितेंद्र आव्हाड यांच्याबरोबर आलेले अभ्यागत श्री नितीन हिंदूराव देशमुख व श्री गोपीचंद पडळकर यांच्या समवेत आलेले अभ्यागत श्री सर्जेराव बबन तकले या दोघांचे वर्तन सभागृहाच्या प्रतिमा व प्रतिष्ठेला मलिन करणारे असल्याने एक प्रकारे सभागृहाच्या विशेष अधिकार भंग व अवमान त्यांनी केला आहे. म्हणून त्यांच्या विरुद्ध चौकशी करून विशेष अधिकार भंग अवमानाची कारवाई करण्यास्तव मी हे प्रकरण विधानसभा विशेष अधिकार समितीकडे सुपूर्द करीत आहे. याप्रमाणे विधानमंडळ या अवमान कर्तव्य विरुद्ध कारवाई केलेल्या परंतु त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाची कारवाई देखील करण्यात येत आहे. श्री जितेंद्र आव्हाड व श्री गोपीचंद पडळकर विधानसभा सदस्य यांनी या अभ्यागतांना विधान भवनात आणले. त्यांनी अभ्यागतांच्या आक्षेपार्ह व विधिमंडळाची प्रतिमा व प्रतिष्ठा मलिन करणाऱ्या कृतीबद्दल सभागृहात खेद व्यक्त करावा व भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होणार नाही याची हमी घ्यावी, जेणेकरून सभागृहाची प्रतिष्ठा व प्रतिमा वृद्धिंगत होईल व भविष्यात अशा घटना घडणार नाहीत. भविष्यात विधानमंडळाची प्रतिष्ठा बाधित होईल असे वर्तन सभागृहात व सभागृहाबाहेर कोणतेही सदस्य करणार नाहीत अशी मी अपेक्षा बाळगतो. थांबा. गोपीचंद पडळकर जी आहेत का सभागृहात? सन्माननीय अध्यक्ष महोदय,
आपण जी सूचना दिलेली आहे त्याचं तंतोतंत पालन करेन आणि काल जी घटना घडलेली आहे त्याच्याबद्दल मी खेद व्यक्त करतो, आपली दिलगिरी व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, आपण बोलत असताना असं म्हणालात की नितीन देशमुख हे माझ्याबरोबर आलेले होते, तर सभागृहात येताना मी दररोज एकटाच येतो, माझ्याबरोबर मी कधीही कोणाला आणत नाही, माझ्या मागे फक्त माझा PA चालत असतो, त्याच्याशिवाय माझ्याबरोबर कोणीही नसतं. मी कधीही कोणाच्या पासवर सही करत नाही आणि कोणाला पासही इश्यू करत नाही. त्याच्यामुळे रेकॉर्डवर चुकीचं येऊ नये की नितीन देशमुख यांना मी घेऊन आलो होतो, आपल्या ताब्यात आहेत ते, त्यांना आपण विचारा ते कसे आले होते. त्यामुळे मी हे कृत्य करण्यास भाग पाडलं असं कुठेही महाराष्ट्रात समज होऊ नये म्हणून मी स्पष्टीकरण देतो आहे, चुकीचं रेकॉर्डवर येऊ नये. काल जेव्हा ही घटना घडली तेव्हा मी सभागृहातच नव्हतो, मी परिसरात पण नव्हतो. मी जेव्हा ही घटना घडली तेव्हा मरीन लाईन्समध्ये होतो. त्याच्यामुळे ह्या घटनेशी डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट असा माझा कुठलाही संबंध नाही. मी ही घटना घडावी म्हणून कोणाला उद्युपित केलं का, तर तसंही केलं नाही. मी कोणाला खुणवलं का, तर तसंही केलं नाही. राहिली गोष्ट ह्या लोकशाहीच्या मंदिराची, ही मंदिरात घडलेली घटना कोणीही घडवली असेल, कशीही घडली असेल, या मंदिराच्या ह्या इमारतीच्या प्रत्येक दगडामध्ये लोकशाही जिवंत आहे. हा मंदिरात झालेली ती अप्रिय घटना ही कशी घडली, काय घडली, हे माननीय मुख्यमंत्र्यांनाही आम्ही सांगितलं, TV च्या सगळ्या चॅनल्सवरतीही आहे आणि त्याच्या जवळपास मीही आपल्याला कुठे दिसत नाही आहे. त्यामुळे झालेली घटना कोणामुळे घडली, का घडली याच्याबद्दल मला बोलायचं नाही. पण अध्यक्ष महोदय, मी आपल्याकडे काल निवेदन केलं होतं की माझ्या व्हॉट्सअपवरती, माझ्या ह्याच्यावरती मला अत्यंत गलिच्छ भाषेमध्ये शिवीगाळ करण्यात आली, मला मारण्याची धमकी देण्यात आली. मला बोलू द्या अध्यक्ष महोदय. त्याच्याबद्दल या विषयावरती तर अध्यक्ष महोदय, मला वाटतं या विषयाचं गांभीर्य या सभागृहातील सर्व सदस्यांनी घेणं आवश्यक आहे. तुम्हाला इतर सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही यापूर्वी दालनात येऊन मला सांगितलेल्या आहेत. त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून सुरक्षा, ऐकून घ्या, सुरक्षा रक्षकांकडनं नाही, हे काय योग्य नाही. तुम्हाला हा विषय जर पॉलिटिसाइज करायचा असेल तर हे योग्य नाही. मला वाटतं आपल्याला सभागृहाच्या भावने उल्लेख करायला बंदी करणं योग्य नाही. त्यांना बोलू दे ना. अध्यक्ष महोदय, धमकीचा उल्लेख करण्याला कोणाची मना नाही. विषय काय चाललेला आहे, आज जो विषय अध्यक्षांनी एखादा प्रस्ताव मांडल्यानंतर कधीतरी राजकारणाच्या पलीकडे जाणार आहोत आपण की नाही जाणार आहोत, तर त्याचं वेगळं मांडता येईल ना. पण एक विषय जर अध्यक्षांनी मांडला, एक निर्देश अध्यक्षांनी दिला आहे, असं नाही होत. जयंतराव, कुठेतरी हे बघा जयंतराव, एका गोष्टीत आपण एक लक्षात ठेवा, फार सिनियर आहात आपणही लक्षात घेतलं, ही प्रतिष्ठा काही कोणा व्यक्तीची नाही, इथे बसलेल्या प्रत्येकाची प्रतिष्ठा या ठिकाणी खराब झाली आहे. आज या ज्या शिव्या बाहेर पडतायत त्या काही एकट्या पडळकरला किंवा यांच्या माणसाला नाही पडत आहेत. आपल्या सगळ्यांच्या नावाने या ठिकाणी बोललं जातं की हे सगळे आमदार माजले म्हणून. जरा काही गांभीर्याने घ्या. ही प्रत्येक गोष्ट अशी पॉलिटिसाइज करून आपण महाराष्ट्रातल्या जनतेला काय सांगणार आहोत जयंतराव, हे बरोबर नाहीये. अशा प्रकारे समर्थन करणं योग्य नाहीये. मला वाटतं जी घटना आपण जेव्हा बोललात आणि मुख्यमंत्री महोदय की नितीन देशमुख माझ्याबरोबर आला, त्याचं स्पष्टीकरण द्यायला मी उठलो की मी एकटाच आलो, तेव्हा झालेल्या गोष्टीबद्दल जी कोणी केली, काय झाली, ह्याच्याशी माझा काही संबंध नाही. पण जे झालं ते चुकीचं झालं आणि त्याच्याबद्दल मला वाईट वाटतंय. ठीक आहे. मी फक्त रेकॉर्डवरती एवढं आणू इच्छितो, या संदर्भात दोन्ही सन्मान्य सदस्यांनी सभागृहात दिलगिरी व्यक्त केलेली आहे. आपल्याबरोबर जे अभ्यंगत इकडे येतात त्यांची संपूर्ण जबाबदारी आपली आहे, मी यापूर्वी सांगितलेलं आहे. आणि बसून घ्या. आणि
या संदर्भात कोण कोणाबरोबर आलं हे काय मी ठरवलेलं नाही आहे. सुरक्षा रक्षकांकडनं जे इकडे जबाबदार लोक असतात त्यांच्याकडनं मी एक पूर्ण दिवस घेऊन, मी कालच या विषयावर बोलू शकलो असतो, त्यांनी चौकशी केली. जो व्यक्ती ताब्यात घेतलेला त्यांनी स्वतःनी कबुली दिलेली आहे की मी आमदारांसोबत आत आलो. त्यामुळे त्या बेसिस तुम्ही आमदार बोलतात ते सत्य आहे, ह्याच्याबद्दल दुमत नाही. परंतु मी जे विधान इकडे केलेलं आहे ते चौकशी केल्यानंतर केलेलं आहे. या संदर्भात आपण जी माहिती दिली आहे ती माहिती लक्षात घेऊन अधिक चौकशी करून मी योग्य निर्णय घेईन. चला पुढे जाऊया आता. महोदय, मी आपल्या माध्यमातून सभागृहाचे सर्व सदस्य व महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांना कळविण्यास आनंद होत आहे की महाराष्ट्राचे कर्तृत्ववान व संवेदनशील मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या पुढाकाराने दिव्यांग बांधवांच्या हिताचा एक निर्णय संदर्भात आज मी एक निवेदन करू इच्छितो. अध्यक्ष महोदय, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रवणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्त वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत. या योजनेअंतर्गत सर्व प्रभागातील दिव्यांग बांधवांना दरमहा 1500 इतके अर्थसहाय्य देण्यात येते. या योजनेअंतर्गत दिव्यांग बांधवांना देण्यात येणाऱ्या अनुदानाच्या रकमेत दरमहा 1500 वरून 2500 2500 अशी वाढ करण्यात शासनाने निर्णय घेतलेला आहे. ह्या आपण कृपया नोंद करावे. मी यासाठी माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो. 3 वाजता ना, 3 वाजता रिप्लाय ना. चला, निवेदनं झाली का शासनाची? लक्ष, एक मिनिट, ऐका जरा. 2:25 झालेली आहेत. जेवढ्या लक्षवेधी 2:45 पर्यंत होतात तेवढ्या लक्षवेधी घेणार आहोत आपण. 2:45 वाजता मुख्यमंत्री महोदय अंतिम आठवड्याचा रिप्लाय देतील. लक्षवेधी क्रमांक 1. थांबा. बोला, लवकर बोला. अध्यक्ष महोदय, आज लोकशाही साहित्य रत्न अण्णाभाऊ साठेंचा स्मृती दिवस आहे. माझ्या मतदारसंघात आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांमुळे 305 कोटी रुपयाचं स्मारक उभं राहतं. अध्यक्ष महोदय, तिथली सगळी लोक या स्मारकाला मदत करायला तयार आहेत. पण SRAच्या लोकांनी त्या ठिकाणी परवा जाऊन सांगितलं की तुम्हाला माहुलला पाठवलं जाईल. अध्यक्ष महोदय, माझ्या घाटकोपरच्या लोकांना माहुलला पाठवू नका. आमची सगळी लोक सहकार्य करायला तयार आहेत. त्यांना घाटकोपरला आहे त्याच ठिकाणी त्यांना घर मिळावं अशी माझी विनंती आहे. अशी माझी अध्यक्ष महोदय विनंती. लक्षवेधी क्रमांक 1. अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय, काल मी या सभागृहाच्या माध्यमातून निदर्शनास आणलं होतं. आज सकाळपासून माझ्या पोरीला धमक्या येत आहेत. अतिशय घाणेरड्या भाषेत धमक्या येत आहेत. तिच्या लग्नाबद्दल धमक्या येत आहेत. काल मला धमक्या आल्या. सदरचा माणूस हा गांजाचा धंदा करतो. मी कालपासून एक अवाक्षरही कोणाशी बोललेलो नाही. अध्यक्ष महोदय, काहीतरी कारवाई झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, निश्चितपणे तात्काळ कारवाई करण्यात येईल, संरक्षण देण्यात येईल आणि पूर्ण कारवाई करण्यात येईल. त्याला शोधून त्या ठिकाणी निश्चितपणे कडक शिक्षा करण्यात येईल. चला, लक्षवेधी क्रमांक मुळीच चालणार नाही. बसून घ्या. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 1 वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात आपण सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांचं उद्दिष्ट आहे की आपल्याला विकसित महाराष्ट्र घडवायचा आहे. पण अध्यक्ष महोदय, आपली जी तरुण पिढी आहे त्यासमोर जर सध्या कुठलं संकट असेल तर ते ऑनलाईन गेम्स आहे. अध्यक्ष महोदय, हा फक्त धाराशिवचा विषय नाही तर पूर्ण महाराष्ट्राचा विषय. अध्यक्ष महोदय, माझ्या धाराशिव तालुक्यातील 22 या गावातील लक्ष्मण मारुती जाधव या तरुणाने ऑनलाईन गेमच्या व्यसनाच्या आरी गेल्यामुळं, मुख्यमंत्री महोदय आपण आहे तिथं, त्याने स्वतःची शेती विकली, घर विकलं आणि तरी त्याचं देणं फिटत नव्हतं म्हणून त्याने स्वतःच्या 2 वर्षाच्या मुलाची विष पाजून हत्या केली, पत्नीची हत्या केली. त्याची पत्नी गरोदर होती
आणि नंतर स्वतः आत्महत्या केली. अध्यक्ष महोदय, आपण महाराष्ट्रात हा फक्त आमच्या धाराशिवमध्ये असेल किंवा महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी ऑनलाईन गेमच्या आरी जाऊन तरुण खूप वारी गेलेले आहेत आणि आत्महत्या करतायत. शेती विकावी लागते त्यांच्या पालकांना. अध्यक्ष महोदय, मी उत्तर वाचलं, आपण शासनाने दिलेलं उत्तर सांगितलं की ऑनलाईन गेमला शासनाकडनं कुठलीही परवानगी नाही. आणि खरं तर अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री साहेब संवेदनशील आहेत. हा प्रश्न फक्त माझ्या धाराशिव पुरता मर्यादित नाही, पूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न आहे. इथं बसलेल्या प्रत्येक 288 आमदारांच्या मनातही किंवा प्रत्येक पालकाच्या मनात हीच आहे की ऑनलाईन गेम थांबल्या पाहिजेत. अध्यक्ष महोदय, उत्तरात सांगितलं की आपण जनजागृती करतोय. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे, मुख्यमंत्री महोदय ही जनजागृतीच्या पुढे गेलेली गोष्ट आहे. त्यामुळं स्वर्गीय R.R. आबांनी जसा डान्स बार बंदीचा निर्णय घेतला होता तशीच अपेक्षा पूर्ण महाराष्ट्रातील जनतेची आपल्याकडनं आहे मुख्यमंत्री महोदय. त्यामुळं आपण आपल्या उत्तरात सांगितलं की आम्ही केंद्राला विनंती करतोय की कायदा करावा, परंतु जसं तेलंगणामध्ये बंदी आहे तसा कायदा आपण करावा आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक पालकाची जी इच्छा आहे ऑनलाईन गेमच्या आहारी जाऊन त्यांची शेती विकावी लागती, रोज तरुण आत्महत्या करतोय. त्यामुळे माझी मुख्यमंत्री महोदयांना कळकळीची विनंती आहे की याबाबत आपण संवेदनशीलपणे निर्णय घेऊन ह्या ऑनलाईन गेमला महाराष्ट्रात बंदी आणावी. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य कैलाश पाटील यांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे त्याच्याबद्दल शासनाचे दुमत नाही. ऑनलाईन गेम्समुळे अलीकडच्या काळामध्ये आपल्या नवीन पिढीवर, युवा पिढीवर किंवा अगदी मध्यमवर्गीय लोकही त्याच्या आहारी चाललेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात त्यातनं पैसे हारतात आणि मग पुढे काही लोक क्राईम करतात, काही आत्महत्येचे प्रकार देखील झालेले आहेत आणि म्हणून याच्यावर कुठेतरी नियमन करणं हे अत्यंत गरजेचं आहे. मुळामध्ये हा जो काही रोग आहे हा गेल्या 4-5 वर्षात वेगाने वाढलेला रोग आहे. आत्ता खरं म्हणजे या संदर्भात केवळ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी इंटरमिजिएटरी गाईडलाईन्स अँड डिजिटल मीडिया एथिक्स कोड रूल्स 2021 ज्या भारत सरकारने तयार केल्या त्याच्या व्यतिरिक्त याचं नियमन करणारा कुठलाच कायदा नाही आहे. आणि ज्यावेळेस याच्या संपूर्ण लिगॅलिटीची आम्ही चौकशी केली आणि याच्यावर आपल्याला कायदा तयार करता येईल का हे देखील पडताळून पाहिलं, त्यावेळी असं लक्षात आलं की हा कायदा केंद्र सरकारच्या डोमेनमध्येच त्या ठिकाणी तयार होतो. याचं कारण काय आहे? जसं आपण म्हटलं डान्स बार बंदी. आता डान्स बार हा या राज्यात बार तयार होतो, त्या ठिकाणी आपल्याला तो बंद करता येतो. याचं होस्टिंग हे फक्त महाराष्ट्रात होत नाही, याचं होस्टिंग देशभरातून जगभरातून होस्टिंग केलं जातं. आणि म्हणून याच्याकरता आत्ता जो काही कायदा आहे हा कायदा केंद्र सरकारनेच बनवण्याची आवश्यकता आहे. हा राज्य सरकार बनवू शकत नाही. अशा प्रकारचा कायदा कुठल्या राज्याने बनवला असेल तरी त्याला तो इफेक्टिव्हली, मला एक सांगा, एक मिनिटाकरता सांगू की तेलंगणाने एखादा कायदा केला असेल असं आपण तुम्ही म्हणताय, मी तर बघितलं नाही, आम्ही माहिती घेतली कुठल्याच राज्यात हा कायदा नाही आहे, तरी देखील इंटरनेटवर जाऊन कोणी खेळत असेल तर तेलंगणा त्याच्यावर काय कारवाई करेल? याचं कारण कायदा काय पाहिजे? कायदा हा गेम बंद करण्याकरता पाहिजे. तुम्ही खेळणाऱ्यावर कारवाई करून हा विषय संपणार नाही. हा गेम जर बंद करायचा असेल तर त्याचा कायदा एक्सक्लुझिव्हली केंद्र सरकार करू शकतं. मी स्वतः पत्रही लिहिलं आहे, मी त्या ठिकाणी IT मिनिस्टर साहेबांशी बोललो आहे. आता हे जे काही त्यांनी रूल्स तयार केलेले आहेत त्यांच्या मी लक्षात आणून दिलेलं आहे की केवळ या रूल्सच्या भरोशावर आपण याच्यावर नियमन करू शकत नाही. त्यामुळे केंद्र सरकारमध्येही आता गांभीर्याने विचार चाललेला आहे. आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय आणि केंद्र सरकारकडनं अशा प्रकारचा कायदा झाला पाहिजे याचा पाठपुरावा राज्य सरकार करेल. कैलास पाटील. अभिजित पाटील. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदयांनी खूप सकारात्मक उत्तर दिलंय, परंतु माझी मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की माझ्या मतदारसंघात बारलोणीचा एक तरुण होता, 3 एकर जमीन विकली आणि माढा तालुक्यातला लवळचा वालाजी खरे 78 लाख रुपये हरला आणि त्या ठिकाणी आत्महत्येचा प्रयत्न. माझी फक्त या निमित्तानं मुख्यमंत्री महोदयांना एवढीच विनंती आहे की ह्याच्या जाहिराती होत आहेत ज्याच्यासाठी हिरोईन आपले बॉलिवूडचे जे महाराष्ट्रात मोठे होतात मुंबईत आणि ते जाहिरात करतात आणि म्हणून ही लोक अडकतात. तर ह्या जाहिरातीवर तर तात्काळ आपण बंदी करू शकतो किंवा आपण जर आत्ता स्टेटमेंट केलं की अशामध्ये कुणी करू नये आणि त्या संबंधितांना जर आपण विनंती केली किंवा आपल्या आदेश दिले तर त्या ठिकाणी त्या जाहिराती जरी थांबल्या
तरी याचं प्रमाण देखील कमी होऊ शकतं. याचा कडक कायदा करण्यासाठी आपण केंद्र सरकारकडे पाठपुरावा करायला ही अपेक्षा आहे. निश्चितपणे खरं म्हणजे पहिल्यांदा तर मी सगळ्या हे जे काही सेलिब्रिटीज आहेत, काही प्लेयर्स आहेत, काही हिरो हिरोईन्स आहेत, या सगळ्यांना या सभागृहाच्या माध्यमातून अपील करतो की त्यांनी या संदर्भातल्या ज्या काही जाहिराती आता करू नये. या जाहिरातींवर आपल्याला बंदी टाकता येईल का हे देखील पडताळून पाहिलं जाईल. कारण आपल्याला माहिती आहे की जसं आपल्याला दारूची जाहिरात करता येत नाही, लोक अर्थात वेगवेगळ्या पद्धतीने मग किंगफिशरवाले सोड्याची जाहिरात करतात, पण दारूची जाहिरात करता येत नाही. तशा पद्धतीनं या जाहिरातींवर काही बंदी टाकता येईल का या संदर्भात पडताळून पाहिलं जाईल. सुधीर भाऊ महाराज, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मी एक गोष्ट लक्षात आणून देतोय, या ग्रे एरिया जरी असला की हा सेंट्रलनी कायदा करायचा की राज्यांनी कायदा करायचा, पण संविधानाच्या 7th शेड्यूल मध्ये स्टेट लिस्ट मध्ये सुद्धा बेटिंग अँड गॅम्बलिंग आहे. आणि म्हणून केंद्रावर न ढकलता गेम्स ऑफ स्किल आणि गेम्स ऑफ चान्स याच्यावर तेलंगणा, आंध्र प्रदेश, ओरिसा आणि आसाम यांनी बंदी घातली आहे. तर मला वाटतं की माझी माहिती एकदा तपासून घ्यावी आणि ही योग्य असेल तर केंद्रावर विसंबून न राहता, प्रत्येक गोष्ट केंद्रावर विसंबून राहण्याची आवश्यकता नाही आहे. आपण या संदर्भात तेलंगणा, आंध्र, ओरिसा, आसाम, कारण बर्बादी एवढ्या वेगाने होत आहे अध्यक्ष महाराज, एकदा ही गाडी सुटून गेली तर नवीन पिढीला ड्रग्ज आणि ऑनलाईन गेम्स मधून वाचवणं कठीण होईल. कदाचित केंद्रामध्ये असणारे लोक गेम ऑफ चान्स आणि गेम ऑफ स्किल याच्यामध्येच अटकून राहील. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे, 7th शेड्यूल एकदा बघून घ्यावं, आपण तपासायला लावावं. आणि या 4 राज्यांनी फुल बॅन केलंय, ते कसं केलं, त्यांनी मग गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या अधिकारात हे कायदे आहे की नाही हे तपासलं का, एवढं तपासावं आणि तरुणांच्या मातांचे आशीर्वाद घ्यावे मुख्यमंत्री महोदयांनी. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सुधीर भाऊंनी जे सांगितलं ते निश्चित तपासून पाहण्यात येईल. पण आता या राज्यांनी त्यांनी कायदे केले आहेत असं आपण सांगताय, ते देखील तपासून पाहण्यात येईल. माझा आपल्याला सवाल आहे की, आणि या सभागृह म्हणजे जे म्हणतात त्यांनाही सवाल आहे की अशा प्रकारचं जे होस्टिंग होत आहे ते थांबलं का? जर होस्टिंग थांबलं नाही तर कायद्याला अर्थ काय आहे? समजा कुठलंही एक, म्हणजे मला माहित नाही आता ते जंगली रमीन काय काय वेगवेगळे काय काय नावं असतात, हा जे काही नावं असतील, आता अशा प्रकारचा खेळ हा इंटरनेटवर आहे. तर तो समजा तुम्ही सांगितलं तसं बंगालनी का कोणी अजून कोणी कायदा केला, तो कायदा केल्यानंतर त्या राज्यामध्ये तो थांबला आहे का? नाही थांबला तो, कारण तो इंटरनेटवर आहे. त्यामुळे आणि तुम्ही प्रत्येकाला इंटरनेटवर जाऊन पकडू थोडी शकताय तो जर खेळत असेल तर. म्हणून या संदर्भात याचं होस्टिंग जोपर्यंत थांबवत नाही आपण, तोपर्यंत अशा प्रकारचा कायदा करून त्याचा काही अर्थ उरणार नाही. तथापि सभागृहाने ज्या ज्या सजेशन दिले आहेत, सुधीरभाऊंनी सजेशन दिलेले आहेत, जरूर पडताळून पाहण्यात येतील. पहिल्यांदा तर मी सांगतो की राज्याला जर याच्यावर बंदी टाकून इफेक्टिव्ह बंदी चालवता येत असेल तर मी आजच जाहीर करतो की आमची ती करायची मानसिकता आहे, ते केलंच पाहिजे, याबद्दल काही कोणाचं दुमत नाही आहे. पण त्याच्यामध्ये आत्तापर्यंत जी काही कायदेशीर तरतूद आम्ही पाहिली, त्या कायदेशीर तरतुदीत राज्याने हे करून चालणार नाही, हे केंद्राला करावं लागेल. म्हणून केंद्राला विनंती केली आहे. लक्षवेधी क्रमांक 2 वितरित केल्याप्रमाणे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. खरं तर ही लक्षवेधी सुरू करण्याच्या आधी रात्र दिवस कधीही विचार न करता, कोणताही सण सूद स्वतःचा घरचा कार्यक्रम न पाहता सतर्कपणे काम करत असणाऱ्या पोलीस खात्यातील माझ्या सर्व भगिनी आणि बंधूंचे मी विशेष आभार मानतो, कारण ही लक्षवेधी त्यांच्याबद्दलच आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या अहिल्यानगरची ही लक्षवेधी आहे. या लक्षवेधीमध्ये मी शासनाकडे ही बाब निदर्शनास आणून देतो की माझ्या जिल्ह्याचे क्षेत्रफळ हे साधारण 17,413 आहे आणि आमच्या जिल्ह्यामध्ये जी पोलीस फोर्स अवेलेबल आहे ती 3,371 आहे. तुलना करायची म्हणली तर ज्या जिल्ह्यातनं मुख्यमंत्री येतात त्या नागपूर जिल्ह्याच्या शहराची तशी 220च चौरस किलोमीटर हे क्षेत्रफळ आहे, पण नागपूर ग्रामीणचं हे जिल्ह्याचं क्षेत्रफळ 9,892 स्क्वेअर किलोमीटर इतकं आहे. आणि एवढ्या क्षेत्रफळाला त्यांच्याकडे 2150 इतका पोलीस फोर्स आहे.
आणि इतका मोठा पोलीस फोर्स असल्याचा फायदा असा होतो अध्यक्ष महोदय की 2022 मध्ये त्या ठिकाणी जी गुन्ह्यांची संख्या होती 1 ते 5 मधले हे साधारण 3000च्या आसपास होती आणि ही साधारण 5000च्या आसपास होती. पण मागच्या 3 वर्षामध्ये ही गुन्ह्यांची संख्या कमी होऊन 4,500 वरती आलेली आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या अहिल्यानगर जिल्ह्याची गुन्ह्यांची संख्या जी 1 ते 5 भागमध्ये आहे ती साधारण 23 ते 24,000, सरासरी आत्ताची 28,000च्या आसपास ती सरासरी गेलेली आहे. त्यामुळे पोलीस फोर्स जर जास्त असेल तर ही संख्या कमी होण्यामध्ये मदत होईल. माझी अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत मुख्यमंत्र्यांना एक विनंती आहे की विचारणा आहे की आपण हे पोलीस फोर्स वाढवण्यासाठी क्षेत्रफळावरती आणि गुन्ह्यांच्या वरती अवलंबून याच्यामध्ये पोलीस फोर्सचा आपण विचार केला पाहिजे. मला उत्तरामध्ये असं उत्तर मिळालं की अशी कोणती मागणी नाहीये. पण अध्यक्ष महोदय, मधल्या काळामध्ये मी याच सभागृहामध्ये एक मुद्दा मांडला होता. एका व्यक्तीचा उल्लेख केला होता. तो व्यक्ती नसून त्या प्रवृत्तीचा उल्लेख होता आणि तो झाल्यानंतर आता अनेक लोक पुढे येतात आणि LCBचे काही ठराविक लोकांची इन्व्हॉल्वमेंट असणारी आजच्या पुण्यनगरीमध्ये बातमी सुद्धा प्रसारित झालेली आहे. ग्रो मोर घोटाळ्यामधील प्रमुख सूत्रधारांकडून LCBने उकळले 1.5 कोटीचा गबाड. म्हणजे अशा गोष्टी आता समोर यायला लागलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, सगळे इमानदारीने काम करतात. एखाद दुसरा बदमाश असतो, आमच्या पोलीस फोर्सला ऐकून घ्यावं लागतं आणि त्या एका बदमाशामुळे ही कारवाई होते. अशा लोकांवरती आपण कारवाई करणार आहोत का? त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, साधारण 14 डिसेंबर 2023ला माझे वडील आदरणीय बबनरावजी पाचपुते साहेबांनी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे एक विनंती केली होती की श्रीगोंद्याला एक स्वतंत्र DYSP कार्यालय असणं गरजेचं आहे. कारण एकट्या श्रीगोंदा कर्जत जे आत्ताचं DYSP कार्यालय आहे त्या ठिकाणी साधारण 1 ते 5 भागामधले 2000च्या आसपास गुन्हे दरवर्षी त्या ठिकाणी दाखल होतात. त्यामुळे एक सेपरेट त्या ठिकाणी आपल्याला कार्यालय DYSP कार्यालय असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर माझा तिसरा एक स्पेसिफिक प्रश्न आहे की आता पोलीस फोर्सला अध्यक्ष महोदय आपण 2018 नंतर जे दाखल झालेली पोलीस फोर्स आहे डिसेंबर 2018 नंतर त्यांना 7वा वेतन आयोग मिळतो, पण त्यांना जे काही अलाउन्सेस मिळतात हे 6व्या वेतन आयोगानुसार दिले जातात. ही डिस्पॅरिटी कुठेतरी कमी करावं लागणार आहे. यांचं मनोबल आपल्याला वाढवावं लागणार आहे. कारण आज गुन्ह्यांची संख्या जी वाढते ती गुन्हे वाढतात म्हणून नाही, तर लोकांना आज या सरकारवरती खात्री वाटते की आपण गुन्हा जर दाखल केला तर आपल्याला न्याय मिळेल. त्यामुळे ही खात्री वाटते. आपल्याला ह्या पोलीस फोर्सचंही मनोबल वाढवणं पाहिजे. आपण वाढवणार का ही आपल्याला विनंती करतो. माननीय अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य विक्रम पाचपुते यांनी या ठिकाणी जो मुद्दा मांडलेला आहे, मी या सभागृहाच्या निदर्शनास आणून देतो की आपल्याकडे यापूर्वी जे काही पोलिसांचे निकष होते, पोलीस ठाण्यांचे निकष होते, किती अंतरात असले पाहिजे, किती अधिकारी असले पाहिजे, या संदर्भातले निकष हे 1960 साली ठरले होते. 1960 सालानंतर ते रिवाईज झाले नव्हते. मागच्या काळामध्ये मी स्वतः लक्ष घालून आपण ते रिवाईज करून घेतले आणि जवळपास 63 वर्षानंतर 25 ऑगस्ट 2023 रोजी आपण नवीन निकष तयार केले की किती लोकसंख्येमागे पोलीस स्टेशन असलं पाहिजे, 2 पोलीस स्टेशनमध्ये अंतर किती असलं पाहिजे, शहरातले पोलीस स्टेशन कसे असले पाहिजे, कुठले कुठले विभाग त्याच्यामध्ये असले पाहिजे आणि मग त्यानुसार आपण प्रत्येक जिल्ह्याला त्या ठिकाणी या निकषाचं पालन करत म्हणजे त्याच्यात नवीन पोलीस स्टेशन निर्माण करण्याकरता मार्गदर्शक तत्व आणि कारवाई अशा सगळ्या गोष्टी या आपण नव्याने निर्गमित केल्या आणि सर्व जिल्ह्यांना आपण या निकषाप्रमाणे त्यांचा आकृतिबंध तयार करण्याकरता सांगितला. त्या आकृतिबंधानुसार आता आपलं जे अहिल्यानगर जिल्हा आहे, या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 7 नवीन पोलीस स्टेशन तयार करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्यातलं 1 मंजूर झालेलं आहे आणि 6 मंजुरीच्या प्रक्रियेमध्ये आहेत. यासोबत या 7 पोलीस स्टेशन करता आणि एकूण तिथलं मनुष्यबळ रॅशनलायझेशन करण्याकरता 550 नवीन पदं मंजूर करण्याकरता आता जी काही नसती आहे ती अंतिम टप्प्यामध्ये आहे. पुढच्या 1 महिन्यामध्ये या संदर्भातला निर्णय देखील घेण्यात येईल. त्यामुळे मला या ठिकाणी विक्रम पाचपुतेंना सांगायचं आहे की आपल्या जिल्ह्याचं नवीन निकषाप्रमाणे पूर्णपणे पोलिसांच्या संदर्भात रॅशनलायझेशन करणं याचा निर्णय आपण घेतलेला आहे. श्रीगोंद्याचा विषय जो आपण सांगितलेला आहे त्या संदर्भात हे जे काही नवीन निकष आहेत त्या निकषामध्ये ते जर बसत असेल तर जरूर त्या संदर्भातला निर्णय घेण्यात येईल. निकषात नसेल
तर निर्णय घेणं थोडंसं कठीण पडेल. तथापि थोडा बहुत फरक असेल तर आम्ही तो निर्णय घेऊ, जास्त फरक असेल तर आम्ही तो निर्णय घेणार नाही. त्यामुळे निकषानुसार ती बाब देखील मेरिटवर तपासण्यात येईल. तिसरा मुद्दा जो आपण मांडलेला आहे त्याचा या लक्षवेधीशी काही संबंध नाही, त्याच्यामुळे त्याची माहिती घेऊन मी आलेलो नाही. त्यामुळे त्याची माहिती घेऊन त्याच्यावर उचित भाष्य करण्यात येईल. लक्षवेधी क्रमांक 3. लक्षवेधी क्रमांक 3. वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, सन 2008-9 मध्ये बिरसी विमानतळाच्या विस्तारीकरणाकरता बिरसी गावातील 106 घरांच्या संपादन करण्यात आला. त्यामध्ये 2013 मध्ये शासनाची पॉलिसी ठरली आणि त्याप्रमाणे 100 चौरस फुटाकरता 5 लाख आणि 150 चौरस मीटर करता 7.5 लाख रुपये असा मोबदला बाधित घरांकरता ठरला. परंतु प्रत्यक्षामध्ये 2013 मध्ये ही पॉलिसी ठरली असताना प्रत्यक्षात त्यांना 2022-23 मध्ये पट्टे वाटप करण्यात आले आणि पैसे 2022-23 मध्ये वितरित करण्यात आले. या 14 वर्षाच्या कालखंडामध्ये कमीत कमी 5 ते 6 पट बाजारभाव वाढलेले आहेत आणि म्हणून त्यांना 5 लाख ऐवजी कमीत कमी दुपटीने म्हणजे 10 लाख रुपये त्यांची मागणी आहे, कारण ते घर बांधू शकत नाही आहेत आणि म्हणून त्यांना शासन त्यांना दुपटीने त्यांचा मोबदला मंजूर करणार का हा एक विषय आहे अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे बिरसी विमानतळाच्या कामामध्ये आपला परसवाडा ते कामठा हा रस्ता बाधित झाला आणि कामठा हा केंद्रस्थानी आहे आणि म्हणून 8-10 गावाचे मुलं त्या ठिकाणी शिकण्याकरता येतात, शिक्षण घेण्याकरता येतात. आज त्यांना 10-10 किलोमीटर जास्तीच्या फेऱ्यामध्ये जावे लागते आणि म्हणून याचे तात्काळ बांधकाम करण्याकरता कारवाई शासन करेल का. तिसरा, त्याचप्रमाणे या विमानतळामुळे अजून 90 घरे बाधित होत आहेत, तर त्यांना आजच्या बाजारभावाप्रमाणे त्यांचे संपादन करून त्यांना मोबदला देण्यात यावी अशी मागणी सुद्धा या माध्यमातून करत आहे अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे रावणवाडी खातिया कामठा हा रस्ता सुद्धा येणाऱ्या काळामध्ये बाधित होणार आहे, त्याकरता सुद्धा शासन तातडीने कारवाई करणार का. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट, या सर्व बाबीमध्ये महाराष्ट्र विमान विकास कंपनी आणि भारतीय विमान प्राधिकरण हे एकमेकाकडे बोट दाखवत आहेत आणि 2016च्या राष्ट्रीय परिवहन धोरणानुसार राज्य सरकारने कारवाई करावी असे भारतीय विमान प्राधिकरणाचे म्हणणे आहे. तर या सर्व गोष्टीकरता लागणारा खर्च हा राज्य शासन उचलणार आहे का, याच्या माध्यमातून मी विनंती करत आहे अध्यक्ष महोदय. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य विनोद अग्रवाल यांनी अतिशय महत्त्वाचा गोंदिया विमानतळाच्या जमीन संपादन, त्यांचं रिहॅबिलिटेशन आणि त्या ठिकाणी जिल्हास्तरीय असलेला प्रमुख जिल्हा मार्ग, त्यानंतर राज्य महामार्ग या संदर्भातला प्रश्न उपस्थित केला आणि 4 प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले. पहिला प्रश्न त्यांचा असा आहे की 106 प्रकल्पग्रस्तांना भले 2006ला त्यांची जमीन संपादित झाली असेल, त्यावेळेच्या असलेल्या धोरणानुसार त्यांचा मोबदला त्या ठिकाणी ठरला होता. त्यानंतर 2013ला पुनर्वसनाचं नवीन धोरण ठरलं. त्यानंतरही प्रत्यक्ष पट्टा वाटप 2022ला झालं. 2022च्या नियमानुसार त्यांची ही मागणी त्या ठिकाणी आहे आणि म्हणून या विषयामध्ये 2013च्या धोरणानुसार जे काही कायदेशीर अधिकचं योग्य मंजूर होईल असा प्रस्ताव करण्याचा शासनाचा मानस आहे आणि त्या संदर्भात त्यांच्याबरोबर बैठक घेऊन त्यामध्ये निर्णय केला येईल. नंबर 1. नंबर 2, त्यांनी विनंती केली की कामठा परसवाडा प्रमुख जिल्हा मार्ग हा करण्यासाठी राज्य सरकार काय भूमिका घेईल, तो राज्य सरकारने करावा. त्याचं स्पेसिफिक उत्तर असं आहे की राज्य सरकार हा जिल्हा प्रमुख जिल्हा मार्ग जो आहे तो राज्य सरकार करेल, त्यासाठी निधीसुद्धा राज्य सरकार खर्च करेल, त्याची प्रक्रिया आता चालू आहे.
तिसरा प्रश्न त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित केला, नवीन 90 घरांचे संपादन आणि त्याचा मोबदला. या रनवेचा जो 2135 मीटर आहे तो 3000 मीटर करण्यामध्ये अधिकची जी 90 घरं घेण्याची आवश्यकता आहे आणि त्या 90 घरांच्या बाबतीमध्ये भारतीय विमानपतन प्राधिकरण यांना जिल्हा प्रशासन गोंदिया यांनी कळवले आहे आणि तथापि MVV कंपनीला अद्यापपर्यंत जागेचा भूसंपादनाचा प्रस्ताव जिल्हा प्रशासनाकडून अथवा भारतीय विमानपतन प्राधिकरणाकडून प्राप्त झालेला नाही. त्याचा पाठपुरावा केला जाईल आणि मग आताच्या धोरणानुसार ज्या पद्धतीने आवश्यक आहे ती वित्तीय मान्यता घेऊन त्यांच्या 90 घराच्या संपादनाचा आजच्या प्रक्रियेनुसार निर्णय केला जाईल. चौथा मुद्दा आहे तो कामठा विरसी खातिया राज्य महामार्ग. या विषयामध्ये ज्याचा उल्लेख सन्माननीय सदस्यांनी केला की याच्या अलाइनमेंटच्या विषयामध्ये अंतिम आराखडा मंजुरीसाठी विविध भागात प्रलंबित आहे. तो झाल्यानंतर आताच्या असलेल्या राष्ट्रीय विमान वाहतूक धोरण NCPA 2016 कलम 4 नुसार विमानतळाचे भूसंपादन व कनेक्टिव्हिटी रस्ते जोडणी याचा खर्च राज्य शासन करेल. लक्षवेधी क्रमांक 7 लक्षवेधी क्रमांक 4 आहे का? 4 तुमची 4 आहे. विक्रमगड तालुक्यातील अध्यक्ष महोदय, विक्रमगड तालुक्यातील देहजे प्रकल्प हा पाणी पुरवठा व सिंचनासाठी अत्यंत महत्त्वाचा असून त्याचे काम सध्या अंतिम टप्प्यात आहे. तथापि या प्रकल्पामुळे विक्रमगड व जव्हार तालुक्यातील खुडेद, साखरा, भडांगेपाडा, उंबरवांगण, तिवसपाडा, संगमनगर, महालेपाडा इत्यादी गावातील एकूण 179 कुटुंबे प्रकल्प बाधित झालेली आहेत. या प्रकल्पग्रस्तांना अद्यापी घरकुल, शेती, इतर मालमत्तेचा मोबदला देण्यात आलेला नाही. एवढेच नव्हे तर त्यांच्या पुनर्वसनाची प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. परिणामी या कुटुंबाचे जीवनमान अत्यंत हलाखीचे झाले आहे. अनेक ठिकाणी ही कुटुंबे तात्पुरत्या झोपड्यात राहत असून मूलभूत सुविधापासून वंचित आहेत. प्रकल्पाचे काम अंतिम टप्प्यात असताना देखील संबंधित विभागाकडून प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनाचा व मोबदल्याचा प्रश्न प्रलंबित ठेवण्यात आलेला आहे. हे अत्यंत गंभीर आहे. अशा परिस्थितीत माझी शासनाकडे विनंती आहे, देहजे प्रकल्प ग्रस्त 179 कुटुंबाची यादी तपासून त्यांच्या पुनर्वसनाची प्रक्रिया तात्काळ सुरू करणार काय? त्यांना घरकुल, शेती व इतर मालमत्ता योग्य आणि वेळेवर मोबदला कधीपर्यंत देण्यात येणार? जोपर्यंत प्रकल्पग्रस्तांच्या प्रश्नाची सोडवणूक होत नाही तोपर्यंत प्रकल्पात पाणी अडवण्याची कोणतीही कार्यवाही करू नये. महोदय, हा प्रश्न केवळ एका प्रकल्पाचा नाही तर आदिवासी व ग्रामीण समाजाच्या न्याय हक्काचा आहे. शासनाने तात्काळ लक्ष घालून या प्रकरणात ठोस निर्णय द्यावा ही विनंती. 4-5 घेऊ ना, 5 माननीय अध्यक्ष महोदय, माननीय देहरजी मध्यम प्रकल्प जो विक्रमगड तालुक्यामध्ये आहे आणि या प्रकल्पाचा जे पाणी आहे जे हरिश्चंद्र भोयेजींनी सांगितलं हे वसई विरार महानगरपालिकेकरता याला मिळणार आहे. अध्यक्ष महोदय, या प्रकल्पाची 11-1, 19-1, 21-1 आणि 21-2 हे सर्व त्या ठिकाणी नुसार कारवाई सुरू झालेली आहे आणि अध्यक्ष महोदय फक्त अंतिम निवाडा बाकी आहे. आपण एवढंच आहे या ठिकाणी हरिचंद भोयेजी हे सर्व आदिवासी शेतकरी आहे, 100% आदिवासी आहे. त्यामुळं तिथला जो रेडी रेकनर आहे त्या भागातला फार कमी आहे आणि आत्ताचा रेडी रेकनर आणि तिथे जे खरेदी विक्री नाही आहे त्यामुळं आपण निवाडा करताना खरेदी विक्री आणि तिथला रेडी रेकनरचा विचार करतो. अध्यक्ष महोदय, आम्ही हा विचार करतो आहे, जर आजच्या त्या भागातल्या परिस्थितीनुसार जर आपण निवाडा केला तर अत्यंत कमी रक्कम त्या आदिवासी शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर अध्यक्ष महोदय, या ठिकाणी शेतकऱ्याची मागणी थोडी जास्त रक्कम मिळावी अशी आहे. निवाडा पारित व्हायचा आहे त्यामुळं या जो भाग आहे जिथे संपादन सुरू आहे त्या संपादनापासनं
2, 3, 4 किलोमीटरवर काय त्या ठिकाणी रजिस्ट्री आहे का एखादा रेडी रेकनर आम्हाला मिळतो आहे का, याचा त्या ठिकाणी फक्त आदिवासी शेतकरी असल्यामुळे या बाजूने आम्ही हा विचार करतो आहे आणि तसा 1-2 पुरावे आम्हाला मिळाले आहे. निश्चितपणे आदिवासी खातेदार असल्याने जे खरेदी व्यवहार त्या भागात नसल्यामुळं जवळपासचे खरेदी व्यवहार त्या ठिकाणी तपासून जास्तीत जास्त आदिवासी समाजाला हे त्या ठिकाणी मोबदला मिळाला पाहिजे, याकरता शासनाची भूमिका आहे. हे दोनही निवाडे लवकरच पारित करू आणि पुनर्वसनाचा जो विषय आहे तोही आम्ही या ठिकाणी अध्यक्ष महोदय 226 घरं आहेत, याच्या आराखड्याला मंजुरी मिळाली आहे. आयुक्त कोकणाकडे हा प्रस्ताव आहे. नागरी सुविधा वगैरे पकडल्या 114 कोटी रुपये याला लागणार आहे. निश्चितपणे संपूर्ण प्रकल्पाचं लवकरात लवकर भूसंपादन आणि पुनर्वसन करण्यासाठी मी स्वतः हरिचंद्रजी भोये साहेब एक बैठक माझ्या दालनात घेईल आणि लवकरात लवकर याचा निर्णय करून देईल. नाही आता रिप्लाय अर्जुनराव 5व्याचा नंबर येणार आहे, काळजी करू नका. माननीय अध्यक्ष महोदय, अंतिम आठवडा प्रस्तावावर सन्माननीय सदस्य श्री जितेंद्र आव्हाड यांनी सुरुवात केली आणि त्यानंतर सन्माननीय श्री अतुल भातखळकरजी, रोहित पवारजी, प्रकाश सोळंकेजी, सुनील प्रभूजी, रवी राणाजी, विजय वडेट्टीवारजी, दिलीप लांडेजी, जयंतराव पाटीलजी, कैलास पाटीलजी, विश्वजीत कदमजी, प्रवीण दटकेजी, चेतन तुपेजी, अभिजित पाटीलजी, रमेश बोरनारेजी, बापूसाहेब पठारेजी, अनिल मांगुळकरजी, अनंत बाळा नरजी, शिवाजीराव पाटीलजी, सुमित वानखेडेजी, बाबाजी काळेजी, हिरामण खोसकरजी, मुरजी पटेलजी, ज्योतिताई गायकवाड, सुरेशजी धस, महेश सावंतजी, बालाजी कल्याणकर, हेमंत ओगलेजी, विलास भुमरेजी, विक्रम पासपुतेजी अशा जवळपास 30 सन्माननीय सदस्यांनी या ठिकाणी या प्रस्तावावर आपलं मत व्यक्त केलं आणि वेगवेगळ्या प्रकारची सूचना केली, काही टीका पण केली. खरं म्हणजे एक गोष्ट मला आपल्या निदर्शनास आणून द्यायची आहे की आपण बिझनेस ॲडवायझरी कमिटीमध्ये ज्यावेळेस बसलो होतो त्यावेळी विरोधी पक्षाच्या वतीनंच काही सिनियर सदस्यांनी असं सांगितलं होतं की अलीकडच्या काळामध्ये प्रस्तावामध्ये इतके डिपार्टमेंट टाकले जातात की त्याला न्याय मिळत नाही आणि म्हणून त्या दिवशी चर्चा झाली होती की 2 किंवा फार तर 4 डिपार्टमेंट त्याच्यामध्ये टाकले पाहिजे. पण दुर्दैवाने यावेळी परत विरोधी पक्षाकडनं जो अंतिम आठवडा प्रस्ताव आला तो होल्डाल स्वरूपाचा आहे. एकही खातं सोडलेलं नाही आहे. सगळ्या खात्याचं या ठिकाणी काही ना काही टाकलेलं आहे. मी अनेक वर्ष विरोधी पक्षात राहिल्यामुळे आणि विरोधी पक्षात काम करण्याची सवय असल्यामुळे विरोधी पक्षाला अशी सूचना करतो की खरोखर चर्चा करून न्याय मिळवून घ्यायचा असेल तर किती खात्यांवर आपण चर्चा उपस्थित केली पाहिजे याचं नियोजन केलं पाहिजे. आणि आपल्याला अनेक आयुधं पहिलेपासून शेवटपर्यंत असतात. आधी विचार करून वेगवेगळे विषय कुठल्या वेळी कुठल्या आयुधात उचलले पाहिजेत याचंही नियोजन जर केलं तर जयंतराव अधिक इफेक्टिव्हली विरोधी पक्ष म्हणून काम करता येईल. आणि म्हणून मला असं वाटतं की 5 वर्ष तरी ते शक्य नाही. पण अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे अंतिम आठवडा प्रस्ताव मांडण्याकरता ज्यावेळेस मी उभा आहे त्यावेळी माझ्या आणि आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये वेदना आहे. आपण अधिवेशन संपवतोय,
पण ज्या काही घटना या अधिवेशनात घडलेल्या आहेत त्यातनं नेमका काय संदेश घेऊन आपण जाणार आहोत आणि लोकांना काय संदेश आपण देतो आहोत. ही विधानसभा आमदारांच्या मालकीची नाही, ही विधानसभा मंत्र्यांच्या मालकीची नाही, मुख्यमंत्र्याच्या मालकीची नाही, इथल्या कर्मचाऱ्यांच्या मालकीची नाही. ही विधानसभा महाराष्ट्रातल्या 14 कोटी लोकांच्या मालकीची विधानसभा आहे. आणि अशा या विधानसभेमध्ये समाजाला दिशा देण्याचं काम झालं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा आहे. पण या ठिकाणी जर विचारातून चर्चेतून संदेश जाण्याच्या ऐवजी लाथाबुक्क्यांचा संदेश जात असेल तर मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी या संदर्भात चिंतन करण्याची आवश्यकता आहे. मी आपले आभार मानेन की आपण हे प्रकरण गांभीर्याने घेतलं आणि दोन्ही सदस्य ज्यांच्यासोबत ते आले होते किंवा नव्हते पण त्यांना आपण सांगितलं आणि दोघांनी या ठिकाणी खेद व्यक्त केलेला आहे. पण मला असं वाटतं की एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की शब्दातनं निघणारं जे विष असतं ना ते एखाद्या नागाच्या विषापेक्षा देखील अधिक जहिरीलं असतं. आणि म्हणून या ठिकाणी चर्चेचा स्तर, त्या संदर्भात कटुता निर्माण होणार नाही असा प्रयत्न, ठीक आहे, अनेक वेळा प्रसंग येतात, शेवटी आपण माणसं आहोत, राग अनावर होतो, पण तरी देखील आपल्या चर्चेचा स्थायी भाव हा मात्र डिस्कशन आणि डिस्कोर्स असाच असला पाहिजे असं या ठिकाणी मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे. अनेक वेळा म्हणजे जे काही आपल्याला काही पाहायला मिळालं, कोणी मीडियासमोरच अश्लील घोषणा देत आहे, कोणी अजून काही बोलत आहे, कोणी वेगवेगळ्या प्रकारे अध्यक्षांच्या विरुद्धच अध्यक्ष मॅनेज आहेत असं म्हणताय. मला असं वाटतं की या सभागृहाने एक लक्षात घेतलं पाहिजे, या सभागृहामध्ये 288 सदस्य आहेत. नियमाने या ठिकाणी 45 लक्षवेधी झाल्या पाहिजेत. आपण 45च्या ऐवजी 200 लक्षवेधी करतात. 200 लक्षवेधी केल्या जर तरीही 288 सदस्यांच्या लक्षवेधी लागू शकत नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जी काही भाषा आपण या ठिकाणी वापरतो ती भाषा काही योग्य नाही आहे. खरं म्हणजे त्रिभाषा सूत्रावर देखील बरीच चर्चा झाली. आता त्यातली तिसरी भाषा कुठल्या वर्गात शिकवायची त्याचा निर्णय समिती करेल. पण मला असं वाटतं की आपल्याला एक त्रिसूत्री तरी या ठिकाणी ठरवावी लागेल निवडून आल्यानंतर, आणि ती म्हणजे संसदीय परंपरांचं पालन, संसदीय भाषेचं पालन आणि सातत्यपूर्ण संवाद. ही त्रिसूत्री जरी आपण पाळली तरी देखील मला असं वाटतं की या ठिकाणी निश्चितपणे आपण त्यातनं एक चांगला संदेश देऊ शकू. आता काल जी मारामारी या ठिकाणी झाली, खरं म्हणजे कोणी कोणाही सोबत कोण येत आहे या संदर्भात काही ना काही त्याच्यावर शिस्त असली पाहिजे. आता आपण जर बघितलं तर या ठिकाणी ऋषी उर्फ सर्जेराव बबन टकले यांच्यावर 6 गुन्हे आहेत आणि नितीन हिंदूराव देशमुख यांच्याविरुद्ध 8 गुन्हे आहेत. मग अशा प्रकारची इतकी गुन्हेगारी ज्यांचं बॅकग्राऊंड आहे अशी मंडळी या ठिकाणी येऊन मारामाऱ्या करतात, हे काही योग्य नाही आहे. त्यामुळे सदस्यांनी देखील थोडं मला असं वाटतं लक्ष दिलं पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, आपण जो निर्णय घेतला तो योग्य आहे, पण आपण सदा सर्व काळ लोकांकरता सभागृह बंद करू शकत नाही. काही लोकांनी चूक केली म्हणून आपण तो निर्णय करू शकत नाही. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, आपण या सभागृहामध्ये खूप चांगले बदल केलेले आहेत. सभागृहाचा चेहरा आपण बदलला आहे. आता या सभागृहामध्ये पुढचं अधिवेशन हे मार्चमध्येच होणार आहे. या दरम्यान या ठिकाणी योग्य सुरक्षा व्यवस्था उभी करून कुठलाही अभ्यागत येऊ द्या, बिना बिल्ल्याचा तो इथे दिसणार नाही. कारण असंही माझ्या लक्षात आलेलं आहे की अनेक लोक
तुम्ही परवानगी दिलेली नाही, कोणी परवानगी दिली नाही तरी या ठिकाणी आतमध्ये हे येतात कसे? आणि म्हणून मला असं वाटतं, मला चिंता यायची नाही, 2-4 लोक आले तर आले, फरक पडत नाही, पण याच्यातल्याच एखाद्याने येऊन जर इथे एखादी आतंकवादी घटना केली तर उद्याला याची जबाबदारी कोण घेणार आहे? आणि म्हणून इथे सुरक्षा व्यवस्थेमध्ये बदल करून आत येणारा जो व्यक्ती असेल, जसं आमदारांना बिल्ला लावून यावा लागतो, आता ठीक आहे नाही लावला तरी ते ओळखतात, त्यामुळे त्यांचं रिकग्निशन आहे, पण त्याच्याकडे कुठलं ना कुठलं ओळखपत्र गळ्यात असलंच पाहिजे, आणि गळ्यात ओळखपत्र नसेल तर सुरक्षा रक्षकांनी त्याला बाहेर काढलं पाहिजे. हे झाल्याशिवाय या ठिकाणी मला असं वाटतं की या गोष्टी आपण निश्चितपणे करू शकणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की म्हणजे अनेक गोष्टींवर आपण खेद व्यक्त केला आहे, पण ते करतील की नाही मला माहीत नाही, पण ज्या लोकांनी आपल्याला संधी मिळाली नाही म्हणून अध्यक्षांना एजंट म्हटलं, अजून कोणाचा हस्तक म्हटलं, त्यांच्या वतीनं मी आपल्याप्रती दिलगिरी व्यक्त करतो. आणि अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी जे काही बोललो ते केवळ कुठल्या एका पक्षाला लागू नाही, विरोधी पक्षाला किंवा सत्तारूढ पक्षाला, दोन्हीकडच्या आमदारांना लागू आहे. याचं कारण आपण जसे वैयक्तिक आहोत तसे एक इन्स्टिट्यूशन म्हणून देखील आपली इमेज आहे. एक आमदार जेव्हा चुकीचा वागतो त्यावेळी सगळ्या आमदारांबद्दलचं मत हे समाज तयार करत असतो. तो सत्तारूढ पक्षाचा आहे का विरोधी पक्षाचा आहे कोणी पाहत नाही, सगळ्यांबद्दल हे मत तयार होतं की आपण कुठेतरी सत्तेचा अपव्यवहार करतोय, अपव्यय करतोय. आणि म्हणून मला असं वाटतं की याकडे लक्ष देण्याची खरं म्हणजे आवश्यकता आहे. मग काल आता अनेक आज मला पत्रकार भेटायला आले होते, त्यांनी सांगितलं आमच्याशी धक्काबुक्की झाली. आता अनेक गोष्टी या ठिकाणी होतात, मी सगळ्या गोष्टी काही या ठिकाणी सांगणार नाही, पण मला असं वाटतं की या निमित्ताने हा विषय आज महत्त्वाचा आहे आणि यातनं अतिशय वाईट अशा प्रकारची आपली इमेज या ठिकाणी गेली आहे. आणि म्हणून निश्चितपणे आपण सगळे लक्ष देऊ. या चर्चेची सुरुवात आव्हाड साहेबांनी केली आणि प्रवीण गायकवाड यांच्या प्रकरणापासून स्टेट स्पॉन्सर्ड टेररिझम आहे अशा प्रकारचं त्यांनी सांगितलं. आता खरं म्हणजे आव्हाड साहेब, पहिली गोष्ट तर अशी आहे की या ठिकाणी ही जी काही घटना घडली ती घटना घडल्यानंतर प्रवीण गायकवाड त्याच्यावर तक्रार द्यायला तयार नव्हते. पोलिसांनी स्वतः पुढाकार घेऊन ही तक्रार नोंदवली, त्याच्यावर कारवाई केली. मूळतः झालेला प्रकार हा नॉन कॉग्निझेबल ऑफेन्समध्ये बसतो किंवा कॉग्निझेबल ऑफेन्स बेलेबल इन पोलीस स्टेशनमध्ये बसतो. तथापि याचं गांभीर्य लक्षात घेऊन त्याच्यामध्ये कडक सूचना दिल्या, कडक कारवाई केली आणि जे काही आरोपी होते त्या आरोपींना त्या ठिकाणी अटक केली. आता या आरोपींनी कधीतरी भाजपमध्ये प्रवेश केला होता. आता मी 100 घटना आणलेल्या आहेत की ज्यामध्ये राष्ट्रवादीचा सदस्य असलेल्या, काँग्रेसचा सदस्य असलेल्या लोकांनी काहीतरी अपराध केलेला आहे, हल्ले केलेले आहेत. याचा अर्थ असा घ्यायचा का की राष्ट्रवादी शरद पवार गटानेच सांगितलं त्यांना अशा प्रकारची कारवाई करायला? असं नाही घेत आहेत. हा त्यांचा वैयक्तिक त्या ठिकाणचा प्रश्न आहे. त्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही आता इतके वर्ष ती संभाजी ब्रिगेड चालते, आता हे नवीनच एक चालू झालेलं आहे, आता संभाजी ब्रिगेड चालते, तर यांचं म्हणणं आहे संभाजी ब्रिगेड का म्हणता, छत्रपती संभाजी ब्रिगेड का म्हणत नाही? आता ह्या गोष्टी मला असं वाटतं की कुठेतरी आपल्याला म्हणजे लक्षात घ्याव्या लागतील. हे जे काही चाललं आहे, आपली मनं जी संकुचित व्हायला लागली आहेत याचाही विचार करावा लागेल. पण मी आपल्याला सांगतो, आम्ही देखील या घटनेचा निषेध केला, आम्हीही या हल्ल्याचा निषेधच केलेला आहे. आणि याच्यामध्ये स्टेट स्पॉन्सर्ड टेररिझम वगैरे असं म्हणून याला कुठला तरी वेगळा रंग द्यायचा किंवा याला काहीतरी राज्य स्तरावर झालेला आहे अशा प्रकारे करण्याचा जो तुमचा प्रयत्न आहे तो चुकीचा आहे. घटना चुकीची आहे, त्याच्यावर योग्य ती कारवाई ही खरं म्हणजे या ठिकाणी लावलेली आहे. म्हणजे मी खरं आपल्या लक्षात आणून देतो की आमचे चंद्रकांत दादा सोलापूरमध्ये होते, त्यांच्यावर शाई फेकण्यात आली होती
आणि त्यावेळेसही मागणी केली मकोकाला. चंद्रकांत दादांनी सांगितलं मला याच्यामध्ये तक्रार देखील द्यायची नाही. ठीक आहे, त्यावेळेस मग जी काही कारवाई यांच्यावर आली तेवढीच कारवाई त्यावेळेस झाली. आता चंद्रकांत दादा हे काही लहान माणूस नाहीच आहे ना, त्याच्यामुळे मला असं वाटतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा प्रकारे याला स्टेट स्पॉन्सर्ड टेररिझम वगैरे म्हणणं हे काही योग्य नाही आहे. आता खरं म्हणजे एक गोष्ट कालपासनं या सभागृहात होते आहे ती म्हणजे हनी ट्रॅप. कोणचा हनी ट्रॅप यांनी आणला मला समजतच नाही. आणि नानाभाऊने तर कुठला बॉम्बच आणला म्हणे. नानाभाऊ आलाच नाही आमच्यापर्यंत बॉम्ब. बरं आमच्याकडे, बरं तुमच्याकडे असला बॉम्ब तर आमच्याकडे दिला तर पाहिजे ना. ना हनी आहे ना ट्रॅप आहे. नानाभाऊ असं एक कुठली घटना घडली असेल तर ती मांडली पाहिजे. पण माहोल असा क्रिएट होतोय आजी माजी मंत्री. आता सगळे एकमेकाकडे पाहून राहिले. इकडे आजी मंत्री आहे, इकडे माजी मंत्री आहे. हे आजी मंत्री आहे का माजी मंत्री आहे? कोण फसलंय हनी ट्रॅपमध्ये? कुठल्याही आजी माजी मंत्र्याच्या हनी ट्रॅपचं या ठिकाणी तक्रारही नाही, पुरावेही नाही, अशी घटनाही समोर आलेली नाही. आणि हनी ट्रॅपच्या संदर्भात, हनी ट्रॅप नाहीच पण अशा संदर्भातली एक तक्रार या ठिकाणी आली होती. नाशिकच्या संदर्भात एका महिलेने तक्रार केली आणि त्यानंतर त्यांनी ती तक्रार परतही घेतली. एका उपजिल्हाधिकाऱ्याच्या संदर्भात अशा प्रकारची तक्रार होती. आणि आपण म्हणजे आता मला काही राजकीय पॉलिटिसाइज करायचं नाही, पण आपण सातत्याने व्यक्तीचा, हॉटेलचा, हॉटेल मालकाचा उल्लेख करताय. ती व्यक्ती काँग्रेसचा अध्यक्ष आहे, काँग्रेस पार्टीचा अध्यक्ष आहे. हा नाही नाही, पहिले त्याच्यावर इलेक्शन लढले आहे. इलेक्शनला आहे बा. नाही नाही, हे हे पंजाब. पण नानाभाऊ मी जाऊ द्या. मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की अशा प्रकारे सभागृहाचा वेळ घालवणे, सभागृह सोडून जाणे, सभागृहाचा सभात्याग करणे, नीट पुरावे आणायचे, जोरदार मांडायचे. सत्तारूढ पक्षाला बोलती बंद करून टाकायची सत्तारूढ पक्षाची. पण जे नाहीच म्हणजे काय म्हणतात ते काय साप म्हणून काय धोपटणं असं काहीतरी म्हणतात ना. मला असं वाटतं की ठीक आहे. होऊ दे, रिप्लाय होऊ दे, बसून बोलू नका. उभं राहायची परवानगी दिली नाहीये, बसा. आणि वडेट्टीवार साहेब, मी आपल्याला सांगतो, महाराष्ट्र याआधी सुसंस्कृतच होता, तो आजही आहे. त्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे. फक्त विष जे पेरतायत ना त्यांनी थोडं लगाम लावण्याची आवश्यकता आहे. बाकी महाराष्ट्राचा सुसंस्कृतपणा काही इकडे तिकडे जात नाही. आता काल मला हिंदी सक्ती हवीच कशाला असा एक वृत्तपत्रीय लेखाचा संग्रह हा प्राप्त झालेला आहे. फक्त हा जो काही संग्रह मला प्राप्त झालेला आहे तो देणाऱ्यांना माझी विनंती आहे की त्याच्यामध्ये काही अजून कात्रणं लावण्याची आवश्यकता आहे. ज्या कात्रणांमध्ये हा जो काही अहवाल या ठिकाणी शासनाने तयार केलेल्या कमिटीचा, की ज्या अहवालामध्ये समितीने रिकमेंडेशन दिलं होतं की 1ली ते 12वी हिंदी सक्ती करावी, जो माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या कॅबिनेट समोर आला. 1ली ते 12वी आणि भाषेच्या उपसमितीमध्ये नुसते एक्सपर्ट नव्हते. आपल्या उबाठाचे एक प्रमुख नेते, ज्याने उपनेते आहेत शिवसेनेत, तुम्हाला माहिती आहे उपनेते किती मोठं पद आहे, ते त्या भाषेच्या उपसमितीचे त्यातले एक सदस्य होते. त्यांनी रिकमेंडेशन केलं 1ली ते 12वी हिंदी भाषा ही सक्तीची करावी. आणि तो अहवाल कॅबिनेटने स्वीकारला. आणि नुसता स्वीकारला असं नाही, 1 आठवड्यानंतर पुन्हा त्याचे जे काही
मिनिट्स असतात ते कन्फर्मेशनला येतात, ते माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी कन्फर्म केले, माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी त्याच्यावर सही केली. त्यामुळे माझं बाकी काही म्हणणं नाही. माझं म्हणणं नाही ते ठीक आहे, एकदा कॅबिनेटने काही स्वीकारलं, GR GR त्याचं प्रतिफळ असतं. आदित्यजी मेन कॅबिनेट असते, पण हरकत नाही. मी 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 त्याच्यावर आक्षेपच घेत नाहीये. नाही, मी त्याच्यावर आक्षेपच घेत नाहीये. मी एवढंच म्हणतोय की काल ज्या मला वृत्तपत्राचा झाली तर तेच तो जो मी माननीय उद्धवजींनी मला दिल्यामुळे मी अतिशय नीट अशा प्रकारे हा जो काही लेखांचा संग्रह आहे, हे जे पुस्तक आहे ज्यात कात्रणं आहे, वाचलं. माझी एवढीच मागणी आहे की त्याच्यामध्ये ज्यावेळेस हा अहवाल आपल्याला सुपूर्द केला होता त्याची बातमी पण लावावी, तो अहवाल स्वीकारल्याच्या बातम्या ज्या पेपरला आलेल्या आहेत ती पण बातमी त्याच्यामध्ये लावावी, आणि मंत्रिमंडळाचा निर्णय झाल्यानंतर त्या संदर्भात ऑफिशियल पोस्टही आपण केलेली आहे त्याचंही कात्रण त्यात लावावं. एवढीच माझी माफक मागणी आहे, त्यापेक्षा जास्त माझी काही मागणी या संदर्भातली नाही. येस, आपल्याला पुढची भेट घ्यावीच लागेल, नाही तर यांना खाद्य कसं मिळेल हे एक कठीणच झालंय. जयंतराव, तुम्ही माझ्याकडे येऊन गेले की तुम्ही भाजपमध्ये येणार, हे आमच्याकडे येऊन गेले की हे भाजप सोबत येणार. म्हणजे आपण संवादाच्या गोष्टी करतो, आणि आता मी माध्यमांना दोष देत नाही, पण माझी त्यांना विनंती आहे की संवाद राहू द्या. कोणी कोणाला भेटलं म्हणजे तो त्याच्या पक्षातच चालला आहे किंवा त्यांची युतीच होते आहे. अनेक आमच्या सदस्यांनी या ठिकाणी गुन्हेगारी वाढली आहे, त्याची आकडेवारी वाढली आहे, अशा प्रकारचे अनेक विषय या ठिकाणी मांडले. खरं म्हणजे इतके वर्ष मी गृह विभागाच्या चर्चेला उत्तर देताना नेहमी हे सांगतो की गुन्हेगारीच्या संदर्भात आकडेवारीने त्याचं समर्थन करणं किंवा आकडेवारीने त्याचं विश्लेषण करणं हे खूप संवेदनशील वाटत नाही. तथापि समोरून आकडेवारी मांडली गेली तर आपल्याला आकडेवारी मांडावीच लागते. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो की आता 2024ची तुलना केली, म्हणजे 23च्या तुलनेत 24मध्ये घटल्यात, 24ची तुलना जर केली आपण तर गुन्हे 11,656 कमी आहेत, म्हणजे 6.75% गुन्हे कमी झाले आहेत. मग याच्यामध्ये खून असेल, खुनाचा प्रयत्न असेल, दरोडा असेल, जबरी चोरी असेल, घरफोडी असेल, चोरी असेल, असे सगळे जे गुन्हे आहेत हे गुन्हे या ठिकाणी कमी झालेले आहेत. आणि सायबर गुन्हे उघडकीस येण्याचं प्रमाण जे 2022मध्ये 16.45% होतं ते आता 19%वर गेलं आहे. आणि यासोबत ते आता साधारणपणे आपण जर बघितलं तर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात 2021 सालचा जर आपण विचार केला तर फसवणूक झालेल्यांपैकी जी काही रक्कम आहे फक्त 2.75% रक्कम ताब्यात येत होती. आता ती 2.75%वरनं फसवणूक झालेल्या केसेसमध्ये सायबर फ्रॉडमध्ये जवळपास 16% पोहोचलेली आहे. हे काही समाधानकारक आहे असं नाही आहे, पण ही चांगली प्रगती आहे. मी सांगू इच्छितो की 3%वरनं 16%वर आपण पोहोचलो आहोत. आणि आता जर गोल्डन अवरमध्ये अशा प्रकारच्या फ्रॉडची माहिती मिळाली तर आपण 90% केसेसमध्ये त्या ठिकाणी पैसे वाचवू शकतो आहोत. अशा प्रकारची परिस्थिती ही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आता काही लोकांना मी गृहमंत्री असलो की नागपूरचीच आवड आहे. सुनील प्रभू साहेब काय असं करताय, का नागपूरला बदनाम करताय आपण? नाही, माहिती चुकीची आहे. चुकीच्या आहे की नागपूरमध्ये गुन्हे वाढले नाही, किंबहुना नागपुरात गुन्हे कमी झाले आहेत. मी आपल्याला सांगू इच्छितो की आपण जर विचार केला तर राज्यामधले गुन्हे कमी होण्याचं प्रमाण हे 6.5% आहे, पण नागपूरमध्ये गुन्हे कमी होण्याचं प्रमाण हे 11% आहे. आणि आपण जर मागच्या वर्षीची तुलना केली तर 581 गुन्हे
हे नागपूरमध्ये कमी झाले आहेत ज्यामध्ये खुनाचा प्रयत्न 25% कमी आहे, दरोडा 6ने घट आहे, जबरी चोरी 60ने घट आहे, चोरीचे गुन्हे 248ने घट आहे, वाहन चोरी 100ने घट आहे. आता सगळं आपल्याला या ठिकाणी वाचून दाखवत नाही. आणि जवळपास प्रतिबंधात्मक कारवाईमध्ये नागपूरमध्ये 12% वाढ झालेली आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच निदर्शनास आणून देतो की मी गृहमंत्री झाल्यानंतर नागपूरमध्ये गुन्हे वाढले आहे जयंतराव, असं इथे जे भासवण्याचा प्रयत्न होतो ते चुकीचं आहे. आज नागपूरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट येते आहे आणि अशा प्रकारे नागपूरला बदनाम करून नागपुरातली इन्व्हेस्टमेंट थांबावी अशा प्रकारचं तुमच्या मनात नसेल असं मी समजतो. महापेमध्ये आता आपण अत्याधुनिक अशा प्रकारचा सायबर सुरक्षा प्रकल्प कार्यान्वित केला आहे आणि पुढील 5 वर्षामध्ये 5000 पोलिसांना सायबर प्रशिक्षित आपण करतो. मी मागे देखील सांगितलं की आता याला आपण सायबर कॉर्पोरेशनमध्ये परिवर्तित केलं आहे आणि आपल्या सायबर कॉर्पोरेशनने तयार केलेलं हे जे काही सायबर सेंटर आहे हे लोकांना इतकं आवडलं की आता 4 राज्यांनी आपल्याला आपल्या कॉर्पोरेशनला काम देण्याचं त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. त्यांच्याकडे अशा प्रकारचं सायबर सेंटर तयार करण्याकरता यासोबत आपण नोडल सायबर पोलीस स्टेशन केलं आहे. 50 जिल्ह्यामध्ये सायबर लॅबची क्षमता वृद्धी आपण केली आहे. आपण एक 1945 म्हणजे 1945 असा एक नंबर दिलेला आहे. आता कुठल्याही प्रकारच्या सायबर गुन्ह्यामध्ये 1930 किंवा 1945 हा नंबर जर डायल केला तर तात्काळ आपण त्या ठिकाणी टेक्नॉलॉजी असिस्टेड इन्व्हेस्टिगेशनच्या माध्यमातून अतिशय कमीत कमी वेळात कुठेही ते पैसे गेले असले तरी थांबवू शकतो अशा प्रकारची व्यवस्था आपण उभी केली आहे. याच्यामध्ये डिजिटल फॉरेन्सिकची व्यवस्था केली आहे, कम्प्युटर इमर्जन्सी रिस्पॉन्स टीमची सर्चची व्यवस्था केली आहे, सेंटर ऑफ एक्सलन्स आपण तयार केलं आहे, सिक्युरिटी ऑपरेशन सेंटर आपण तयार केलेलं आहे. सायबर घुसखोरीचा प्रतिबंध करण्याकरता, हॅकिंग करता अतिशय महत्त्वाचं अशा प्रकारचं सगळ्या प्रकारचं सॉफ्टवेअर आपण त्या ठिकाणी घेतलेलं आहे आणि खूप मोठी रोबस्ट व्यवस्था. म्हणजे आता एखाद्या खाजगी आस्थापनेलाही आपलं सायबर ऑडिट करायचं असेल तर ते ऑडिट करण्याची क्षमता ही आपण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी तयार केलेली आहे. महिला अत्याचाराच्या प्रकरणांमध्येही आपण जर बघितलं तर या ठिकाणी जवळपास 91% प्रकरणं उघडकीस आलेली आहेत. बलात्काराच्या ज्या घटना आहेत त्यामध्ये 98% घटना उघडकीस आलेल्या आहेत. आणि मी फार डिटेलमध्ये जात नाही, पण हे समाजाचं दुर्दैव आहे की आपण जर बघितलं तर बलात्काराच्या या सगळ्या प्रकरणामध्ये 99.52% आरोपी हे पीडितेच्या ओळखीचे किंवा नातेवाईक आहेत. अशा प्रकारची अवस्था आपल्याला पाहायला मिळते. हे समाजाचं अतिशय विदारक अशा प्रकारचं सत्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. पण यामध्ये बलात्काराच्या प्रकरणामध्ये 60 दिवसामध्ये निर्गती करण्याचं जे एक आपण लक्ष ठेवलं होतं ते अतिशय चांगल्या पद्धतीने आपण करतो. 2020 पर्यंत आपण 45% केसेसमध्ये, म्हणजे 19ला आपण हा निर्णय घेतला होता, 20 पर्यंत केवळ 45% केसेसमध्ये आपण ही निर्गती 60 दिवसात करायचो. आता नका आणून देऊ रे बाबा, उगीच कोणी काही दिलं तरी डिस्टर्ब होतं जरा. आता जर आपण बघितलं तर 60 दिवसामध्ये बलात्काराच्या गुन्ह्यामध्ये 97.3% इथपर्यंत आपण निर्गती केली आहे. म्हणजे 97.3% केसेसमध्ये 60 दिवसाच्या आत सगळं इन्व्हेस्टिगेशन संपवून आपण चार्जशीट त्या ठिकाणी दाखल करतो आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपली जी सगळ्यांची अपेक्षा आहे, आणि मध्यंतरीच्या काळात आपणही वाचले असतील, वेगवेगळ्या प्रकारे आता ज्युडिशियरी देखील आपल्याला मदत करते आहे. 7 दिवसात केसचा निकाल, 15 दिवसात केसचा निकाल, अशा पद्धतीनं देखील काही निकाल या ठिकाणी आलेले आहेत. यासोबत ऑपरेशन मुस्कान, की जी हरवलेली बालकं आपण ज्याच्यामध्ये शोधतो, पोलिसांनी त्यातही अतिशय उत्तम काम केलेलं आहे. आणि आतापर्यंत वेगवेगळ्या ऑपरेशन्समध्ये 41,193 मुलं ही आपण सोडवून आणलेली आहेत. आणि एवढंच नाही तर आता दरवेळेस आपल्या सभागृहामध्ये महिलांच्या संदर्भातला विषय येतो, मग ती आकडेवारी येते आणि मग आपल्याला ते सांगावं लागतं की वर्षभरात या महिला सापडतात, 90%च्या वर महिला त्या ठिकाणी सापडत असतात.
पण आता आपण एक मिसिंग सेल तयार केलेला आहे आणि या मिसिंग सेलच्या माध्यमातून प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये हरवलेल्या किंवा निघून गेलेल्या महिला, मिसिंग ज्या महिला आहेत यांचं परमनंट ट्रॅकिंग केलं पाहिजे, अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. कारण आपण हे पाहतो की वर्षभर ट्रॅकिंग होतं, मग कुटुंबातले लोकही लक्ष देत नाहीत, पोलीसही लक्ष देत नाही, आणि म्हणून हा एक स्पेशल सेलच आपण तयार केलेला आहे. आणि या सेलने एक ऑपरेशन शोध म्हणून जो काही काम हातामध्ये घेतलं होतं, अतिशय चांगलं काम त्या माध्यमातून केलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की त्याहीबद्दल अतिशय संवेदनशीलतेनं या ठिकाणी काम चाललेलं आहे. अंमली पदार्थांच्या संदर्भात खरं म्हणजे या सभागृहात लक्षवेधीच्या उत्तरातही मी बरीच माहिती दिलेली आहे, पण आपण जवळपास मे 24 अखेरीस 1568 आरोपींना अटक केली होती. मे 25च्या अखेरीस 2194 आरोपींना आपण अटक केली आहे. आणि आता प्रत्येक पोलीस स्टेशनला आपण नार्कोटिक्सचा वेगळा सेल तयार केलेला आहे, ज्याच्यामध्ये जवळपास 5975 अंमलदार आणि 1974 पोलीस अधिकारी हे स्पेशली नार्कोटिक सेल करता या ठिकाणी आपण रिक्रूट केलेले आहेत किंवा त्यांना ते काम दिलेलं आहे. आणि आपल्यासमोर पुढच्या काळामध्ये नार्कोटिक्स हा एक खूप मोठं आव्हान तयार झालेलं आहे. याकरता इफेक्टिव्हली कारवाई करण्याकरता प्रत्येक पोलीस स्टेशनच्या स्तरावर आपण ही कारवाई केली आहे. आणि मला नाही, तेही मला सांगायचं आहे की यापूर्वी नार्कोटिक्समध्ये आपल्यासमोर हा प्रश्न होता की 30 ती मंडळी वारंवार गुन्हा करायची, हॅबिच्युअल, पण त्यांच्यावर आपल्याला लावण्याकरता कुठलंही अशा प्रकारचं प्रतिबंधात्मक कायदा नव्हता. याच अधिवेशनामध्ये दोन्ही सभागृहांनी अशा केसेसमध्ये MCOCA म्हणजे मकोका लावायची परवानगी दिलेली आहे. तो कायद्यात आपण बदल केलेला आहे. त्यामुळे आता यानंतर अशा प्रकारच्या केसेसमध्ये आपल्याला मकोका हा निश्चितपणे त्या ठिकाणी लावता येईल. आणि मला हे देखील सांगायचं आहे की आपण एक निर्णय घेतला होता की जे पोलीस अशा प्रकरणामध्ये आढळतील त्यांना सस्पेंड नाही तर त्यांना बडतर्फ करायचं. 13 पोलिसांना आपण आतापर्यंत बडतर्फ केलेलं आहे. आणि कुठल्याही स्तरातला असो, तो अधिकारी असो की अंमलदार असो, जो ड्रग्सच्या केसमध्ये डायरेक्टली इनडायरेक्टली आहे असा पुरावा असेल त्याला या ठिकाणी सस्पेंड नाही केलं जाणार, त्याला बडतर्फच केलं जाईल. हा निर्णय देखील आपण या ठिकाणी केलेला आहे. मला असं वाटतं की मकोकाचा तर विषय मी आपल्याला सांगितला. नवीन टास्क फोर्स जी आपण तयार केलेली आहे त्याही संदर्भात मी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात ही कारवाई आपण करतो आहोत. काल बोलताना आव्हाड साहेब आपण जनसुरक्षा कायद्याच्या संदर्भात बोललात. पहिल्यांदा तर मी आपल्याला सांगतो की डावे आणि कडवे डावे यातलं अंतर आपण समजून घ्या. आपल्याला थोडक्यात हे अंतर सांगायचं असेल तर इस्लाम आणि आयसिस यांच्यात जे अंतर आहे तेच डावे आणि कडव्या डाव्यात. इस्लाम हा वेगळा आहे, तो एक धर्म आहे, आणि आयसिस हा एक विचार आहे. त्यामुळे जगामध्ये आता एक टर्मिनॉलॉजी तयार झाली आहे, इस्लामिस्ट एक्स्ट्रीमिझम. ती आयसिस करता वापरली जाते. त्याचा अर्थ प्रत्येक मुस्लिम धर्माचं पालन करण्याकरता ती नाही आहे. तसंच कडवे डावे म्हणजे लेफ्टिस्ट एक्स्ट्रीमिस्ट. त्यामुळे डावे आणि कडवे डावे याच्यात हे अंतर करण्यात आलेलं आहे. डाव्यांना कुठेही विरोध नाही आहे याच्यामध्ये. उलट मी त्या दिवशी सांगितलं की अशा प्रकारची पहिली प्रतिबंधात्मक कारवाई UAPAच्या अंतर्गत डाव्या पक्षाचे आयकॉन असलेले बंगालचे मुख्यमंत्री बुद्धदेव भट्टाचार्य यांनी कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया माओइस्ट या पार्टीला त्या ठिकाणी कायद्याच्या अंतर्गत प्रतिबंधित केलं. त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगतो, हा कायदा डाव्यांच्या विरोधात नाही. हा कायदा कोणाही व्यक्तीला तुम्ही आंदोलन करू नका, सरकारच्या विरोधात बोलू नका, सरकारच्या विरोधात लिहू नका, याकरता हा कायदा नाही. हा कायदा केवळ माओइस्ट विचारसरणी जी आहे, कडवी डावी विचारसरणी आहे, या विचारसरणीला प्रपोगेट करून भारताच्या संविधानाच्या विरोधात अराजक तयार करण्याचा जे प्रयत्न करतायत
अशा संघटनांना बॅन करणे आणि मग बॅन संघटनेचं जो काम करतोय त्याच्यावर कारवाई करण्याकरता या कायद्यामध्ये इंडिव्हिज्युअल व्यक्तीला अरेस्ट करताच येत नाही. कुठल्याही व्यक्तीला थेट अशा प्रकारे आणि कुठल्याही संघटनेवर बॅन टाकायचा असेल तर पहिल्यांदा उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आणि जिल्हा न्यायालयाचे न्यायमूर्ती यांच्या समोर जाऊन आपले पुरावे दाखवून त्यांनी ते पुरावे योग्य सांगितलं तरच तुम्हाला त्या ठिकाणी बॅन करता येतं आणि त्या बॅनवरही हायकोर्टात जाण्याकरता 30 दिवस देण्यात आले आहेत. मला असं वाटतं की एवढा लिबरल कायदा दुसरा कुठलाही नाही. आपला मकोकाचा कायदा देखील याच्यापेक्षा भयानक आहे. म्हणून मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो, आपणही डोक्यातनं काढावं आणि जे लोक याच्या विरोधात आज प्रचार करतात त्यांनी डोक्यातनं काढावं. पूर्णपणे लोकशाहीची तत्व आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान पाळून तयार करण्यात आलेला हा कायदा आहे. या कायद्याच्या माध्यमातून कोणावरही चुकीची कारवाई ही करण्यात येणार नाही. आज खरं म्हणजे काल ज्ञानराधाच्या संदर्भात देखील प्रकाशदादांनी विषय मांडला, अनेकांनी हे विषय मांडले आणि म्हणून आता ठेवीदाराचं संरक्षण करण्याचा जो आपला कायदा आहे या कायद्यामध्ये आता मॅक्सिमम शिक्षा ही 6 वर्षाची आहे. आता 7 वर्षाच्या आतली शिक्षा असली तर तुम्हाला प्रथमदर्शनी अरेस्टच करता येत नाही, तुम्हाला त्यांना नोटीसच द्यावी लागते. त्यामुळे आपण हा निर्णय केलेला आहे की ठेवीदाराचं संरक्षण करण्याचा जो कायदा आहे याच्यामधल्या शिक्षेमध्ये आणि दंडामध्ये दोन्हीमध्ये आपण वाढ करणार आहोत. आणि त्यासोबत या संबंधित संचालकांनी घोटाळा उघडकीस आल्यापासून 6 महिने आधीपर्यंत जे काही व्यवहार केले असतील हे व्यवहार रद्द करण्याची देखील आपण त्या ठिकाणी तरतूद करतो. कारण आपलं लक्षात आलं की अनेक वेळा हे लोक काय करतात की जेव्हा असं उघडकीस येईल असं वाटत असेल त्यावेळी आपली सगळी जमवलेली संपत्ती ही नातेवाईकाच्या नावाने, दुसऱ्याच्या नावाने, तिसऱ्याच्या नावाने त्या ठिकाणी करतात, व्यवहार करतात आणि म्हणून त्यांना पकडतो त्यावेळेस त्यांच्या नावावर संपत्तीच मिळत नाही आणि आपल्याला ती या कायद्यात जप्त करता येत नाही. आणि म्हणून याही संदर्भात आपण आता हा प्रयत्न करतो. CCTVच्या संदर्भातही एकात्मिक यंत्रणा तयार करण्याचा आपला प्रयत्न आहे. त्या संदर्भात मोठ्या प्रमाणात आपण ते देखील कारवाई आता या ठिकाणी करतो. हुक्का पार्लरच्या संदर्भात आपण मागच्या काळामध्ये कायदा केला, त्या कायद्याच्या अनुसार आपण अनेक वेळा त्या ठिकाणी छापे देखील मारतो. पण असं लक्षात येत आहे की वारंवार काही ठिकाणी अशा प्रकारचे गुन्हे घडतात आणि मग आपण 7 दिवसाकरता लायसन्स त्याचा रद्द कर, 1 महिन्याकरता लायसन्स रद्द कर. आता कायदेशीर तरतूद करून 3ऱ्या गुन्ह्यामध्ये त्याचा लायसन्स परमनंट रद्द करण्याचा निर्णय आपण या ठिकाणी घेतो. मला हे देखील सांगितलं पाहिजे की पोलिसांच्या सक्षमीकरणाकरता मोठ्या प्रमाणात पोलीस भरती आपण सुरू केली आणि एक रेकॉर्ड आपण केला आहे की अगदी लगतच्या 22 ते 25 या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये 38,802 पोलिसांची भरती आपण केलेली आहे. 38,802 आणि 13,560 नवीन भरतीचा प्रस्ताव आपण आणलेला आहे. हा रेकॉर्ड आहे. राज्याच्या इतिहासामध्ये एवढी पोलीस भरती यापूर्वी कधीही झालेली नाही. म्हणजे हे जर आपण पूर्ण केलं तर 49,362 पोलिसांची भरती पूर्ण होईल. आणि आपण जे नवीन आकृतीबंध वगैरे तयार केलेले आहेत त्यानुसार पोलिसांची संख्या एकदम आपल्याला रीच करता येणार नाही, पण यांनी जवळपास त्याच्या जवळ आपण पोहोचण्याचा प्रयत्न हा या निमित्ताने करणार आहोत, हे देखील मला सांगितलं पाहिजे. भोंग्याच्या संदर्भात मी या सभागृहात सांगितलेलं आहे की न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे भोंग्याच्या संदर्भातली कारवाई आपण केलेली आहे. आता भरारी पथक देखील आपण तयार करतो आहोत आणि यानंतरही जर कुठे अशा प्रकारे अवैध भोंगे आढळले तर ज्या पोलीस अधिकाऱ्याच्या अखत्यारीत तो भाग येत असेल त्याच्यावर कारवाई ही करण्याचा निर्णय आपण या ठिकाणी केला आहे. MPDA मध्ये देखील आता आपण एक सुधारणा केलेली आहे. आता जुगार, बेकायदेशीर लॉटरी, व्हिडिओ पायरसी, अत्यावश्यक वस्तूंचा काळा बाजार, मानवी अपव्यापार अशा इसमांवरही इतर कायद्यांसोबत
आता MPDA देखील आपल्याला लावता येणार आहे, अशा प्रकारची व्यवस्था याच्यामध्ये करण्यात आलेली आहे. हा विचार करू. नवीन 3 कायद्यांची गतिमान अंमलबजावणी करणं, पीडितेला लवकर न्याय मिळेल अशा प्रकारे पीडितेच्या भाषेमध्ये FIR, e-FIR, ईमेल, इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड याला आता मान्यता मिळालेली आहे. इलेक्ट्रॉनिक समन्स आता आपल्याला पाठवता येतं. द्वेष प्रसरवणे, मॉब लिंचिंग असे गुन्हे आता परिभाषित झालेले आहेत. सगळ्या गुन्ह्यांमध्ये 90 दिवसाच्या आत आता तपास करायचा ही टाइमलाईन ठरवण्यात आलेली आहे. अर्थात महिलांविरुद्धच्या गुन्ह्यात 60 दिवसाचीच टाइमलाईन ठरवण्यात आली आहे. आणि आता फॉरेन्सिक एव्हिडन्सला सगळ्यात जास्त महत्व प्राप्त झालेलं आहे. आणि 7 वर्षापेक्षा जास्ती शिक्षेचे जे सगळे गुन्हे आहेत, या गुन्ह्याचा तपास हा फॉरेन्सिक व्हॅननीच करायचा आहे. ती व्यवस्था आपण केली आहे. क्राईम सीनवर आता फॉरेन्सिक टीम त्या ठिकाणी जाईल. क्राईम सीनचा पूर्ण व्हिडिओग्राफी केली जाईल. एव्हिडन्स कलेक्ट करत असताना त्याची व्हिडिओग्राफी केली जाईल. कारण आपल्याला माहिती आहे की अनेक वेळा मग पंच सांगतात आम्ही नव्हतोच, आमच्या सह्या नंतर घेतल्या, हे इथे जप्तच झालेलं नाही आहे. आणि सगळा जो काही एव्हिडन्स आहे हा ब्लॉकचेन पद्धतीनं स्टोअर करण्याच्या संदर्भातलं देखील आपण आता त्या ठिकाणी काम चालू केलेलं आहे. जेणेकरून चाकूच बदलला, रक्तच बदललं अशा प्रकारची कुठलीही त्या ठिकाणी आता व्यवस्था होणार नाही, अशा प्रकारचा आपण प्रयत्न केलाय. आणि या नवीन कायद्याने सगळ्यात चांगलं जर काही केलं असेल तर या नवीन कायद्यामध्ये क्रिमिनल जस्टिस सिस्टीममध्ये प्रॉसिक्युशन किंवा डिफेन्स 2 पेक्षा जास्त तारखा मागू शकणार नाही, अशा प्रकारचा नियम या नवीन कायद्याने केलेला आहे. त्यामुळे या ज्या काही आपल्या गुन्ह्यांमध्ये तारीख पे तारीख जे चालायचं ते देखील आता या ठिकाणी बंद होणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आता आपल्या संपूर्ण पोलीस फोर्सचं हे जे काही माननीय मोदीजींच्या नेतृत्वात अमितभाई शहांनी 3 नवीन कायदे तयार केले आहेत, त्याचं पूर्ण प्रशिक्षण आपण केलं आहे. त्या संदर्भातली जी काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्यातलं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आपण आता तयार करतो. अजून सगळ्या व्हॅन्स आपल्या आलेल्या नाहीत, पण त्या आल्यानंतर क्रिमिनल जस्टिस सिस्टीममध्ये देखील मोठ्या प्रमाणात बदल होताना आपल्याला पाहायला मिळेल. खरं म्हणजे अनेक वेळा लोक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतात. मग त्या ठिकाणी एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला की नाशिक जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याने आंदोलन केल्यामुळे त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झाला. आता मला हे एवढ्याकरता सांगायचं आहे की दिवसभर टीव्हीवर चालतं. आता याची फॅक्ट काय आहे? फॅक्ट अशी आहे, बलात्काराचा गुन्हा दाखल झाला 8 जुलै 2023ला 3:41 8 जुलै 2023. आणि या व्यक्तीवर आंदोलक म्हणून गुन्हा दाखल झाला 2025 साली, म्हणजे 2 वर्षांनी. आणि या ठिकाणी चाललाय की आंदोलन केलं म्हणून बलात्काराचा गुन्हा दाखल झाला. तर मला असं वाटतं की आता ठीक आहे, याच्या फार मी खोलात जात नाही, पण या सगळ्या गोष्टी जरा लक्षात घेण्याची गरज आहे. एक बीडमधलं महादेव मुंडे हत्या प्रकरण देखील या ठिकाणी आलं. याच्यामध्ये खरं म्हणजे आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात तपास चाललेला आहे. आत्तापर्यंत तंत्रज्ञानाचा वापर करून मिळालेल्या माहितीचं विश्लेषण करून 196 इसमांकडे विचारपूस केली आहे. मय्यत याचा पैशाच्या देवाणघेवाणीवरून कुठे वाद झाला होता का याबाबत 83 साक्षीदारांकडे तपास केलेला आहे. जे काही मोबाईल क्रमांक आलेले आहेत, मेल किंवा त्यांच्या याच्यावर सेव्ह आहेत, 286 लोकांकडे तपासणी केलेली आहे. 37 साक्षीदारांचे जबाब नोंदवलेले आहेत. आणि त्यासोबत जो काही व्हिसेरा अहवाल आहे या संदर्भातही मोठ्या प्रमाणात पुन्हा त्याची तपासणी करणं चाललेलं आहे. खरं म्हणजे परळीच्या एका जंगलाजवळ खुल्या मैदानावर हा हल्ला झाला. तिथे प्रत्यक्ष साक्षीदार हा सापडला नाही, पण 1.5 महिन्याने एका महिलेने ही घटना पाहिल्याचं कळलं आणि म्हणून तिची संपूर्ण चौकशी केली. तिने 2 व्यक्ती आपापसात भांडत होते असं मी बघितलंय असं त्या ठिकाणी सांगितलं. आणि म्हणून आता संपूर्ण डम डाटा देखील आपण चेक करतो आहोत. जवळपास 150 नंबरचा डम डाटा हा त्या ठिकाणी चेक करण्याचं काम चाललेलं आहे.
त्यामुळे मी एवढंच आश्वस्त करू इच्छितो, कारण त्यांच्या पत्नी निश्चितपणे पत्नीला सर्वाधिक त्या ठिकाणी दुःख असेल, त्यांचा आक्रोश आपण समजू शकतो, पण याच्यामध्ये कुठेही कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. तर या संदर्भात जी काही कारवाई करण्याची गरज आहे ती कारवाई केली जाते आणि पुढे देखील ती केली जाईल. एक आव्हाड साहेबांनी ठाणे शहरात जमील शेख याची काही निगरूण हत्या झाली, त्याच्या तपासामध्ये पोलिसांनी हलगर्जीपणा केलाय असं सांगितलं. हे जमील शेख महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आणि RTI कार्यकर्ते होते आणि हे जे काही फिर्यादी आहेत फैजल शेख यांनी जी काही फिर्याद दिली त्या फिर्यादीमध्ये त्यांनी सांगितलं की स्थानिक नगरसेवक नजीब मुल्ला यांचे कट्टर राजकीय विरोधक होते व जमील शेख हे नजीब मुल्ला यांच्या अनधिकृत कामाची माहिती RTI मार्फत प्राप्त करत होते. त्यामुळेच नजीब मुल्ला यांनी जमील शेख यांचा खून करण्याचे कारस्थान रचले असा मला संशय आहे असं फिर्यादीमध्ये त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. यामध्ये 9 आरोपी निष्पन्न झाले आहेत, 7 आरोपींना अटक करण्यात आली आहे, 2 आरोपींचा अजून शोध सुरू आहे. 7 अटक आरोपींपैकी या ठिकाणी एका आरोपीला न्यायालयाने जामिनावर मुक्त केले आहे, 6 आरोपी न्यायालयीन कोठडीत आहेत. आणि आपण जे या ठिकाणी सांगितलं की यामध्ये जो मुख्य आरोपी आहे त्यांनी नजीब मुल्ला यांचं नाव घेतलेलं नाही, पण 2021 मध्ये 3 साक्षीदाराने 164 स्टेटमेंट दिलेलं आहे आणि त्या 164 स्टेटमेंटमध्ये या तिघांनी नजीब मुल्ला याचं नाव घेतलेलं आहे. आणि त्यानुसार आत्ता तरी पोलिसांनी जी काही चौकशी केलेली आहे त्या चौकशीत यांनी दिलेलं विवरण आणि प्रत्यक्ष घटना याच्यामध्ये जी पुराव्याची साखळी मिळायला पाहिजे ती पुराव्याची साखळी नाही, त्यात विसंगती दिसते आहे. तथापि जे मय्यत आहेत त्यांच्या दोन्ही मुलींनी अतिशय आक्रोशाने हा मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे आणि म्हणून पुन्हा एकदा याची चौकशी ही निश्चितपणे या ठिकाणी स्वतंत्रपणे केली जाईल आणि या सगळ्या पुराव्यांना पुन्हा एकदा पडताळून कुठेही जर यामध्ये संबंधित व्यक्तीचा सूत्रामही संबंध असेल तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल. एक विठाबाई पडळकर यांच्या संदर्भातला विषय या ठिकाणी मांडण्यात आला. खरं म्हणजे याच्यामध्ये जर आपण बघितलं तर कायदेशीर अशा प्रकारे रजिस्ट्री झालेली आहे. आजकाल आपल्याला माहिती आहे रजिस्ट्रीला उपस्थित राहावं लागतं, रजिस्ट्रीला उपस्थित राहून फोटो लावावे लागतात, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी झालेल्या आहेत. तथापि या सभागृहामध्ये हा विषय आलेला असल्यामुळे निश्चितपणे याची ही चौकशी जी आहे ती योग्य प्रकारे केली जाईल. आपण ठाणे इथल्या रतनशी प्रेमशी चॅरिटेबल ट्रस्टचा एक विषय मांडला. या ट्रस्टची जमीन ट्रस्टीनी बेकायदेशीररित्या विकली आणि त्याची जी किंमत होती त्या किमतीपेक्षा कमी किमतीमध्ये म्हणजे त्यांनी प्रिव्हिलिंग रेडी रेकनर रेटनी ती विकली, पण त्याची जी मार्केट रेट आहे हा अतिशय जास्त आहे. आणि म्हणून हे जे काही ट्रस्टी आहेत त्यांच्या मुलानेच तक्रार केली आणि तोच मुलगा माननीय उच्च न्यायालयात गेला. उच्च न्यायालयाने त्याच्यावर हे सांगितलं की हा व्यवहार बरोबर नाही आहे. परत ट्रस्ट सर्वोच्च न्यायालयात गेलं. आता सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भात जैसे थे परिस्थिती दिलेली आहे, याच्यामध्ये गुन्हा नोंदवलेला आहे. आता जैसे थे परिस्थिती असल्यामुळे त्याच्यामध्ये प्रोसीड करता येत नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या आधारावर या संदर्भात जी काही पुढची कारवाई आहे ती कारवाई निश्चितपणे केली जाईल. परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या दुर्दैवी मृत्यूच्या प्रकरणामध्ये या ठिकाणी काही मुद्दे मांडण्यात आले. मी पुन्हा सभागृहाला सांगू इच्छितो की याच्यामध्ये ओपिनियन्स वेगवेगळे आले. पहिल्यांदा जे काही कारण दिलंय शॉक फॉलोइंग मल्टिपल इंजुरीज असं कारण दिलेलं आहे आणि हिस्टोपॅथॉलॉजीचा जो रिपोर्ट आहे त्यामध्ये मयताच्या हृदयास ट्रिपल वेसल डिसीजचा गंभीर आजार असल्यामुळे मृत्यू झाल्याचं त्यात दिलेलं आहे. आणि म्हणून ह्या 2 वेगवेगळे ओपिनियन आल्यामुळे
मृत्यूचं निश्चित कारण काय आहे याकरता हे दोन्ही रिपोर्ट हे जे शासकीय महाविद्यालय व रुग्णालय मुंबई येथे पाठवण्यात आले आणि त्यांचा अभिप्राय घेण्यात आला. त्या अभिप्रायामध्ये त्यांनी आता दिलेला अभिप्राय असा आहे की मृत्यू हा कोरोनरी अल्ट्री डिसीज विथ ॲक्यूट कोरोनरी सिंड्रोम यामुळे झालेला आहे. त्यामुळे हा काही निष्कर्ष सरकारने काढलेला नाही, हा निष्कर्ष हा जेजेने दिलेला आहे. तथापि अजूनही सरकार याच्यात अंतिम निष्कर्षाला आलेलं नाही. या संदर्भात एक आपण कमिशन नेमलेलं आहे. त्या कमिशनचा रिपोर्ट आल्यानंतरच या संदर्भातला अंतिम निर्णय घेण्यात येईल. पण मी एवढंच आश्वस्त करतो की सोमनाथ सूर्यवंशी यांच्या या मृत्यूच्या प्रकरणामध्ये कोणालाही पाठीशी घालण्याचा शासनाचा विचार नाही. आपल्याला माहिती आहे की आंदोलकांवर वाजवीपेक्षा बळाचा वापर केल्यावरून पोलीस निरीक्षक घोरबाण, एक अजून पोलीस उपनिरीक्षक आणि 3 पोलीस अंमलदार यांना आपण निलंबित देखील केलेलं आहे. त्यामुळे आता मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती VL अचलिया यांच्या अध्यक्षतेखाली ही जी काही चौकशी चाललेली आहे त्याचा रिपोर्ट आल्यानंतर या संदर्भातला अंतिम जो काही निष्कर्ष आहे तो सरकार काढेल. एवढंच या निमित्ताने मी सांगतो. विजय वडेट्टीवार साहेबांनी शालार्थ पोर्टलवर बोगस ID तयार करून या ठिकाणी जो काही घोटाळा झालेला आहे ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून या संदर्भात मी आणि शिक्षण मंत्र्यांनी चर्चा केली आणि आमचं हे मत झालेलं आहे की जसा हा एक घोटाळा उघडकीस आला असा राज्यामध्ये इतरही जिल्ह्यांमध्ये घोटाळा असण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणून या संदर्भात आम्ही SIT तयार करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि टेक्नॉलॉजीचा वापर करून इतरही ठिकाणी अशा प्रकारचा शालार्थ ID घोटाळा झाला आहे का की ज्या माध्यमातून लॉग इन आणि पासवर्ड वापरून गैरमार्गाने ज्यांची नियुक्तीच झालेली नाही त्यांना दाखवून त्यांचे पगार काढण्याचा हा जो प्रयत्न आहे हा अतिशय चुकीचा आहे. आणि म्हणून याची पूर्ण चौकशी इतरही ठिकाणची ही निश्चितपणे केली जाईल. नाही, चार्जशीट ज्यांचं असं आहे की याच्यावर एकावर नाही खूप लोकांवर कारवाई झालेली आहे आणि पुरावा ज्यांच्या विरुद्ध त्यांच्याच विरुद्ध चार्जशीट आहे. आपण चार्जशीट जर बघितली तर पुराव्यासहित चार्जशीट आहे. चेक करू आपण. जर या गुन्ह्यामध्ये कोणाला पाठीशी घालण्याचं कारणच नाही, कारण हे पाप आहे. अशा प्रकारे खोट्या शिक्षक दाखवून आणि त्यातनं राज्याला लुटण्याचा हा प्रकार आहे. हो, माननीय, आता तर छोटा आहे पण हा राज्यात आहे का जर बघितलं तर बघ, हा जर राज्यात निघाला ना तर 2-3 हजार कोटीचा तर नक्की निघेल. माननीय जयंत पाटील साहेबांनी आमच्या लेबर विभागाच्या संदर्भात काही मुद्दे या ठिकाणी उपस्थित केले आणि जळगावचा उज्ज्वल प्रकाश हा त्यांनी या ठिकाणी मांडला. जयंतराव, प्रकाशाचं दुसरं नाव काय माहिती आहे? उज्ज्वल प्रकाश. प्रकाशाचं दुसरं नाव काय माहिती? उज्ज्वल म्हणजे प्रकाश. प्रकाशाचं दुसरं नाव काय माहिती आहे? ते आहे संदीप. ते आहे संदीप. त्यामुळे जो यवतमाळचा प्रकाश तुम्हाला भेटतो आहे उससे आप बाज आ रही हो कि नहीं आ रही हो मुझे पता नहीं है. पण ऐका, तेच सांगतो, फॅक्टवरच आहे मी. आपण अतिशय हुशार आहात आणि मी आपला प्रशंसक राहिलेलो आहे. पण अलीकडच्याच काळात आपण गजनी सिनेमा पाहिला का? असा प्रश्न माझ्या समोर उपस्थित झाला आहे. याचं कारण आपण ज्यांच्यावर आक्षेप घेतला त्या संदर्भात ही नसतीच मी घेऊन आलो आहे. नाही, जे काय ठीक आहे, आपण तेच ते लोक करतायत,
आपल्याला मी आपल्याला सांगू इच्छितो की या ठिकाणी काही काळाकरता आपण मंत्री होतात, त्या काळामध्ये एक प्रस्ताव आला. प्रस्ताव काय होता म्हणजे ते काय होतं, त्यात मुदतवाढ मागितली होती की काही लोकांचं राहिलेलं आहे आणि जुन्या जे पुरवठादार आहे त्या पुरवठादाराकडे अजून किट्स शिल्लक आहेत, तर तेवढ्या 1,23,000 किट्स 1,53,000 किट्स वाटण्याची परवानगी द्यावी काय. तर प्रस्ताव होता सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांनी उक्त पत्रान्वये 1,53,698 अत्यावश्यक वस्तू संच एसेन्शियल किट व 1,53,498 सुरक्षा सेफ्टी किट वाटपास मुदतवाढ देण्याच्या विनंतीस मान्यता देण्यास हरकत नसावी. आणि मग पुढे त्यांनी असंही म्हटलं की सद्यस्थितीत मंडळाकडे 20,67,000 बांधकाम कामगारापैकी 13,84,730 एवढ्या बांधकाम कामगाराची नोंदणी जीवित आहे, सक्रिय आहे. आणि नोंदणी केलेल्या जीवित 13,84,770 पैकी 9,27,730 बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच व सेफ्टी किट हे वाटप केल्यानंतर उर्वरित 4,57,000 बांधकाम कामगारांना हे संच वाटप करण्याबाबत पुढची काय कारवाई करायची, अशा प्रकारचा 2 प्रस्ताव आपल्या पुढे आले. आपण बघितलं असेल, मी गजनी का म्हटलं, आपण म्हणाले मी तर त्यांच्यावर टाकलो, असं नाही आहे. आपण आपल्या अक्षरात लिहिलंय स्वतः. प्रस्ताव मान्य. आणि दुसरं, ब संदर्भात उर्वरित 4,53,000 बांधकाम कामगारांना सध्याच्याच कंत्राटदारामार्फत त्याच दराने दोन्ही संच पुरवण्यात यावे. आपलं अक्षर आहे. पाहिजे तर आपला आक्षेप असेल तर फॉरेन्सिकला पाठवून देतो. तुम्हाला पाठवतो. नाही, मी आपल्या हेतूवर शंका घेत नाही. म्हणजे असं आपण बेनोव्हिलंट लोक आहोत, आपल्याला असं वाटू शकतं की 4,53,000 कामगार राहिले आहेत आणि मग पुढची प्रक्रिया करायला वर्ष जाईल, त्यामुळे देऊन टाका बाबा. पण मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की आपण जे आक्षेप माननीय आमच्या फुंडकर साहेबांवर घेतले, बिचारे नवीन मंत्री आहेत, मग त्यांच्यावर झाले की नाही खात्यावर, म्हणजे तर हे ठीक आहे. हा, अगदी तेच करायचं आपल्याला. त्यानंतर एवढंच नाही तर मी ही जी तुम्हाला म्हणजे नाही, आणि तसं जयंतराव तुम्हाला सल्लागाराची आवश्यकता नाही, पण ऐका ना, पण त्यावेळी तुम्हाला कोणीतरी चुकीचा सल्लागार भेटला होता. याचं कारण ही जी काही आपण कामगारांची तपासणी करतो, या तपासणीच्या संदर्भातले त्याच वेळी एक टेंडर होतं नोंदित कामगारांच्या आरोग्य तपासणीच्या संदर्भातलं, आणि त्याच्यामध्ये काय करावं असं सगळ्या गोष्टी होत्या. मग याच्यामध्ये काहीतरी वाढ करावी अशा प्रकारचा एक प्रस्ताव आपल्याकडे आला आणि त्या सगळ्याला म्हणजे वाढीवला तर आपण मान्यता दिलीच, पण त्याचसोबत या ठिकाणी आपण काय लिहिलं त्याच्यावर, वरील प्रस्ताव मान्य. सन 2000 हा 23 पर्यंतचा प्रस्ताव होता. प्रस्ताव काय होता तर टेंडर प्रमाणे 15/2/21 ते 14/2/23 या 2 वर्षामध्ये यापूर्वीच्या अटीवर, म्हणजे नवीन टेंडर काढा असं म्हटलंच नव्हतं, खरं म्हणजे नवीन टेंडर काढायला पाहिजे होतं, पण ठीक आहे 2 वर्षाकरता या पूर्वीच्या अटींवरच त्यांना देण्यात यावं. आपण काय लिहिलं त्याच्यामध्ये, वरील प्रस्ताव मान्य. सन 2023 नंतर मुदतवाढ देताना, म्हणजे आधीच ठरवलं तुम्ही मुदतवाढ द्यायची आहे, ही मुदतवाढच होती. मुदतवाढ देताना मागील काम योग्य असल्यास विभागाच्या सचिवाकडनं त्यांच्या स्तरावर मुदतवाढ देण्यात येईल. नाही जयंतराव, योग्य असल्यास कसं देता येईल मला सांगा. एक टेंडर संपलं तरी तुम्ही त्याला 2 वर्षाची मुदतवाढ देताय आणि त्याच्यावरही तुम्ही म्हणताय की त्याच्यानंतरही आवश्यक असेल तर मुदतवाढ द्या. तर नाहीये असा नाहीये प्रस्ताव, तुमच्या अक्षरात लिहिल्या. परत दादांना वाचायला देतो आता.
परत मला व्हेरीफाय झालं. मला तुमच्या हेतूवर शंका घ्यायची नाही आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे जे काही तुम्ही सांगताय खात्यामध्ये उत्तम काम आपले मंत्री करतायत, चांगलं चाललंय. आणि आता आपण एक अजून मुद्दा उपस्थित केला की अशा अटी आणि शर्ती का टाकल्या टेंडरच्या. मी आपल्याला निदर्शनास आणून देतो की आत्ता टेंडरच्या ज्या अटी शर्ती आहे 100% CVC गाईडलाईन प्रमाणे. त्याच्यात डायल्युशन जर केलं तुम्ही म्हणताय ते, तर CVCच्या गाईडलाईनचा त्या ठिकाणी भंग होईल आणि म्हणून CVCच्या गाईडलाईन प्रमाणे अटी व शर्ती टाकून याचं टेंडर होत आहे. आता ते टेंडर कोणाला मिळणार, काय मिळणार याच्यामध्ये मला जायचं नाही. जो पात्र असेल त्यांनी ते टेंडर भरावं आणि ते टेंडर घ्यावं. इथे कुठेही रिगिंग याचं करण्यात येणार नाही. आणि मी त्या दिवशी तुमच्या प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं की भांडे वाटप वगैरे या ज्या आपल्या अतिशय लोकप्रिय स्कीम्स आहेत याच्यामध्ये काही पारदर्शिता आणण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून या सगळ्या स्कीम्समध्ये पारदर्शिता आणायची, काही प्रमाणात अजून नवीन स्कीम्स घ्यायच्या का, कुठे DBT करायचं काय, या संदर्भात सुप्रीम कोर्टाने गाईडलाईन्स दिलेल्या आहेत. आपल्याचा निर्णय घेतलाय, तो निर्णय आपण सुरूच ठेवलेला आहे. आणि मला आपल्या निदर्शनास आणून द्यायचं आहे की हा जो काही आपल्याला आपण ही जी मोफत वीज देतोय याच्या पोटी मागच्या वर्षी वितरित अनुदान आहे 18,892 कोटी रुपये. म्हणजे शेतकऱ्यांना 18,892 कोटी रुपये हे आपण या ठिकाणी यातनं दिलेले आहेत. आपण शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करण्याच्या संदर्भात कृषी वाहिन्यांचे सौर ऊर्जीकरण करणारी MSKYV मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2 ही सुरू केली. ही योजना जगातली सगळ्यात मोठी डिस्ट्रीब्युटेड सोलर एनर्जीची योजना आहे. कृषी क्षेत्राची ऊर्जेची मागणी 16,000 मेगावॅट आहे. आपण आता 27 जिल्ह्यांमध्ये 2,779 विद्युत उपकेंद्रासाठी 15,404 मेगावॅट क्षमतेचे सौर प्रकल्प हाती घेतलेले आहेत. आणि सर्व प्रकल्पांच्या निविदा झालेल्या आहेत. सर्व कामं प्रकल्प हे जे आता हातात घेतलेले आहेत हे ऑक्टोबर 2026 पर्यंत आपण पूर्ण करू. ऑक्टोबर 2026 मध्ये किंवा 3-4 महिने मागे पुढे करू. फार तर महाराष्ट्र हे पहिलं राज्य असेल की जे राज्य आपल्या शेतकऱ्यांना 100% हरित वीज देईल. आतापर्यंत 1,710 मेगावॅटचे प्रकल्प कार्यान्वित झाले आहेत. 4 लाखाहून अधिक शेतकरी त्यात लाभान्वित झालेले आहेत. याचा फायदा असा आहे, शेतकऱ्याला दिवसा वीज मिळेल. वीज खरेदीमध्ये आपल्या कंपनीची 10,000 कोटी रुपयाची बचत होईल. म्हणजे आज ही 20,000 कोटीची जी सबसिडी दादा द्यावी लागते आहे त्यामध्ये 10,000 कोटी रुपये या एकाच योजनेने आम्ही तुमचे वाचवणार आहोत. आणि शासनाची आणि जी काही क्रॉस सबसिडी आहे त्या क्रॉस सबसिडीमध्ये 5,500 कोटीची या ठिकाणी बचत होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कार्बन उत्सर्जनामध्ये 25% कपात थेट आपण या माध्यमातून करू. यासोबत राज्याचे शाश्वत विकास आणि उद्योगांना चालना देण्यासाठी एनर्जी ट्रान्झिशन ब्ल्यूप्रिंट आपण तयार केली आहे. 2030 सालापर्यंत महाराष्ट्रामध्ये एकूण जी वीज आपण वापरतो यापैकी 50% वीज हरित सोर्सेसमधनं या ठिकाणी येईल. आणि हे केलेलं काम याचा स्केल काय हे आपल्या लक्षात आणून देण्याकरता हे सांगतो की गेल्या 2-3 वर्षामध्ये आपण हे काय स्केलअप केलंय. आपल्या राज्याच्या निर्मितीपासनं 2022 पर्यंत किंवा अगदी 47 पासून तर 75 वर्ष समजून घ्या, आपल्या राज्यातली आपली निर्मित आणि कॉन्ट्रॅक्च्युअल कॅपॅसिटी होती 37,000 मेगावॅट. 37,000 मेगावॅट. गेल्या 2 वर्षामध्ये आपण जी अतिरिक्त करारी क्षमता तयार केली आहे ती आहे 45,000 मेगावॅट. म्हणजे 37,000 मेगावॅट आतापर्यंत केली आणि 2च वर्षात 45,000 मेगावॅट अशी
आणि एकूण जे काही कार्यारंभ आदेश आपण जारी केलेले आहेत, यामुळे वर्ष 2030 साली आपल्याकडे 82,000 मेगावॅट वीज उपलब्ध असेल आणि त्यातली 45,000 मेगावॅट ही या ठिकाणी जवळपास आपण हरित ऊर्जा या ठिकाणी आपण तयार करणार आहोत. सगळ्यात महत्वाचं काय आहे तर याचे दर. आज आपल्याला माहिती आहे की आपली जी लँडेड कॉस्ट आपल्याला पडते 8 रुपयाची पडते आणि आपली खरेदी कॉस्टही 5, 5.5, 6 रुपयापर्यंत पडते. आता याचा सगळ्यात मोठा फायदा रिन्युएबलचा असा आहे 25 वर्ष त्याची किंमत एकच असणार आहे. आणि मग सौर कृषी ऊर्जीकरणाकरता जे 16,000 मेगावॅट आहे त्याचा दर असणार आहे 3 रुपये 7 पैसे. युटिलिटी स्तराचे जे मोठे सौर प्रकल्प आहेत ज्यातनं 11,450 मेगावॅट वीज मिळणार आहे त्याचा दर असणार आहे फक्त 2 रुपये 70 पैसे पुढचे 25 वर्ष. आणि सौर आणि पवन असा हायब्रिड जी वीज आपण विकत घेतोय ज्यातनं 4,300 मेगावॅट वीज आपल्याला मिळणार आहे त्याची क्षमता त्याची किंमत असणार आहे 3 रुपये 60 पैसे प्रति किलोवॅट. आणि काय नाही तो नाही लागणार. हां हो नाही याला युनिट म्हणजे याचा युनिट किलोवॅट असल्यामुळे तसं आपण म्हणतोय ते युनिटच होत होते. त्यानंतर पंप स्टोरेज याच्यामध्ये परत 3 रुपये 20 पैसे ज्यातनं आपल्याला 28,000 मेगावॅट प्रति तास मिळणार आहे. आणि बॅटरी स्टोरेज 1500 मेगावॅट यातनं मिळणार आहे ती देखील 2 रुपये 19 पैसे. आणि जी काही फर्म अँड डिस्पॅचेबल ॲन्युअल जी काही पॉवर आहे ही 4 रुपये 60 पैसे प्रति किलोवॅट. म्हणजे मला हे सांगायचं आहे की पुढच्या 25 वर्षामध्ये आता आपल्याला स्थिर दराने म्हणजे आपली कोळशाची ऊर्जा सोडून बाकी ऊर्जा ही स्थिर दराने मिळणार असल्यामुळे आपण पुढच्या 5 वर्षाकरता महाराष्ट्रामध्ये विजेचे दर हे कमी करू शकलेलो आहोत. आणि मला सांगताना आनंद वाटतो की जर गेल्या 20 वर्षात आपण बघितलं तर दरवर्षीचा विजेचे दर वाढण्याचा जो आपला वार्षिक दर आहे दरवर्षी 9.20% 9.20% आपण विजेचे दर वाढवायचो. आपल्याला माहिती आहे एकदा MERCने सांगितलं की ते ऑटोमॅटिक वाढतात ते काही वाढवून करावे लागत नाही. पण 25-26 पासनं 29-30 पर्यंत दरवर्षी विजेचे भाव हे 1.96% ॲव्हरेज आणि वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं दरवर्षी कमी होतील. आणि म्हणून आपल्या 70% कन्झ्युमर करता आजचे जे दर होते त्याच्या 26% कमी दर हे त्याला 2030 मध्ये द्यायचे आहेत. आपण जर बघितलं तर घरगुती 8.4 रुपयाचा आज त्याला द्यावा लागतोय तो 6 रुपये त्याला फक्त दर पडणार आहे. वाणिज्यिकला 16.97 आहे त्याला 15.87 द्यावा लागेल 30 सालापर्यंत. आणि जे काय औद्योगिक आहे त्यांना 10 रुपये 88 पैशाच्या ऐवजी 9 रुपये 97 पैसे द्यावा लागणार आहे. आणि जर आपल्या नेहमीच्या पद्धतीने 9% जी वाढ आहे ती गृहीत धरली असती तर औद्योगिकला 10 रुपये 88 पैशाच्या ऐवजी 15 रुपये 77 पैसे द्यावे लागले असते. वाणिज्यिकला 16 रुपये 97 पैशाच्या ऐवजी 23 रुपये 91 पैसे द्यावे लागले असते. आणि घरगुतीला 8.14 रुपयाच्या ऐवजी 8 रुपये 14 पैशाच्या ऐवजी 11 रुपये 32 पैसे द्यावे लागले असते. पण आता या स्थिर आकारामुळे हा एक महत्वाचा विषय या ठिकाणी होतोय. यासोबत मला हे सांगायचं आहे की PM कुसुम या योजनेच्या अंतर्गत देशभरामध्ये जे सौर पंप लागले देशभरामध्ये त्याच्या 60% पंप एकट्या महाराष्ट्राने लावलेले आहेत. आणि आपण जर बघितलं आकडा का महत्वाचा आहे तर आपण साधारण सौर पंप लावण्याची सुरुवात ही 2015 साली केली होती आणि त्यावेळेस इतक्या योजनाही नव्हत्या. पण 15 ते 23 अशा या 8 वर्षामध्ये आपण 1,89,000 पंप लावले. आणि जानेवारी 24 ते जून 25
एवढ्या 1 वर्ष 2 महिन्याच्या कालावधीमध्ये 3 महिन्याच्या कालावधीमध्ये आपण 3,86,000 पंप या ठिकाणी लावले. आता मोठ्या प्रमाणात हे जे काही पंप लागलेले आहेत यामुळे 23 लाख एकर जमीन ही ओलिताखाली आलेली आहे. आणि आता पुन्हा या पंपांना आपण गती दिली आहे. याच्यामध्ये थोडा एक लॅग तयार झाला होता, कारण आपण एडीबी सोबत एक करार केलेला आहे. एडीबी यांनी आपल्याला अट टाकली होती की 1 लाख पंप संपल्यावरच दुसऱ्या 1 लाखाचं टेंडर काढावं, पण आता त्यातनी आपण सूट घेतलेली आहे. त्यामुळे आता हा लॅग दूर होईल आणि डिसेंबरपर्यंत सगळे पंप जे आहेत हे आपण या ठिकाणी लावू शकू, अशा प्रकारची आपल्याला अपेक्षा आहे. यामध्ये पंप लावल्यानंतर एकतर पंपाचा पुरवठा कोणी करायचा, आपण एम्पॅनल लिस्ट दिलेली आहे, त्यामुळे सरकार ठरवणार नाहीये. एम्पॅनल लिस्ट प्रमाणे जो कोणी शेतकरी आहे त्यांनीच ठरवायचं कुठला पंप, कोणाचा पंप घ्यायचा आहे. तो पंप घेतल्यानंतर 5 वर्षापर्यंत त्याची देखभाल दुरुस्ती ती कंपनी करेल आणि 5 वर्षापर्यंत त्या पंपाचा इन्शुरन्स असेल. तो तुटला, फुटला, चोरी गेला तरी त्याचे सगळे पैसे हे इन्शुरन्स कंपनीच्या माध्यमातून त्या ठिकाणी भरण्यात येतील. अशा प्रकारची ही योजना या ठिकाणी केली आहे. यासोबत प्रधानमंत्री सूर्यघर योजना, या योजनेत महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे. आतापर्यंत आपण 2,24,000 घरगुती ग्राहकांना 858 मेगावॅट पेक्षा जास्त क्षमतेचे रूफटॉप सोलर या ठिकाणी लावलेले आहेत आणि 1,500 कोटीहून जास्त सबसिडीचा लाभ देखील त्यांना दिलाय. आता यातल्या कोणालाही 1 रुपयाही बिल विजेचं भरावं लागत नाही. प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत 30 लाख घरं आपल्याला केंद्र सरकारने दिली आहेत. या प्रत्येक घरावर रूफटॉप सोलर लावण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे या 30 लाख कुटुंबांना पुढे विजेचं बिल येणार नाही, त्यांना मोफत वीज मिळेल. आणि एवढंच नाही तर नुकतंच मंत्रिमंडळाने 0 ते 100 युनिट वीज वापरणाऱ्यांना मोफत वीज मिळावी म्हणून जे 70% आपले ग्राहक आहे, एक राज्याची योजना तयार केली आहे स्मार्ट या नावाने, महाराष्ट्र ऑफसाईक रूफटॉप सोलर. या योजनेच्या अंतर्गत आपण राज्याची सबसिडी देऊन त्यांना रूफटॉप सोलर देतोय. यातल्या पहिल्या टप्प्यामध्ये 5 लाख ग्राहकांसाठी 635 कोटी रुपयाची राज्य योजना मंत्रिमंडळाने मंजूर केलेली आहे. आपला प्रयत्न आहे की घरगुती विजेचा वापर करणाऱ्या जास्तीत जास्त लोकांना सोलर देऊन त्यांना विजेच्या बिलापासून मुक्ती द्यायची, त्या दृष्टीनं हे काम आपलं चाललेलं आहे. ट्रान्सफॉर्मर आणि वितरण रोहित्र या संदर्भातही काही लोकांनी मुद्दा मांडला. आपल्याला कल्पना आहे की नादुरुस्त रोहित्र दुरुस्त करण्यासाठी आपण मोठ्या प्रमाणात जवळपास 2,417 एजन्सी नियुक्त केलेल्या आहेत आणि 25-26 या कालावधीमध्ये आपण 8,737 जे काही नादुरुस्त रोहित्र होते ते सुधारवणे आणि 8,726 वितरण रोहित्र बदलण्याची कारवाई देखील केलेली आहे. यासोबत जवळपास 10,400 3 फेज वितरण रोहित्रांचा साठा आता आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यामुळे कुठेही डिस्ट्रीब्युशन ट्रान्सफॉर्मर आता नाही, ते फेल झालं म्हणून 8-8, 10-10 दिवस लोकांना थांबावं लागणार नाही, अशा प्रकारचा प्रयत्न आपण केलाय. या ठिकाणी ऑइलच्या संदर्भात वगैरे आता सांगून आपला मी वेळ घेत नाही. निरंतर योजनेच्या संदर्भात यापूर्वी मी बोललेलो आहे, ते सांगत नाही. RDSS मध्ये मोठ्या प्रमाणात जे काम चाललेलं आहे ते सांगून आपलं मी आता वेळ या ठिकाणी घेत नाही. पण ऊर्जा क्षेत्रामध्ये अतिशय क्रांतिकारी अशा प्रकारचं काम करण्याचा प्रयत्न आपण करतो. अर्थात पुढचे 3-4 वर्ष इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये खूप काम आपल्याला करावं लागणार आहे, कारण ज्या पद्धतीनं आपली विजेची मागणी वाढलेली आहे तेवढ्याच वेगानं डिस्ट्रीब्युशन नेटवर्क आणि ट्रान्समिशन इन्फ्रास्ट्रक्चर हे आपण तयार करू शकलेलो नाही. त्यामुळे वीज उपलब्ध आहे, पण हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर याचा ॲडिक्वसी प्लॅन झाला, त्याचा टायअप झाला, पैशाची उपलब्धता झाली, त्याचे टेंडर झाले आहेत. आता ह्याचं एक्झिक्युशन करण्याकरता पुढच्या 3 वर्षामध्ये फेजमध्ये हे या ठिकाणी होईल आणि या महाराष्ट्राला अतिशय दर्जेदार अशा प्रकारची वीज
या ठिकाणी स्वस्तात देण्याचं काम हे या राज्य सरकारच्या माध्यमातून निश्चितपणे करण्यात येईल. आज खरं म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा स्मृती दिन आहे. मी त्यांना अभिवादन करतो आणि त्यांच्या विचारावर चालणारं हे सरकार आहे हे निश्चितपणे या ठिकाणी अधोरेखित करतो. आणि म्हणूनच आपण जर बघितलं असेल तर आयुष्यभर दलित, वंचित आणि कष्टकरी समाजाचा विचार हा अण्णाभाऊ साठेंनी आपल्या कवितांच्या माध्यमातून, आपल्या लेखनाच्या माध्यमातून मांडला आणि तोच विचार आणि त्याच घटकांकरता काम करण्याचा प्रयत्न आम्ही करतो. आणि म्हणून निश्चितपणे मी समाजातल्या सर्व प्रकारच्या वंचितांना आश्वस्त करतो की हे सरकार सातत्याने वंचितांचा विचार करून त्यांच्याकरता काम करेल. आज मुंबईकरता अनेक प्रकल्प आपण करतो आहोत. अटल सेतू पूर्ण झालाय, एक कोस्टल रोड पूर्ण झालाय, आता बांद्रा वर्सोवा कोस्टल रोडचं काम चाललंय. वर्सोवापासनं दहिसर आणि दहिसरपासनं भाईंदर याचे वर्क ऑर्डर आपण दिलेले आहेत, त्याचेही काम आपण चालू करतो. त्यामुळे वेस्टर्न साईडला सीमलेस कनेक्टिव्हिटी आपण करतो आणि यासोबत भाईंदर म्हणजे उत्तरपासनं तर विरारपर्यंत एक अजून सागरी सेतू तयार करण्याकरता आपला प्रकल्प तयार झालेला आहे. जायकाकडे आपण तो लवकरच देतो आहोत. इन प्रिन्सिपल त्यांच्याशी चर्चा देखील झालेली आहे. त्यामुळे जवळपास विरारपासनं तर आमच्या अध्यक्षांच्या कुलाब्यापर्यंत संपूर्ण एक सेतू, एक इंटिग्रेशन हे या ठिकाणी उभं होणार आहे. आपल्याला कल्पना आहे की सांताक्रूज चेंबूर लिंक ईस्टर्न आणि वेस्टर्न फ्रीवेसाठी सिग्नल फ्री असा कॉरिडॉर 6.45 किलोमीटरचा आपण तयार करतो. ऑरेंज गेट टनेल प्रकल्प म्हणजे आपण ईस्टर्न फ्रीवेवरनं उतरलं की थेट एका टनेलमध्ये शिरू आणि चौपाटीवर बाहेर निघू, अशा प्रकारचा प्रकल्प, याचं काम सुरू झालेलं आहे. बांद्रा वर्सोवा सी लिंक 90 मिनिटाचा प्रवास 10 मिनिटावर येणार आहे. ठाणे बोरीवली ट्विन टनेल 23 किलोमीटर व्हाया घोडबंदर, यामुळे 12 किलोमीटरचा प्रवास आणि वेळ वाचणार आहे, याचं काम आपण सुरू केलेलं आहे. विरार अलिबाग कॉरिडॉर या संदर्भात लँड ॲक्विजिशनचं काम आपण सुरू केलेलं आहे. ठाणे क्रिक ब्रिज, मुंबई आणि नवी मुंबई कनेक्टिव्हिटी ॲडिशनल ब्रिजमुळे वाढणार आहे. ऐरोली ते कटई नाका प्रकल्प हा देखील आपण हातामध्ये घेतलेला आहे. मुंबईमध्ये 330 किलोमीटरचं मेट्रो नेटवर्क तयार होत आहे. मेट्रो 3चे 2 टप्पे खुले झाले आहेत. लवकरच मेट्रो 3 पूर्णपणे कार्यान्वित आम्ही करणार आहोत. ऑक्टोबरपर्यंतही कार्यान्वित करण्याचा आमचा प्रयत्न आहे. दहिसर डीएन नगर मंडाले, वडाला ते कासर वडवली, ठाणे भिवंडी कल्याण, स्वामी समर्थनगर विक्रोळी, अंधेरी ते दहिसर, मीरा भाईंदर नवी मुंबई, गायमुख शिवाजीनगर, कासर वडवली, गायमुख मीरा रोड, तळोजा ते कल्याण, मीरा रोड ते विरार, विक्रोळी ते बदलापूर, अशा 14 मेट्रो मार्गाची आपण या ठिकाणी करतो आहोत. आणि याकरता एकात्मिक तिकीट प्रणाली आपण तयार केलेली आहे, ती यशस्वी झालेली आहे, त्याचं ट्रायल चाललेले आहे. या एकात्मिक प्रणालीमुळे एक तिकीट आपण जर घेतलं तर या तिकिटावर आपल्याला मेट्रो, सबअर्बन रेल्वे, मोनो, बस आणि वॉटर ट्रान्सपोर्ट अशा सगळ्या ट्रान्सपोर्टेशन मध्ये प्रवास करता येणार आहे. आणि हे तिकीट व्हॉट्सॲपवर देखील उपलब्ध होणार आहे. हेच तिकीट व्हॉट्सॲपवर होणार आहे, निवडणुकीचं तिकीट व्हॉट्सॲपवर मिळणार नाही. आणि यासोबत एक प्रयत्न अजून आमचा आहे. माननीय अध्यक्ष महोदय, मध्यंतरीच्या काळामध्ये सबअर्बन रेल्वेची एक मोठी दुर्घटना झाली आणि सातत्याने सबअर्बन रेल्वेला दरवाजे नसल्यामुळे ऍक्सिडेंट आपण झालेले पाहतो.
अतिशय वाईट परिस्थितीत लोक प्रवास करतात. आज 2 क्लासेस आपण तयार केलेले आहेत. एकीकडे मेट्रो आहे जी पूर्णपणे AC आहे, ज्याचे दरवाजे बंद होत आहेत, ज्याच्यामध्ये प्रवासाची ईज आहे तीही मुंबईकरांना आहे. आणि दुसरीकडे सबर्बन रेल्वे आहे की ज्याच्यामध्ये अतिशय दाटीवाटीत लोक प्रवास करतात आणि ज्याला दरवाजे नसल्यामुळे ॲक्सिडेंट होतात. आणि म्हणून माननीय मोदीजींकडे आणि माननीय रेल्वे मंत्र्यांकडे आम्ही अशी मागणी केली होती की मेट्रोसारखे कोचेस हे सबर्बन रेल्वेला दिले पाहिजे, म्हणजे जे पूर्णपणे AC असतील आणि दरवाजे ज्याचे बंद होतील. आणि ही पण मागणी केली आहे की हे जरी कोचेस लावले तरी तिकिटामध्ये 1 रुपयाची वाढ न करता हे कोचेस लागले पाहिजे. आणि मला सांगताना याचं समाधान आहे. आजच सकाळी माननीय रेल्वे मंत्री मुंबईमध्ये होते आणि त्यांनी हे सांगितलं की आम्ही या संदर्भात सकारात्मक निर्णय घेतो आहोत. लवकरच मुंबईला येऊन या संदर्भातली अधिकृत ते घोषणा करतील आणि त्यानंतर आपल्या सबर्बन रेल्वेचे सगळे डब्बे हे मेट्रोसारखे AC आणि रेट्रोफिटिंग नाही, नवीन डब्बे, रेट्रोफिटिंगचे डब्बे नाही, तर या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं हे डब्बे त्या ठिकाणी येतील की ज्यातमध्ये दरवाजेही असतील आणि या ट्रेन AC असतील आणि कुठलंही तिकीट वाढ याच्यामध्ये केली जाणार नाही. अध्यक्ष महोदय, नवी मुंबईचं विमानतळ परवाच आम्ही त्याचा मी आणि शिंदे साहेब गेलो होतो, आढावा घेतला आणि ऑक्टोबरपर्यंत हे विमानतळ सप्टेंबरच्या शेवटपर्यंत पूर्ण होईल अशी परिस्थिती आहे. नैनाच्या संदर्भात आपल्याला कल्पना आहे, मी आता जास्त वेळ घेणार नाही, त्याचं डेव्हलपमेंट चाललंय. वाढवण या बंदराचं काम अतिशय वेगानं चाललेलं आहे. जगातल्या पहिल्या 10 मध्ये असलेलं वाढवणचं बंदर हे मुंबईला आणि महाराष्ट्राला एक नवीन मॅरीटाईम ताकद तयार करून देणार आहे. यासोबत नवी मुंबईमध्ये आपण एज्युसिटी तयार करतो. या एज्युसिटीमध्ये 10 फॉरेन युनिव्हर्सिटीज याव्यात अशी आपली अपेक्षा आहे. त्यातल्या 5 युनिव्हर्सिटीजनी करार केलेला या सगळ्या युनिव्हर्सिटीज जगातल्या नामांकित युनिव्हर्सिटीज आहेत आणि इतर देशात त्यांच्या त्या देशामध्ये जाऊन शिकायला जेवढे पैसे लागतात त्याच्या 25 ते 30% पैशामध्ये आपल्या भारतीय विद्यार्थ्यांना त्या युनिव्हर्सिटीत शिकता येणार आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी धारावीचा विषय देखील आमच्या ताईंनी मांडला. खरं म्हणजे तो महत्वाचाच विषय. त्याही संदर्भात मी आपल्या लक्षात आणून देतो की हा जो प्रकल्प आहे, पहिल्यांदा तर कुठलीही जमीन अडाणींना देण्यात आलेली नाही. ही जमीन DRP ला दिलेली आहे. DRP ही स्पेशल पर्पज व्हेकल आहे. स्पेशल पर्पज व्हेकल याच्यामध्ये महाराष्ट्र सरकार हे भागीदार आहे. हे स्पेशल पर्पज व्हेकल महाराष्ट्र सरकारचं स्पेशल पर्पज व्हेकल आहे. त्याच्यामध्ये अडाणी हे विकासक म्हणून, पार्टनर म्हणून त्या ठिकाणी आलेले आहेत. या धारावीमध्ये अधिसूचित क्षेत्र 251 हेक्टर आहे. प्रत्यक्ष पुनर्वसनाकरता त्यातलं क्षेत्र जे मिळत आहे ते केवळ 108 हेक्टर मिळत आहे. उरलेलं सगळं क्षेत्र हे रिझर्वेशन किंवा इतर प्रकारच्या नॅचरल अशा प्रकारच्या एम्युनिटीजमध्ये त्या ठिकाणी जाणार आहे. 108 हेक्टरच्या क्षेत्रामध्ये हे काम करायचं आहे. यामध्ये एकूण प्रकल्पाचा जो खर्च आहे हा 95,790 कोटी प्राथमिक खर्च आहे. याची पहिली बांधकाम परवानगी 14/1/2025 ला दिलेली आहे. 2014 पूर्वी माझे जोडे मी धारावीतनं घ्यायचो, बॅगही धारावीतनं घ्यायचो. याचं कारण तुम्हाला पाहिजे त्या ब्रँडची बॅग आणि जोडे हे 10% किमतीत तुम्हाला धारावीत त्या काळात तरी मिळायचे. त्यामुळे अतिशय चांगले कारिगर
पोट्री असेल, चामड्याचा व्यवसाय असेल, हे सगळे या सगळ्यांना धारावीमध्येच उत्तम व्यवस्था तयार करून ऑर्गनाइज्ड सेक्टरमध्ये यांना आपण आणणार आहोत. आणि ऑर्गनाइज्ड सेक्टरमध्ये आल्यामुळे आत्तापर्यंत ते काही टॅक्स भरतात नाही भरत याचा रेकॉर्ड नाही आहे, पण ऑर्गनाइज्ड सेक्टरमध्ये आल्यानंतर टॅक्स भरावे लागतील म्हणून स्पेशल केस म्हणून 5 वर्षापर्यंत त्यांना आपण टॅक्स हॉलिडे देखील देण्याचा निर्णय केलेला आहे. आणि या माध्यमातनं जे लोक, हा पहिला प्रकल्प आहे, आपल्याला माहिती आहे की 2011 पर्यंतचे जे लोक आहेत त्यांना आपण आधी 2001 होतं, मग आपण 2017 कायदा केला, 2011 पर्यंत केलं. आता माननीय हायकोर्टाने तेही मान्य केलं. माननीय कोर्टाच्या निर्णयानुसार 2011 नंतरचे किंवा वेगवेगळ्या कारणाने अपात्र लोक यांना आपल्याला घर देता येत नाही. हा पहिला प्रकल्प असा आहे की ज्या प्रकल्पामध्ये आपण निर्णय केला की अर्ध्या लोकांना घर द्यायचं आणि अर्ध्या लोकांना तुम्ही बाहेरही काढून टाकलं, कुठेतरी जाऊन ते झोपडीच तयार करणार आहेत, त्यांना तर राहावं लागणारच आहे. आणि म्हणून या प्रकल्पात आपण स्पेशल केस म्हणून निर्णय केला की त्याही सगळ्यांना घर दिलं जाईल आणि चांगल्या क्वालिटीचं घर दिलं जाईल. आणि आत्ता आपण त्याला रेंटल हाऊसिंग म्हणतोय, कारण माननीय उच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे आपल्याला आज त्यांना पक्क घर देता येत नाही, पण 12 वर्ष रेंटल हाऊसिंग मध्ये ते जर राहिले तर ते घर त्यांच्या नावे करण्यात येईल, हाही निर्णय आपण केलेला आहे. त्यामुळे 10 लाख लोकांना त्यांचं स्वतःचं घर या ठिकाणी आपण देणार आहोत. आणि याकरता, या पुनर्वसनाकरता आपल्याला 541 एकर जागा या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी लागणार आहे. तीही जागा अडाणींना नाही, DRP ला देण्यात येते आहे. आणि त्या जागेवर त्यांना सेल युनिट करता येणार नाही, कमर्शियल करता येणार नाही, केवळ त्या ठिकाणी रिहॅब ते करतील आणि रिहॅबला लागणारी थोडी दुकानं किंवा काय जे काय असेल ते त्यांना करता येईल, याच्या व्यतिरिक्त करता येणार नाही. आणि म्हणून आपण जर या ठिकाणी बघितलं तर हा जो काही प्रकल्प आपण करतो आहोत, देशातला नव्हे कदाचित जगातला सगळ्यात मोठा अर्बन रिन्युअलचा प्रकल्प हा या ठिकाणी तयार होणार आहे. आणि या दृष्टीनं जवळपास आता 90% होम टू होम अशा प्रकारचं सर्वेक्षण झालेलं आहे. लोकांनीही समर्थन दिलेलं आहे. ठीक आहे, काही लोकांचा विरोध असेल, तो असतोच, पण आता धारावीमध्ये याला मोठ्या प्रमाणात लोकांचंही पाठिंबा याला मिळतो आहे. आणि ताई, तुम्ही जे काही लक्षात आणून दिलं की काही लोक नसताना म्हाताऱ्यांच्या सह्या घेतल्या वगैरे, असं अजून घडलेलं, पण घडलं असेल तर पुन्हा असेल तर पुन्हा त्यांच्याकडे पाठव, काही अडचण नाही आहे. पुन्हा त्यांच्याकडे तुम्ही अशी नावं द्या, त्यांच्याकडे पुन्हा सर्वेक्षणाला जाते. कारण हा प्रकल्प आपल्याला एक असा प्रकल्प करायचा आहे, मला विश्वास आहे पुढच्या 3 वर्षात जेव्हा रिहॅब तयार होताना दिसतील आणि झालेले असतील आणि आपण डिलिव्हर करू पहिल्या सेक्शनला, त्यावेळी मुंबईतल्या झोपडपट्टी धारकांमध्ये एक विश्वास निर्माण होईल आणि स्लम फ्री मुंबईचं जे आपलं स्वप्न आहे ते स्वप्न आपण निश्चितपणे पूर्ण करू शकू. आणि म्हणून हा जो प्रकल्प आहे हा अत्यंत महत्त्वाचा असा प्रकल्प आहे. आणि म्हणून सिडकोचा विकास असेल, इंदू मिलचं स्मारक असेल, नवी मुंबईत एक्झिबिशन सेंटर असेल, अशा अनेक गोष्टी. आणि मला हे सांगताना समाधान आहे की 2014 ते 19 या सभागृहामध्ये जे जे अनाउन्समेंट केली, जे जे बोललो, त्या सगळ्या गोष्टी आज होताना दिसत आहेत. आणि मी निश्चितपणे शिंदे साहेबांचे आभार मानेन. ते मुख्यमंत्री असताना त्यांनी कुठेही याचा वेग कमी होऊ दिला नाही. अजितदादांचे आभार मानेन, ते कुबेर आहेत, त्यांच्याकडे आमची तिजोरीची किल्ली आहे, त्यांनी ही तिजोरी अडवली नाही, नाहीतर डुप्लिकेट किल्ली तयार करावी लागली असती, पण त्यांनी ती संधीच आम्हाला दिली नाही. आणि म्हणून आताही जे प्रकल्प आम्ही सांगतो आहोत, या मुंबई आणि MMRचा चेहरा बदलणारे, इथल्या सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन करणारे, हे निश्चितपणे आपण करून दाखवू. खरं म्हणजे
प्रत्येक वेळी वर्ष दीड वर्षांनी लोक जेव्हा मुंबईत येतात त्यावेळी एक बदललेली मुंबई ही आपल्याला पाहायला मिळते. अण्णाभाऊ साठेंनी जी व्यथा मुंबईत अनुभवली ती व्यथा दुसऱ्या कोणाच्या वाट्याला येऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न आपण करतोय. म्हणून अण्णाभाऊ साठेंची एक कविता आहे मुंबईवर, फार महत्त्वाची आहे. त्यांनी काय अनुभवलं? या मुंबईत गर्दी बेकारांची, त्यात भर झाली माझी एकाची. मढ्यावर पडावी मुठभर माती, तशी गत झाली आमची. ही मुंबई यंत्राची, तंत्राची, जगणाऱ्यांची, मरणाऱ्यांची, शेंडीची, दाढीची, हडसनच्या गाडीची, नायलॉनची आणि जॉर्जेटच्या तलम साडीची, बुटांच्या जोडीची, पुस्तकांच्या थडीची, माडीवर माडीची, हिरव्या माडीची, पैदास इथे भलतीच चोरांची. एत खाऊंची, शिरजोरांची, हरामखोराची, भांडवलदारांची. पोटासाठी पाठ धरली होती मी कामाची. परवा केली नाही उन्हाची, थंडीची, पावसाची. पाण्याने भरलं खिसं माझं, वाण मला एका छत्रीची. आणि पुढे याच कवितेमध्ये त्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या देखील त्या ठिकाणी नांदी केलेली आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा मी सांगू इच्छितो, ही कविता वाचण्याचं कारण एवढंच आहे की 4 महिन्यानंतर भाषणं सुरू होतील. महाराष्ट्रापासून मुंबईला तोडण्याचं षडयंत्र सुरू झालेलं आहे. त्यामुळे आता सांगतो, मुंबईला महाराष्ट्रापासून कोणी तोडू शकत नाही. कोणाचा बाप, बापाचा बाप, त्याचा बाप, त्याचा बाप, त्याचा आजा आला तरीही मुंबई महाराष्ट्राचीच आहे, ती महाराष्ट्राचीच राहील. आणि या हजारो पिढ्या, आणि या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचा आवाज, या मुंबईमध्ये मराठी माणसाचा आवाज बुलंद राहील. आणि म्हणून आज या निमित्ताने एक आधुनिक मुंबई, एक सर्वसमावेशक मुंबई आणि तसाच प्रगतिशील महाराष्ट्र घडवण्याचा प्रयत्न आम्ही करू, अशा प्रकारचं मी या चर्चेच्या उत्तरात सांगतो. काही सदस्यांनी अजून काही मुद्दे मांडलेले आहेत, त्याचे लेखी उत्तर त्यांना पाठवायचा प्रयत्न मी करेन, कारण सगळ्या इंडिव्हिज्युअल गोष्टींना या ठिकाणी उत्तर देता येत नाही. पण आपण सगळ्यांनी माझं उत्तर शांतपणे ऐकलं त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. बिला घ्या, बिला बोला बोला बोला. माननीय अध्यक्ष महोदय, भाषण करत असताना माननीय मुख्यमंत्री उत्तर देत असताना नागपूर संबंधात बोलत असताना आपण ज्येष्ठ सदस्य यांना इन्व्हेस्टमेंट न येण्यासाठी आपण केलेलं विधान आहे असं म्हणालंय. पण नाही म्हणजे पण हे विधान करत असताना त्यांनी सभागृहात कृपया शांतता राखावी. तर त्याच्यामध्ये आधार कशाचा घेतला तर टाइम्स ऑफ इंडियामध्ये एक आर्टिकल आलं होतं. त्या टाइम्स ऑफ इंडियाच्या आर्टिकलमध्ये असं म्हटलं होतं की देर इज 52% सर्ज इन मर्डर्स अँड दॅट इज वाय देर इज हाय अलर्ट इन नागपूर. दुसरी गोष्ट, आपण भोंग्यांबद्दल बोललात. आपल्याला आठवण करून देतो की आपण मान्य केलं होतं खूप भोंग्यांचं जे डेसिबल आहे ते डेसिबल वाढवून घेण्यासाठी आपण कोर्टात जाणार आहोत, जेणेकरून काही अंशी ही समस्या कमी करता येईल. आपल्याकडनं कामाठी पुरा रिडेव्हलपमेंटच्या बाबतीत काही अपेक्षा होत्या, पण त्याबाबत आपण त्याला कुठेही स्पर्श केला नाहीत. तसेच मी आपल्याला व्यक्तिशाही सांगितलं होतं आणि कालच्या जयंत पाटील यांच्या भाषणामध्ये येऊरमध्ये जमिनीचे चाललेले प्रचंड घोटाळे, आदिवासींच्या जमिनी बळकवण्याची प्रकरणं, वन खात्याच्या जमिनीवरती TILR करण्याचे, म्हणजे कोण करू शकते मला माहित नाही, पण वन खात्याला नोटीस न देता TILR होणं, वन खात्याच्या जमिनींना बाउंड्री मारणं आणि त्याच्यामध्ये अनधिकृत बांधकाम होणं, हे निदर्शनास आणलं होतं.
पण आपण त्याबाबतही कुठलं हे केलं नाही. त्याचबरोबर जमील शेख हत्या प्रकरणात मी आपल्याकडे कागदपत्र पाठवतो. त्यामध्ये अनेक गोष्टी आपल्याला समजून येतील. मी ज्या इथे आता बोलत नाही, वेळ घेत नाही आपला. पण याची जेव्हा आपण फेर चौकशी म्हणतात, जेव्हा आपण ह्याची फेर चौकशी म्हणतात, तेव्हा ही फेर चौकशी जर आपण एक टीम तयार करणार असाल तर ह्या गुन्ह्याची प्राथमिक चौकशी करून 24 तासात या गुन्ह्यातला पहिला आरोपी सोनू इरफान ह्याला पकडणारा जो इन्स्पेक्टर आहेत त्यांना या जर टीम मध्ये सामील करून घेतलं तर या जमील शेखच्या हत्याकांडात आपण शेवटपर्यंत पोहोचू शकेल. तसंच जो पहिला शूटर आहे ज्याने पकडल्या गोरखपूरला नावं घेतली होती, त्याचा एक 164 झालेला आहे. आपण म्हणालात की झालेला नाही, पण तो ऑन रेकॉर्ड माझ्याकडे आहे, त्यामुळे त्याच्यात आपल्याला काही माहिती चुकीची मिळाली असेल. मी कागदपत्र पाठवतो. पण मी आपला आभारी आहे की ह्या जमील शेख प्रकरणात आपण फेर चौकशी करू. पण ती फेर चौकशी करत असताना ऑफिसर्स मधलं किंवा ती इन्क्वायरी जर आपण मुंबईला शिफ्ट केली तर त्या कुटुंबावरती उपकार होतील. त्या मुलींचा आक्रोशाबद्दल आपण बोलून दाखवलं. मला आनंद आहे की आपल्यातला बाप जागा झाल्यासारखा दिसला. आपल्या उत्तराबद्दल मी आभारी आहे. महोदय, सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी माझी स्मृतीला उजाळा दिला याबद्दल त्यांचे मी पहिल्यांदा आभार मानतो. अध्यक्ष महोदय, 17 साली जे टेंडर निघालं, निवडणूक झाल्यावर सरकार आल्यावर 8 दिवसात हा प्रस्ताव 8 किंवा 10 दिवसात प्रस्ताव आला की उरलेल्यांना द्यायचं, एक्सटेन्शन करायला पाहिजे. ते एक्सटेन्शन केलं. मी माझ्या काळात टेंडर काढलं आणि नव्या कुणाला जॉब दिला अशी परिस्थिती नाही. त्यामुळे सभागृहात काय आम्ही भाषण करतो तेव्हाही एक 10-12 जणच हजर असतात. त्यामुळे सगळ्यांना बॅकग्राऊंड माहीत नसते. मी मागणी केलेली होती की त्या कामगार मंडळ हा एक विषय, कामगार मंडळाचं नावच घेतलेलं नव्हतं. मी आपल्याकडे अध्यक्ष महोदय, मी आपल्याकडं फॅशन झालेली आहे. मार्केटिंग फेडरेशन, NCCF, कन्झ्युमर फेडरेशन, नॅफको, केंद्रीय भांडार यांना आपण कामं देतो आणि त्या कामाच्या क्वालिटीवर कंट्रोल कुणाचाच नसतो. ती कामं वाटायचं काम करतात. 2%, 3% ते कमिशन घेतात आणि आवाच्या सवा पैसे बनवण्याचं काम होतं. मी माझ्या भाषणात एवढंच ऑब्जेक्शन घेतलेलं की टेंडर करण्याची पद्धत जरा बदला. आपण CVCचा गाईडलाईन म्हटला, आपण सभागृहात नव्हता, पण CVCच्या गाईडलाईन काय, 800 कोटी टर्नओव्हर आहे, 5 राज्यात त्याने वाटप केलं पाहिजे, 5 वर्ष सलग त्याने वाटप केलं पाहिजे, मग तो सगळं करून महाराष्ट्रातच त्याचं ऑफिस असलं पाहिजे. हे जे आपण चाळणी अध्यक्ष महोदय लावली जाते, ती माझी म्हणणं की महाराष्ट्रात कॉम्पिटिशन होऊ दे, आपल्याला 5 आणि 6 हजारचा माल 2000 आणि 3000ला मिळेल. माझ्या आधी मला वाटतं संभाजी निलंगेकर त्या खात्याचे मंत्री होते, त्यांच्या 17 साली हे टेंडर काढून ही नवी प्रथा महाराष्ट्रात सुरू केली. निवडणूक झाल्यावर 10 दिवसात आलेले याला मी एक्सटेन्शन दिलं. आणि मी फुंडकरांच्यावर आरोप केलेला नाही, त्यांच्या वडिलांच्यावर माझे फार चांगले संबंध होते आणि तुम्ही त्यांना माझ्यावर राग येईल असं तुम्ही विधान केलं. त्यामुळे मी म्हटलं माझा काय तसा उद्देश नव्हता आणि तुमच्यावरही मी आरोप नाही केला. मी आपल्याला कुणाच्या पगारासाठी सरकारने काम करू नये ह्याची विनंती करतोय. मी तुमच्या त्या माणसाचं अजून नाव घेतलेलं नाही, मी कुणाचं नाव घेतलेलं नाही आणि अनेक प्रकाश असे आपण बघितलेले आहेत. त्यामुळं प्रश्न तो नाही आहे. माझा मुद्दा एवढाच आहे की त्या संस्थेचे, ते कामगार मंडळाचे जे CEO आहेत मुख्यमंत्री महोदय, त्यांना 3 वर्षापेक्षा एक्सटेन्शन नाही अशी प्रोव्हिजन नाही. संपू दे ना आता, काय तुम्हालाच घाई आहे, त्यांना घाई नाही, तुम्ही का घाई करताय? 3 वर्षाचा मला सांभाळायला लागतो ना, म्हणून 3 वर्षाची मुदतीनंतर एक्सटेन्शन देता येत नाही. तो माणूस वर्षोनवर्ष तिथं काम करतोय आणि म्हणून माझं त्याच्याशी वैर नाही आहे. पण माझी आपणाला विनंती आहे की तिथल्या यंत्रणा बदलाव्यात आणि 30 सवय आणि ठराविकच 3 लोक महाराष्ट्र वाटून घेतात. आपण कसं तुमचं आघाडीत, तुमचं युतीने 3 पक्षाने महाराष्ट्रात जागा वाटून घेतल्यात, तसे त्यांनी रिजन वाटून घेतलेले आहेत. मला तुम्ही खाजगीत वेळ द्या, तुम्हाला मी साधारण हिशेब सांगतो काय परिस्थिती महाराष्ट्रातली आहे.
मला वाटतं की तुम्ही तुमची प्रतिमा आणि फुंडकर तर बिचारे इतके इनोसेंट आणि नवीन मंत्री आहेत की तुमच्या दोघांची प्रतिमा खराब होऊ नये आणि महाराष्ट्रात कॉम्पिटिशन व्हावी एवढीच माझी विनंती होती. ठीक आहे, चला. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य आव्हाड साहेबांनी जो विषय मांडला, तर मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की पेपरमध्ये येणाऱ्या सगळ्याच बातम्या, मी असं म्हणत नाही पेपर खोटं काही छापतं, पण अनेक वेळा त्यांच्याकडे चुकीची माहिती येते किंवा जुनी माहिती येते. आता उदाहरणादाखल आपल्याला मी एक गोष्ट सांगतो की खूपदा काय होतं, क्राईम इन इंडियाचा जो रिपोर्ट आहे, हा रिपोर्ट 1 वर्ष जुना असतो, कधी तो 2 वर्ष जुना असतो. त्यामुळे मला असं वाटतं की म्हणून मी अद्ययावत माहिती जी आहे ती अद्ययावत माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आहे. भोंग्याच्या संदर्भात आपण जे सांगितलं ते निश्चितपणे त्यात कोर्टात जायची आवश्यकता नाही. आपण केंद्र सरकारकडे जाऊन त्याच्यामध्ये ॲम्बियंट जी हे आहे काय म्हणतात व्हॉल्यूम, ती आपल्याला वाढवून घ्यायची आहे. तर जरूर या आठवड्याचा आम्ही केंद्राकडे त्याचा प्रस्ताव पाठवू की म्हणजे एकदा मुंबई किंवा महाराष्ट्रातली ही जी ॲम्बियंट व्हॉईस लेवल काय आहे ती व्हॉईस लेवल नव्याने मॅप करून आणि त्याच्या आधारावर त्यांनी नियम करावेत अशा प्रकारची विनंती ही निश्चितपणे आम्ही त्यांना करू. कामाठीपुराच्या रिडेव्हलपमेंटच्या संदर्भात अमीन पटेलजी आपण नेहमीच आग्रही आहात. मला सांगताना आनंद वाटतो की कॅबिनेटने त्याला मान्यता दिलेली आहे. त्याचं टेंडर देखील मला असं वाटतं बहुतेक पब्लिश झालं आहे, आता झालेलं आहे. त्यामुळे हा एक अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारचं काम हे त्या ठिकाणी होईल आणि मी आपलं अभिनंदन करतो की राजकीय अनेक वेळा एखादा असा प्रोजेक्ट केल्यानंतर थोडा राजकीय परिणाम आपल्यावर होतो त्याचा, पण आपण भविष्याचा विचार केला, तिथल्या लोकांना योग्य पुनर्वसन मिळालं पाहिजे हा विचार केला आणि म्हणूनच आम्ही देखील या प्रोजेक्टला पूर्णपणे एक समर्थन दिलं आणि ते आपण निश्चितपणे करू. येऊरच्या घोटाळ्याच्या संदर्भात आपण सांगितलं एक स्पेशल ऑफिसर या संदर्भात नेमण्यात येईल आणि त्याला अशा प्रकारचे जे घोटाळे आपण सांगितले त्या संदर्भातली चौकशी ही करण्याकरता सांगण्यात येईल. जमील शेखच्या संदर्भात आपण जे काही एक नवीन त्या ठिकाणी लोक दिले पाहिजेत आपण सांगितलं आहे, तर जरूर आपण त्या ठिकाणी निष्पक्ष अशा प्रकारचे लोक देऊन त्याची जी काही चौकशी आपण नव्याने जे पुरावे आपण देत आहात ते सगळे त्या ठिकाणी पुरावे सोबत घेऊन आणि त्याच्या आधारावर त्या ठिकाणी ही चौकशी होईल, निष्पक्ष चौकशी होईल हे या ठिकाणी सांगतो. या ठिकाणी माननीय जयंत पाटील साहेब, मी आपल्या हेतूवरच शंका नाही घेतली. मी कुठे आपल्या हेतूवर, मी तर सांगितलं आपल्या हेतूवर शंकाच नाही माझी. मी असं सांगितलं की अनेक वेळा आपण असा विचार करतो पण मला हे मान्य आहे की आपल्याला क्वालिटी, प्राइस या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे आणि जास्तीत जास्त कॉम्पिटिशन झाले पाहिजे असा प्रयत्न केला पाहिजे. या दृष्टीनं CBC गाईडलाईन्सच्या व्यतिरिक्तही काही अजून गोष्टी पारदर्शिता आणण्याकरता कराव्या लागतील तर त्या आपण निश्चितपणे केल्या जातील. दुसरा आपण एक तिथल्या CEOचा विषय CEOचा विषय आपण मांडला. जरूर असं काही ते CEO कोणी आपल्या जवळचे दूरचे किंवा मंत्र्याचे असं काही नाही आहे, पण अनेक वेळा काही लोक चांगलं काम करतात आपण ठेवतो. आता आपल्या लक्षात असेल आपण जेव्हा ते इरिगेशन खात्याचे मंत्री होतात तर त्यावेळेस जे आपले काय ॲडिशनल चीफ सेक्रेटरी होते ते रिटायर झाले, पण त्यांनी उत्तम काम केलं होतं. आपल्याला असं वाटतं उत्तम काम करणं, तर पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये त्यांना कॉन्ट्रॅक्टवर आपण पुन्हा घेतलं आणि एक्सटेन्शन दिलं. आपण चूक नाही केलं, मी चूक केलंय म्हणतच नाही, तुमच्या हेतूवर शंका नाही, तुम्ही चूक केलं असं म्हणत नाही. पण मी आपल्याला सांगतो की गव्हर्नन्स करताना कधी कधी असं होतं की एखाद्याला एखाद वर्ष जास्त होतं, एखाद्याचं काम एखाद्या मंत्र्याला आवडतं, त्यावेळेस आपण अशा प्रकारचे निर्णय घेत असतो. तर मला असं वाटतं की जरूर, पण आपण सांगितलंय, जयंतराव यांनी सांगितलंय, त्यामुळे जरूर त्याच्याकडेही लक्ष घालण्यात येईल. घोषणा. सर्व सन्मान्य सदस्यांना कळविण्यात येते की नागपूर येथील विधिमंडळ वास्तूच्या विस्तारांतर्गत नवीन इमारतीचे बांधकाम करण्याचे प्रस्तावित असून त्यासाठी विधानभवन लगत शासकीय मुद्रणालय स्थित असलेली उद्योग विभागाची मौजे सीताबर्डी नागपूर येथील भूमपन क्रमांक
1852 येथील 16,182 चौरस मीटर पैकी 9,670 चौरस मीटर इतकी जमीन महाराष्ट्र विधिमंडळ सचिवालय नागपूर यांच्या कार्यालयीन वापराकरिता उपलब्ध करून देण्यासाठी उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाने महसूल विभागास हस्तांतरित करण्यास नाहरकत देण्यात आली आहे. प्रस्तुत जमीन महाराष्ट्र विधिमंडळ सचिवालय नागपूर यांच्या कार्यालयीन वापराकरिता प्रदान करण्यासाठी पुढील कार्यवाही जिल्हाधिकारी नागपूर यांच्या मार्फत करण्यात येत आहे. सदर जागा महाराष्ट्र विधिमंडळ सचिवालयाच्या नावे हस्तांतरित करण्याकरिता पुढाकार घेऊन अत्यंत कमी कालावधीत हे काम पूर्णत्वास नेल्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्री तसेच माननीय महसूल मंत्री यांचे अभिनंदन करीत असून त्यांच्या या बहुमूल्य सहकार्याबद्दल मी त्यांचे आभार मानित आहे. निवेदन. चला गोरे साहेब. अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरी डोंगरावरील असलेल्या पुरातन किल्ल्याची पुनर्बांधणी करून बळकट रायगड दुर्गाची उभारणी केली. महाराजांनी याच रायगड किल्ल्यावर हिंदवी स्वराज्याची राजधानी स्थापन केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील विविध स्वाऱ्या आणि विजयांचा साक्षीदार रायगड किल्ला आहे. तसेच या रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळाही संपन्न झाला आहे. या प्रचंड दुर्गावर छत्रपती शिवाजी महाराजांचे समाधीस्थळ आहे. याच ठिकाणी सुप्रसिद्ध आणि शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचे साक्षीदार असे जगदीश्वराचे मंदिर आहे. असा हे ऐतिहासिक वारसा लाभलेला आणि हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेला रायगड किल्ला हा निजामपूर नावाच्या ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रात येतो. महाराज आणि त्यांच्या पराक्रम आणि विचाराशी सुसंगत असे नाव ग्रामपंचायतीला असणे आवश्यक आहे. या विषयाबाबत माननीय गोपीचंद पडळकर, माननीय राहुल कुल यांनी माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे मागणी केली होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी निजामाच्या जुलमी राजवटीचा अंत करून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. या घटनेत साक्षीदार असलेल्या रायगड किल्ल्याच्या क्षेत्राचा निजामपूर ग्रामपंचायतीचे नाव बदलून ग्रामपंचायत रायगडवाडी असे करण्याचा ऐतिहासिक बदल करण्याच्या सूचना माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिला आणि त्यानुसार ग्रामविकास विभागाने त्याला मान्यता दिलेली आहे. हे सभागृहाच्या माहितीसाठी. यासोबत आणखी एक निवेदन अध्यक्ष महोदय आहे. 73व्या राज्यघटने दुरुस्तीनंतर पंचायत राज संस्थांकडे विशेषतः ग्रामपंचायतीकडे विविध योजनांच्या अंमलबजावणीची जबाबदारी देण्यात आली. तसेच ग्रामपंचायत ग्रामस्थांना विविध सेवा मूलभूत सुविधा देत असून ग्रामीण जनतेला विकासाचा केंद्रस्थानी ठेवून शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जनतेची दैनंदिन कामे सुलभतेने पार पाडण्यासाठी स्वतःची सुसज्ज व कार्यालयीन इमारत आवश्यक आहे. उपरोक्त बाबी विचारात घेऊन ज्या ग्रामपंचायतीत स्वतःची कार्यालयीन इमारत नाही अथवा जीर्ण झालेली इमारत आहे अशा 3,000 पेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतींना स्वतःची सुसज्ज इमारत बांधणे केंद्र शासनाने पुनर्रचित राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियानाअंतर्गत सन 2025-26 करता राज्यातील 500 ग्रामपंचायतींना मान्यता दिलेली आहे. ग्रामपंचायत कार्यालय बांधण्यासाठी प्रत्येकी 25 लाख निधी मंजूर केला आहे. यासाठी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी केंद्र शासनाकडे पाठपुरावा केला आहे. माननीय नरेंद्र मोदी पंतप्रधान महोदय आणि केंद्रीय माननीय मंत्री माननीय शिवराज सिंह चौहान यांनी या प्रस्तावात सत्वर मान्यता देऊन निधी उपलब्ध केला आहे. याबद्दल ग्रामविकास विभागाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. चला खोकाटे साहेब. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातील शेतकरी राज्याच्या ग्रामीण व्यवस्थेचा एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. तथापि अनियमित पाऊस, गारपीट, दुष्काळ, महापूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक वेळा पिकांचे नुकसान होते. पर्यायाने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाल्यामुळे असे बाधित शेतकरी शेती कर्जाची मुदतीत कर्जफेड करू शकत नाहीत. अशा थकबाकीदार शेतकऱ्यांना बँकांकडून नव्याने पीक कर्ज पुरवठा सुद्धा होऊ शकत नाही. शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा कमी करण्यासाठी यापूर्वी शासनाने छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019
व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ अशा योजना जाहीर करून योजनांद्वारे शेतकऱ्यांना 44,000 कोटी रकमेची भरीव मदत या ठिकाणी केलेली आहे. राज्याच्या कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणुकीस प्रोत्साहन देण्याकरता अर्थसहाय्य करण्यासाठी कृषी विभागामार्फत नव्यानेच योजना जाहीर करण्यात आलेली आहे. राज्यामध्ये शेतकरी कर्जमाफी नंतरही वारंवार थकीत कर्जाच्या दुष्टचक्रामध्ये अडकतात. काही प्रमाणात असेही लक्षात आले आहे की कर्जमाफीचा फायदा शेतकऱ्यांपेक्षा बँकांनीच जास्त उचललेला आहे. त्यामुळे शेतकरी आणि शेतकरी यांच्या जीवनात आणि शेती व्यवस्थेत बदल घडविण्यासाठी तसेच शेतकऱ्यांना थकीत कर्जाच्या विळख्यातून सोडविण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. या दृष्टीने शासनास अभ्यासपूर्ण शिफारशी सादर करण्यासाठी शासनामार्फत श्री प्रवीणसिंग परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली उच्चाधिकार समिती गठीत करण्यात येत आहे. समितीतील अन्य सदस्य व या समितीचा कालावधी समितीचे अध्यक्ष यांच्याशी चर्चा करून निश्चित करण्यात येईल. समितीच्या सन्मान्य सभासदांच्या माहितीसाठी सादर. माननीय अध्यक्ष, स्वच्छ सर्वेक्षण अंतर्गत 2024 मध्ये महाराष्ट्र राज्यातील सर्वाधिक 10 शहरे पुरस्काराने सन्मानित झाली आहेत. स्वच्छ भारत मिशनमध्ये बाजी मारत महाराष्ट्राने यावर्षी 10 राष्ट्रीय पुरस्कार पटकावले. महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते काल दिनांक 17 जुलै रोजी विज्ञान भवन नवी दिल्ली येथे पुरस्काराचे वाटप करण्यात आले. राज्याला मिळालेल्या लोकसंख्या गटामध्ये मीरा भाईंदर महानगरपालिका ही देशात 1 नंबर आलेली आहे अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे 2,500 ते 3 लाख लोकसंख्येमध्ये कराड नगर परिषद देशात दुसरी आलेली आहे. सुपर स्विच लीगमध्ये आपल्या येथील नवी मुंबई, लोणावळा, विटा, सासवड, देवळाली प्रवरा, पाचगणी आणि पन्हाळा या 7 शहरांचा समावेश झालेला आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका देशात 7वी तर राज्यात प्रथम क्रमांकासह 7 स्टार गार्बेज फ्री आणि वॉटर प्लस मिळणारी महानगरपालिका ठरलेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री नगर विकास महोदय, माननीय उपमुख्यमंत्री व प्रधान सचिव तसेच नगर विकास विभागातील अधिकारी यांचा भक्कम पाठिंबा तसेच सर्व नागरिक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सक्रिय सहभागाने हे भरघोस यश मिळाले आहे. ठीक आहे, भोयर साहेब बोला. सन्मान्य सदस्य श्री भास्करराव जाधव यांनी मोखाडा तालुक्यातील खोडाळा विद्यालयाचे छप्पर पूर्णपणे उडाल्याने विद्यार्थ्यांना भर पावसात छत्री रेनकोट वर्गात घेऊन बसण्याची वेळ आल्याबाबतच्या स्थगन प्रस्तावावरील निवेदन मी सभागृहाच्या पटलावर ठेवतो आहे. तसेच डॉक्टर राहुल पाटील यांनी झिरोफाटा तालुका पूर्णा जिल्हा परभणी येथील हायटेक रेसिडेन्सी स्कूलमध्ये मुलीचा शाळा सोडल्याचा दाखला काढण्यासाठी आलेल्या श्री जगन्नाथ हेडगे यांना संस्थाचालक व त्यांच्या पत्नीने केलेल्या मारहाणीत त्यांचा मृत्यू झाल्याबाबतचा स्थगन प्रस्तावावरील निवेदन देखील मी सभागृहाच्या पटलावर ठेवतो आहे. चला घ्या पुढे. झालं. लक्षवेधी सूचना संबंधित निवेदने सभागृहासमोर ठेवणे. महोदय, मी आपल्या अनुमतीने महविसन नियम 105 अन्वये लक्षवेधी सूचनांचे जोडपत्र अमुद्रित स्वरूपात सभागृहाच्या पटलावर ठेवतो. महाराष्ट्र विधानसभा नियम 105 अन्वये लक्षवेधी सूचनांचे जोडपत्र अमुद्रित स्वरूपात सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आले. सत्र समाप्तीनंतर सन्मान्य सदस्यांना लक्षवेधी सूचनांचे जोडपत्र वितरित करण्यात येईल. अर्धा तास चर्चा या पुढील अधिवेशनात घेण्यात येतील. अशासकीय विधेयके पुरस्थापनार्थ अशासकीय विधेयके पुरस्थापना. प्रभारी सदस्य कोण आहेत? मुनगंटीवार साहेब आहेत. तुम्ही घेणार नाही म्हणावे म्हणून आम्ही हे केलं. देऊ का अध्यक्ष महाराज, पाहिजे? सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 82 महाराष्ट्र भाडे नियंत्रण अधिनियम 1999 या सुधारणा करण्याकरता विधेयक मी मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 82 महाराष्ट्र भाडे नियंत्रण सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 82 महाराष्ट्र भाडे नियंत्रण सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025 चे विसवी क्रमांक 82 महाराष्ट्र भाडे नियंत्रण सुधारणा विधेयक 2025 मांडतो.
सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 82 महाराष्ट्र भाडे नियंत्रण सुधारणा विधेयक 2025 मांडण्यात आले. ॲडव्होकेट राहुल कुल. अध्यक्ष महोदय, सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 84 महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समित्या दुसरी सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रश्न असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 84 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या दुसरी सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 84 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समित्या दुसरी सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. ते कुठे गेले? अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961च्या कलम 157 अन्वये जिल्हा परिषद कर तसेच फी लादण्याचे अधिकार प्रदान करण्यात आलेले आहेत. विधेयक मांडतो, फक्त बोला. अध्यक्ष महोदय, आपल्या अनुमतीने विधेयक मांडतो. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 84 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समित्या दुसरी सुधारणा विधेयक 2025 मांडतो. सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 84 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती दुसरी सुधारणा विधेयक 2025 मांडण्यात आले. उर्वरित अशासकीय कामकाज पुढील अधिवेशनात घेण्यात येईल. फक्त आपलं मनापासून अभिनंदन. उत्तम कामकाज या अधिवेशनात झालं. याच्यामध्ये फक्त एक उणीव तुमच्या लक्षात आणून देतो. तुम्ही या कामकाजाचा दर्जा वाढावा यासाठी अनेक निर्णय करत आहात. यासोबत एक उणीव अशी आहे की आपण जेव्हा लक्षवेधी देतो तेव्हा आपल्या नियमानुसार अधिवेशन समाप्त होण्याच्या दिवशी अशा कोणत्याही बाबी अनिर्णित राहिल्यास संबंधित मंत्री त्यांनी करावयाची निवेदने विधानसभेच्या पटलावर ठेवली. खरं तर मंत्री महोदय सज्जन आहेत, ते निवेदन ठेवण्यासाठी त्यांची अडचण नसते. पण अध्यक्ष महाराज, मी आपल्या लक्षात आणून देतो की लक्षवेधी शाखेनी मंत्रालयाला 4-4दा स्मरणपत्र दिल्यानंतर सुद्धा मार्च म्हणजेच अर्थसंकल्पीय अधिवेशनाची निवेदनं आली नाही. याचा अर्थ काय की या विधानसभेच्या नियमानुसार, विधानसभेच्या नियमाच्या पुस्तिकेनुसार मंत्रालयावर सुद्धा नियंत्रण कोणाचं आहे? या विधान भवनाचं. पण आता काय झालं आहे, जसं बेटे ने बाप बनने की कोशिश नहीं करना, तसं मंत्रालयाने विधान भवनाचा बाप होण्याची कोशिश म्हणजे प्रयत्न करू नये. आणि म्हणून रामशास्त्री प्रभुनेचा आर आणि राहुल नार्वेकरजीचा आर याची जी शक्ती आहे ती दाखवत विधान भवनामध्ये ज्यांना स्मरणपत्र 4दा पाठवली त्यांना बेजार कसं करता येईल हे मात्र तुम्ही अध्यक्ष म्हणून काळजी घ्या. या आर कडनं या एस ला न्याय मिळणारच. राहुल नार्वेकरांचा आर, रामशास्त्री प्रभुण्यांचा आर आणि सुधीर मुनगंटीवाराच्या आर मधला आर असा आर याच्याप्रमाणे त्यांनी जी सूचना केली आहे, मी पण मुख्य सचिवांना सांगेन की लवकर उत्तर आली पाहिजे. ठीक. अर्धाच मिनिट घेतो. फक्त खुलासा, गैरसमज नसावा. हे 2 फायली माझ्याकडे पाठवल्या. एक माझंच ऑर्डर आहे, पण एकात काय ऑर्डर आहे, सन 23 नंतर मुदतवाढ देताना मागील काम योग्य असल्यास विभागाच्या सचिवाकडून त्याचे स्तरावर मुदतवाढ देण्यात यावी, अशी ऑर्डर मी करू शकत नाही. म्हणून मी अक्षर बघितलं. हे कोणीतरी नंतर लिहिलेला कार्यक्रम आहे. मी नाही हां, माझं हे अक्षर वेगळं आहे आणि हे अक्षर वेगळं आहे. आणि अशी ऑर्डर करतं का कधी कोण? मी कसा शक्य आहे करेन असं की 23 पर्यंत काम करा. मी 19 साली सही केलेली आहे मला वाटतं ही कधीतरी, की 23 सालापर्यंत काम करा आणि 23ला बरं वाटल्यावर अजून पुढे करा, असं माझी सत्सद विवेक बुद्धी मुख्यमंत्र्यांच्या दृष्टीने माझा गजनी झालेला आहे. पण पुढचं तर कळतंय, मागचं राहिलं तरी. अध्यक्ष महोदय,
सन्मान्य जयंत पाटील साहेबांनी सांगितलं की एक सही आणि अक्षर त्यांचं आहे आणि दुसरीकडे जे लिहिलेलं आहे ते कदाचित त्यांच्या सहीच्या वर लिहिलं असं त्यांचं मत आहे, असं त्यांना वाटतं आहे. तर त्याचीही चौकशी करू. पहिलीच फॉरेन्सिकची तुम्ही घोषणा केली. ठीक आहे. पावसाळी अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे. आजच्या दिवसाचे कामकाज संपलेले आहे. आता मी सत्र कालावधीतील कामकाजाची ससंख्यित माहिती सदस्यांसमोर ठेवतो. एकूण बैठकांची संख्या 15. प्रत्यक्ष झालेले कामकाज 133 तास 48 मिनिटे. अन्य कारणांमुळे वाया गेलेला वेळ 45 मिनिटे. रोजचे सरासरी कामकाज 8 तास 55 मिनिटे. अभिनंदनपर प्रस्ताव 1, शोक प्रस्ताव 7, तारांकित प्रश्न प्राप्त प्रश्न 8277, स्वीकृत प्रश्न 579, उर्वरित उत्तरित झालेले प्रश्न 92, प्राप्त सूचना 8, अस्वीकृत 8. अर्धा तास चर्चा. प्रश्नाच्या उत्तरातून उद्भवलेल्या प्राप्त सूचना 117, स्वीकृत 88, चर्चा झाली 7. सार्वजनिक महत्त्वाच्या बाबींवर प्राप्त सूचना 181, मान्य सूचना 42, चर्चा झाली 5. शासकीय विधेयके. विधानसभा पुरस्थापित 14, संमत 15, मागे घेण्यात आलेली विधेयके 1, विधान परिषद संमत 2. अशासकीय विधेयके. प्राप्त सूचना 46, मान्य 36, पुरस्थापित 36, विचारात घेतलेली 6. अल्पकालीन चर्चा. प्राप्त सूचना 4, मान्य 4, चर्चा झाली निरंक. लक्षवेधी सूचना. एकूण प्राप्त सूचना 2481, स्वीकृत सूचना 511, चर्चा झालेल्या सूचना 152. नियम 97च्या सूचना. प्राप्त सूचना 84, मान्य निरंक, चर्चा झाली निरंक. नियम 293 अन्वय प्रस्ताव. प्राप्त प्रस्ताव 5, मान्य 5, चर्चा झाली 5. अशासकीय ठराव. प्राप्त सूचना 180, मान्य 102, चर्चा झाली निरंक. अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा झाली. सन्मान्य सदस्यांची उपस्थिती. जास्तीत जास्त उपस्थिती 90.20%. कमीत कमी उपस्थिती 68.57%. एकूण सरासरी उपस्थिती 82.23%. सभागृहाचे कामकाज सुरळीतपणे पार पडण्यासाठी आपण सर्वांनी मला सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. या अधिवेशनाचा समारोप करताना माननीय मुख्यमंत्री, दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री, माननीय उपाध्यक्ष, माननीय मंत्री, माननीय राज्यमंत्री, सर्व मान्य तालिका सभाध्यक्ष, माननीय मुख्य प्रतोद, माननीय गटनेते, सर्व सन्मान्य सदस्य, विधिमंडळाचे अधिकारी व कर्मचारी, सुरक्षा अधिकारी व कर्मचारी, मंत्रालयीन अधिकारी व कर्मचारी, तसेच प्रसिद्धी माध्यमाचे प्रतिनिधी, या सर्वांचेच मी मनापासून आभार मानतो. मी खालील घोषणा करतो. राज्यपालांना अशी शिफारस करण्याचे ठरले आहे की महाराष्ट्र विधानसभेचे पुढील अधिवेशन सोमवार दिनांक 8 डिसेंबर 2025 रोजी विधान भवन नागपूर येथे घेण्यात यावे. विधानसभेचे अधिवेशन स्थगित करण्याबाबत घोषणा. सभागृहासमोरील कामकाज आता संपले आहे. राज्यपालांकडून पुढील प्रमाणे संदेश आला आहे. मी CP राधाकृष्णन, महाराष्ट्राचे राज्यपाल, भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 174 खंड 2 उपखंड क द्वारा मला प्रदान करण्यात आलेल्या अधिकारांचा वापर करून याद्वारे शुक्रवार दिनांक 18 जुलै 2025 रोजी होणाऱ्या सभागृहाच्या बैठकीच्या समाप्तीबरोबरच महाराष्ट्र विधानसभेचे अधिवेशन संस्थगित करीत आहे. यानुसार विधानसभेचे अधिवेशन आता संस्थगित झाल्याचे मी जाहीर करतो. राष्ट्रगीत. जनगण मन अधिनायक जय हे
भारत भाग्य विधाता पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग तव शुभ नामे जागे तव शुभाशिष मागे गाहे तव जय गाथा जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे